निर्माण होणार आहेत आणि ती इथे आपल्याला शोधायची सगळ्यांना मिळून, आणि म्हणून आपण सारेजण इथे एकत्र झालेले आहोत. माझी आपल्याला अत्यंत आदरपूर्वक विनंती आहे, पुन्हा एकदा मी आठवण करून देतो की कार्यक्रम सुरू असताना आपले मोबाईल फोन जे आहेत ते व्हायब्रेटिंग मोडवरती वळवावेत किंवा बंद ठेवावेत. पण अलीकडच्या काळामध्ये मोबाईल फोन बंद ठेवणं हे आपल्याला फारसं परवडत नाही, त्यामुळे परवडणारी गोष्ट अशी आहे की ते व्हायब्रेटिंग मोडवरती असणं जास्त गरजेचं. तर तेवढं बाकी नक्की करा. तुम्ही भाषणांची रेकॉर्डिंग्स वगैरे तुमच्याकडे करू शकता, त्याच्याबद्दल काही आम्हाला अडचण नाही आहे. पण हा कार्यक्रम लाईव्ह ब्रॉडकास्ट होतो आहे, त्यामुळे तो तुम्हाला यूट्यूबवरती आणि फेसबुकवरती नंतर बघायला मिळणारच आहे. त्या दृष्टिकोनामधून जे काही तुम्हाला स्वतःला ऑर्गनाईज करायचं आहे ते करण्यासाठी म्हणून मी ह्या काही सूचना आपल्या समोर मी ठेवलेल्या आहेत. आणि मग दिवसभराचा हा सगळा कार्यक्रम आहे तो तुमच्या सहकार्याने, तुमच्या मनातल्या प्रश्नोत्तरांनी आणि तुमच्या मनामधून दूर होणारे जे वेगवेगळ्या प्रकारचे अडचणीचे मुद्दे आहेत त्यांच्या सोडवणुकीतून होणार आहे. मी आजच्या कार्यक्रमाचं खरं वर्णन करायचं झालं तर प्रश्नचिन्हांचं उद्गार चिन्हांमध्ये आणि नंतर पूर्णविरामांमध्ये रूपांतर करण्यासाठी आजच्या ह्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. बरोबर 10:15 कार्यक्रम सुरू करूया. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं इथे आगमन झालेलं आहे. बरोबर 10 वाजता दादा मेटामॉर्फोसिस नावाचं आपण प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या पोस्टर्स तिथे प्रेझेंटेशन केलेलं आहे. तुम्ही त्याला भेट देऊ शकता, काहींनी दिलेली पण असेल. पण एवढं नक्की आहे की नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी देशाच्या पातळीवर आणि राज्याच्या पातळीवरती आपण कशा पद्धतीने करणार आहोत आणि केली जाते आहे याचं त्याच्यामध्ये सुस्पष्ट असं प्रदर्शन ते केलेलं आहे. NABच्या म्हणजे नॅशनल न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या संदर्भातल्या प्रत्येक मुद्द्याबद्दल तिथे हाताळणी केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा बेस्ट प्रॅक्टिसेस ज्याच्याबद्दल आपल्या महाविद्यालयाला ग्रेड देताना जोखलं जातं NAACकडून, तर त्या बेस्ट प्रॅक्टिसेस आपल्या महाविद्यालयाच्याकडनं आयोजित केल्या जाणाऱ्या किंवा गेल्या काही वर्षांमध्ये सातत्याने आयोजित केल्या जाणाऱ्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टी नेमक्या काय आहेत, कशा असायला पाहिजेत, त्यांचा प्रभाव कशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्यावरती पडतो आणि मग तो NAAC समितीवरती आपल्याला कशा पद्धतीने पाडता येईल, अशासारख्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या मेटामॉर्फोसिस प्रदर्शनामध्ये पाहता येतील. आणि आणखीनही एक मुद्दा आहे की स्वायत्त महाविद्यालय जी आहेत त्या स्वायत्त महाविद्यालयांच्याकडे ही न्यू एज्युकेशन पॉलिसी आणि NAAC हे फार वेगाने फिल्टर झालेलं आहे, त्यांच्यापर्यंत जाऊन पोचलं आहे. परंतु काही जण अजूनपर्यंत नव्या शैक्षणिक धोरणाच्यापर्यंत जाऊन पोचलेली नाही आहेत किंवा त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये काही प्रश्न आहेत. या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आज मिळवण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यातला एक प्रयत्न म्हणजे हे मेटामॉर्फोसिस प्रदर्शन. बरोबर 10 वाजता आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन होईल आणि त्यानंतर मग दिवसभरामध्ये जेव्हा आपल्याला वेळ मिळेल, सेशनमधनं आपल्याला थोडीशी फुरसत मिळेल, तेव्हा तुम्ही त्याला नक्की भेट देऊ शकता. परंतु एक नक्की आहे की आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन म्हणजे अद्यापही ज्या संस्थांनी आणि महाविद्यालयांनी NAACचं ॲक्रेडिटेशन करून घेतलेलं नाही आहे, मानांकन मूल्यांकन करून घेतलेलं नाही आहे, त्यांच्याकरता एक बळ निर्माण करण्याचा हा रुसाचा आणि मुंबई विद्यापीठाचा प्रयत्न आहे आणि त्याकरता आपण सारेजण एकत्रित रीतीने जमलेले आहोत. आज आणखीनही एक गोष्ट आपण करणार आहोत, ती म्हणजे NAACचं जे मॅन्युअल आहे त्या NAACच्या मॅन्युअलमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. कित्येक वेळेला ते इंग्रजीमधले प्रश्न उलगडत नाहीत, त्याचे हिंदीमध्ये जे भाषांतर केलेलं आहे तेही समजून घेणं काही जणांना अवघड जातं. विद्यापीठानं एक शब्दशः भाषांतर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या पुस्तिकेचं, मराठीमधल्या भाषांतरित पुस्तिकेचं आपण आज इथे दादांच्या हस्ते प्रकाशन करणार आहोत आणि तुम्हाला इथून जात असताना ती पुस्तिका निश्चितपणे मिळणार आहे. त्यामुळे आजचा हा दिवसभराचा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्यासाठी एक समृद्ध अनुभव देणारा आणि अनेक प्रश्नचिन्हांना उद्गार चिन्हांमध्ये रूपांतरित करणारा ठरणार आहे. सो वेलकम यू ऑल ऑन द बिहाफ ऑफ द युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई अँड राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान स्टेट ऑफ महाराष्ट्र. आणि आणखीनही एक फार महत्त्वाची गोष्ट आम्ही करणार आहोत. ती गोष्ट म्हणजे नुकताच नव्या एज्युकेशन पॉलिसीच्या अंतर्गत, नव्या शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत NAACनी जे प्रश्न बदललेत आणि प्रेझेंटेशन बदललेलं आहे त्या फ्रेमवर्कमध्ये काम करून ज्यांना आत्ता एक महाविद्यालय आर्ट्स, सायन्स, कॉमर्स असं कन्व्हेन्शनल विषयांचं आहे त्यांना 3.59
असं मानांकन मिळून, मूल्यांकन मिळून देवगिरी महाविद्यालय औरंगाबादचं त्यांना आणि इंजिनिअरिंग कॉलेज म्हणून मॉडर्न कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग त्यांना 3.66 असा स्कोअर झालेला आहे. त्यांना आपण सन्मानित करणार आहोत. हे करत असताना आमच्या मनामध्ये एक विचार देखील असा आहे की हा फक्त एक प्रातिनिधिक सन्मान आहे, परंतु तो सन्मान करत असताना त्याच्यामध्ये त्या संस्थेचे संस्थाचालक, प्राचार्य आणि नॅकचा कोऑर्डिनेटर हे सर्वांना आपण इथे निमंत्रण देणार आहोत. हे सगळं एवढ्याचसाठी आहे की रस्ते अवघड असतात पण चालायला सोपे असतात जर मनात नक्की निश्चय केला तर. आपण मनात आज निश्चय करण्यासाठी एकत्र जमलो. थोड्याच वेळामध्ये आपल्या आजच्या या परिषदेला प्रारंभ होईल. या परिषदेसाठी मी डॉक्टर नितीन नारेकर, मुंबई विद्यापीठाच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचं आदरपूर्वक स्वागत करतो. वेलकम टू द हिस्टॉरिक युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई. थोड्याच वेळात आदरणीय दादांच्या हस्ते मेटामॉर्फोसिसचं उद्घाटन होणार आहे. आपण आदरणीय दादा उद्घाटनासाठी इथे गेलेलेच आहेत आणि पुढच्या 10 मिनिटांमध्ये आपण कार्यक्रमाला प्रारंभ करणार आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या जागेवरती सेटल्ड असणारच आहात, परंतु ज्यावेळेला आदरणीय मंत्री महोदयांचं इथे आगमन होईल त्यावेळेला निश्चितपणे आपण आपल्या जागेवरती उभं राहून उत्थापन देऊन महाराष्ट्र राज्याच्या शैक्षणिक प्रमुखाचं इथे सन्मानाने स्वागत करणार आहोत. दीपप्रज्वलन होईल. दीपप्रज्वलन झाल्यावरती सर्व माननीय मंडळी ही व्यासपीठावरती येतील. राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीताच्या नंतर आमच्या मुंबई विद्यापीठाचं विद्यापीठ गीत हे आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळेल आणि ऐकायला मिळेल आणि त्यानंतर औपचारिक कार्यक्रमाचा प्रारंभ होईल. औपचारिक कार्यक्रमामध्ये प्रारंभी मान्यवरांचं आपण स्वागत करणार आहोत. त्यानंतर महाविद्यालयानं सन्मानित करणार आहोत. एक आपल्याला प्रातिनिधिक स्वरूपात त्यांचा जो सन्मान आहे, एक ध्वनिचित्रफित आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर मग कार्यक्रम हा पुढे जाईल. त्यामध्ये आमच्या मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू आपलं स्वागत करतील. त्यांच्या स्वागतानंतर आपल्या सगळ्यांच्या सोबत संवाद साधणार आहेत डॉक्टर प्राध्यापक भूषण पटवर्धन. त्यांच्यानंतर सन्माननीय मंत्री महोदय आपल्याशी संवाद साधतील. आभार प्रदर्शन आणि उद्घाटनाचा कार्यक्रम संपेल. हा सगळा सुरुवातीच्या कार्यक्रम पत्रिकेचा अहवाल मी आपल्यासमोर ठेवलेला आहे.
आदरणीय मंत्री महोदयांचं या सभागृहामध्ये आगमन होत आहे. मेटामॉर्फोसिस या प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. त्यांच्या समवेत तिथे उपस्थित आहेत सन्माननीय भूषण पटवर्धन जे नॅकचे चेअरमन आहेत, विकास रस्तोगी जे प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत हायर टेक्निकल एज्युकेशनचे,
निपुण विनायक जे रुसाचे आपल्या महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, त्यांच्याबरोबर महाराष्ट्राच्या हायर टेक्निकल एज्युकेशनचे संचालक धनराज माने सर आहेत, आमच्या मुंबई विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राध्यापक शिर्के सर, प्रभारी प्रकुलगुरू प्राध्यापक प्राचार्य भामरे सर आणि आमचे प्रभारी कुलसचिव प्राध्यापक देवळाणकर सर, ही सगळी मंडळी आणि त्यांच्यासमवेत काही मान्यवर हे या मेटामॉर्फोसिसचं उद्घाटन झाल्यानंतर त्याची पाहणी करत आहेत. सुरुवातीलाच आपल्याला विदित केल्याप्रमाणे हे जे प्रदर्शन आहे ते नवीन शैक्षणिक धोरण 2020 याचं राज्यभरामध्ये देशभरामध्ये कशा पद्धतीने इम्प्लिमेंटेशन चालू आहे, अंमलबजावणी चालू आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने ती अंमलबजावणी करायची आहे याच्याबद्दल आपल्याला ते प्रदर्शन अवगत करतं. नॅकमध्ये आणि न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या संदर्भामधल्या प्रत्येक मुद्द्यासंबंधी या मेटामॉर्फोसिसमध्ये मांडणी केलेली आहे. ही मांडणी करत असणारी जी महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयाने नॅक्समध्ये एक उत्तम ग्रेड मिळवलेली आहे. प्रत्येक महाविद्यालयाची एक तरी बेस्ट प्रॅक्टिस जी आहे ती बेस्ट प्रॅक्टिस आपण तिथे मांडलेली आहे. ही बेस्ट प्रॅक्टिस जी आहे उत्तम दर्जाचं प्रत्येक महाविद्यालयाने चालू ठेवलेलं, सातत्याने चालू ठेवलेलं काम. प्रॅक्टिस म्हणजे तीच गोष्ट वारंवार करत राहणं, पुनरावृत्त करत राहणं, ती जी आहे त्याची मांडणी तिथे केलेली आहे. नवीन शैक्षणिक धोरण आणि ते कशा पद्धतीने त्याची अंमलबजावणी करायची याची बहुतांश स्वायत्त महाविद्यालयांमध्ये आणि बऱ्यापैकी जी महाविद्यालय स्वायत्त नाहीत, अनुदानित महाविद्यालय आहेत, त्यांच्यामध्ये आता त्याचं आकलन सुरू झालेलं आहे. आज आपण इथे उपस्थित आहात. आपण सर्वांनी आजच्या दिवसभराच्या परिषदेच्या कार्यवाहीमधून जसा तुम्हाला वेळ मिळणार आहे तसं प्रत्येकाने त्या मेटामॉर्फोसिसला आपण भेट द्यावी आणि त्याच्यामधून समजून घ्यावं. आज आपल्या सगळ्यांच्या समवेत माजी मंत्री आमदार मान्य प्रकाशदादा सोळंकी इथे उपस्थित आहेत, जे मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ देवगिरी महाविद्यालयाचे अध्यक्ष देखील आहेत. सर, आम्ही आपल्या मनापासून स्वागत करतो. काही वेळापूर्वी आपल्या सगळ्यांच्या समवेत बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राध्यापक माळी सर हे उपस्थित झाले होते. काही कामासाठी बाहेर गेलेले, परंतु ते पुन्हा आपल्या सगळ्यांच्या मध्ये सामील होतीलच.
नमस्कार. पुणे विद्यापीठामधील महाविद्यालयाचे कोणी प्रतिनिधी इथे आहेत का? पुणे विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयांचा प्रतिनिधी. सर जरा सरांना भेटा प्लीज.
आदरणीय मंत्री महोदय चंद्रकांत दादा पाटील, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि नायकचे चेअरमन सन्माननीय भूषण पटवर्धन सर, ऑनरेबल प्रिन्सिपल सेक्रेटरी हायर टेक्निकल एज्युकेशन विकास रस्तोगी सर, ऑनरेबल एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर MSFDA आणि स्टेट प्रोजेक्ट डायरेक्टर ऑफ रुसा डॉक्टर निपुण विनायक, the Vice Chancellor of the University of Mumbai, Professor Digambar Shirke, Pro Vice Chancellor of the Mumbai University, Professor Principal Dr. Ajay Bhamre, and Registrar of the University of Mumbai, Professor Devlankar, and the Director of Higher Technical Education, Dr. Dhanraj Mane. All will be reaching here in this auditorium in next 2 minutes, and will begin with the activities of the day. The activities will begin with the lighting of lamp, आदरणीय मंत्री महोदयांचं या सभागारामध्ये आगमन होत आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण व्यवस्थेचे प्रमुख चंद्रकांतदादा पाटील यांच्या सन्मानार्थ आपण उत्थापन देऊन आणि टाळ्यांच्या गजरामध्ये या मुंबई विद्यापीठ आणि रुसानी आयोजित केलेल्या एकदिवसीय परिषदेत स्वागत करूया. आदरणीय मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील यांचं आगमन होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण मंत्री महोदयांचं स्वागत करूया. आदरणीय दादांना विनंती आहे की आपण दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाला शुभारंभ करावा. त्यांच्या समवेत असणार आहेत आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रोफेसर भूषण पटवर्धन, ऑनरेबल प्रिन्सिपल सेक्रेटरी ऑफ हायर अँड टेक्निकल एज्युकेशन श्री विकास रस्तोगीजी, कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देव सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाडापा. मी मान्यवरांना व्यासपीठावरती येण्यासाठी निमंत्रण देतो. आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, प्राध्यापक भूषण पटवर्धन, सन्माननीय विकास रस्तोगी, सन्माननीय डॉक्टर निपुण विनायक, सन्माननीय प्राध्यापक दिगंबर शिर्के, सन्माननीय प्राचार्य भामरे, डॉक्टर धनराज माने आणि प्राध्यापक देवळाणकर. मी सर्वांना भारताच्या राष्ट्रगीताच्या सन्मानार्थ आपल्या जागेवरती उभे राहण्याची विनंती करतो आहे. I'd like to request everyone to kindly rise for the national anthem. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग,
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की. धन्यवाद. आसनस्थ व्हावं. मुंबई विद्यापीठ आणि राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षण अभियान रुसा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या आजच्या ह्या एकदिवसीय परिषदेत मी आपल्या सगळ्यांचं अत्यंत आदरपूर्वक स्वागत करतो. मुंबई विद्यापीठाच्या प्रथेप्रमाणे आपण मुंबई विद्यापीठाच्या विद्यापीठ गीतानं ह्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात करूया. हे आमचं मुंबई विद्यापीठाचं विद्यापीठ गीत ज्येष्ठ कवी ज्यांची नुकतीच आपण जन्मशताब्दी साजरी केली त्या वसंत बापट यांनी लिहिलेलं आहे. पाहूया आमच्या मुंबई विद्यापीठाचं विद्यापीठ गीत. विद्यापीठ गीत सुरू करूया आपण. वसंत बापट यांनी लिहिलेल्या या विद्यापीठ गीताची संगीत. इदं सुंदरं मंदिरं शारदाया मुंबापुरी विश्वविद्यालयम्. इदं सुंदरं मंदिरं शारदाया मुंबापुरी विश्वविद्यालयम्. कलाशास्त्रवाणी शाखाभिरूढा अमूढा विमुक्ता विहंगा वयम्. शृण्वन्तु सर्वे दृढम्
165 वर्षाच्या प्रचंड मोठ्या अशा शैक्षणिक आणि विद्यादानाच्या परंपरेचे आम्ही पाईक आहोत. आणि ती धुरा आज आमच्या खांद्यावरून वाहन नेत असताना ज्ञानाचं जे एक प्रचंड मोठं असं आभाळ आमच्या राजाबाई टॉवरनं तोलून धरलेलं आहे, त्या आभाळाला, त्या कृष्णाच्या करंगळीला आमच्याही काठ्या लागलेल्या आहेत. आणि त्या काठ्या लागण्यामध्ये आज आपण सगळेजण इथे सामील होतोय, हा आमच्यासाठी अत्यंत आनंदाचा भाग आहे. अनेकदा आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक नॅकबद्दलची भीती असते आणि ती भीती दूर करण्यासाठी आज रुसा आणि मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या या 31व्या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ॲक्रेडिटेशन द वे अहेड. हे ॲक्रेडिटेशनसाठी आपण सामोरं जात असताना आपल्यासमोर अनेक प्रकारचे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण एकत्र जमलेले आहोत. आणि हे सगळं करत असताना आपल्याला अत्यंत प्रामाणिकपणाने आणि पारदर्शीपणाने या प्रक्रियेला सामोरं जायचं आहे. ज्ञानम तत्वार्थ संबोधः शमश्चित्त प्रशांतता दया सर्व सुखैषित्वम आर्जवम समचित्तता. इट मीन्स नॉलेज is the understanding of meaning of the truth. Quietness of mind is the calmness of mind. Compassion is to seek happiness of all beings. And honesty is to have equanimity. सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती प्रामाणिकपणाने या समग्र प्रक्रियेला सामोरं जाणं. आणि ह्या प्रक्रियांना सामोरं जात असताना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ज्या प्रश्नांची निर्मिती होते त्या प्रश्नांची सोडवणूक आज इथे होणार आहे. आणि या परिषदेच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्राच्या शिक्षणाचे, उच्च शिक्षणाचे जे प्रमुख आहेत ते माननीय मंत्री महोदय चंद्रकांत दादा पाटील इथे उपस्थित आहेत. मुंबई विद्यापीठाच्या प्रभारी कुलगुरू प्राध्यापक दिगंबर शिर्के सर यांना मी विनंती करतो की आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी दादांचं स्वागत करावं. इवलेसे रोप लावियले द्वारी तयाचा वेलो गगनावेरी मोगरा फुलला फुले वेचिता अति भारू कळे यासी आला मनाची ये गुंती गुंफियेला शेला बाप रखुमादेवी वरे विठ्ठले अर्पिला. हे सांगणारे आणि ज्ञानाचा मोगरा सगळ्यांच्या मनामध्ये कायम पाजरवत ठेवणारे संत ज्ञानेश्वर यांची ही प्रतिमा सर आपल्याला भेट देत असताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. यानंतर आपल्या सगळ्यांच्या मध्ये उपस्थित आहेत ते NAACचे सन्माननीय चेअरमन प्रोफेसर भूषण पटवर्धन. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी दादांना विनंती करणार आहे की त्यांनी भूषण पटवर्धन यांचं या परिषदेत स्वागत करावं. हा राजाबाई टॉवर म्हणजे नेहमी आकाशामध्ये घुसून ज्ञान सगळीकडे पाझरवणाऱ्या आमच्या राजाबाई टॉवरचं प्रतीक आहे. I would like to request Honorable Principal Dr. Ajay Bhamre, the Acting Pro Vice Chancellor of the University of Mumbai, to welcome and felicitate the Honorable Principal Secretary of Higher and Technical Education, Shri Vikas Rastogi ji. Thank you very much, sir, for being here with all of us. आज एक नक्की आहे की महाराष्ट्र राज्याच्या शिक्षणाचा संबंध दायित्व ज्यांच्यावरती आहे ती सगळी मंडळी इथे उपस्थित आहेत. Now I would like to request Professor Shailendra Devlankar, Honorable In-Charge Registrar of the University of Mumbai, to welcome Dr. Nipun Vinayak, Honorable Executive Director, Maharashtra Faculty Development Academy and State Project Director of RUSA. आणि मी डॉक्टर देवळांकर सर यांना विनंती करणार आहे की आपण डॉक्टर धनराज माने यांचं स्वागत करावं. एका बाजूला निर्णय प्रक्रिया, दुसऱ्या बाजूला प्रशासन, तिसऱ्या बाजूला त्याची अंमलबजावणी आणि चौथ्या बाजूला त्या अंमलबजावणीला विद्यार्थ्यांच्यापर्यंत पाझरवणारे शिक्षक, प्राचार्य, विविध प्रकारच्या संस्था यांचं एक संमेलन इथे आयोजित करण्यात झालेलं आहे. थँक्यू सर. आणि यानंतर आजच्या या परिषदेचं प्रास्ताविक करण्याची विनंती आमच्या मुंबई विद्यापीठाचे आदरणीय प्रभारी कुलगुरू प्राध्यापक
दिगंबर शिर्के यांना मी करतो आहे. प्राध्यापक शिर्के सर प्लीज. सर्वांना नमस्कार. आजच्या राज्यस्तरीय एक दिवसीय कॉन्फरन्सच्या उद्घाटनाचे सन्माननीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, या कॉन्फरन्सला कीनोट स्पीकर म्हणून लाभलेले आणि या समारंभाचे प्रमुख पाहुणे नॅकचे चेअरमन, युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनचे माजी व्हाईस चेअरमन आदरणीय प्रोफेसर भूषण पटवर्धन, व्यासपीठावर उपस्थित राज्याच्या उच्च तंत्रशिक्षण विभागाचे प्रधान सचिव आदरणीय विकासचंद रस्तोगी, रुसाचे संचालक आणि MSFDचे संचालक आदरणीय निपुंजी विनायक, महाराष्ट्र राज्याच्या उच्च शिक्षणाचे संचालक डॉक्टर धनराज माने, माझे सहकारी मुंबई विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राचार्य अजय भांबरे, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर देवरानकर, या कॉन्फरन्सला संबोधित करण्यासाठी आमंत्रित संसाधन व्यक्ती, माजी कुलगुरू प्राध्यापक RS माळी, विविध विद्याशाखांचे अधिष्ठाता, प्राचार्य, महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातून आलेले सर्व पार्टिसिपंट्स, प्राचार्य त्यांचे प्रतिनिधी, संस्थाचालक त्यांचे प्रतिनिधी, ज्या एक्झिबिशनचं उद्घाटन केलं त्या एक्झिबिशनचा पुढाकार घेण्यात ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला, तसेच झिवेरचे प्राचार्य राजेंद्र शिंदे, डॉक्टर राजेंद्र शिंदे, तसेच रुईया कॉलेजच्या प्राचार्य मुकुल मॅडम, हा सर्व एक दिवसाचा कार्यक्रम अतिशय सुरळीत पाडण्यासाठी अव्याहतपणे गेल्या आठवड्याभर जे मेहनत करत आहेत त्या डॉक्टर शुक्ला मॅडम, डॉक्टर शांती मॅडम, डॉक्टर सुनील पाटील, काही माजी प्राचार्य, विविध संघटनाचे प्रतिनिधी आणि मित्र हो. सर्वप्रथम आज या एक दिवसीय चर्चासत्रासाठी कॉन्फरन्ससाठी व्यासपीठावर सगळ्या डिग्निटरीजचं आणि आपलं मनपूर्वक स्वागत करतो. NAAC हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा गेले 2 दशकाहून जास्त आपण या भारत देशामध्ये उच्च शिक्षणामध्ये दर्जा सुधारण्यासाठी प्रामुख्याने राबवत आहोत. मला सांगायला आनंद होतो की NAACची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जे जून 2022मध्ये आकडेवारी दिलेली आहे त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा NAAC ॲक्रेडिशनचा जो क्वांटम आहे, तो वाटा आहे, तो जवळजवळ 20% आहे. साधारणतः 9000 ॲक्रेडिटेशन झालेल्या इन्स्टिट्यूटमध्ये 1800पेक्षा जास्त इन्स्टिट्यूशन या महाराष्ट्र राज्याच्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्र NAACमध्ये खूपच अग्रेसर आहे. पण एवढ्यावर समाधान मानून चालणार नाही, कारण अजून बराच मोठा टप्पा आपल्याला गाठायचा आहे. ज्यांनी एक वेळाही ॲक्रेडिटेशन केलेली नाही त्या संस्थांना आपण पाठबळ द्यायचं आहे, त्यांना मार्गदर्शन करायचं आहे, त्यांच्या मनातील काही शंका असतील तर दूर करायच्या आहेत. एका बाजूला NAACचं ॲक्रेडिटेशन आहे, रिॲक्रेडिटेशन आहे, दुसऱ्या बाजूला या देशामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यस्तरावर आणि विद्यापीठ स्तरावर सर्व स्तरावर अतिशय जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात आहेत. महाराष्ट्र राज्याने या संबंधी ज्या समिती गठीत केल्या होत्या त्यांचे 4ही समितींचे रिपोर्ट जे आहेत ते शासनाने ॲक्सेप्ट करून आता सगळ्या विद्यापीठांना त्याच्या अंमलबजावणीसाठी पारित केलेले आहेत. आणि तिसरी गोष्ट अशी की या दोन्हींचं समन्वय साधणं आणि याच्यासाठी फॅकल्टी डेव्हलपमेंटचा जो भाग आहे तो MSFDच्या माध्यमातून आता अतिशय वेगात सुरू आहे. या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला सुरू असतात त्यामध्ये महाराष्ट्र राज्याची उच्च शिक्षणामधली प्रगती ही निश्चितच अपेक्षा उंचावणारी आहे आणि निश्चितच अशा अपेक्षा उंचावणं हे काळाची गरज पण आहे. या सगळ्यासाठी आणि जे आपल्याबरोबर ज्यांना घेऊन जायचं आहे अशा संस्था आहेत ज्यांचं ॲक्रेडिटेशन झालेलं नाही आहे त्यांना पाठबळ देण्यासाठी आज हे एक दिवसाचं चर्चासत्र आणि कॉन्फरन्स आपण आयोजित केलेले आहे. माननीय प्रमुख पाहुणे जे आहेत NAACचे चेअरमन त्यांनी आम्हाला असं सूचित केलेलं आहे की
त्यांचा भाषणाचा जो भाग असेल तो जास्त संवादावर असणार आहे. ज्या महाविद्यालयाच्या प्राचार्य महोदयांना IPSC डायरेक्टरना काहीही या संदर्भातील काही जाणीव करून घ्यायची असेल, काही शंका असतील, त्याचा खुलासा आणि त्याच्यावरचं मार्गदर्शन ते स्वतः करणार आहेत. माननीय मंत्री महोदय जाणीवपूर्वक उच्च शिक्षणाच्या दर्जाच्या सुधारण्यासाठी सगळ्यांच्या बरोबर ते चर्चा करत आहेत. शासन स्तरावर अधिकाऱ्यांच्यापासून ते शिक्षकांच्याबरोबर त्यांचा संवाद कायम सुरू आहे. आत्ताच्या आपण एक्झिबिशनचा ज्या वेळेला उद्घाटन सोहळा झाला त्यावेळेला आपल्या लक्षात आलं असेल की एक पोस्टरमध्ये ते बारकाईने लक्ष देऊन काही सूचना पण करत होते. तर त्यांच्या मराठीच्या आग्रहाच्या सूचना आहेत त्या आम्ही निश्चितच पुढे घेऊन जात आहोत. आणि मला असं वाटतं की पुढचं जे काही एक्झिबिशन असेल मुंबई विद्यापीठात तर ते संपूर्ण मराठीतून व्हावं असं मी आमच्या सहकार्यांना सूचित करतो. आणि मराठीचा हा आग्रह मी खरंच त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. वेळेच्या मर्यादेमुळं मी आता इथं आवर्त घेतो आहे. परत एकदा व्यासपीठावर सर्वांचं स्वागत करतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर, आदरपूर्वक धन्यवाद. संशोधन आणि प्रशासन आणि एकूणच सगळ्या बाबतीमध्ये शिर्के सरांचा जो अनुभव आहे तो अतिशय मोठा आहे. यानंतर मी निमंत्रण देणार आहे ते महाराष्ट्र राज्याचे ऑनरेबल प्रिन्सिपल सेक्रेटरी हायर अँड टेक्निकल एज्युकेशन श्री विकास रस्तोगीजी यांना. आज या परिषदेच्या संपूर्ण नियोजनाच्या मागे त्यांची जी संकल्पना आहे ती आपल्याशी ते शेअर करणार आहे. सर प्लीज. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय डॉक्टर चंद्रकांतदादा पाटील, NAACचे चेअरमॅन श्री भूषण पटवर्धन, विद्यापीठाचे कुलगुरू, प्रकुलगुरू, माझे सहकारी डॉक्टर निकुंज नायक, उपस्थित सर्व विद्यापीठाचे अधिकारी, प्रिन्सिपल्स, मॅनेजमेंटचे प्रतिनिधी आणि रिसोर्स पर्सन्स, या सगळ्यांना माझा नमस्कार. या वर्कशॉपची भूमिका काय आहे हे थोडक्यात मला मांडायची आणि आपल्या सगळ्यांसारखा मलासुद्धा रिसोर्स पर्सन्स आहे त्यांच्याकडून ऐकायचं आहे की क्वालिटीबद्दल, ॲक्रेडिटेशनबद्दल विद्यापीठांनी आणि महाविद्यालयांनी काय काय पाऊल उचलायची गरज आहे आणि ती प्रक्रिया काय आहे. पण ते करण्यापूर्वी सर्वप्रथम मी कुलगुरू, त्यांचे सहकारी प्रकुलगुरू, रुसाचे संचालक डॉक्टर निकुंज नायक, आमचे डॉक्टर विजय जोशी, डॉक्टर नरेश चंद्रा, त्यांची टीम, ह्या सगळ्यांचं अभिनंदन करेल की त्यांनी मागे जवळपास 1.5 महिन्यापासून या वर्कशॉपची संकल्पना मांडली. त्याच्यामध्ये डॉक्टर पटवर्धन यांच्या सूचना घेतले, त्यांचं मार्गदर्शन घेतला आणि आज हा मूर्त स्वरूपात येत आहे. क्वालिटीबद्दल महाराष्ट्र शासनाचा आग्रह नेहमीच राहिलेला आहे आणि माननीय मंत्री महोदयांनी ज्यावेळेस चार्ज घेतल्यानंतर विभागाचा आढावा घेतला त्याच्यात क्वालिटीला कुठलाही कॉम्प्रोमाइज करता कामा नये याबद्दलची त्यांनी सूचना दिल्या. त्या अनुषंगाने आपल्याला डायरेक्टर हायर एज्युकेशन यांच्याकडून पत्रही आलं असेल की विहित वेळेत आपण ॲक्रेडिटेशनची प्रक्रिया पूर्ण करावे. आणि थोडक्यात जे विद्यापीठ कायद्यामध्ये तरतुदी आहे की प्रत्येक महाविद्यालय याला ॲक्रेडिटेशन झालंच पाहिजे, त्याच्याशिवाय त्यांना विद्यापीठ कायद्यामध्ये जे काही प्रिव्हिलेजेस आहे ते पुढे मिळणार नाही, याच्यासाठी ॲक्रेडिटेशन अत्यंत आवश्यक आहे. तर हा आपल्या सगळ्यांना विनंती वजा जे पत्र पाठवलेलं आहे तर त्यासाठी आपलं मार्गदर्शनसुद्धा व्हावा. म्हणजे ॲक्रेडिटेशन करण्याचे टप्पे काय आहे, त्याची प्रक्रिया काय आहे आणि कशा पद्धतीने आपण ह्या ॲक्रेडिटेशनची प्रक्रिया तातडीने करू शकतो याबद्दल मार्गदर्शन व्हावा, हा आजची ह्या वर्कशॉपची संकल्पना आहे. आणि आत्ताच माननीय मंत्री महोदयांनी एक एक्झिबिशनचं उद्घाटन केला. त्याच्यामध्ये NEPमध्ये आणि क्वालिटीच्या अनुषंगाने आपले सहकारी काही कॉलेजेस आणि विद्यापीठांनी काय काय पावले उचललेले आहे आणि कमीत कमी रिसोर्सेसमध्ये चांगले कसे उपक्रम हाती घेतलेले आहे ते सुद्धा आपल्याला आज येथे पाहायला मिळतील.
मला वाटते लंच सेशनमध्ये किंवा त्याच्यानंतर आपण इथे थांबून ते पूर्ण बघून, कारण ते सुद्धा फार इन्स्पायरिंग आहे. इंडस्ट्रीला लागणारे किंवा विविध प्रकारचे जॉब्स क्रिएट करण्यासाठी जे काही नवीन इनिशिएटिव्ह ह्या कॉलेजेसने घेतलेले आहे ते सुद्धा आपल्याला इम्प्लिमेंट करण्यासारखे आहे आणि त्याला नक्कीच आपण भेट द्यावी अशी आमची विनंती राहील. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्राचा जो GER आहे, ग्रॉस एनरोलमेंट रेशो, ते जवळपास 33 आहे आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 प्रमाणे याला आपल्याला 2035पर्यंत 50% आणायचं आहे. पण कमीच लोकांना हे माहिती असेल की आपली जे इंटेक कॅपॅसिटी आहे आजची घडीला, ते जर आपण 100% फुलफिल केली तर आपलं GER जवळपास 50% ऑलरेडी पोहोचेल. म्हणजे थोडक्यात सफिशियंट कॅपॅसिटी आपल्याकडे आहे, मात्र एनरोलमेंट कमी आहे. एनरोलमेंट का कमी आहे याचा मला वाटते सर्व मॅनेजमेंट्स आणि प्रिन्सिपलनी स्वतःहून विचार करण्याची गरज आहे की आपल्याकडे कॅपॅसिटी असताना जर विद्यार्थी एनरोलमेंट करत नसतील तर कुठेतरी क्वालिटीला तडजोड केली जाते का, सफिशियंट इन्फ्रास्ट्रक्चर नाही का, फॅसिलिटी नाही का, फॅकल्टी ट्रेंड नाही का, किंवा आपण ज्या पद्धतीने शिकवतो किंवा ज्या पद्धतीने आपण स्किल इम्पार्ट करतो त्याच्या आणि मार्केटमध्ये जे रिक्वायरमेंट आहे त्याच्यात कुठेतरी मिसमॅच आहे का. तर ह्याबद्दल आपल्याला विचार करण्याची गरज आहे. आणि मला खात्री आहे की ज्या ज्या कॉलेजेसनी A ग्रेड मिळवलेला आहे, जे ऑटोनॉमस कॉलेजेस आहे, त्यांनी ह्या चॅलेंजला स्वीकारलेला आहे. त्यांच्याकडे चांगला एनरोलमेंटसुद्धा आहे. बहुधा त्यांच्याकडून एक्स्ट्रा डिव्हिजन्सची मागणी येत असते. मात्र बरेच ठिकाणी आपण असं बघतो की 50%सुद्धा जागा एनरोलमेंट तिथे होत नाही. तर त्याचा विचार आपण सगळ्यांनी करावे अशी सुद्धा ह्या वर्कशॉपचे निमित्ताने माझा आग्रह राहील. केंद्र शासनाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये 3 बाबीला प्रामुख्याने लक्ष दिलेलं आहे. ते आहे ॲक्सेस, क्वालिटी आणि फ्युचर रेडीनेस. तर ॲक्सेस जसं मी सांगितलं आपलं 33% आहे, 50% पोहोचायचं आहे. म्हणजे थोडक्यात समाजाचे सर्व घटकांना, दुर्बल घटकांसह आपल्याला ॲक्सेस अपॉर्च्युनिटी उपलब्ध करून दिली पाहिजे. पण ते अपॉर्च्युनिटी कुठली, ते क्वालिटी एज्युकेशनची. कारण जोपर्यंत क्वालिटी एज्युकेशन नसेल तोपर्यंत हे अपॉर्च्युनिटीचा काही फायदा किंवा वापर ह्या डेमोग्राफिक डिव्हिडंडला होणार नाही. आज आपल्याकडे मीन एज 29 वर्ष आहे, जे चायना, US, UK, EU यांच्यापेक्षा खूप कमी आहे. म्हणजे आपल्याला भरपूर संधी आहे. पण ती संधी साध्य करायची असेल तर क्वालिटी शिक्षणाची शिवाय होणार नाही. आणि ते क्वालिटी शिक्षण असं पाहिजे की सातत्याने त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आणि बदल होत राहिला पाहिजे. म्हणजे फ्युचर रेडी पाहिजे. पुढे 5 वर्ष 10 वर्षामध्ये आपल्यासमोरची संधी उपलब्ध होणार आहे, जे आपल्याला आव्हाने पेलावे लागणार आहे. त्यांना ह्याची शिक्षण व्यवस्थेला त्याचे उत्तर शोधावे लागतील आणि त्याप्रकारे आपले कोर्सेस डिझाईन करावे लागतील. म्हणून मला वाटते क्वालिटी हा ह्या सगळ्या बाबीचा गाभा आहे. आणि आजच्या वर्कशॉपमध्ये आपल्याला रिसोर्स पर्सनकडून तर ऐकायला मिळणारच आहे, त्यांचं मार्गदर्शन मिळणारच आहे. मात्र माझी अशी विनंती राहील की आपणही इंटरॅक्टिव्ह मोडमध्ये त्यांना प्रश्न विचारा, आपली शंका असेल त्याचं समाधान करून घ्यावेत. आणि नेहमीच क्वालिटीबद्दल चर्चा केली तर फंड्सची कमतरता आहे असा प्रश्न पहिला येतो. मला वाटते आपण आपले सहकारी काही कॉलेजेसकडे जर बघितला की त्यांनी फंडिंगची हा प्रॉब्लेमला कशा कल्पकरित्या सॉर्ट आऊट केलेला आहे. काही त्यांनी इंडस्ट्रीला लागणारे कोर्सेस त्यांनी कसे डिझाईन केलेले आहे. विविध प्रकारचे जे फंडिंग एजन्सीज आहे, CSR आहे, इंडस्ट्री आहे, त्यांच्याकडे जाऊन त्यांनी कशी फंडिंगची व्यवस्था केलेली आहे. ह्या सगळ्या बाबीचासुद्धा आपल्याला विचार करण्याची गरज आहे. फक्त पब्लिक फंडिंगवर हायर एज्युकेशन सेक्टर चालू शकणार नाही. जर हा विचार केला की फक्त राज्य शासन किंवा केंद्र शासनच फंड करणार आहे तर तशी शक्यता नाही. आपण प्रायमरी एज्युकेशनपर्यंतच फक्त ते मोठं ठेवलेलं आहे. म्हणून फंडिंगसाठी आपल्याला नवीन मार्ग शोधावे लागतील. आणि ज्यांनी त्याच्याबद्दल ऑलरेडी चांगलं काम केलेलं आहे त्यांच्याकडूनसुद्धा आपण शिकू शकतात आणि आपल्या परिस्थितीप्रमाणे त्याच्यामध्ये आणखी बदल आणू शकतात. तर ह्या शब्दासह मी वर्कशॉपला माझी शुभेच्छा देतो. धन्यवाद. सर, मनापासून धन्यवाद. एक निश्चित आहे की
कित्येक वेळेला नवीन उपक्रमांच्या आणि नवीन आव्हानांना सामोरं जात असताना आपल्या मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न असतात, शंका असतात. धाडसी पाऊल उचलताना सुद्धा आपल्याला धाडस एकवटावं लागतं. अशा वेळेला ज्या आधीच्या संस्थांनी हे पाऊल उचललेलं आहे आणि नॅकची ग्रेड प्राप्त करून घेतलेली आहे, अशांच्याबरोबर आपलं इंटरॅक्शन झालं आणि त्यांच्याकडून आपल्याला प्रेरणा मिळाली, तर ती प्रेरणा ही आपल्या सर्व महाविद्यालयांना एका विशिष्ट दर्जापर्यंत नेऊन पोचवेल. आदरणीय पंतप्रधानांची इच्छा आहे की या देशातलं शिक्षण जे आहे ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती एका समान पातळीवरती जावं, किंबहुना भारताने पूर्वी जो असलेला आपला जो सर्व जगामधला अग्रक्रम होता तो पुन्हा एकदा पटकावायला पाहिजे. आणि त्याच्या दृष्टीने नवं शैक्षणिक धोरण 2020 हे अत्यंत महत्त्वाचं असं उचललेलं पाऊल आहे. आणि त्या दृष्टिकोनाने आपल्यापैकी प्रत्येकाला नॅककडे जाणं हे जरुरीचं आहे आणि ती गॅप संपवण्यासाठी म्हणून घेतलेला आजचा हा उपक्रम आहे. आजच्या या उपक्रमामध्ये म्हणूनच नवीन एज्युकेशन पॉलिसीच्या अंतर्गत, नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत नॅकने केलेले बदल आणि त्यांच्या बदललेल्या प्रश्नांना उत्तरं देत ज्या महाविद्यालयांनी, पारंपरिक महाविद्यालयांनी आणि इंजिनिअरिंग महाविद्यालयांनी, अभियांत्रिकी महाविद्यालयांनी ए ग्रेड मिळवले आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक स्कोअर मिळवला आहे, मानांकन मिळवलं आहे, त्यांना आपण सन्मानित करणार आहोत. हा सन्मान केवळ त्या संस्थांचा सन्मान आहे असं नाही, तर पुढच्या येणाऱ्या सर्व संस्थांना एक प्रेरणा म्हणून त्याचं आपण हे नियोजन केलेलं आहे. आणि म्हणूनच आपण सर्वात प्रथम आज सत्कार करणार 2 संस्थांपैकी त्यातल्या पहिली संस्थेला आपण निमंत्रण देऊया. औरंगाबादचं देवगिरी महाविद्यालय. देवगिरी महाविद्यालयाला नॅकच्या या नव्या प्रणालीच्या अंतर्गत 3.59 असं मूल्यांकन मिळालेलं आहे. त्या संस्थेचे संचालक, प्राचार्य आणि IQACचे प्रमुख आहेत, त्यांना मी व्यासपीठावरती निमंत्रण देतो. आदरणीय दादांना विनंती आहे की आपण त्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने सन्मानित करावं. संचालक मंडळापैकी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री सन्माननीय प्रकाशदादा सोळंके हे आहेत, प्राचार्य महोदय आहेत आणि IQACचे प्रमुख आहेत. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की मॅनेजमेंटचा रोल जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच प्राचार्यांचा आहे आणि तितकाच महत्त्वाचा रोल, तितकीच महत्त्वाची भूमिका ही IQACची आहे. म्हणून या तिघांना आपण एकत्रित सन्मानित करतो आहोत. टाळ्यांचा कडकड करताना कंजूशी नको. उद्या तुम्हालाही आपल्याला कुठल्या तरी व्यासपीठावरती सन्मानित करायचं आहे, हे फार महत्त्वाचं आहे. देवगिरी महाविद्यालय हे 1960 साली यशवंतराव चव्हाण यांच्या शुभ हस्ते, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री त्यांच्या शुभ हस्ते सुरू झालं. आज महाराष्ट्रातल्या मराठवाडा भागामधलं ते सगळ्यात मोठं महाविद्यालय आहे. 36 अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट प्रोग्राम्स तिथे चालतात आणि 4 BVOC प्रोग्राम्स आणि 12 रिसर्च सेंटर्स आहेत. यानंतर आपण सन्मानित करणार आहोत ते मॉडर्न कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याचं आहे. त्यांचा नॅकचा स्कोअर 3.66 आहे. ते इथे उपस्थित नाहीत, परंतु पुणे विद्यापीठाच्या वतीनं साकूरच्या रमेश विरोधी या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सचिन घोलप यांनी त्या महाविद्यालयाच्या वतीने सन्मान स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो आहे. मॉडर्न महाविद्यालय त्यांना जो नॅकचा स्कोअर आहे हा 3.66 आहे. आज दुर्दैवाने ते त्यांच्या इथे असलेल्या काही कार्यक्रमाच्यामुळे उपस्थित राहू शकलेले नाही आहेत. काही हरकत नाही आहे सर. अशा छोट्या छोट्या गोष्टींवर मात करतच आपण पुढे नॅकची ग्रेड मिळवणार आहोत. आम्हाला खात्री आहे की आज हा सन्मान स्वीकारत असताना काही वर्षांनी हा सन्मान सर तुमच्या महाविद्यालयाला मिळेल याच्याबद्दल आपण खात्री बाळगूया. थँक्यू व्हेरी मच ऑगस्ट स्टेज ओव्हर हिअर. आणि यानंतर आपण आजच्या बीजभाषणाला निमंत्रण देणार आहोत. बीजभाषणासाठी ते प्राध्यापक भूषण पटवर्धन सर यांना. भूषण पटवर्धन सर, तुमचा परिचय करून द्यायला मला 2 मिनिटं आवडणार आहे. आपण आपल्या कार्यामुळे सर्व परिचित आहातच, परंतु I would not like to waste the opportunity of introducing you. पण बिफोर दॅट आपल्याला आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नॅकनी जी पुस्तिका इंग्रजी आणि हिंदीमध्ये तयार केली होती, त्या इंग्रजी आणि हिंदीमध्ये तयार केलेल्या पुस्तिकेचं आम्ही मराठीकरण केलेलं आहे आणि त्याच्या आवृत्तीचं माननीय मंत्री महोदयांनी प्रकाशन करावं अशी त्यांना मी विनंती करतो.
राष्ट्रीय मूल्यांकन आणि मानांकन परिषदेच्या मानांकनाची नियमपुस्तिका संलग्नित घटक महाविद्यालयांच्याकरता 7 मानदंडांच्या प्रश्नांचे सुलभ मराठी भाषांतर हे फक्त खाजगी वितरणासाठी आहे, पण इथून जात असताना इथे उपस्थित असलेल्या सर्वांना ते मिळणार आहे. दिवस रात्र परिश्रम करून ही पुस्तिका मराठीमध्ये तयार झाली. प्राचार्य विजय जोशी, सुनील पाटील आणि संबंध टीमला याचं एक मोठं श्रेय आपल्याला द्यायला हवं. आणि वृषाली विनायक यांनी मराठीकरण केलं आहे. काही ठिकाणी आम्ही आवर्जून इंग्रजी वाक्यरचना तशीच ठेवलेली आहे, कारण काही इंग्रजी वाक्य आणि फ्रेजेस ज्या आहेत त्या तिथे तशाच असणं हे गरजेचं आहे. आपण सारेजण भूषण पटवर्धन सर यांना ओळखतो. ते युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनचे व्हाईस चेअरमन होते, भूतपूर्व व्हाईस चेअरमन आहेत. 40 वर्षाचा त्यांचा शिक्षणाचा आणि संशोधनाचा अनुभव आहे आणि इन्स्टिट्यूशनल गव्हर्नन्सचा देखील अनुभव आहे. आपण त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने जाणतो. ही इज वन ऑफ द टॉप सायटेड मेडिकल सायंटिस्ट who is a fellow of the National Academy of Sciences and National Academy of Medical Sciences. ज्यावेळेला त्यांच्या सायटेशन्सबद्दल मी वाचलं त्यावेळेला लक्षात आलं की सरांना 10,500 वेळा कोट केलं गेलेलं आहे. जस्ट इट इज अमेझिंग. एखादी व्यक्ती तिच्या संशोधनाच्या करता 10,500 वेळा वेगवेगळ्या संशोधकांनी तिचे अवतरणं उद्धृत करणं आणि ती व्यक्ती आपल्यासमोर याची देही याची डोळा आपण पाहणं आणि त्यांना ऐकण्याचं आपल्याला भाग्य मिळणं हे फार मोठं आहे आणि महत्त्वाचं आहे. अनेक पद्धतींनी सरांनी शिक्षणामध्ये आणि ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये बदल आणण्याचे प्रयत्न घडवले. परंतु एक नक्की आहे, सर ज्यावेळेला तुम्ही UGCचे व्हाईस चेअरमन म्हणून जबाबदारी घेतली त्यावेळेला पूर्वी UGCच्याकडनं आम्हाला प्रश्न विचारले जायचे आणि त्या प्रश्न विचारण्याच्यामध्ये आम्हाला कित्येकदा असं वाटायचं की त्याच्यात अविश्वास आहे कुठेतरी. परंतु यू चेंज इट टू द पॉझिटिव्ह मॅनर आणि तुम्ही आमच्यामध्ये एक विश्वासाच्या तत्वावर आधारित विचार हा युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनमध्ये आणलात आणि ते आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आपलं शिक्षण हे बऱ्याच अंशी एम्प्लॉयमेंटला अनुसरून असतं, एम्प्लॉयमेंटला निमंत्रण देतं, परंतु शिक्षण हे फक्त नोकरीसाठी आणि धंद्यासाठी असतं असं नाही. त्या शिक्षणाने उत्तम नागरिक घडवले पाहिजेत, ज्याशिवाय राष्ट्रीयत्व ह्या नव्या तरुण पिढीच्या मनामध्ये त्यांनी निर्माण केलं पाहिजे आणि अशा नव्या देशाची धुरा सांभाळणाऱ्या, आत्ताच रस्तोगी सरांनी 29 वर्षाचं एक ॲव्हरेज वय भारताचं सांगितलं, त्या 29 वर्षाच्या नवतरुणाला राष्ट्रीयत्वाचं जे बीजारोपण त्याच्या मनामध्ये आहे ते करणारं असं धोरण सर तुम्ही सगळीकडे राबवण्याचा प्रयत्न करता आहात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सर, गोकमपट्टीच्या शिक्षणाकडून मेटाकॉग्निशन्सकडे आपण आम्हाला घेऊन चालला आहात. खूप कमी पॉलिसी मेकर्स असे असतात आणि ठीक आहे सर, कंट्रोलिंगच्या ऐवजी पार्टनरशिपवरती तुमचा विश्वास आहे आणि तो विश्वास आज आमच्याशी आपण साधत असणाऱ्या संवादामधून आम्हाला मिळणार आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया भूषण पटवर्धन सरांचं. थँक्यू सर. धन्यवाद. आज मलासुद्धा इथं आज खूप आनंद वाटला या विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये. आणि शिर्के सरांनी उल्लेख केला तसं हे विद्यापीठ भारतातल्या पहिल्या 3 विद्यापीठांमधलं आहे की जे भारतामध्ये पहिली विद्यापीठं जी स्थापन केली गेली त्याच्यातलं. आणि आज मला दुसरं म्हणजे मंत्र्यांची आपल्या मनामध्ये जी कल्पना असते ना त्याला छेद देणारी याची भेट ही चंद्रकांत दादांबरोबर. आत्ता थोडा वेळ आमची चर्चा थोडी जी झाली, पण ज्या पद्धतीने त्यांनी रस घेतला आणि ज्या पद्धतीने त्यांनी भाषेबद्दल त्यांची मतं व्यक्त केली. कारण मातृभाषेमधनं शिक्षण, आज मी सुद्धा जगभर जरी फिरलो असलो ना तरी आज मराठीमध्ये जे वाचतो ते मला अधिक चांगलं समजतं. त्यामुळे मातृभाषेचा सन्मान आणि हे एज्युकेशन पॉलिसीने पण तो विषय सांगितलेला आहे. दुसरं दादा, मला तुमचं नेहमी कौतुक वाटतं की TV-वरती तुम्हाला आम्ही बघतो नेहमी वेगवेगळे विषय असतात, रोज वेगळे विषय कुठले तरी असतात आणि इतक्या बदलत्या घडामोडी चालू असतात, पण त्या प्रत्येक प्रश्नाला ज्या मार्मिकपणाने तुम्ही उत्तरं देता ना ते तुमचं कौतुक वाखाणण्यासारखं आहे.
आणि असा कर्तबगार मंत्री आज शिक्षणाला मिळालेला आहे आणि त्यांच्या बरोबरीने विकासजी रस्तोगी आहेत आणि ही जोडी खूप महत्त्वाची आहे प्रत्येक राज्यामध्ये. आम्ही प्रत्येक राज्यामध्ये हिंडतो आहे सध्या. महाराष्ट्रात जसं आहे तसं अनेक राज्यांमध्ये मी जाऊन आलो आहे. अनेक राज्यांमध्ये अशा प्रकारच्या वाराणसीमध्ये पंतप्रधानांनी जी बैठक घेतली कुलगुरूंची त्याचे हे फॉलोआउट आहेत सगळ्या राज्यांमध्ये चालू असलेले. तर मंत्री आणि सचिव या दोघांमध्ये जे संतुलन आहे ना त्याच्यामधनंच राज्याच्या शिक्षणाचा विकास होत असतो आणि ते मला इथं खूप चांगल्या पद्धतीने दिसतं. मला तुम्हाला दोघांनाही आणि विशेषतः महाराष्ट्र सरकारला त्यांचं अभिनंदन करायचं आहे की भारतामधली पहिल्या प्रकारचं असं व्हिजन मला दिसली की ज्या ठिकाणी फॅकल्टी डेव्हलपमेंट की जो नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा गाभा आहे त्याच्यावरती मोठा भर नुसता दिला गेला नाही, भाषणं नाही फक्त केली गेली, तर महाराष्ट्र स्टेट फॅकल्टी डेव्हलपमेंट अकॅडमीची स्थापना केली. म्हणजे सौरभ विजय पूर्वीचे सचिव आणि नंतर आपण आलेला आहेत आणि आता निपुणजी त्याचा कार्यभार बघतायत सगळा. तिथं जाऊन मी आलो. हे खरोखरच एक रोल मॉडेल म्हणावं अशा पद्धतीची इन्स्टिट्यूट महाराष्ट्र सरकारमध्ये आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकार किंवा महाराष्ट्र राज्य हे शिक्षणामध्ये अग्रेसर कायमच राहिलेलं आहे. आणि आत्तासुद्धा आपण बघितलं नॅकचं, तर नॅकमध्ये सुद्धा सगळ्या राज्यांची जी आम्ही कंपॅरिझन करतो त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य आजही अग्रेसर. पण शिर्के सर म्हटलं तसं अजून खूप करण्यात आहे आणि एकूणच ही सगळी जी काही बदलाची प्रक्रिया चालू आहे नवीन शैक्षणिक धोरणाच्या मार्गदर्शक तत्वावरती त्याच्यामध्ये जी ठळक काही बदल त्यांनी सांगितलेले आहेत ना त्याच्यामध्ये मुंबई विद्यापीठाचा मुद्दा म्हणून उल्लेख का करतो की ही जी 3 विद्यापीठं आहेत ना ती विद्यापीठं स्थापन करण्यामागची कारणं काय होती आपण जर लक्षात घेतली तर त्यावेळच्या सरकारची गरज ही विद्यापीठं स्थापन करण्याची कारणं होती. आणि त्यावेळची गरज काय होती तर ईस्ट इंडिया कंपनीमध्ये उत्तम इंग्लिश बोलणारे बाबू तयार करणं हे त्यावेळच्या मुख्य गरज होती. त्याच्यानंतर मात्र स्वातंत्र्यानंतर जो बदल आपल्याला पाहिजे त्या बदलामध्ये मात्र आपण थोडा तो आपला स्पीड कमी पाहिजे आणि म्हणून अजूनही आपल्या मनावरती आपल्या एकूण विचारांवरती ज्याला मी मोनोकल्चरल डॉमिनन्स म्हणतो ना त्याचा पगडा आहे. परदेशातनं जे काही येतं, विदेशातनं जे काही येतं, पाश्चिमात्य भागातनं जे काही येतं तेच म्हणजे खरं विद्वान किंवा इंग्लिश ज्याला चांगलं बोलता येतं तो म्हणजे विद्वान. माझे स्नेही इथं प्रोफेसर मोहनन बसलेले, तारा त्यांच्या मिसेस बघत दोघंही जागतिक कीर्तीचे संशोधक आणि शिक्षण तज्ज्ञ. त्या दोघांनी अमेरिकेतल्या MITमध्ये, स्टॅनफर्डमध्ये, टेक्सास युनिव्हर्सिटीमध्ये शिकवून नंतर नॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ सिंगापूरमध्ये शिकवण्याचं काम केल्यानंतर आयसर जेव्हा स्थापन झाली त्यावेळेस त्यांना इथं बोलवून घेतलं. पण त्यांचासुद्धा तोच अनुभव आहे की फक्त भाषेशी आपण विद्वत्ता नाही करू शकतो. एखाद्याला फक्त सूट बूट घालून चांगला इंग्लिश बोलतोय म्हणजेच तो विद्वान असेल. पण आपल्या डोक्यावरती हे असं लादलं गेलेलं आहे अनेक वर्षातनं आणि त्याच्यातनं आपल्याला बाहेर पडायची आवश्यकता. म्हणजे अजूनही मी असं बघतो बाहेर दादा असं मला अजूनही वाटतं की आणि हे भारतभर सगळ्या विद्यापीठांमधनं आणि कॉलेजेसमधनं आम्ही फिरत असतो, विद्यार्थ्यांशी संवाद साधत असतो. पण बहुतांशी स्थिती तशी अजून दिसते की आपण अजूनही मॅकॉलेची नातवंड असल्यासारखीच आपण वागतो. मॅकॉलेची मुलं त्यामध्ये बरी अशी नातवंड आज होत आहेत का काय अशी सुद्धा शंका येण्या इतपत काळजी करण्यासारखी परिस्थिती आहे. आणि म्हणून शैक्षणिक धोरणाची तातडीने अंमलबजावणी करण्याची गरज येते इथे. म्हणजे आज मातृभाषेमधनं शिक्षण मला तुमचं पुन्हा अभिनंदन करायचं आहे की मध्य प्रदेशच्या पाठोपाठ आपण निर्णय घेतलेला आहे की वैद्यकीय शिक्षण हे मातृभाषेमधनं देण्याचे आपण प्रयत्न सुरू केले. आणि आत्ताच येताना आमची चर्चा झाली की वैद्यकीय शिक्षण हे कशासाठी भाषा माझ्या याच्याबद्दल अनेक तज्ज्ञांशी जेव्हा संवाद झाला तेव्हा काही लोकांनी भीती अशी दर्शवली अरे काय होणार इंग्लिशमध्ये नाही आहे मग त्यांना जागतिक स्तरावरती काय स्थान मिळणार, त्यांना पुढे काय करता येणार. तर म्हटलं असं कसं म्हणता तुम्ही, इंग्लिशमध्येच वैद्यकीय शिक्षण व्हायला पाहिजे असं एका जर्मनीमध्ये काय इंग्लिशमध्ये शिकवतात का, जपानमध्ये काय इंग्लिशमध्ये शिकवतात का, फ्रान्समध्ये इंग्लिशमध्ये शिकवतात का, तिथल्या डॉक्टरांना काही जगभरामध्ये मान नाही आहे का, त्यांना काही ज्ञान नाही आहे का. म्हणजे ह्या अशा चुकीच्या नॅरेटिव्ज आपल्यावरती जे काही लादले जातात ना त्याच्यातनं सुद्धा आपल्याला मुक्ती मिळवण्याची गरज आहे. हे का मी मुद्दा म्हणून बोलतो मुंबई विद्यापीठामध्ये की ज्या पद्धतीने शिक्षणामुळे अशा प्रकारची मानसिकता निर्माण केली गेली त्याच्यातनं जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर त्याचा मार्ग शिक्षणच आहे.
शिक्षणामधनंच हा बदल होऊ शकतो. आणि त्याची सुरुवात मुंबई विद्यापीठासारख्या विद्यापीठांनी ऑलरेडी केलेली आहे. महाराष्ट्र शासनासारख्या प्रगतशील राज्यांनी ही ऑलरेडी केलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं मला असं वाटतं की आजचा जो काही कार्यक्रम आपण केलेला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. हा महत्त्वाचा अनेक दृष्टीने आहे. मला खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण मी म्हणलं तसं मी फार बोलणार नाही आज. प्रश्नोत्तरांमध्ये मी काही विषय आणखीन मांडू शकेन. पण मला एक सांगायचं आहे की नॅकमध्ये आज जर मी असलो, ज्यावेळेला मी नॅक जॉईन झालो ना, त्यावेळेला मी त्याचा सगळ्याचा आढावा जेव्हा घेतला, त्यावेळेला आमच्या असं लक्षात आलं की आपण अरे काय नॅक म्हणजे लोकांना कोण म्हणलं, तुम्ही म्हणलं लोकांना खरंच त्याची एक काळजी भीतीसारखी वाटलेली आहे. आमचं काम हे तुम्हाला भीती घालण्याचं नाही आहे, तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण मूल्यांकनाचा विचार करतो ना, नॅक ॲक्रिडिटेशनचा विचार करतो, तेव्हा नॅक ॲक्रिडिटेशन हे काय फक्त आम्हाला A++ आहे म्हणून जाहिरात करण्यासाठीचं नाही आहे. नॅक ॲक्रिडिटेशनचा मूळ उद्देश आहे की आपल्या शिक्षणाची गुणवत्ता कशी वाढेल. रस्तोगी सरांनी अतिशय उत्तम सांगितलं त्यांनी की गुणवत्ता शिक्षणाच्या गाभा आहे. हे त्यांनी शब्द वापरला, अगदी योग्य शब्द वापरला. म्हणजे मूळ उद्देश आहे की शिक्षणाची क्वालिटी आपण कशी वाढेल. एम्प्लॉयमेंटशी आपण त्याला जर प्रत्येक वेळेला कनेक्ट केलं गेलं, म्हणजे शिक्षण हे काय फक्त नोकरी मिळवण्याचं, नोकरी आपोआप त्याच्यातनंच मिळेल. आणि आज समजा तुम्हाला नोकरी मिळवताना तुम्ही इंजिनियर असाल, सिव्हिल इंजिनिअरिंग केलं, पण तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग केल्यानंतर तुम्हाला त्याच विषयामधली नोकरी मिळेल याची काही खात्री नाही आहे. आजचा डेटा जर तुम्ही बघितला तर अनेक मेजॉरिटी इंजिनियर्स हे नॉन इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये कामं करत आहेत. तर हे असं असताना तुम्हाला काय तयार करायला पाहिजे, तर तुम्हाला विद्यार्थ्यांमध्ये क्षमता निर्माण करायला पाहिजे की ते ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी ते यशाची दारं उघडतील. ही क्षमता निर्माण करायला पाहिजे, ज्याला आम्ही एज्युकेटेडनेस म्हणतो. त्याला एक जबाबदार नागरिक बनायला पाहिजे. म्हणून एम्प्लॉयमेंट आणि सिटिझनरी हा जो मला विषय दिला, त्याच्यामध्ये मी असं म्हणेन की एज्युकेटेडनेस आणि शिक्षणाचं मूळ काय, कशासाठी आपण शिक्षण करतो हे जर बघितलं तर एक जनरल अशी कन्सेप्ट आहे की वेलबिईंग, त्याच्यासाठी म्हणून आपण तो शब्द वापरतो. या दोन्ही गोष्टी वेलबिईंग अँड एम्प्लॉयबिलिटी प्रोफेसर मोहनन विल एक्सपांड वेन ही विल टॉक अबाउट इट इन हिज स्पीच. हे मी मुद्दामून इंग्लिशमध्ये बोललो कारण त्यांना दोघांनाही मराठी समजत नाही, म्हणून त्यांनी काय बोलावं हे त्यांना कळावं म्हणून मी मराठीमध्ये बोललो. ते दोघं समोर बसलेले आहेत. दुसरी गोष्ट आपल्याला मी सांगतो की जेव्हा आम्ही बघितलं की आमचे पॅरामीटर्स काय काय आहेत, आम्ही नॅक कुठल्या पॅरामीटर्सवरनं ठरवतो, तर हे आमच्या लक्षात आलं मला की त्याच्यामध्ये सगळे इनपुट बेस्ड पॅरामीटर्स. आम्ही माहिती घेतो आहे तुमच्याकडे आणि सारखी माहिती घेतो आहे. तुम्हाला सारखी पत्र कोणत्या कोणतरी पाठवते, सारखी माहिती. आणि संस्था त्रासतात हो, म्हणजे प्रिन्सिपल आणि व्हाईस चान्सलरांचं काम काय, IPSC डायरेक्टरचं काम किंवा सारख्या वेगवेगळ्या माहिती कधी UGCला द्यायला लागते, कधी NAACला द्यायला लागते, कधी मिनिस्ट्रीला द्यायला लागते, एका पाठोपाठ एक माहिती. म्हणून आता वन नेशन वन डेटा हा कन्सेप्ट आम्ही खूप वेगाने पुढे न्यायचं कार्य घेतलं. आणि त्याच्याचमध्ये सुद्धा एक मराठीच माणूस आहे, अनिलजी सहस्त्रबुद्धे आता ते सगळं हेड करतायत. आणि मध्ये माझी त्यांची भेट जेव्हा झाली तेव्हा हा प्रकल्प लवकर, कारण हा प्रकल्प एकदा झाला ना की आपल्या खूप गोष्टी साधणार आहेत. तुमच्याकडे आम्हाला कुठलं माहिती मागायची गरजही पडणार नाही, त्याच्यातनं आम्ही माहिती मागवून तुम्हाला. म्हणजे एक दृष्टीने आम्ही असं बघतोय की जे आज इनपुट ड्रिव्हन पॅरामीटर्स आहेत तुमच्याकडे, नाही तर उदाहरणार्थ तुमच्या लायब्ररीमध्ये पुस्तकं किती आहेत, तुमच्याकडे वायफायची काय बँडविड्थ आहे, म्हणजे हे एनेबलर्स आहेत याच्यामुळे तुम्हाला उपयोग होऊ शकतो. पण हे आहेत म्हणून तुमच्याकडे गुणवत्तापूर्ण शिक्षण आहे हा आपल्याला अर्थ नाही काढता येऊ शकत त्याच्यामध्ये. तर मग शिक्षण आणि शिक्षणाची गुणवत्ता ही आपण कशी मोजायला पाहिजे, मोजता येईल का, त्याचे काय पॅरामीटर्स असतील, आउटपुट ड्रिव्हन सिस्टीम कशी आपल्याला करता येईल, की प्रत्यक्ष विद्यार्थ्याला आपण म्हणतो की क्रिटिकल थिंकिंग किंवा हाय ऑर्डर कॉग्निशन, दिस ऑल्सो प्रोफेसर मोहनन विल टच अपॉन हायर ऑर्डर कॉग्निशन. हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये खूप मोठा त्याच्यावरती भर दिलेला आहे. क्रिटिकल थिंकिंग हे या कॅपॅसिटीज मुलांमध्ये, मुलींमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप करायला पाहिजेत आपल्याला. तर त्या कशा करणार, तर अनेक ठिकाणी नॅकमध्ये आता आम्ही विचारतो तुम्ही काय करता का क्रिटिकल थिंकिंग, हो टिक मारतात. काय करता, आम्ही एक कोर्स केला आहे, दुसरी टिक मारतात. पण तो कोर्स करून विद्यार्थ्यांना क्रिटिकल थिंकिंग कॅपॅसिटी आली का नाही हे आपण बघतो का. तर हे आता नवीन जी सिस्टीम येणार आहे ना ही आउटकम बेस्ड सिस्टीम असेल आणि डायनॅमिक सिस्टीम असेल. त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा खूप मोठ्या प्रमाणावरती उपयोग करायचा आता आमच्या विविध स्तरावरती चर्चा चालू आहेत. ज्या वेळेला आम्ही 3 दशकं नॅकची पूर्ण होतात पुढल्या वर्षी, 3 दशकं,
आता 3 दशकापूर्वी खूप मोठे बदल झालेले आहेत. त्याच्यानंतर तंत्रज्ञान बदललेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंगसारखे टेक्निक्स आलेली आहेत. त्याचा उपयोग आपल्याला करून ब्लॉकचेनसारखं आहे म्हणजे तुम्हाला सिक्युअर्ड सिस्टीम सगळी करून तुम्हाला हे सगळं करता येणं आज शक्य आहे. आउटकम आणि आज आपण जेव्हा तुमच्याकडे पीअर टीम येते त्यावेळेला आमच्याकडे जो रिपोर्ट येतो तो ज्याला आपण फोटो म्हणतो, स्नॅपशॉट असतो. त्या क्षणाची माहिती, दुसऱ्या दिवशी काय होईल याची माहिती आमच्याकडे नसते आणि बऱ्याच वेळेला वेगळंसुद्धा चित्र असू शकतं. त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला कंटिन्युअस असेसमेंट करता येईल. तर जसं विद्यार्थ्यांना आपण कंटिन्युअस असेसमेंट करतो आणि ज्याचा भर आपण देतो, तशी ही असेसमेंटसुद्धा कंटिन्युअस का नसावी. तर त्याच्यासाठी आपण कशा प्रकारची सिस्टीम आपल्याला तयार करता येऊ शकते याच्यावरही काम चालू आहे. तिसरी गोष्ट, आत्ता मागच्याच आम्ही नॅकच्या बैठकामध्ये असा निर्णय घेतला आहे दादा की बायनरी ॲक्रेडिटेशन आम्हाला लवकरात लवकर पुढे आणायचं. म्हणजे आज जी ही मैं तुमसे बडा ही जी सगळी रेस चालू आहे ना, ती थोडी अनहेल्दी दिशेने जाताना दिसते. आणि त्याच्यासाठी मग काय म्हणजे एक आपल्याला ॲक्रेडिटेशन आहे किंवा ॲक्रेडिटेशन होणार आहे, आम्ही रिजेक्टसुद्धा म्हणणार नाही. म्हणजे ॲक्रेडिटेड नॉट येट ॲक्रेडिटेड अशा प्रकारचं ते बायनरी ॲक्रेडिटेशन जे NEPमध्ये सांगितलेलं आहे त्याच्या दृष्टीने आम्ही लवकरात लवकर जायचा प्रयत्न करणार आहोत. आणि ज्यांना असं वाटत असेल की आमच्या विद्यापीठामध्ये हा अमुक एक कोर्स आमच्या USP आहे आमच्या विद्यापीठामध्ये, त्यांनी त्या कोर्ससाठी स्वतंत्र अप्लाय करावा नाही, तो तुमचा व्हॉलंटरी डिसिजन राहील आणि त्याला आम्ही ग्रेडेड ॲक्रेडिटेशन देऊ. मग तुम्ही असं म्हणू शकाल आमचं विद्यापीठ हे NAAC ॲक्रेडिटेड विद्यापीठ आहे, पण आमच्या विद्यापीठामधला BA इन फिलॉसॉफी उदाहरणार्थ हा जो प्रोग्राम आहे त्याला NAAC A+ आहे. आणि मग एका विद्यापीठामध्ये कुठला प्रोग्राम A+ असू शकेल, कुठला A++ असू शकेल, कुठला B+ असू शकेल. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना निवडताना आपण पूर्ण हे देत नाही. विद्यार्थी फक्त तो पूर्ण विद्यापीठ सगळं एका विशिष्ट ग्रेडला आहे म्हणजे सगळीच डिपार्टमेंट त्या लेवलला असतील असं नाही ना. त्यामुळे विद्यार्थ्याला मार्गदर्शन, स्टुडंट सेंट्रिकनेस हा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा हा जो आहे NEPमधला, त्याच्या दृष्टीने आम्ही ही योजना पण पुढे आणतो आहे. आणखीन अनेक बदल आपल्याला होताना दिसतील. NAACचा व्हाईट पेपर जो आहे ना तो NAACच्या वेबसाईटवरती फ्री डाउनलोडेबल उपलब्ध आहे. माझी अशी विनंती आहे की प्रत्येक फॅकल्टी मेंबरनी तो वाचावा. त्याच्यावरती तुमच्या काही टिप्पणी असतात तर त्या अजूनही द्याव्यात. म्हणजे तो जरी आत्ता आम्ही मान्य केला असला तरीसुद्धा काही फ्रोझन डॉक्युमेंट नाही येते. कुठल्याही चांगल्या सजेशन अजूनही त्याच्यामध्ये येऊन त्याच्यामध्ये बदल होऊ शकतात. कारण हीच आत्ता बदलाची प्रक्रिया चालू आहे. आत्ताच भारत सरकारने जी नवीन समिती नेमली होती, माझ्या अध्यक्षतेखाली कमिटी होती, आता NAAC जातं आहे बरं का दादा. NAAC हे NAAC जाऊन NAC येणार आहे आणि त्याच्यामध्येच NIRF आणखीन NBA या तिघांचा मिलाप होणार आहे. त्या तिघांचा मिलाप होऊन NAC ही नवीन बॉडी अस्तित्वात येणार आहे. तर त्याचा रिपोर्ट आम्ही आत्ता मागच्या आठवड्यातच सबमिट केलेला आहे की याच्यामध्ये हार्मोनायझेशन या 3 बॉडीजमध्ये कसं व्हावं. मग रँकिंगचं पर्पज काय आहे किंवा ॲक्रेडिटेशनचं पर्पज काय आहे, या प्रत्येकाची पर्पजेस वेगवेगळी आहेत. आणि ही करत असताना त्यांच्यामध्ये सुसूत्रता कसं आणावी आणि एकाच डेटामधनं याचा अभ्यास कसा केला जावा. आज NAACमध्ये उदाहरणार्थ आमच्याकडे 15 ते 16 मॅन्युअल्स आहेत वेगवेगळ्या विषयांची. आता जर एखाद्या मॅन्युअलमधनं एखाद्या युनिव्हर्सिटीला एखादी ग्रेड मिळाली तर दुसऱ्या युनिव्हर्सिटीला मिळाली 30 ग्रेड ही या ग्रेडबरोबर कम्पेअर नाही, कारण मॅन्युअलच जर दुसरं असेल तर ते कम्पेरेबल होईल. पण हे न्युआन्सेस आहेत, हे सगळ्यांना नाही माहिती आहे. त्यामुळे ते आता बदलून एक सगळा जो भाग आहे ना ज्याच्यामध्ये कोणी जर सुशिक्षित पदवीधर जर असेल तर सुशिक्षित पदवीधर ज्याला एज्युकेटेडनेस म्हणून आम्ही त्या व्हाईट पेपरमध्ये म्हटलेलं आहे की काहीतरी किमान गोष्टी त्याला यायला पाहिजे. तो जर पदवीधर असेल तर त्याला आपल्या देशाची माहिती पाहिजे, आपला इतिहास माहिती पाहिजे, आपलं कल्चर माहिती पाहिजे, त्याला संवेदना पाहिजेत. मग मराठवाड्यामध्ये जर शेतकरी आत्महत्या करतात तर काय करतात त्या समजण्याची पात्रता पाहिजे. खरी बातमी खोटी बातमी काय हे कळायला पाहिजे. या माफक अपेक्षा कुठल्याही सुशिक्षित मंडळींकडनं जी केल्या जातात ती आज आपण देतोय का. तो एज्युकेटेडनेस जो आहे तो आपल्याला त्यांना तिथं द्यायला, वेलबिईंग जो आहे शिक्षणाचा मूळ उद्देश तो द्यायला पाहिजे. आणि मग तिसरा जो त्याच्यातला भाग आहे म्हणजे हा एक भाग एज्युकेटेडनेसवरचा असेसमेंट अवलंबून राहील आणि दुसरा मग तुमची जी काही स्पेशलायझेशन आहे, तुमचा विद्यापीठाचा जो काही स्कोप आहे, तुमची जी काही ऑब्जेक्टिव्ज आहेत, तुम्ही जे काही विजन दिलेलं आहे, तुम्ही जो काही रोडमॅप दिलेला आहे, तुमचा प्लॅन दिलेला आहे, त्याच्याप्रमाणे तुम्ही काय प्रगती केला आहे त्याच्यावरती ते असेसमेंट अवलंबून असेल. अशा प्रकारचे असेसमेंटमध्ये खूप मोठे बदल तुम्हाला पुढील 6 महिने ते 1 वर्षामध्ये
होताना दिसतील. आणखीन खूप बोलण्यासारखं आहे, पण मी आता इथंच थांबणार आहे, कारण तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ना त्याला मला जास्ती रिस्पॉन्स द्यायला आवडेल. पण तुम्हाला एवढंच सांगतो मी की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी डॉक्टर कस्तुरीरंगन आणि त्यांच्या सहकार्याने जी केलेली आहे ना, ही एक मी म्हणतो की एक रिव्हॉल्युशनरी अशा प्रकारची पॉलिसी, म्हणजे ज्याच्यामध्ये खूप मोठी बोल्ड स्टँड पहिल्या प्रथम घेतला गेलेला. म्हणजे फक्त मातृभाषेमध्ये शिक्षण हा एक भाग झाला, पण 14 विद्या 64 कला, पण फक्त आत्ता जो स्टेमवरती आपला जो सगळा फोकस आहे ना, तो जाऊन लिबरल एज्युकेशन याच्यावरती सुद्धा त्यांनी एक मोठा फोकस आणलेला आहे. आणि याचं इम्प्लिमेंटेशन होत असताना मला असं वाटतं की नॅकनी त्या इम्प्लिमेंटेशनला अनुसरून असं जर फ्रेमवर्क केलं तर त्याचं इम्प्लिमेंटेशन अधिक गतिमान रीतीने होऊ शकेल. कारण नॅक हे आपण आत्ताच बघितलं की आपण सगळेच जण ते खूप सिरियसली घेतात आणि त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी आभारी आहे. कारण हे जे सगळी सिस्टीम आपण व्यवस्थित करता आणि त्या नॅकला आपण त्या तयारीने सामोरे जाता, खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्यामुळे हे इम्प्लिमेंटेशन करत असताना NEPचं स्पिरिट त्याच्यामध्ये जपलं जाईल हे आम्ही नॅकमध्ये जरूर बघू. आणि याच्यामधनं भारत घडवणारे आणि एक जगाला नेतृत्व देणारे आणि आपण जिथं जाऊ तिथं नोकरी उद्योगधंदा तयार करायची क्षमता असणारे जबाबदार नागरिक आणि संवेदनशील मानव असे तयार करण्याची आपण ही प्रक्रिया, ही जी शिक्षणाचा मुख्य गाभ आहे तो सुदृढ करण्यासाठी आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी याचा निश्चितपणे आम्ही उपयोग करू. आपल्याला जर काही शंका असतील किंवा आपल्याला जर काही सजेशन्स असतील, आज जरी लिमिटेड वेळामध्ये जर समजा जमलं नाही तरीसुद्धा तुम्ही ईमेलवरती सुद्धा पाठवू शकता, त्यांचा आम्ही जरूर विचार करू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद. मुंबई विद्यापीठ आणि महाराष्ट्र सरकार त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल पुन्हा एकदा आभार. आणि चंद्रकांत दादा पाटील आपण स्वतः या कार्यक्रमाला एवढा वेळ काढून उपस्थित राहिलात, त्याच्यातनं कळतं की राज्याची आणि व्यक्तीची या विषयासाठी जी कमिटमेंट आहे ती. आणि मी आपल्याला निश्चित सांगेन की इतर राज्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारची कमिटमेंट आम्हाला बघायला मिळालेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य हे अग्रेसर आहे, अग्रेसर राहील आणि यासाठी आपण सर्वजण जोराने प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत. सर नमस्कार. आपण प्रश्नोत्तराला सुरुवात करण्यासाठी आम्ही या सगळ्या मंडळींकडे जी अनएडेड नॉन ॲक्रेडिटेड महाविद्यालय आहेत त्यांच्याकडनं एक सर्व्हे केला होता. 150 आपल्याला रिस्पॉन्सेस आले आणि फार आपण छान पद्धतीने सांगितलं की नॅक म्हणजे स्पर्धा नाही तर स्वतःकडे निरखून पाहण्याची एक संधी आहे, जेणेकरून दर्जा आपल्याला उंचावता येईल आणि स्पर्धा बाद करून फक्त ॲक्रेडिटेशन आणि नॉन येट टू बी ॲक्रेडिटेड अशा पद्धतीची जी नवी संकल्पना येते. पण आत्ताच्या ज्या नॅक मूल्यांकनाच्या पद्धती आहेत त्या पद्धतींवरती ही जी सगळी अनएडेड नॉन ॲक्रेडिटेड महाविद्यालय आहेत त्यांच्या मनामध्ये जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांची एक जंत्री आणि त्यातले टॉप 3 प्रश्न आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो आहे. त्यांना प्रश्न काही विचारण्यात आले होते. त्यात पहिला प्रश्न होता की त्यांचे मेजर चॅलेंजेस काय. खरोखरच तुम्हाला असं वाटतं का हो की लँड ओनरशिप, इन्फ्रास्ट्रक्चर हे वगैरे म्हणजे नॅक मूल्यांकनाच्या मध्ये येणारा अडथळा आहे? कारण बऱ्याच महाविद्यालयांचं हे म्हणणं आहे. दुसरं त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे कुठे आला हो रिसर्च, आम्ही इंटिरियर महाराष्ट्रामधलं छोटं महाविद्यालय, आमच्याकडे रिसर्च नाही, कसं आमचं मूल्यांकन होणार? किंवा त्यांचं तिसरं म्हणणं आहे की किती हेवी डॉक्युमेंटेशन आहे, म्हणजे 4-4, 7-7 फाईल आणि त्याचे 1100-1200 पेपर, तर ते करताना आमचे हाल होतात त्याचं काय? आणि ही जी कॉम्प्लिकेटेड प्रोसेस ऑफ फायलिंग दी AQAR आहे याच्याविषयी त्यांच्या मनामध्ये शंका आहेत. आणि चेंजिंग फॉर्मॅट, सतत बदल जो होतो आहे त्याला ते सामोरं जाताना त्यांची दमछाक होते. म्हणजे आज AQAR बदलला, उद्या DBV प्रोसेस बदलली, असे 5 त्यांचे मेजर चॅलेंजेस ते म्हणत आहेत. त्याच्याबरोबर त्यांना आम्ही असा प्रश्न विचारला होता की तुम्हाला कोणती मदत पाहिजे, हे तुमचे चॅलेंजेस असू द्यात, तुम्हाला मदत कोणती पाहिजे. कॅन यू नेक्स्ट स्लाइड प्लीज. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला जर का प्रॉपर गायडन्स मिळाला, हँडहोल्डिंग झालं तर आम्हाला नक्की करता येईल. आम्हाला ऑडिट्समध्ये मदत पाहिजे, पण ऑडिटमध्ये सुद्धा टेकमार्क न होता ते कसं होईल, म्हणजे ग्रीन ऑडिट झालं, अमुक झालं, फक्त टेकमार्क एक्सरसाइज न होता ते इफेक्टिव्ह कसं होईल याच्यासाठी आम्हाला मदत पाहिजे. DBVचे जे बेंचमार्क्स आहेत ते आम्हाला माहिती करून घ्यायला आवडेल. आणि
आमची बेस्ट प्रॅक्टिस आम्ही कशी प्रोजेक्ट करावी, आणि म्हणून आम्ही बाहेर लिहिलं आहे की आपण चित्त्यासारखं व्हायचा प्रयत्न करू नये. म्हणजे मोठी मोठी महाविद्यालये एक ग्रेड मानांकन मिळवतात, मोराचा पण डौल असतो, तो डौल आपण दाखवावा, अशा पद्धतीचं आमचं म्हणणं आहे. आणि आम्हाला PO CO आउटकम बेस्ड एज्युकेशन हे काय समजत नाही, ते कसं मेजर करायचं ते आम्हाला जरा सांगा. आणि स्टुडंट सॅटिस्फॅक्शन सर्वेच्या विषयी त्यांचे काही प्रश्न आहेत, कारण त्या प्रश्नांमध्ये काही ॲम्बिग्विटी आहे, त्या ॲम्बिग्विटीविषयी ते म्हणतात. आणि तिसरं आणि शेवटचा प्रश्न आम्ही त्यांना विचारला होता, तो असा होता, कॅन आय नेक्स्ट स्लाइड प्लीज, की मोस्ट डिफिकल्ट प्रश्नावली कोणती आहे. आणि त्याच्यामध्ये इंटरडिसिप्लिनरी स्टडीजविषयी त्यांच्या मनात शंका आहेत. रिगार्डिंग स्टुडंट प्रोग्रेशन आमच्याकडे डेटा नसतो, आणि मग तुम्ही विचारता किती मुलं एम्प्लॉयमेंट झाली, तर ते आम्हाला सांगता येत नाही. आणि महत्त्वाचा प्रश्न ते विचारतात, NEP अजून इम्प्लिमेंट व्हायचं आहे, तर NEPवरती जो प्रिपेअर्डनेसचा प्रश्न विचारला आहे तो आम्हाला उत्तर देताना त्रास होतो. आणि वर्ड लिमिटच्या विषयी ते सारखे म्हणतात की बाबा तुम्ही 350 शब्दातच सांगायला सांगता, आम्हाला बरंच सांगायचं आहे. तर त्या वर्ड लिमिटच्या विषयी त्यांच्या मनात प्रश्न आहे, तो कठीण वाटतो त्यांना. आणि पेटंट फाईल्ड आणि पब्लिश ह्याची आणि इन्क्युबेशन फॅसिलिटी या आमच्याकडे नाहीतच, तर त्या प्रश्नाला आम्ही कसं सामोरं जायचं. मला असं वाटतं हे जे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्यासमोर प्रश्न ते घेऊन आलेले आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अर्थातच ह्या सभेमध्ये देता येणार नाही, पण ह्या अनुषंगाने जर का आपण थोडंसं विवेचन केलं तर बरं होईल. मी आपल्यासमोर माईक देतो. मुख्य म्हणजे आपले मनापासून ह्याच्यासाठी आभार मानायचे आहेत की एक फक्त एम्प्लॉयमेंट ओरिएंटेड संपूर्ण NAAC प्रोसेस होती, आणि जे कंपनीशी आम्हाला कम्पेअर केलं जायचं की इंटरनल क्वालिटी ॲश्युरन्स सेल जशी क्वालिटी कंपनीत वाढते तशी तुमच्याकडे वाढवा, त्याच्यापासून आपण सिटिझनरीपर्यंत ज्या व्हाईट पेपरमध्ये घेऊन गेलात त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. जे ॲब्स्ट्रॅक्ट आहे ते ॲब्स्ट्रॅक्ट मेजर न करता जे सोपं मेजर करणार आहे त्याचेच प्रश्न आम्हाला विचारण्यात जातात की किती कम्प्युटर आहेत, किती वर्गखोल्या आहेत, किती वर्गखोल्यांमध्ये कम्प्युटर लागलेले आहेत. मला वाटतं त्याच्यापासून आपण दूर होऊन आउटकम बेस हा जो अप्रोच आपला आहे त्याच्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन, आणि या प्रश्नांच्या अनुषंगाने आपण विवेचन केलं तर आपल्याला आवडेल. पहिलं प्रथम तुमचा अभिनंदन. हा अतिशय सिस्टमॅटिक तुम्ही सर्वे केला, आणि एक स्टेक होल्डर्स जे म्हणतो आपण, सगळे स्टेक होल्डर्स आहात, आणि आपलं म्हणणं काय आहे, आपल्या मनात काय शंका आहेत हे जाणून घ्यायचं आणि त्याला प्रतिसाद द्यायचा, ह्याच्यासाठीच आज खरं म्हणजे इथं मी आलो. खूप प्रश्न चांगले विचारलेले आहेत तुम्ही माहिती आहे, आणि बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं ही मी आता आधी बोललो त्याच्यामधनं कदाचित आपल्याला मिळाली असतील, आणि अनेक प्रश्नांची उत्तरं आपण जेव्हा व्हाईट पेपर वाचाल त्यावेळेला आपल्याला मिळतील. पण थोडक्यात आता मी सांगतो, पुन्हा एकदा तुम्ही ती पहिली स्लाईड आणाल का, मग मला थोडंसं आठवण जाईल ती. तर आउटकम बेस जे आहे आपण म्हणतोय त्याच्यामध्ये, आणि तुमच्या ज्या अडचणी तुम्ही सांगितल्या आहेत, मी एक तुम्हाला सांगेन की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये त्यांनी आता 4 प्रकारच्या आणि नंतर 3च प्रकारच्या संस्था येतील असं सांगितलेलं आहे. म्हणजे पहिली ॲफिलिएटेड कॉलेजेस जी आहेत ती हळूहळू जातील, म्हणजे ऑटोनॉमस कॉलेजेस, डिग्री गिव्हिंग इन्स्टिट्यूशन्स, त्याच्यानंतर टीचिंग युनिव्हर्सिटीज आणि रिसर्च इंटेन्सिव्ह युनिव्हर्सिटीज, अशा प्रकारची ती असतील. त्यामुळे आपण जर महाविद्यालय असाल तर आता NAACची जी मॅन्युअल येतील ना नवीन, ती याच्याशी जुळणारी मॅन्युअल्स असतील असं आपण बघाल. म्हणजे तुम्ही जर संलग्न महाविद्यालय असाल आणि ते काही काळापुरते राहाल, किती काळ अजून आपल्याला माहिती नाही, 10 वर्षसुद्धा राहाल, तर तुमचं जे काय मूल्यमापन केलं जाईल ते त्या धर्तीने केलं जाईल. तुम्ही जर ऑटोनॉमस कॉलेज असाल, स्वायत्त कॉलेज असाल, तर त्या दृष्टीने केलं जाईल. तुम्ही जर तुम्ही म्हटलं आमचं विद्यापीठ आहे, पण आमचं लक्ष व्हावं फक्त उत्तम दर्जाचं शिक्षण देण्याबद्दल आहे. आम्हाला काही अंडर ग्रॅज्युएट टीचिंग करायचं आहे, आम्हाला रिसर्च वगैरेवरती आम्ही करू, पण आमचा तो फोकस नाही. तर तुमचं असेसमेंट त्या दृष्टीने केलं जाईल. मग तुम्हाला आम्ही असं नाही विचारणार की स्कोपसमध्ये तुमचे काय पेपर आहे. समजा तुमचं लिबरल आर्ट्स आहे, तुमची म्युझिकचं विद्यापीठ आहे किंवा संगीत महाविद्यालय, तिथं आम्ही जर विचारलं तुम्हाला की स्कोपस काय आहे, तर तुमच्याकडे येणार नाही ना. तर त्याच्या काही आर्ट्सिक वेगळे असतील, तर त्याच्यामध्ये तुम्हाला आलेले दिसतील. नवीन जे काही फ्रेमवर्क येईल ते तुम्हाला असं दिसेल की या सगळ्या अडचणी तुम्ही ज्या सांगतायत ना, त्या सगळ्या अडचणींचा विचार करून ते नवीन फ्रेमवर्क तयार केलं. आणि तुम्ही म्हटलं आमचं मल्टीडिसिप्लिनरी युनिव्हर्सिटी आहे, रिसर्च इंटेन्सिव्ह आहे, तर त्या दृष्टीने केलं आहे. त्यामुळे थोडक्यात काय, A आणि B असे प्रत्येक मॅन्युअलचे पार्ट असतील. A पार्ट जो आहे त्याच्यामध्ये तुमचा जनरल एज्युकेटेडनेस काय आहे हे बघितलं जाईल. दुसरा जो आहे तो तुमचं युनिव्हर्सिटी कुठल्या विषयाला धरलेली आहे त्या विषयांप्रमाणे मूल्यमापन केलं जाईल, आणि तुमची विद्यापीठ आहे का महाविद्यालय ते धरून केलं जाईल. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की आणखीन एक आम्ही असं त्याच्यात काळजी घेतो आहोत
की अनेक वेळेला आपल्याला माहिती आहे की काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण आपल्याला सफर व्हायला लागतं. उदाहरणार्थ एखादं महाविद्यालय कुठेतरी रिमोट भागामध्ये, त्यांच्याकडे सोयीसुविधा आता तेवढ्या नाही आहेत किंवा त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती तेवढी नाही आहे, तर तुम्हाला तुमच्या हातामध्ये नसलेल्या गोष्टींमुळे किंवा तुम्ही ज्या भागामध्ये आहेत त्या भागामध्ये असलेल्या परिस्थितीमुळे तुम्हाला जर काही अडचणी होत असतील तर त्या हार्मोनाईज करण्याची प्रक्रियासुद्धा ह्याच्यामध्ये असते. म्हणजे तुम्हाला दोघांना पुण्यामधलं किंवा मुंबईमधलं असलेलं उत्तम एक कॉलेज आणि तसंच कुठे शहादामध्ये असलेलं एखादं छोटं कॉलेज यांची कंपॅरिझन आत्ताच जशी होते तशी नवीन याच्यामध्ये होणार नाही. त्याच्यामध्ये हार्मोनायझेशनची प्रक्रिया आम्ही आणायचा विचार करतो आहोत. तिसरी गोष्ट तुम्हाला असं मी सांगेन की महाविद्यालयामध्ये उदाहरणार्थ फॅसिलिटी, आता जागेच्या बाबतीमध्ये तुम्ही विचारलो, पण शिक्षण ही अशी गोष्ट आहे ना की तात्पुरती आपल्याला विचार करून नाही चालत, आपल्याला दूरगामी विचार करायला लागतो. त्यामुळे तुम्हाला काहीतरी इन्फ्रास्ट्रक्चर हे तयार करायलाच पाहिजे. तुम्ही जर म्हटलं नाही आम्ही सगळंच भाड्याच्या ह्याच्यामध्ये करू आणि भाड्याने, तर उद्याला ते दुकान बंद होऊ शकतं. त्यामुळे शिक्षण संस्थांमध्ये आणि दुकानांमध्ये फरक आहे. त्यामुळे ही मिनिमम जी काही गोष्टी आहेत ना त्या आम्ही ठेवणार आणि त्याची पूर्तताही शिक्षणामध्ये करायला लागेल, कारण शेवटी विद्यार्थ्याच्या भविष्याचा तो प्रश्न आहे. त्याला सस्टेन काय होणार, तुमची ताकद किती आहे, तुमची कमिटमेंट किती आहे, या सगळ्याचा विचार त्याच्यामध्ये केला जाईल या सगळ्या प्रक्रियेमध्ये. दुसरं आता दादा आहेत म्हणून मुद्दामून सांगतो मी की, आणि रस्तोगीजींशी माझं याच्याशी बोलणंही झालेलं आहे आणि मला माहिती आहे की महाराष्ट्र सरकार, इनफॅक्ट राज्यपालांबरोबर सुद्धा मी बोललेलो आहे की अनेक महाराष्ट्रामधल्या महाविद्यालयांमध्ये आणि विद्यापीठांमध्ये आज टीचिंग स्टाफच्या जागा मोकळ्या आहेत. आणि त्यामुळे काय नाकचं आमचं जे आहे ना आत्ताचं फ्रेमवर्क ते खूप मेकॅनिकल आहे. तर त्याच्यामध्ये आपण आपला चूक नसताना सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला सफर व्हायला लागायची शक्यता आहे. तर सरकारला त्याची पूर्ण जाणीव आहे आणि मला त्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यावरती चांगला काहीतरी उपाय ते नक्कीच काढतील. आणि शेवटी शिक्षक आणि शिक्षकाची गुणवत्ता याच्यावरती शिक्षणाची गुणवत्ता ठरत असते. आणि म्हणून मी उल्लेख केला तसा MSFDA सारखा एक चांगला प्रयोग आपल्या राज्यामध्ये होतो आहे. आत्ताच मी NAACकडनं दादा पत्र पाठवले ऑलरेडी MSFDAला की NAAC त्यांच्याबरोबर करून एक वेस्टर्न रिजन सगळ्या स्टेट्सचं MSFDA बरोबर आपण कार्यशाळा आयोजित करतो NAAC बरोबर. ते पत्र पण निपुण जे आलं ना पत्र ते हां या. सो वी हॅव अ प्लॅन फॉर दॅट पर्पज. आणि तुम्हाला दुसरं आणखी शेवटचं मी एवढंच सांगेन की NAACच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला घाबरून जायचं कारण नाही. आणि ही जी काही सगळी तयारी करायला लागते आज ना, ते वन नेशन वन डेटा ज्या वेळेला ते पूर्ण कार्यरत होईल ना त्यावेळेला हे आपोआप त्याची काळजी. हे आत्ताचे टीदिंग प्रॉब्लेम आहेत, हे ट्रान्सफॉर्मेशन ट्रान्झिशनल प्रॉब्लेम आहे. आता आपण एका प्रक्रियेकडनं दुसऱ्या प्रक्रियेकडे जाताना मधल्या काळामध्ये येणारे प्रॉब्लेम आहेत ते तात्पुरते असणार आहेत. 1 वर्षामध्ये तुम्हाला असं दिसेल की ही सिस्टीम सगळी एक नवं रूप घेते. आणि हे नवं रूप घेत असताना आपल्या ज्या काही अडचणी तुम्ही मांडलेल्या आहेत त्यांच्या बहुसंख्य अडचणी चा विचार या नवीन फ्रेमवर्कमध्ये केला जाईल. ज्यावेळेला आम्ही फ्रेमवर्क करू त्यावेळेला फ्रेमवर्क आम्ही जाहीर करू. दुसरी एक आत्ता मी तुम्हाला माहिती सांगतो मागच्याच कमिटीमध्ये, तो कारण तो एक प्रश्न होता त्याच्यामध्ये, तर आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये की बाबा हे आम्ही असेसमेंट आमची जी होती असेसमेंट तुमची यार्डस्टिक काय आहे फ्रेमवर्कच्या, हे आज आम्ही सांगत नाही. तर मागच्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतल्यामुळे मागच्याच आठवड्यातल्या बैठकीमध्ये तो अजून आम्ही जाहीर सांगितला नाही आहे अजून तो, पण हे फ्रेमवर्कचे वेटेजेस आम्ही जाहीर करायचा निर्णय घेतला इन द इंटरेस्ट ऑफ ट्रान्सपरन्सी. त्याला खूप त्याच्यावरती चर्चा आणि गेले वर्षभर याच्यावरती चर्चा चालू होती, पण मागच्या बैठकीमध्ये आम्ही तो निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला एक लवकरच ह्या सगळ्याचं चित्र तुमच्या समोर उभं राहील की कशाच्या बेसिसवरती आम्ही आमचं मूल्यांकन होतं आहे, हे सगळं तुमच्यासमोर चित्र पूर्ण स्पष्ट उभं राहील. आणि तुम्हाला मार्गदर्शन करायला इथं खूप आहेत. परामर्शसारखी जी स्कीम आहे ना, मला रस्तोगीजी मला हे पण म्हणायचं की आपल्याला एक परामर्श एक UGCने आम्ही केली स्कीम, ती राबवली. काही विद्यापीठांनी आणि महाविद्यालयांनी त्याचा उपयोग चांगला उत्तम केला. महाराष्ट्रातल्या खूप महाविद्यालयांना ग्रँट मिळाले UGCकडनं त्याचा आणि उपयोग झाला. पण तेवढ्यापुरतं ते मर्यादित राहतात. त्याचं एक प्रतिबिंब असं शासनाला करता येईल का अशाच प्रकारचा, की त्याच्यामध्ये मेंटार मेंटी असं करून. आता इथं आपण बघितल्या स्टॉलमध्ये चंद्रकांत दादाने प्रत्येक स्टॉलपाशी जाऊन ती माहिती घेत होते, काय काय तुमचं वैशिष्ट्य आहे, काय केलेलं आहे. ही जी वैशिष्ट्य आहेत ह्याच्यामध्ये ज्यांनी चांगल्या ग्रेड मिळवलेल्या आहेत आज आपण त्यांना अवॉर्ड दिली.
तर अशांनी पुढे येऊन ज्यांना आजपर्यंत याच्यामध्ये बाजूला राहिलेले आहेत त्यांना आत आणण्यासाठी आपल्याला काही करता येईल का त्याच्यात, याचा सुद्धा आपण जरुरी त्याच्यावर आम्ही मदत तुम्हाला नक्की करू. म्हणजे नॅककडनं सुद्धा आम्हाला जेवढं करता येणं शक्य आहे ना तेवढं आपण महाराष्ट्र सरकारबरोबर ही योजना तयार करण्यासाठी करू. पण असं एक आपण ठरवू की महाराष्ट्र सरकार पुढल्या वर्षामध्ये असं एकही महाविद्यालय सोडणार नाही की ज्यांनी नॅकला अप्लायच केला. पुढे काय होईल हा भाग वेगळा, पण त्यांची तयारी करून नॅकला पुढे सामोरं जाणं ही सुद्धा खूप तयारी होते हो. त्याच्यातनं सुद्धा खूप बदल होत असतं. आणि त्याच्यासाठी जे त्याच्यातले चांगले असे क्लस्टर तयार करा तुम्ही. म्हणजे एकेका विद्यापीठाबरोबर 10-1 महाविद्यालय जे अजिबात त्याच्यामध्ये गेलेले नाहीत त्यांना जोडून द्या. एक नवीन योजना तयार करा. त्याचा खूप चांगला आपल्याला उपयोग होईल. आणि मला खूप विद्यापीठांनी आणि महाविद्यालयांनी सांगितलं आहे की आम्ही सुद्धा हे जरूर करू, कारण हे कार्य आहे ना, सामाजिक कार्य असल्यासारखंच कार्य आहे. शेवटची गोष्ट मला अशी सांगायची आहे की आपण एम्प्लॉयबिलिटी हा मला दिला होता विषय म्हणून मुद्दामून सांगतो मी की उद्योगधंद्यांनी सुद्धा ना शिक्षण संस्थांकडे फक्त त्यांना तयार मिळणारा माल देणाऱ्या वस्तू म्हणून बघता कामा नये. म्हणजे आम्ही उत्तम शिक्षण देऊन विद्यार्थी घडवू, पण ते 100% तुम्हाला लागतील असेच असतील असं नाही. आणि ते जर तसे पाहिजे असतील तर तुम्ही पुढे यायला पाहिजे. म्हणजे उद्योगधंदा आणि शिक्षण यांचे एकत्रीकरण करून अशा प्रकारचे प्रयोग तयार केले गेले पाहिजेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्योग समूहांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून विद्यापीठांकडे बघायला पाहिजे. आज परदेशातली विद्यापीठं जर तुम्ही बघितली ज्या त्यांना अशा प्रकारच्या एंडॉवमेंट मिळतात ना त्याच्या तुलनेमध्ये भारतीय विद्यापीठं खूप मागे. मला वाटतं भारतीय उद्योगधंद्यांनी किंवा भारतीय देणगीदारांनी याच्याकडे गांभीर्याने बघण्याची गरज आहे. कारण रस्तोगी सर म्हणले ते खरंच आहे की संपूर्णपणे आपल्याला शासनावरती अवलंबून उच्च शिक्षण ठेवता नाही येणार. आपल्याला विविध मार्ग शोधायला लागतील फायनान्सचे. पण त्याचबरोबरीने शासनाने पूर्णपणे अंग काढू नये चालणार नाही. म्हणजे जी शासकीय विद्यापीठं आहेत, शासकीय महाविद्यालय आहेत, त्यांना अधिकाधिक सुदृढ कसं आपल्याला करता येईल याच्याकडेही आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. आणि या बाबतीमध्ये सुद्धा मला वाटतं की महाराष्ट्र शासन हे खूप चांगलं अग्रेसर आहे. महाराष्ट्रातले उद्योगधंदेसुद्धा या दृष्टीने खूप पुढे येऊन बरोबर काम करणार आहेत. एक महाराष्ट्र मॉडेल असंच आपण एक तयार करू की NEPच्या इम्प्लिमेंटेशन बेसवरती महाराष्ट्र मॉडेल हे आम्ही काय काय पद्धतीने करू शकतो याचा पण आपण नक्की विचार करू. आणि मला खात्री आहे की मंत्री आणि सचिव ज्या वेळेला एकत्र येऊन काम करतात ना तेव्हा अशक्य गोष्टसुद्धा शिक्षणामध्ये साध्य होते. धन्यवाद. हॅलो, आदरणीय मंत्री महोदय, सन्माननीय व्यासपीठ, महाराष्ट्र जलके नात्यानं नॅकच्या अनुषंगानं काही प्रश्न माझ्याही मनामध्ये आहेत किंवा काही विनंती पण माझ्या मनामध्ये आहे. आदरणीय भूषण पटवर्धन साहेब यांनी चेअरमन नॅक काउन्सिल या पदाची धुरा सांभाळल्यापासून आमूलाग्र बदल त्यामध्ये होऊ घातलेले आहेत हे निश्चित आहे. आणि आत्ता सरांनी दिलेल्या उत्तरामध्ये अनेक प्रश्नाचं उत्तर त्यामध्ये येत आहे. पण सर स्पेसिफिकली मला असं विचारायचं आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून मी या प्रक्रियेमध्ये काम करतो आहे, त्यामुळं जी महाविद्यालयाचं एज आहे, वय आहे, समजा 5-6 वर्ष झाल्यानंतर महाविद्यालय ॲक्रेडिटेशनसाठी पात्र होतं. मग 10 वर्षाचं महाविद्यालय, 20 वर्षाचं महाविद्यालय, 30 वर्षाचं महाविद्यालय. कारण एखाद्या महाविद्यालयाकडनं आपण रिसर्चची अपेक्षा करता, एखाद्या महाविद्यालयाकडनं आपण पेटंटची अपेक्षा करतो, एखाद्या महाविद्यालयामध्ये परदेशी विद्यार्थी आले का ते पण विचारतो. आणि त्याच्यासाठी काय मार्क्स आपण स्पेसिफाय केलेले आहेत. आता विद्यापीठामध्ये जर परदेशी विद्यार्थी येत नसतील किंवा तिथं शिक्षणाला येत नसतील, छोट्याशा महाविद्यालयामध्ये जाणं फारसं कठीण आहे. कठीण पण नाही, कारण टिसचं एक तुळजापूरला एक त्यांचं महाविद्यालय चालतं तिथं, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचं. तिथं अनेक परदेशी विद्यापीठ आहेत. परदेशी सोडून द्या, परंतु राज्यातल्या प्रत्येक देशातल्या प्रत्येक राज्यातला विद्यार्थी त्या याच्या तुळजापूरच्या कॅम्पसवरती शिकायला आहे. तर अशा प्रकारचं ॲटमॉस्फिअर तयार करणं किंवा तशा प्रकारची नॅकच्या वतीने एक पॉलिसी डिझाईन करणं क्रमप्राप्त आहे असं माझं मत आहे. त्यावर आपण बोलावं. दुसरी गोष्ट, बेंचमार्किंग जे आहे, फॉर एक्झाम्पल आता आमच्या ह्याच्यामध्ये फर्ग्युसन आणि झेवियर कॉलेज, दीज आर द बेस्ट कॉलेजेस. मग तुम्ही सगळेजण झेवियरसारखं काम करा,
असं एकदा अनाऊन्स केलं की सगळे लोक झिवेरसारखं काम करायला लागतील किंवा फर्ग्युसनसारखं करायला लागतील. कारण कोण कोणाशी स्पर्धा करतं आहे आणि कोणाचं खरं. जसं नॅक ॲक्रेडिटेशनमध्ये म्हणलं, नॅक ॲक्रेडिटेशनचा एकंदरीत विचार जर केला, असं बोलायला नाही पाहिजे या सभागृहामध्ये, पण सांगतो सर, ज्या महाविद्यालयाला B++ मिळू शकत नाही त्या महाविद्यालयाला A++ मिळालेला आहे. असे पण काय महाविद्यालय आहेत. म्हणजे या प्रक्रियेवरचा विश्वास या सिस्टीममध्ये काम करणाऱ्या लोकांचा बसावा यासाठी नॅकमध्ये किंवा आपण चेअरमन म्हणून आहेत कौन्सिलचे करता काम, त्याच्यासाठी काय धोरणात्मक बदल त्या ठिकाणी होऊ घातलेले आहेत का, किंवा आपण करू शकतो का की असं केलं XYZ गोष्टी केल्या म्हणजे तुम्हाला हा ग्रेड मिळालाच पाहिजे, त्यामध्ये काय डेव्हिएशन व्हायला नको आहे. परंतु बरेच प्राचार्य, बरेच प्राध्यापक, बरेच IQAC कोऑर्डिनेटर आमच्याशी जेव्हा चर्चा करतात तेव्हा सांगतात आमचा 0.2 A ग्रेड गेला, 0.3 गेला किंवा B++ मिळाला, 2.95 मिळाले, आणखी थोडं जर झालं असतं तर ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी, मी काय सगळ्याच गोष्टी इथं ओवापो करणार नाही, परंतु बऱ्याच गोष्टीमुळं नॅकच्या ग्रेडवरती अफेक्ट होतो असं माझं तरी किमान मत आहे. तर त्याबद्दल आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. धन्यवाद. याविषयी मी आपल्याला सांगितलं की आत्ताच्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्यांना एका स्तरावरती ठेवलेलं आहे. नवीन जे काही फ्रेमवर्क येतं आहे त्या फ्रेमवर्कमध्ये मी म्हणलं तसं हार्मोनायझेशन करायची एक प्रक्रिया, इक्वलायझेशन करायची एक प्रक्रिया आहे की ज्या योगे आपण कुठल्या प्रकारच्या संस्थेमध्ये बसतो हे तुम्हीच ठरवायचं आहे. तुम्ही विद्यापीठाने सांगायचं आम्ही रिसर्च इंटेन्सिव्ह विद्यापीठ आहोत, आम्ही टीचिंग विद्यापीठ आहोत, हे तुम्ही ठरवायचं आहे. त्याप्रमाणे त्याचं फ्रेमवर्क हे बदललं जाईल. आज जे समान फ्रेमवर्क आहे तसं नवीन याच्यामध्ये राहणार नाही आहे. या फ्रेमवर्कमध्ये जे बदल होत आहेत ते आउटपुट ओरिएंटेड बदल असणार आहेत. त्यामुळे फक्त नंबरवरती तुमची ग्रेड अवलंबून राहणार नाही. आज सगळं नंबर बेस्ड आहे ना, त्यामुळे मेकॅनिकल DVV प्रोसेस जी आहे ना, डेटा व्हेरिफिकेशनची प्रोसेस जी आमच्याकडे चालू असते त्याच्यामध्ये नंबर बेस्ड असतं आणि तुम्हाला खूप डॉक्युमेंटेशन आहे. त्यामुळे आम्हाला विचारायला लागतं की तुम्ही माहिती जी देता आहात ती माहिती ही व्हेरीफाय करण्यासाठी सपोर्टिंग डॉक्युमेंट द्या. मग ते डॉक्युमेंटेशन एवढं प्रचंड वाढतं. आणि सुरुवातीला जो उल्लेख केला गेला ना की आपली संपूर्ण आत्ताची जी रेग्युलेटरी परंपरा आणि पद्धत होती ना ती ब्रिटिशांच्या पद्धतीवरती अवलंबून होती, अविश्वासावर आधारित होती. म्हणून आम्ही म्हणतो की सेल्फ डिस्क्लोजर. तुम्हाला आम्ही सांगू की तुमचं जे काही सगळं आहे ते तुम्ही सेल्फ डिस्क्लोजर करा, आम्ही बघू काय आहे ते. तुम्ही जर माहिती चुकीची दिली तर शिक्षा जास्ती मोठ्या प्रमाणावरती राहील. पण तुम्हाला ही प्रत्येक वेळेला माहिती मागवून प्रत्येक वेळेला घ्यायची जी पद्धत आहे ती याच्या पुढे राहणार नाही. त्यामुळे आत्ताच्या प्रक्रियेमध्ये काही त्रुटी आहेत, काही उणिवा आहेत आणि प्रत्येक पद्धतीमध्ये त्या असतात. आणि जसं जसं आपण काम करत जातो आणि अनुभव येतात आणि फीडबॅक येतो त्याच्याप्रमाणे आपण तो बदलतो. मी असं म्हणेन की ही बदलाची प्रक्रिया चालू आहे. आपल्याला थोडासा त्याच्यासाठी वेळ द्यायला पाहिजे. मी नॅकमध्ये आलो आहे हे फेब्रुवारीमध्ये आलो आहे, अजून मला वर्षसुद्धा झालेलं नाही आहे. आणखीन या काळामध्ये आपल्याला दिसेल की त्या दिशेने आपली वाटचाल चालू आहे. त्या ठिकाणी जायला आपल्याला अजून वेळ लागेल. कारण NEPमध्ये जे त्यांना अभिप्रेत आहे ते इम्प्लिमेंट करणं सोपं नाही आहे. आपण म्हणतो की शिक्षणाची गुणवत्ता वाढली पाहिजे, पण ती वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे आणि ती वाढली का नाही हे तपासण्यासाठी काय करायला पाहिजे या गोष्टी एवढ्या सोप्या नाही आहेत, पण त्या येतील. आणखीन आपण उपस्थित केलेले मुद्दे, नॅकच्या ग्रेडबद्दल असलेल्या शंका आपण उपस्थित केल्या. मी असं म्हणेन की या ज्या अडचणी आहेत किंवा या ज्या प्रत्यक्ष येणारे अनुभव आहेत त्या अनुभवातूनच आपण शिकतोय आणि याच्यामध्ये बदल निश्चित तुम्हाला दिसून येतील. ज्या आपल्या महाविद्यालयाला सर्वोच्च मानांकन मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आता याच्यानंतर, त्या संदर्भातले आपल्या मनामधले सुरुवातीचे प्रारंभीचे अनेक प्रश्न, त्याच्यामधून निर्माण होणारी नकारात्मकता दूर होऊन आपण सगळेजण आता सकारात्मकतेकडे सर आपल्या भाषणानंतर आम्ही वाटचाल करायला लागलेलो आहोत, मार्गक्रमण करायला लागलो असं वाटतं आहे. यानंतर आपण सारेजण ऐकण्यासाठी उत्सुक आहोत ते महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना. मगाशी दादांनी मला बोलवून पटकन सांगितलं की माझी फारशी ओळख करून देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. खरंच काही गरजच नाही आहे. नुसतं दादा म्हटलं की महाराष्ट्राच्या शिक्षणाला योग्य दिशेने पुढे नेणारे जे आपले मार्गदर्शक असतात तेच उभे राहतात.
आमच्या मुंबई विद्यापीठासाठी ज्या मुंबई विद्यापीठाला 750 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे, 900हून अधिक संस्था महाविद्यालयं त्याच्याशी संलग्नित झालेली आहेत आणि लक्षावधी विद्यार्थी आत्ता एका वेळेला या आमच्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेत आहेत. त्या आमच्या मुंबई विद्यापीठाचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे विद्यार्थी आहेत, लोकमान्य टिळक माझे विद्यार्थी आहेत, महात्मा गांधी माझे विद्यार्थी आहेत आणि आता चंद्रकांतदादा पाटील आमचे माझे विद्यार्थी आहेत. मी दादा आपल्याला निमंत्रण देतो, आमच्या सगळ्यांशी आपण संवाद साधावा आणि आम्हाला मार्गदर्शन करावं. विद्यार्थी दशेपासून आजपर्यंत सातत्याने विद्यार्थ्यांच्याच हितरक्षणाचा विचार करणारा माणूस आज आपल्याशी संवाद साधतो. दादा. मी त्यांना एवढ्याचसाठी सांगितलं की फार परिचय करून देऊ नका. एका ठिकाणी माझा परिचय 23 मिनटं चालला, माझं भाषण 6 मिनटं होतं. मग मी कुठे जन्माला आलो होतो, तर काय रिलेवन्स काय. मी या सगळ्या आता चाललेल्या चर्चेचा एका अर्थाने समारोप करण्यासाठी सरकारची भूमिका माननीय रस्तोगीजींनी मांडलीच आहे. त्या भूमिकेला एका अर्थाने अधोरेखित करण्यासाठी, काही सुटलं असेल तर ते जोडण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. आज नॅक ॲक्रेडिटेशन विषयावर जे जाणवलं की खूप महाविद्यालय की अजूनही नॅक ॲक्रेडिटेशनसाठी पुढे यायला तयार नाहीत. त्याच्यातून एक दिवसभराचं चर्चासत्र आयोजित करावं, ज्याच्यातून ही गाडी थोडी जी अडखळली आहे ती गाडी थोडी पुढे जाईल. त्यामुळे आपण दिवसभराचा वर्कशॉप केला, त्याला माननीय भूषणजी पटवर्धनांनी बोलवलं. तर असा जो दिवसभराचा ब्रेनस्टॉर्मिंग म्हणू, एक्झरसाईज म्हणून आपण जो करणार आहोत, त्याला व्यासपीठावर उपस्थित नॅकचे अध्यक्ष आणि मूळ महाराष्ट्रातील पुण्यातील श्री भूषणजी पटवर्धन, व्यासपीठावर उपस्थित या उच्च शिक्षण आणि तंत्रशिक्षण खात्याचे मुख्य सचिव, ज्याचा उल्लेख भूषणजींनी अतिशय योग्य केला की ज्यावेळेला IAS अधिकारी, जे सरकारी अधिकारी आणि मंत्री यांची भट्टी नीट जमत नाही, त्यावेळेला त्या डिपार्टमेंटची वाट लागते. गेल्या 4 महिन्यात असं लक्षात आलं की आमची भट्टी, मराठी मी भट्टी समजते ना, हां, तर ती आमची भट्टी बऱ्यापैकी जमली आहे. आणि शासनकर्त्याने धोरणं ठरवायची असतात आणि सरकारी अधिकाऱ्याने त्याची अंमलबजावणी करायची असते. या दोन्हीचं उत्तम समन्वय चालला आहे, असं आमच्या खात्याचे मुख्य सचिव विकास रस्तोगीजी, व्यासपीठावर उपस्थित मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू, त्यांच्याकडे शिवाजी विद्यापीठाच्या बरोबरीने या विद्यापीठाचा चार्ज आपल्याला नवीन कुलगुरू ठरेपर्यंत द्यावा लागला आहे. परंतु शिवाजी विद्यापीठ ज्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने चालवलं आणि ग्रामीण माणूस मुंबईसारख्या शहरात बुजतो तसं न बुजता जे अतिशय सक्षमपणे मुंबई विद्यापीठाचं काम चालवत आहेत असे कुलगुरू दिगंबरजी शिर्के, व्यासपीठावर उपस्थित ज्यांचा खूप ठिकाणी अतिशय कौतुकाने उल्लेख होतो आहे, कारण पुण्याला जी आपण प्राध्यापकांच्या प्रशिक्षणाची संस्था उभी केली त्याचे खूप चांगले रिझल्ट्स आहेत. जाणाऱ्यांना समाधान असतं की काही नवीन आपण या ठिकाणी शिकलो. अन्यथा प्राध्यापकाची एका स्टेजनंतर काही शिकण्याची मनस्थिती नसते, तर ती पहिली मनस्थिती निर्माण करावी लागते आणि मग त्याला शिकवावं लागतं. तर असं सगळं मानसशास्त्र प्राध्यापकांचं लक्षात घेऊन करणारे निपुणजी विनायक, व्यासपीठावर उपस्थित या विद्यापीठाचे प्रकुलगुरू श्री भामरेजी, महाराष्ट्राच्या हायर एज्युकेशनचे डायरेक्टर धनराजी माने, या विद्यापीठाचे रजिस्ट्रार शैलेंद्रजी देवळांकर, सर्व मान्यवर. आणि बऱ्याच वेळेला मला कार्यक्रमात गेल्यानंतर अलीकडे जाणवतं की राजकीय क्षेत्र हे असं आपल्या संविधानाने निर्माण केलं आहे की त्याच्यामध्ये निवडून गेल्यानंतर तो स्टेजवर बसायला एलिजिबल होतो आणि त्याच्यापेक्षा खूप आयुष्यभर मेहनत ज्यांनी घेतली, आता इथे दोघेजण बसले आहेत की ज्यांनी विदेशामध्ये शिकवलेलं आहे आणि खूप आपल्या क्षेत्रातले मान्यवर आहेत, असं राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा निवडून येतो आणि तो व्यासपीठावर बसायला एलिजिबल होतो. ज्यांनी आयुष्य त्या क्षेत्रासाठी घालवली ते मात्र समोर बसलेले असतात. त्यामुळे व्यासपीठावर मान्यवरांपेक्षाही समोर मोठ्या संख्येने बसलेले मान्यवर
आणि वेगळ्या विद्यापीठाचे ज्यांचं नॅक ॲक्रेडिटेशन झालं नाही, ते थोडेसे बुचकळ्यात पडलेले आहेत की हे कसं करायचं. अशा सर्व कॉलेजेसचे काही कॉलेजचे चेअरमन आलेले आहेत, काही कॉलेजचे प्राचार्य आलेले आहेत, असे सर्व बंधू आणि भगिनींनो, माझी एक सोय नेहमी असते की मला साधारणतः शेवटी बोलावं लागतं. शेवटी बोलण्याचा एक फायदा असा असतो की मी फक्त एक वाक्य म्हटलं की माझ्या आधी ज्यांनी जे म्हटलं तेच मला म्हणायचं होतं, की त्याला इंग्लिशमध्ये संस्कृतमध्ये मम म्हणतात. तर तसं मी मम म्हटलं की माझं भाषण संपू शकतं. पण कुलगुरू आमचे कोल्हापूरवाले आहेत, ते म्हणाले की बा एवढ्यासाठी मी तुला बोलवलं का, तू काही मांडावं अशी माझी कल्पना होती. आणि त्यामुळे आत्तापर्यंत जे मांडलं गेलं त्याच्याशी सहमती व्यक्त करत काही मुद्दे मी आणखीन मांडणार आहे. एक तर थोडासा उल्लेख आमच्या रस्तोगीजीने केला. एकूण महाराष्ट्रामध्ये जी 4494 महाविद्यालय आहेत आणि 65 विद्यापीठं आहेत, त्यातल्या 1854 महाविद्यालयाचं मूल्यांकन झालं आहे. त्याच्यामध्येही ग्रँट ज्यांना मिळते एडेड कॉलेजेस यांचं मूल्यांकनही बऱ्यापैकी झालं आहे. 1177 पैकी 1096. परंतु ज्यांना आम्ही ग्रँट देऊ शकत नाही, आर्थिक अडचणी आहेत, पण खरं म्हणजे ग्रँट देत नसलो तरी जवळजवळ 90% मुलांची फी रिएम्बर्समेंट आम्हीच करतो. मग आता ग्रँट देत नाही म्हणजे काय मला काही कळत नाही. म्हणजे SCची पूर्ण फीची रिएम्बर्समेंट देतो, STची पूर्ण फीची रिएम्बर्समेंट देतो, OBCची निम्मी देतो, SCBCची निम्मी देतो, आर्थिक मागासांची 2.5 लाखापर्यंत पूर्ण देतो, 2.5 ते 8ची निम्मी देतो. मग आम्ही अनुदान देत नाही म्हणजे काय मला कधीच कळलेलं नाही. तर अशी जी ऑन पेपर ज्यांना अनुदान मिळत नाही अशा 2141 महाविद्यालयांपैकी 1909 खूप मोठी संख्या आहे. 1909 इतक्या महाविद्यालयांनी नॅकचं मूल्यांकन केले नाही. हा महाराष्ट्र शासनाचा खूप मोठा चिंतेचा विषय आहे. कारण नवीन शैक्षणिक धोरणामध्ये शेवटी नॅक ॲक्रेडिटेशन म्हणजे काय, तुमच्या कॉलेजमध्ये नॉट नेसेसरी सरकार पण तुम्ही किंवा समाज जी इन्व्हेस्टमेंट करते आहे वेळेची आणि पैशाची, त्याचे रिझल्ट्स मिळतात की नाही. याचा इतका सोपा माझ्या ग्रामीण मराठीतला अर्थ असा आहे की नॅक म्हणजे काय, तर बघ तुम्ही एवढी मोठी जागा, त्यातली एवढी मोठी इमारत, त्यातले एवढे प्राध्यापक, काहींना सरकार पगार देतं, काहींना तुम्ही फीमधून किंवा आम्ही जी स्कॉलरशिप रिएम्बर्समेंट करतो त्यातून पगार देता. त्याच्यातून उत्पन्न म्हणजे कमर्शियल भाषेत म्हणायचं उत्पन्न निघतं आहे की नाही. म्हणजे एखादा समजा साखर कारखाना असेल तर सरकार एका श्रेणीला म्हणतं ना की बा आम्ही तुम्हाला सगळ्या प्रकारची मदत केली पण तरी तुम्ही लॉसमध्ये चाललेले आहात, शेतकऱ्यांना नीट FRP तुम्ही देत नाही आहे, त्या कारखाना बंद करून टाका. तर आता कुठेतरी असं म्हणण्याची वेळ आलेली आहे की नॅक ॲक्रेडिटेशनसुद्धा टाळणारे, घाबरणारे, त्या परीक्षेला बसण्यापासून पळ काढणारे जे आहेत त्यांनी कशाला कॉलेजेस चालवावेत, त्याचा काय उपयोग आहे. मग उपयोग असूनही अशी स्टेज येणार आहे की तुम्ही उपयोग आहात हे सिद्ध का करत नाही आहात, का तुम्ही याच्यापासून लांब पडतात. अडचणी सांगा. त्याचा उल्लेख भूषणजींनी केला की राज्यस्तरावर, विद्यापीठ स्तरावर, जिल्हा स्तरावर आपल्याला यांना सहाय्यक जोडता येईल का. आता मराठीमध्ये केली प्रश्नावली, असे काही प्रयोग करता येतील का. याची फी जास्त असेल तर ती कमी करता येईल का. तर अशा अनेक गोष्टी किंवा काही कॉलेजेसना नॅककडे जाताना काही इन्फ्रास्ट्रक्चर गोष्टीसाठी जिल्हा नियोजनमधून मदत करता येईल का. की आमच्या कॉलेजमध्ये पुस्तकं ही 5,000 आहेत, 10,000 करायची तर जिल्हा नियोजनमधून आम्हाला पैसे द्या. मी स्वतः त्या जिल्ह्याचे पालकमंत्र्याशी बोलतो. माझी आज महाराष्ट्र राजकारणामध्ये अशी स्टेज आहे इतक्या वर्ष काम केल्यामुळे मी कोणालाही सांगू शकतो. म्हणजे अगदी समजा चंद्रपूर जिल्ह्याच्या सुधीर मुनगंटीवार म्हणू शकतो, सुधीर भाऊ आपल्याला तुमच्या एकूण 6 कॉलेजेसला जरा एक 3 कोटीची पुस्तकं द्यायची दिले. ते मदत काय लागेल ती घेऊन पण आपल्याला ह्याला सामोरं जावं लागेल असं मला वाटतं. आणि आपण सगळेजणं त्या दृष्टीने प्रयत्न करूया. आम्ही एक सर्क्युलर पाठवलेलं आहे की तुम्ही यावर्षी किमान नॅक ॲक्रेडिटेशनसाठी ॲप्लाय केलं नाही तर आम्ही काय काय करू. तर म्हणजे धमकी देण्याने काही शिक्षण क्षेत्र नीट होत नाही. परंतु जर वारंवार आव्हान आणि धमकी या दोनमध्ये जी गॅप असते ती आव्हानाने सुरुवात होते आणि मग ती धमकीकडे जाते. तर त्या दृष्टीने आपण सगळेजणं आगामी काळामध्ये जी मदत लागेल ती घेऊन आपण सगळं हे नीट केलं पाहिजे असं मला वाटतं. ज्यावेळेला भूषणजींनी उल्लेख केला की
कॉलेजेसमध्ये आणि विद्यापीठामध्ये प्राध्यापक जेवढे हवेत तेवढे आपण दिले पाहिजे. त्याला खूप टाळ्या वाजल्या. बाकी सगळे शांतपणे ऐकतात की झोपतात मला माहीत नाही, पण कारण रिस्पॉन्स नचे दोन अर्थ निघतात. एक सगळं कळलं आहे आणि काहीच कळलं नाही. तर त्यामुळे मला माहीत नाही की बाकी सगळं आपल्याला कळतं आहे की नाही, आपण ऐकतो आहे की नाही, अटेंटिव्ह आहोत की नाही. पण बरोबर मुद्द्याच्या वेळेला मात्र टाळ्या वाजल्या. तर या विषयातही आपल्याला माहिती आहे की आपण आता 2088 प्राध्यापकांना भरती करण्यासाठी परवानगी दिली आहे. त्यातही उत्साह इतका कमी आहे की आम्हाला परवा सर्क्युलर काढावं लागलं की 31 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे गेलीसुद्धा ती 31 ऑक्टोबरपर्यंत जे रोस्टर नीट करून घेणार नाहीत आणि व्हाया जॉईंट डायरेक्टर आमच्याकडे परवानगी मागण्यासाठी फाईल तयार करणार नाहीत, त्यांच्या कॉलेजला आम्ही जी संख्या अलॉट केलेली आहे ते आम्ही दुसऱ्या कॉलेजला देऊ. असं झाल्यानंतरसुद्धा 2088 पैकी माझ्या माहितीप्रमाणे 800सुद्धा प्राध्यापकांच्या ज्या NOC मला द्याव्या लागतात त्या दिल्या गेलेल्या नाहीत. बरं, आवश्यकता आहे असं मला कशाला वाटतं? 2088 तर बरोबर या, मी प्रॉमिस करतो, मी फायनान्सला कन्व्हिन्स करतो, मी देवेंद्रजींना एकनाथजींना म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कन्व्हिन्स करतो मला अजून 2000 लागतील. पण ते म्हटले की ते आधी दिले ते भरून टाक ना. ह्यात काय अडचण आहे? एक अडचण जी आहे ती आता मी जाहीरपणे मांडणार आहे आणि माझी कल्पना अशी आहे की प्रेस असेल इथे तर त्याने ती खरं म्हणजे वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मांडली पाहिजे. एक अडचण अशी असेल की आमचं जॉईंट डिरेक्टर ऑफिस जे आहे ते तुम्हाला ह्या सगळ्या विषयासाठी त्रास देतं. मग तिथून मंत्रालयात आल्यानंतर मंत्रालयातून लवकर NOC मिळत नाही. मला शक्यता अशी वाटते की ह्या माझ्या दोन्ही वाक्यांना आणि पुढच्या काही घोषणा करतो त्याला खूपच टाळ्या पडतील की तुम्हाला समजा त्रास देत असेल तर आम्हाला सांगा. माझ्याकडे सगळे आहेत ते सगळे नंबर मी तुम्हाला द्यायला तयार आहे. तर माझा एक नंबर तो असा आहे जो आता भूषणजींनी पण घेतला की जो आता मी बोलत असताना प्रत्येक कॉल माझा माणूस बाहेर लिहून गेला आणि हा महाराष्ट्राला अनुभव आहे की त्यातला प्रत्येक कॉल, कारण मी कुठल्याही कार्यक्रमामध्ये अटेंटिव्ह असतो त्यामुळे बिलकुल फोनला हात लावत नाही. एकच फोन असा असतो की जो एक दोघांनी करण्याचा आणि व्हेरी अर्जंट असतो, तो माझ्या खिशात असतो. पण तो त्या करणाऱ्यांनाही माहिती आहे की फार कमी वेळा करायचं, त्यामुळे तो पूर्ण 1.5-2 तासात वाजलाच नाही. तर सगळे फोन माझा माणूस घेतो. तुम्ही अनुभव घेऊन पहा. एक माझ्या मोबाईलवर फोन करा. ज्या वेळेला मी मोकळा होतो त्यावेळेला ते सगळे फोन मी उलटे करतो. महाराष्ट्रामध्ये पत्रकारिता जगतामध्ये तर माझ्याबद्दल यामुळे ॲप्रिसिएशन आहे की आम्हाला उलटा फोन करतो. मिनिस्टरने उलटा फोन करतो, त्यांनीच वाट फोन उलटा करत असतो. तर तुम्ही जिथे त्रास होतो तिथे आम्हाला सांगा. मला असं कळलं की अनेक जणं असं म्हणतात की मंत्रालयात द्यावे लागतात. मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, जे वर्तमानपत्रांनी कॅरी करावं अशी माझी कल्पना आहे की मंत्रालयात कोणाला द्यावं लागतं हे निनावी का होईना आयडेंटिफाय करून द्या. आम्हाला तर काही द्यावं लागत नाही. मी कधी शर्टाचा रंगही बदलत नाही आणि पॅन्टीचा रंग पण बदलत नाही. आणि पावसाळ्यातले बूट माझे 400 रुपयाचे असतात आणि पावसाळा संपल्यानंतर 800 रुपयाचे असतात. तर आम्हाला काही पैसे लागत नाही. आमच्या पक्षाला लागणाऱ्या पैशासाठी आमचा पक्ष समर्थ आहे. आणि त्यामुळे ही जी एजंटगिरीमध्ये सुरू झालेली आहे त्या एजंटगिरीवर सगळे मिळून अटॅक करूया आणि त्याच्यातून मार्ग काढूया. त्यामुळे ते एक कारण असेल की तुम्हाला प्राध्यापकांच्या एवढ्या जागा अलॉट केल्यानंतरही सुद्धा तुम्ही रोस्टर पूर्ण न करण्याचं एक कारण संस्थाचालकी आहे की त्याने जसा कोण नातेवाईक मागे लागेल तसे भरलेले आहेत. काही त्याचं जातीचं परिमाण ठेवलेलं नाही. ती चालणार नाही घटनेप्रमाणे. त्याच्याविरुद्ध आंदोलनं होतील, तुमच्याविरुद्ध होतील, आमच्याविरुद्ध होतील. त्यामुळे रोस्टर पूर्ण करून घ्यायला काही पर्यायच नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की प्राध्यापक भरतीचा जो विषय आला आहे त्या विषयाच्या बाबतीमध्ये खरं म्हणजे 2088 पहिले भरूया. दिस माय रिस्पॉन्सिबिलिटी की आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना कन्व्हिन्स करून पुन्हा 2000 घेतो. 2000 का? 2000 या फिगरला काही महत्त्व आहे का? काही नाही. कुठली तरी एक फिगर की जी पूर्ण केली आढावा घेऊ, पुन्हा पुढच्या वेळेला जाऊ. आता 2017वर आढावा घेऊन या 2088 दिल्या आहेत. कोविडमुळे खूप गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे एकदा 1-2 महिन्यांनी त्याचा आढावा घेऊ आणि आपण त्याला अधिक देऊ शकू, जो तुमचा अधिक महत्त्वाचा विषय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आता प्रदर्शन पाहतानाही हा आग्रह धरला. माझा आग्रह मुंबईसारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये मराठीचा आहे की नाही आहे. अन्य भाषिकसुद्धा या राज्यात आले, त्यांना इथे राहायचं आहे वर्षानुवर्ष, त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. पण माझा आग्रह इंग्रजी नाही याचा आहे.
आणि याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे असं मला वाटतं की आपल्या निमंत्रण पत्रिकेपासून सगळे विषय इंग्रजी आहेत, तर सगळे मराठी बसलो व्यासपीठावर, तर इंग्रजी निमंत्रण पत्रिका कशाला पाहिजे? नॉट नेसेसरी मराठी. चला, मुंबई हे मल्टी लँग्वेज सिटी आहे, हिंदीमध्ये करा. त्यामुळे नवीन शैक्षणिक धोरणाच्या आग्रहांमधला जे 5 आग्रह सगळ्यांनी लिहून काढून आपल्याला आगामी काळात काम करायचं आहे, त्यातला एक तर ही तर ब्रिटिश आहे. हे बघा, आपल्या गावामध्ये एखादा ब्रिटिश अधिकाऱ्याचा पुतळा असतो, तर सगळे मग कसं आंदोलन करून काढून टाकतो. मनात पुतळा आहे त्याचं काय करायचं, ते जरा काढायचं कधी करा की. इंग्लिश बोलल्याशिवाय भागतच नाही आहे. आणि त्यामुळे सगळं शिक्षण हे मातृभाषेतून मिळावं यासाठी राज्य म्हणून सुद्धा आपण प्रयत्न करतो आहोत. पॉलिटेक्निकची पुस्तकं सगळी आपण मराठीत केली. आता ह्याच सभागृहामध्ये बहुतेक 14 तारखेला कार्यक्रम आहे, ज्याला UGCचे चेअरमन येणार आहेत, त्याच्यामध्ये इंजिनिअरिंगची पुस्तकं हिंदीत झाली, त्याचं विमोचन आम्ही करणार आहोत. त्यामुळे मातृभाषा हा एक आग्रह धरला पाहिजे. आणि त्या भागामध्ये आवश्यक असणारे कोर्सेस ज्याच्यातून नोकऱ्या मोठ्या प्रमाणात वाढतील. म्हणजे अगदी साधा विषय असेल की हाऊसकीपिंग हा शब्द तरी होता का आपल्या समाजात 4 वर्षापूर्वी, पण आता हाऊसकीपिंग हा शिवाय काही भागतच नाही आहे. मोठ्या घरांमध्ये सुद्धा हाऊसकीपिंगची 3 माणसं लागत आहेत, हॉस्पिटलमध्ये लागत आहेत, हॉटेलमध्ये लागत आहेत, शाळेमध्ये लागत आहेत, कॉलेजमध्ये लागत आहेत. हनुमंत गायकवाड नावाचे एका छोट्या गावातले जे तरुण उद्योजक आहेत, त्यांच्याकडे आता त्यांची जी BVG आहे, जी ह्युमन रिसोर्सवर किंवा आता म्हटल्याप्रमाणे हाऊसकीपिंग काम करते, त्यांच्याकडे 85,000 लोक काम करतात, 85,000 लोक. आणि अशा अनेक BVG मुंबईत आणि पुण्यामध्ये आहेत. BVGवाले मोठ्या कॉलत करून म्हणतात, राष्ट्रपती भवनाची स्वच्छता आमच्याकडे आहे दादा, तिरुपती मंदिर आमच्याकडे आहे. तर मग त्या हाऊसकीपिंगचे कोर्सेस चालायला लागतील ना, कारण 85,000 इतकी जॉब ऑपॉर्च्युनिटी ते आहे. तर अशा काही बेड असिस्टंट नावाचा विषय असेल, बेड रिडन पेशंटची सेवा करण्याची कोणाचीही मनस्थिती नाही. ती मनस्थिती असणारे निर्माण करणं, त्यांना प्रशिक्षण देणं, की बेड रिडन पेशंटची मानसिकता काय असते, तो कसा लवकर इरिटेट होतो, त्याला कसं त्याच्या कलाने घ्यायचं असतं. आम्ही केले कोल्हापूर त्याचे कोर्सेस, कारण मी एक स्वतः बेड रिडन पेशंटसाठी 160 बेडेड हॉस्पिटल म्हणता येणार नाही, पण एक संस्था चालवतो, यात 160 पेशंट राहण्याची व्यवस्था आहे. सगळे बेड रिडन आहेत, कोणाला पॅरालिसिस झाला आहे, कोणाला पार्किन्सन झाला आहे. तर अशा सगळ्यांची व्यवस्था करताना मला जाणवलं की आई वडील असून यांचं घरात करत नाही कोणी, मग इथे करायचं असेल तर तिथं प्रशिक्षण दिलं पाहिजे. आणि आम्ही आता 3 बेडला 1 अटेंडंट मिळवण्यासाठी 3-4 वर्ष 20-20 जणांच्या बॅचेस चालवल्या. आणि आता आम्हाला 3 जणांना एक अटेंडंट मिळाला, कारण इतकं अटेन्शन त्याला ठेवायला लागतं. पण आज माझ्या बेड असिस्टंट कोर्स कंप्लीट करणाऱ्या प्रत्येकाला कोल्हापूर नाही, सांगली नाही, सातारा नाही, सगळ्या जिल्ह्यामध्ये डिमांड निर्माण झाली. असे डिमांड क्रिएटिंग कोर्स आपण डेव्हलप केले पाहिजे. तेच घिसेपिठा आर्ट्स सायन्स कॉमर्स. मी तुम्हाला आज जसं एक सांगितलं की जॉईंट डायरेक्टर ऑफिस आणि मंत्रालय कोणी पैसे मागितले तर आपण तुम्हाला निनावी फोन करा, निनावी पत्र लिहा. तसं एक घोषित करतो की आज दुपारी 4 वाजता माहेडची बैठक आहे, त्याला मी आणि प्रस्तुतीची घाईने जाणार आहोत, कारण मुख्यमंत्रीजी आणि उपमुख्यमंत्रीजी यांनी वेळ काढायचा असतो, तो त्याला आज काढता आला आणि त्यामुळे आम्ही दोघे जातो. त्यात आम्ही निर्णय करणार आहोत की आम्ही यावर्षी एकाही आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेजला परवानगी देणार नाही. नवीन कोर्स जो आहे त्याची परवानगी मागणार असाल तर देऊ, पण फ्रॉम द डे वन अनुदान देऊ, फ्रॉम द डे वन अनुदान देऊ. तुम्ही किमान तुमच्या कॉलेजमध्ये 1 डिव्हिजन तशी चालवा ना, की ज्याच्यामध्ये 2 आर्ट्सचे विषय आहेत, 3 सायन्स आहेत, 4 कॉमर्स आहेत, 1 म्युझिक आहे, 1 योगा आहे, मेडिटेशन. दॅट विल बी द डिग्री. की ज्याच्यामध्ये 70% विषय त्याला नोकरीला उपयोगी पडणारे ठेवा, 30% त्याला माणूस म्हणून मोठं करणारे ठेवा, जो नवीन शैक्षणिक धोरण लागलं आहे. नवीन शैक्षणिक धोरण जोपर्यंत इतक्या सोप्या शब्दात लिहिलं जाणार नाही की काय करायचं आहे, मातृभाषा काय करायचं आहे, व्यवसायाभिमुख शिक्षण काय करायचं आहे, तर माणसाला प्रगल्भ करणारं शिक्षण. आणि ते आता समजा महाराष्ट्रामधल्या 2,500पेक्षा अधिक विद्यार्थी संख्या असणारी जी कॉलेजेस आहेत त्यांनी एकच फक्त डिव्हिजन सुरू करा ना त्याची, बाकी तुमचं आहे ते चालू राहू द्या. त्या डिव्हिजनला लागणारे प्राध्यापक तुमचे आहेत त्यांनाच जरा एक्स्ट्रा हे द्या, त्याचं आमच्याकडे होतं क्लेम करा, आम्ही त्याचं वेगळं पे बिल तुमचं सँक्शन करतो. तो 400 ठिकाणी सुरू होईल. मग विद्यार्थ्यांकडून डिमांड क्रिएट होईल. जसं आमच्या बेड असिस्टंटची क्रिएट झाली, हाऊसकीपिंगची क्रिएट झाली,
गार्डनिंगची क्रिएट झाली. आता माळी मिळतच नाही हो. ही डिमांड जेव्हा विद्यार्थ्यांकडून क्रिएट होईल तेव्हा तुम्ही कंपेल व्हाल, तुम्हाला सक्तीने हे सगळे कोर्सेस सुरू करावे लागतील. आता एक एकच करा, 400 महाविद्यालयामध्ये होऊ देत आणि सगळ्या विद्यापीठांपैकी निम्म्या विद्यापीठातच करूया. तर मग हा जो आग्रह माननीय मोदीजींचा आहे की हे घिसपीठं ज्याचा उल्लेख आपण मॅकॅले करतो, ते घिसपीठं शिक्षण संपवायला पाहिजे आणि आम्हाला आमची संस्कृत भाषा आली पाहिजे, आम्हाला आमची मातृभाषा आली पाहिजे, आम्हाला संगीत म्हणजे गाता आलं नाही तरी गाणं कळलं पाहिजे. गाणं कळलं ही पण एक कला आहे, कारण नाहीतर चुकीच्या ठिकाणी आपण दाद देतो. तर गाणं कळण्याचा पण एक 10 मार्काचा कोर्स डेव्हलप करा, गाणं गाण्याचा एक 25 मार्काचा करा. मग इन्स्ट्रुमेंट हे माणसाला खूप आनंद देतं. एक बासरी वाजवा, काय ऐकताना किती मजा येते, त्याचा एक 35 मार्काचा करा. असं म्हणजे 200 मार्क असं करा ना की ज्या मार्कांमध्ये त्याला माणूस म्हणून काही आनंद मिळेल, नाही तर तो कंटाळेलच ना अभ्यास सगळं करताना. पुन्हा एकदा आज दिवसभरामध्ये नॅक ॲक्रेडिटेशनच्या दृष्टीने जी आकडेवारी मी मांडली, प्रामुख्याने ज्यांना आम्ही अनुदान देत नाही परंतु अनुदानासारखंच फी रिएम्बर्समेंट आम्ही देतो, तर फी रिएम्बर्समेंट बंद करतो आणि पगार द्यायला लावतो. जी घोषणामध्ये मी केली तर तुम्हाला एक संस्था द्यायला अस्वस्थ झाले. मी असं म्हटलं की यापुढे आम्ही तुम्हाला स्कॉलरशिपचे पैसे देणार नाही आणि सगळ्या प्राध्यापकांच्या अकाउंटला पैसे टाकतो. अनेक संस्था त्याला घाबरले, कारण अकाउंटला पैसे पडले तर मग गडबड होईल ना, प्राध्यापकाचं भलं होईल. हां, आणि त्यामुळे तुम्हाला ज्या मार्गाने पैसे द्यायचे त्या मार्गाने पैसे देऊ, बजेटमध्ये आणखीन पैसे मागू, पण शिक्षण हे उपयोगी, जीवन उपयोगी, समाज उपयोगी करावं. आणि त्यासाठी एक टेस्ट असते, दॅट इज नॅक, की त्या टेस्टमध्ये कळते की आमचं उत्तम चाललेलं आहे. आणि त्यामुळे म्हणजे मला काल परवा कोणी असं म्हटलं की रेल्वेचं टाईमटेबल हे उदाहरण द्या. म्हटलं काय, तर रेल्वेचं टाईमटेबल हे ट्रेन किती उशिरा आहे हे दाखवण्यासाठी असतं. ते ट्रेन धावण्यासाठी नसतं. माणसाला कळव की अरे 10:31ची गाडी आली नाही तर ती किती लेट आहे, 10 मिनटं लेट आहे. तसं नॅक ॲक्रेडिटेशनमध्ये आपल्याला हे कळेल की आपण कुठे आहोत, किती लेट आहोत, कुठे जग पुढे चाललेलं आहे. आणि त्यासाठी भूषणजींचंही मी मनापासून अभिनंदन करतो की ते ह्या विषयामध्ये खूप वेळ देत आहेत. त्यांचे आभार मानतो की ते आज ऑल द वे अख्खा दिवस काढून आलेले आहेत. त्यांचं मुंबई विद्यापीठाचे खूप आभार मानतो की रस्तोगीजींनी कल्पना मांडली ती लगेच त्यांनी उचलली आणि त्याची तयारी केली. आणि आपल्या सगळ्यांचंही खूप आभार मानतो की तुम्ही या ठिकाणी आलात, ते ह्याच भूमिकेत आलात की आम्हाला करायचं आहे, ज्याला आम्हाला मार्गदर्शन करा. खूप सगळ्यांचे आभार. सर मनपूर्वक धन्यवाद. एक प्रकारचं विजन डॉक्युमेंट म्हणजे तुमचं आत्ताचं जे आम्हाला केलेलं मार्गदर्शन आहे. उद्याच्या संस्थाचालकांना, आत्ताच्या संस्थाचालकांना आणि पूर्वीपासून चालत आलेल्या संस्थाचालकांना एक प्रकारचं वेगळ्या दिशेने नेणारं आपलं भाषण होतं. आम्ही सगळ्यांच्या वतीनं आपल्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. परंतु संपूर्ण उद्घाटनाच्या सत्राचं आभार प्रदर्शन करण्यासाठी मी मुंबई विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव प्राध्यापक शैलेंद्र देवळाणकर यांना निमंत्रण देतो. आपल्या सर्वांना नमस्कार. मुंबई विद्यापीठ, रुसा महाराष्ट्र आणि UGC HRDCच्या अंतर्गत आयोजित आजचं हे एक दिवसीय राज्यस्तरीय परिषद ॲक्रेडिटेशन द वे अहेड, आजच्या या परिषदेच्या उद्घाटनाचे अध्यक्ष, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील हे आम्हाला अध्यक्ष म्हणून लाभले, उपस्थित राहिले. त्याबद्दल मुंबई विद्यापीठामार्फत आदरणीय चंद्रकांत दादा यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आजच्या या प्रेरणादायी सोहळ्याचे प्रमुख पाहुणे व नॅकचे चेअरमन माननीय श्री भूषण पटवर्धन साहेब यांनी आपणास नॅकच्या मूल्यांकन प्रक्रियेचे बारकावे अत्यंत उत्तम पद्धतीने समजून सांगितले आणि भविष्यातल्या योजनांचाही आढावा घेतला. त्याबद्दल मी मुंबई विद्यापीठातर्फे श्री भूषण पटवर्धन यांचेही आभार मानतो. उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे प्रधान सचिव व राज्यातल्या सर्व विद्यापीठांना नेहमीच सुयोग्य मार्गदर्शन करणारे माननीय श्री विकासचंद्र रस्तोगीजी, मी आपले मुंबई विद्यापीठातर्फे मनपूर्वक आभार मानतो. MSFDAचे कार्यकारी संचालक आणि रुसा महाराष्ट्रचे राज्य प्रकल्प संचालक माननीय डॉक्टर निपुण विनायकजी, आपण या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिलात. त्याचप्रमाणे रुसातर्फे या परिषदेसाठी त्यांनी विशेष आर्थिक अनुदानही मिळवून दिलं. त्याबद्दल मुंबई विद्यापीठातर्फे मी आपले आभार मानतो.
महाराष्ट्र राज्याचे उच्च शिक्षण विभागाचे संचालक माननीय डॉक्टर धनराजजी माने यांची उपस्थिती या अभ्यासपूर्ण कार्यक्रमाला लाभली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. या एक दिवसीय परिषदेच्या यशस्वीतेसाठी आम्हाला मार्गदर्शन करणारे व या कार्यक्रमाच्या प्रत्येक प्रक्रियेमध्ये आम्हा सर्वांना सोबत घेऊन जाणारे मुंबई विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू माननीय प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्केजी, प्रभारी कुलगुरू माननीय प्राचार्य डॉक्टर अजय भामरेजी यांचेही मी आभार मानतो. या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असणारे विविध विद्यापीठांचे कुलगुरू, शासनाचे अधिकारी, मुंबई विद्यापीठाचे अधिष्ठाता व सहयोगी अधिष्ठाता, मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू, माजी कुलगुरू, माजी कुलसचिव, प्राचार्य, प्राध्यापक व मुंबई विद्यापीठाच्या विविध विभागांचे विभाग प्रमुख व शिक्षक, आपण सर्वांचेही मी आभार मानतो. मी UGC HRDCच्या संचालिका प्राध्यापिका शांती मॅडम आणि मुंबई विद्यापीठाच्या IQACच्या संचालिका प्राध्यापक स्मिता शुक्ला मॅडम यांचेही आभार मानतो. बाहेर जे अत्यंत उत्तम प्रदर्शन आपण भरवलेलं आहे आणि या संपूर्ण प्रदर्शनाच्या आयोजनासाठी ज्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं, ज्यांची मदत आम्हाला झाली, ते प्राचार्य डॉक्टर नरेश चंद्रजी, प्राचार्य डॉक्टर TA शिवारे, प्राचार्य डॉक्टर एन्सी जोस, प्राचार्य डॉक्टर अनुश्री लोकूर, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शिंदे व मुंबई विद्यापीठाच्या संलग्नित महाविद्यालयांचे प्राचार्य, विविध विद्यापीठांच्या IQACचे प्रतिनिधी, आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि सर्वात शेवटी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून सहभागी झालेले सर्व महाविद्यालयांच्या व्यवस्थापनाचे प्रतिनिधी, प्राचार्य, आपण सगळे मोठ्या उत्साहाने या एकदिवसीय राज्यस्तरीय परिषदेमध्ये सहभागी झालात, त्याबद्दल मी मुंबई विद्यापीठातर्फे आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि या वर्कशॉपसाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं, खरं तर त्या कार्यक्रमाची जी तयारी गेल्या 1 महिन्यांपासून चालू आहे आणि ती दोन्ही म्हणजे थेरी लेवलला आणि प्रॅक्टिस लेवलला देखील, त्याचे आमचे मार्गदर्शक श्री विजय जोशी यांचे विशेष आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद सर. एक छोटीशी गोष्ट सर, आपल्याला मगाशी जी रांगोळी आवडली होती आणि बाहेर आपण तो विद्यार्थी सर स्पर्धेसाठी गेला, परंतु त्याचे मार्गदर्शक इथे उपस्थित आहेत, प्राध्यापक महेश देशमुख. आपण त्यांचं कौतुक तुमच्या हस्ते एक पुष्पगुच्छ देऊन करूया. बाहेर जी रांगोळी आहे ती NAACची संपूर्ण प्रक्रिया समजावून सांगणारी रांगोळी आहे. ती आपल्या मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी रंगवलेली आहे. परवा इंद्रधनुष्य मुंबई विद्यापीठाने 19 वर्षात 18 वेळा जिंकलं, त्यातला तो विद्यार्थी आहे. आता तो विद्यार्थी दुसऱ्या स्पर्धेसाठी गेला आहे, म्हणून त्याच्या मार्गदर्शकांचं आपण इथे कौतुक करतो आहोत. उद्घाटन सत्राचा समारोप आपण पुन्हा एकदा राष्ट्रगीताने करणार आहोत. मी आपल्याला सगळ्यांना जागेवरच राष्ट्रगीतासाठी उभं राहण्याची विनंती करतोय. हो, आणि त्यानंतर लगेचच आपण आत्ताच्या पहिल्या सत्राला प्रारंभ करणार आहोत, ज्याच्यामध्ये प्राध्यापक माळी सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. राष्ट्रगीतासाठी आपण सारेजण आपल्या जागेत. हां सर, राष्ट्रगीताला प्रारंभ करूया. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की. पुढील काही मिनिटांमध्येच आपण पुढच्या सत्राला प्रारंभ करूया. त्याची सूत्र मी प्राध्यापक महेश देशमुख यांच्याकडे सुपूर्द करतो आहे.
पुढील सत्राला आपण अगदी 2 मिनिटामध्ये सुरुवात करणार आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण स्थानापन्नच राहायचं आहे. लगेच करतो. हो, माळी सर. आपण अगदी पुढील 2च मिनिटामध्ये पुढच्या सत्राला सुरुवात करतो. मी आदरणीय माळी सरांना विनंती करतो की त्यांनी I request my colleague Naina ma'am to be here on the dais. नमस्कार. मी स्वतः इंग्रजी विषयाचा अध्यापक आहे आणि माझ्या म्हणजे विल्यम शेक्सपियर या अतिशय जगप्रसिद्ध अशा नाटककाराचं हॅम्लेट नावाचं नाटक मी विद्यार्थ्यांना शिकवतो आणि त्याच्यामध्ये एक सॉलिलोकी स्वगत आहे, टू बी ऑर नॉट टू बी. आदरणीय मंत्री महोदय आणि व्यासपीठावरील एकंदरीत कल बघता त्यांनी मराठीमध्ये आपण सेशन्स करावी किंवा मराठीमध्ये सगळं करावं असं सांगितलं आहे, पण हे त्यांनी आत्ता सांगितलं, मी तयारी इंग्रजीमध्ये केली. त्यामुळे मी इथे अनादर असं म्हणू नये, पण तयारी फसेल म्हणून मी ते इंग्रजीमध्ये सुरू करतो. पण बाकी सेशन जे आहेत माझे सहकारी ते वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्याकडे बघूया. धन्यवाद. फ्रेंड्स, Indian higher education has become the apple of everybody's eye, with delegations of global university leaders and politicians flocking to the country
governments and universities from around the world are signing the Memorandum of Understanding with the Indian counterparts and making the big plans for the research, collaborations, joint degrees and other initiatives. India is now the world's second largest higher education system with around 38 million students in 50,000 academic institutions, including 1,057 universities, and a goal of double gross enrollment rates from the present 26.3% to 50% by 2035. To ensure these developments are encouraging and not just a bubble, quality sustenance is imperative. And today, to dive into the process of quality sustenance and culture through accreditation, we have amongst us the seasoned leader, Honorable former Vice Chancellor of Kaviyatri Bahinabai Chaudhary, North Maharashtra University, Jalgaon, to mentor us. It is rightly said that a great opera house isn't run by a director, but a great administrator. My dear friend, this exactly defines our speaker for today's technical session, Professor Madi. Leadership is all about relationships with every stakeholder and community at large. To carve out these outline of Honorable Professor Madi, I request my colleague, Dr. Naina, to brief us with his versatile and dynamic persona. Over to Naina. Thank you, Deshmukh sir, for giving the brief on the topic. Before going ahead, I would like to call upon the Director UGC HRDC, Dr. Shanti Madam, to kindly felicitate Mali sir. Thank you, Shanti ma'am. Professor R.S. Mali has been the formal Vice Chancellor of Kaviyatri Bahinabai Chaudhary, North Maharashtra University, Jalgaon. Sir has completed his college education at Jalgaon and postgraduate and doctoral studies in Pune. He is the first generation graduate in his family. All his achievements are in spite of adverse circumstances and humble beginnings. Sir has also been a visiting fellow at the prestigious Swiss Federal Institute of Technology at Zurich. He was also the professor of organic chemistry and head of the Department of Chemistry and was also the acting dean of science faculty. Professor Mali also has worked on various academic bodies of Savitribai Phule Pune University and other universities in the capacity of Member of Management Council, Senate, Grievance Committee and various other committees such as Board of Studies in Savitribai Phule Pune University and in several universities in Maharashtra and other states. He was also the member of the Executive Council of Professor Rajendra Singh University. Sir has received academic distinctions as Fellow of Maharashtra Academy of Sciences, Life Member of Maharashtra Association for Cultivation of Science, Member of Royal Society of Chemistry, London. Sir has received various awards and accolades like Principal V.K. Zog Award, Dr. R.C. Shah Memorial Award, Namdar Gopal Krishna Gokhale Award, Lifetime Achievement Award of Savitribai Phule Pune University. Sir has more than 40 years of research experience and has published over 130 papers in both national and international journals. As NAAC activities, as chairperson of NAAC peer team, he and his team have accessed and accredited more than 17 colleges and universities all over India. Sir was a visitors nominee and the member and chairman of search committees for recommending names for suitable persons to Honorable Vice Visitor, President of India, and Honorable Governor and Chancellor of State Universities for appointing Vice Chancellors in Central and State Universities as well as private universities. Sir has also been nominated by Government of Maharashtra
as the chairman for committee constituted for preparing first statutes and ordinances of private universities, member of RUSA committee, members of fees regulating committee, chairman of fee fixation committee. Currently, Professor Mali is working as a mentor, quality cell IQAC of Savitribai Phule Pune University. As a mentor earlier, as I mentioned earlier, during his tenure as Vice Chancellor, Sir has strengthened the infrastructure facilities and improved the quality of academic and research activities. Some of his contributions are, he has initiated student welfare schemes and also generated funds from Government of Maharashtra, UGC, SAP and DST. Sir, under his guidance, the university has also received some of the awards from Government of Maharashtra and from the Ministry of Environment. To conclude his tenure as Vice Chancellor, Sir has brought the university at the highest academic level. Without any further ado, sir, I will definitely request you to kindly address the audience. Thank you, madam, for your kind introduction. All the dignitaries present in the hall, especially Rastojki Sahib, Joshi sir, and all the principals, then representatives of the management who have come from various places from Maharashtra and who are representing their colleges. मी सुरुवातीला थोडक्यात मराठीमध्ये आपल्याशी बोलतो सो दॅट यू विल बिकम व्हेरी फॅमिलियर. नॅक ॲक्रेडिटेशनच्या संदर्भामध्ये आपलं इनॉग्युरल सेक्शन झालं आणि त्यामध्ये आपल्याला सांगण्यात आलं की नॅक ॲक्रेडिटेशनचं महत्त्व काय आहे. आपल्याला आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन करायचं आहे आणि त्यासाठी नॅक हे आपल्या महाविद्यालयाचं असणं हे गरजेचं आहे. कारण नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये 3च प्रकारच्या इन्स्टिट्यूशन्स असणार आहेत. 2 प्रकारच्या युनिव्हर्सिटी, एक टीचिंग इंटेन्सिव्ह युनिव्हर्सिटी, रिसर्च इंटेन्सिव्ह युनिव्हर्सिटी, आणि ही जी इतर कॉलेजेस आहे, कॉलेजेस आणि आपल्या रिकग्नाइज्ड इन्स्टिट्यूशन्स, तर कॉलेजेसची संख्या आपण आपल्या देशाच्या पातळीवर जर का बघितली तर आपल्या देशात 42,343 महाविद्यालय आहे आपल्या आयशेचा रिपोर्ट 2019-20च्या प्रमाणे. आणि ही जी महाविद्यालय आहे, आता तो नंबर मोठा आहे, पण आपल्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये ही कॉलेजेस असं राहणार नाही, कारण ॲफिलिएटेड सिस्टीम आहे ती नाहीशी होणार आहे. आणि ही जी 40 किंवा आता 45,000 महाविद्यालय आहे त्याचं कन्सॉलिडेशन करून जवळजवळ एक 15,000 इन्स्टिट्यूशन्स त्या करायच्या आहे. तर ऑल ऑफ दिस विल बी इन्स्टिट्यूशन्स ऑफ मल्टीडिसिप्लिनरी नेचर. सो मल्टीडिसिप्लिनरी ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन्स हॅव्हिंग डिग्री अवॉर्डिंग स्टेटस. आणि हे जर का करायचं झालं तर ह्या ज्या मल्टीडिसिप्लिनरी इन्स्टिट्यूशन्स व्हायच्या आहे त्यात मिनिमम 3,000 विद्यार्थी असायला पाहिजे. आणि ही जी 42,343 महाविद्यालय आहे त्यातली आत्ता आपल्या देशामध्ये फक्त 4% महाविद्यालय आहे की ज्याच्यामध्ये 3,000पेक्षा जास्त विद्यार्थी आहे. म्हणजे जवळजवळ 1,700 महाविद्यालय तशी आहे. पण राहिलेल्यांचं काय, तर राहिलेल्यांचं मग एक क्लस्टर फॉर्म करायचं किंवा त्या महाविद्यालयांनी मग इतर डिपार्टमेंट किंवा इतर विषय सुरू करून ते करायचं. पण प्रश्न असा आहे की ही जी महाविद्यालय आहे ती वेगवेगळ्या ठिकाणची आहे. म्हणजे काही रुरल एरियामध्ये, अर्बन एरियामध्ये आहे. तर ही जी महाविद्यालय जवळजवळ 60% महाविद्यालय आहे ती रुरल एरियामध्ये आहे. 40% युनिव्हर्सिटी आहे ती रुरल एरियामध्ये आहे. आणि त्यामुळे त्यांचे असे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात. पण हे प्रॉब्लेम्स आहे म्हणून आपण नॅक ॲक्रेडिटेशन करायला नको, हे पण आता प्रोफेसर भूषण पटवर्धनांनी सांगितलं आणि आपलं आहे की त्यात ते सोडून आपल्याला चालणार नाही. त्यामुळे मग ती नॅक ॲक्रेडिटेशन करण्यासाठी आतापर्यंत आपल्या महाराष्ट्र सरकारने किंवा युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनने बरेचसे प्रयत्न केले. आणि भूषण पटवर्धनने सांगितले की परामर्श नावाची एक स्कीम आपण ती इंट्रोड्यूस केली होती 2018ला. आणि त्यात मेंटॉर मेंटी, तर मेंटॉर विद्यापीठं किंवा महाविद्यालय जी होती तर त्यांना मिनिमम A+ ग्रेड असायला पाहिजे, म्हणजे 3.26 अँड अबव. तर अशी जी होती तर ते ऑगस्ट 2018ला UGCचं ते प्रपोजल त्यांनी आवाहन केलं होतं. आणि त्याप्रमाणे आपल्या देशामध्ये 167 विद्यापीठं आणि महाविद्यालयं हे मेंटॉरशिपसाठी आयडेंटिफाय केली होती. आपल्या महाराष्ट्रातली 35 इन्स्टिट्यूशन्स, म्हणजे त्यात 3 विद्यापीठं आणि 32 महाविद्यालय होती की ज्यांनी हे मेंटॉरिंगसाठी
ती महाविद्यालयं आपण घ्यायला पाहिजे होती आणि त्यात अट होती की निदान 5 महाविद्यालये हा प्रत्येक मेंटॉर महाविद्यालयाने किंवा विद्यापीठाने घेतली तर मग ते तेवढी आपला तो नंबर वाढेल. कारण नॅकचं ॲक्रेडिटेशन आपण जर का बघितलं तर हे 42,343 पैकी आज आपले काही आता नंबर वाढला आहे, पण आत्ता 9,000 फक्त महाविद्यालयांचं ॲक्रेडिटेशन झालेलं आहे देशाच्या पातळीवर. मी माझ्या प्रेझेंटेशनमध्ये आपल्याला तो पूर्ण डेटा देतो की आपण इतर राज्यांच्या प्रमाणे कुठे आहोत, इतर राज्यांमध्ये नॅकचं ॲक्रेडिटेशन कसं झालेलं आहे, ते कुठल्या लेव्हलवर आहे. ऑटोनॉमी हे त्यातलं एक आहे की ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन्स आपल्या देशाच्या पातळीवर किती आहे, महाराष्ट्रामध्ये किती आहे. आणि आपण जर का त्या ठिकाणी चांगलं काम करत असू तर ॲक्रेडिटेशनचा नंबर आपल्याला सांगितलं की तो जवळजवळ आता 48% महाविद्यालय आपली महाराष्ट्रातली, की हा खूप चांगला नंबर आहे. एवढी महाविद्यालय ॲक्रेडिटेट झालेली आहे. त्यामुळे हा नंबर अजूनही वाढवणं हे आपल्याला शक्य आहे. एक तर ते परामर्श स्कीमच्या खाली असेल किंवा दुसऱ्या स्कीम खाली करता येईल किंवा असं पर्सनल लेव्हलवर. आता मी पुणे विद्यापीठामध्ये नॅकचं ॲक्रेडिटेशनचं बघतो आणि इव्हन महाविद्यालयांनी आम्ही मार्गदर्शन करतो की ज्या महाविद्यालयांना काही अडचणी असतील नॅकच्या संदर्भामध्ये तर त्यांनी पुणे विद्यापीठाच्या आमच्या IQAC सेलला त्यांच्या अडचणी पाठवाव्या. आम्ही त्यांना मदत करतो, त्यांच्यासाठी आम्ही वर्कशॉप वगैरे घेतो, त्यांच्या महाविद्यालयांना आम्ही भेटी देतो आणि त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलून त्यांच्या अडचणी सोडवून तो महाविद्यालय ॲक्रेडिटेट कसे होतील असा आम्ही प्रयत्न करतो. तर आपण आपल्या मनातली आधी एक भीती घालवायला पाहिजे आणि तेही मी माझ्या प्रेझेंटेशनमध्ये घेतली आहे की वाय कॉलेजेस आर रिलक्टंट फॉर गोईंग फॉर नॅक ॲक्रेडिटेशन. तर मी माझ्या प्रेझेंटेशन्समध्ये एक 70 स्लाईड्स बहुतेक असतील, मी भराभर ते तुमच्यासाठी देईन. आणि नॅकची ही जी प्रोसेस आहे ही आता त्यांनी कॉलेज फ्रेंडली खूप करण्याचा प्रयत्न केलेला आहे सुरुवातीपासून. म्हणजे हे नॅकचं जी आहे आपली नॅशनल असेसमेंट अँड ॲक्रेडिटेशन काउन्सिल ही 1994ला स्थापन झाली. त्यावेळी प्रोफेसर निगवेकर हे पहिले चेअरमन होते. तर तो त्याचा ड्राफ्ट वगैरे तयार करायला, SSRचं फॉर्मॅट तयार करायला बरीच वर्ष गेली. पण 98 पासून ते ॲक्रेडिटेशन सुरू झालं, 2000 नंतर ते चांगल्या प्रकारे सुरू झालं. आणि त्यानंतर मग बऱ्याचशा प्रमाणामध्ये ते SSRचे फॉर्मॅट बदलले, पण ते अशा प्रकारे बदलले की ते कॉलेज फ्रेंडली वगैरे होतील, म्हणजे कॉलेजला अडचणी निर्माण करणारे नाही. तर पहिल्यांदा जे 2007ला बदलले होते ते जुलै 2017पर्यंत तेच होते आणि मग त्याच्यानंतरही मग त्यांनी त्याच्यामध्ये बदल केले. तर 2017पासून जे आहेत पाणी जुलै 2017पासून त्यांनी ते जे SSRचा फॉर्मॅट बदलला त्यावेळेस त्यांनी मग ते क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह मॅट्रिक्सेस घातले आणि त्यात क्वालिटेटिव्हला 30% आणि क्वांटिटेटिव्हला 70% वेटेज दिलं. आणि आता आपल्याला जे सांगितलं भूषण पटवर्धन यांनी की ते बदलताना जुलै 2017ला जे बदललं तर त्यामुळे लोकांना खूप अडचणी आल्या की या क्वांटिटेटिव्ह डेटा तो कसा द्यायचा आणि क्वांटिटेटिव्ह डेटा देताना मग अडचणी होत्या. फॉर एक्झाम्पल एक प्रश्न त्याच्यामध्ये होता की नंबर ऑफ फिजिकली चॅलेंज स्टुडंट्स ॲडमिटेड इन द कॉलेज. नंबर ऑफ फिजिकली चॅलेंज स्टुडंट ॲडमिटेड इन द कॉलेज त्याला 10 मार्क्स होते. दुसरा प्रश्न होता फॅसिलिटीज अवेलेबल फॉर फिजिकली चॅलेंज स्टुडंट. आणि आता त्यात मग यांनी जे सांगितलं की बेंच मार्किंग आता कुठल्या क्रायटेरियाला किती वेटेज असेल आणि किती मार्क्स वगैरे देतील त्यांनी ते सांगितलं. तर त्यात ते करतानाही म्हणजे एक कॉलेज असेल, प्रश्न असा आहे की नंबर ऑफ फिजिकली चॅलेंज स्टुडंट ॲडमिटेड इन द कॉलेज, एका कॉलेजला जर एकही विद्यार्थी नसेल तर मग तो कॉलेजचा दोष आहे का, मग तिथे त्यांनी 0 लिहिलं म्हणजे त्याला 0 मार्क्स मिळतील का. तर अशा प्रकारच्या 32 सूचना आम्ही पुणे विद्यापीठाच्या मार्फत नॅकला कळवल्या होत्या आणि त्यांनी त्या बऱ्याचशा त्यातल्या घेतल्या. म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न काढून टाकले त्यांनी. मग फक्त फॅसिलिटीज अवेलेबल फॉर फिजिकली चॅलेंज स्टुडंट ते ठीक आहे की ते असायला पाहिजे, कारण त्या फॅसिलिटी फक्त विद्यार्थ्यांना लागतं असं नाही, ते प्राध्यापकांना लागतील, आपले पॅरेंट्स असतील त्यांना लागतील, 5 स्टुडंट किंवा पॅरेंट्स किंवा दुसरे सोसायटीतले कोणी लोक आले त्यांना लागतील, म्हणून त्या गरजेचं आहे, म्हणून त्याच्यासाठी तो ठेवायचं. दुसरं होतं की नंबर ऑफ स्टुडंट्स ॲडमिटेड इन द कॉलेज फ्रॉम अदर स्टेट्स अँड अदर कंट्रीज. तर त्यातही तो प्रश्न होता की आपले कॉलेजेस अँड युनिव्हर्सिटीज आर एस्टॅब्लिश कन्सिडरिंग द लोकल नीड्स.
त्यामुळे ते जर का असेल तर इतर विद्यार्थी का येतील? देशाच्या पातळीवरही जर आपण बघितलं की किती परदेशी विद्यार्थी आपल्या देशामध्ये आले. आपल्या देशामध्ये आता आयसीच्या 1920च्या रिपोर्टप्रमाणे 3,85,00,000 विद्यार्थी आहेत, त्याच्यापेक्षा जास्त. आणि फक्त 50,000 विद्यार्थी परदेशातले इथे आपल्याकडे शिक्षण घेतात. मग त्यामुळे अशा युनिव्हर्सिटी आहे की तिथे तो प्रमाण फार कमी आहे. हा आपण रेशो काढला तर इट कम्स टू 0.12. म्हणजे मग 0.12 असेल तर त्याला 100% द्यायला पाहिजे. त्यामुळे हा कसं, म्हणून हे अशा प्रकारचे प्रश्न कॉलेजेससाठी त्यांनी बरेचसे काढले. आणि त्यामुळे आपलं तो जो त्यांनी रिव्हाईज केला मग SSR, तो जानेवारी 2020पासून त्याच्यामध्ये बदल केले. आणि ते बदल केल्यानंतर मग NAACच्या ग्रेड वाढायला लागल्या. आणि महाविद्यालयांच्यासाठी परत त्यांनी आता जून 2022पासून एक वेगळं SSRचं फॉर्मॅट तयार केलं आहे की ते फारच चांगलं कॉलेज फ्रेंडली आहे. म्हणजे जुलै 2017ला जे केलं होतं त्याच्यामध्ये 121 प्रश्न क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह होते. त्याच्यानंतर 2020ला जे केले ते 95 केले. आणि आता जून 2022पासून आहे त्यात फक्त 55 प्रश्न आहे. 21 प्रश्न आहे हे क्वालिटेटिव्ह, 34 प्रश्न क्वांटिटेटिव्ह. त्यामुळे तुमचं काम अजूनही सोपं झालेलं आहे. त्यामुळे आपल्या मनामध्ये भीती असेल की नाही तो SSR आहे ते कसं बघायचं, काय बघायचं, तुम्ही कुठे चुका करता ते मी माझ्या प्रेझेंटेशनमध्ये घेतलं आहे. सो नाव आय विल गिव्ह माय प्रेझेंटेशन. या सो नेक्स्ट द पॉईंट्स आय विल डिस्कस इज नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020, because in this polity what is expected and the importance of NAAC, because unless your institution is accredited and having A grade, then only you will be considered for autonomy. आणि आता ऑटोनॉमीचा जो आता फिगर आहे आजची नॅशनल लेवलवर ती फक्त 794 कॉलेजेस ते ऑटोनॉमस आहे. आपल्या महाराष्ट्रातमधली त्या मानाने चांगली आहे, 144 आहे. आणि तामिळनाडूची सगळ्यात जास्त आहे, ती सुरुवातीपासूनच होती आणि आता पण आहे. तरी महाराष्ट्र त्या मानाने एक चांगला आहे. म्हणून आपण ऑटोनॉमीसाठी पण पुढे जायला पाहिजे. आपली बरीचशी म्हणजे प्रत्येक विद्यापीठाने ते कन्सिडर करायला पाहिजे की त्यांचे एलिजिबल किती आहे. ग्रोथ ऑफ हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स, आता आपल्याला सांगितलं आलं की 1857ला आपली 3 विद्यापीठं स्थापन झाली होती. मग साधारण 1950ला काय होतं ते पण मी थोडीशी माहिती देणार आहे. रोल ऑफ IQAC NAAC accreditation. IQAC इज द हार्ट ऑफ दॅट क्वालिटी इश्यूज ऑफ कॉलेजेस. तर त्यामुळे आपण IQAC जेवढं चांगलं असेल IQAC मार्फत आपल्याला NAAC ॲक्रेडिटेशन करता येतं. दुसऱ्या एजन्सीज काय आहे की ते आपल्या NB आहे, NAAC आहे, NAAC ॲक्रेडिटेशन अँड इम्प्लिमेंटेशन ऑफ NEP दॅट वी विल हॅव. आणि UGCने आपल्याला सांगितलं आहे की ते NAAC ॲक्रेडिटेशन हे प्रत्येक महाविद्यालयाने करून घ्यायला पाहिजे. पण UGCच्या अशा नेहमी गाईडलाईन्स येतात, ॲपील्स येतात, पण त्याचं कॉग्निशन्स आपण घेत नाही. 2013पासून त्यांची ही पत्र येत आहे. आणि रिसेंटली त्यांनी लिहिलं आहे की आपलं डिसेंबर 2022पर्यंत प्रत्येक महाविद्यालयाचं ॲक्रेडिटेशन व्हायला पाहिजे आणि मिनिमम 2.5 पण 2.51 झालं की मग ते B+ होते. पण निदान B प्रत्येकाने घ्यावं. 2.01 to 2.5 हे B आहे, पण निदान B ग्रेड प्रत्येक महाविद्यालय. आणि ती अवघड नाही आहे. जसं आपण प्राध्यापक आपण जेव्हा शिकवतो आपला विषय, सो वी टीच इन अ सच अ वे दॅट इट बिकम स्टुडंट फ्रेंडली, स्टुडंटला तो ॲप्रिशिएट होईल अशा प्रकारे आपण शिकवतो. तसं हे NAAC ॲक्रेडिटेशन हे आपल्यावर अवलंबून आहे, कसं करून घ्यायचं ते आपण बघू. करंट स्टेटस ऑफ ॲक्रेडिटेशन आणि ऑटोनॉमी ते पण मी आपल्याला देणार आहे. इंट्रोडक्शन ऑफ परामर्श स्कीम मी आपल्याला सांगितलं आहे. रिवाइज गाईडलाईन्स ऑफ NAAC विषयी मी आपल्याला बोललो की ज्या जून 2022पासून इम्प्लिमेंट करायच्या त्या खूप सोपं आहे. नेक्स्ट हा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी बघितली आपण की ते 1986 नंतर आता एक करण्यात आलेली आहे आणि त्यात बरेचसे आता घेतले. नेक्स्ट वन राईट अपॉर्च्युनिटीज थ्रू NEP. मग आता टू डेव्हलप इंटेलेक्च्युअल, ॲस्थेटिक, सोशल, फिजिकल, इमोशनल हे आपण बघितलेलं आहे की यात काय काय आहे. बट द लास्ट वन इज ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एक्झिस्टिंग हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स इंटू डिग्री अवॉर्डिंग मल्टीडिसिप्लिनरी ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन. आणि हे जे आहे हे लवकर होणार नाही. त्यामुळे आता आपल्याला ते मल्टीडिसिप्लिनरी किंवा क्लस्टर वगैरे करायचं आहे. हे क्लस्टर करत असताना दीज कॉलेजेस अगेन विल बी स्टील ॲफिलिएटेड टू युनिव्हर्सिटी. त्यामुळे 1935पर्यंत ते राहणारच आहे. पण अजून 2040पर्यंत ही प्रोसेस पूर्ण होईल आणि त्यानंतर मात्र एव्हरीबडी विल बी ऑटोनॉमस. सो मग 1940 नंतर आपल्याकडे फक्त 3च प्रकारच्या म्हणजे ते सगळ्या युनिव्हर्सिटी राहतील. देअर विल नॉट बी एनी कॉलेज. रिसर्च इंटेन्सिव्ह युनिव्हर्सिटी, टीचिंग इंटेन्सिव्ह युनिव्हर्सिटी अँड अदर युनिव्हर्सिटी इज मल्टीडिसिप्लिनरी इन्स्टिट्यूशन हॅव्हिंग ऑटोनॉमस स्टेटस.
ह्या तिन्ही तर त्या युनिव्हर्सिटी, कारण आता इम्पिरियल कॉलेज लंडन त्यासारखं आपल्या भारतामध्ये या सगळ्या गोष्टी येतील. नेक्स्ट वन, हायर एज्युकेशन. मग त्याच्यामध्ये आता हे मी सांगितलं तुम्हाला की ते मल्टीडिसिप्लिनरी कुठल्या असतील, तर ते युनिव्हर्सिटीजला पण आहे की युनिव्हर्सिटी आता ज्या लहान युनिव्हर्सिटी आहे की ज्याच्यामध्ये विद्यार्थी संख्या कमी आहे किंवा युनिटरी आहेत, त्यांना पण ते मल्टीडिसिप्लिनरी व्हायला पाहिजे, त्यांनी त्यांची आणि विद्यार्थी संख्या पण वाढवायला पाहिजे. दॅट इज द इम्पॉर्टन्स ऑफ दिस वन. देन aim to have more than 3,000 students, that I have told you, only 4%, so 1,700 college currently we have. Then university will mean, so that is the same thing, we will have only 3 types of universities. The definition of university will allow the spectrum of institutions that range from different types of universities, 2 types of university and the autonomous. So like that. And for university also, teaching intensive university, research intensive university. But it doesn't mean that lifelong permanently they will be teaching intensive or research intensive, but there will be flexibility depending upon their research output. Teaching can go to research or somebody wants to have like that. Next one. Types of universities, the same thing I mean. Next one. Yeah, so salient features here, say national education policy, say degree course now, 3-year and 4-year. 4-year degree course, but they can discontinue maybe after 3 years also, but 4-year degree course here. And there is, say, 1 year, the student can get a certificate after completing. So, exit entry, multiple exit, multiple entry. आणि आपल्याकडे आता आपण बघितलं आहे, रस्तोगी साहेबांनी आता 4 नोव्हेंबरलाच पत्रक काढलेलं आहे की आता सर्व महाविद्यालयांनी विद्यापीठांनी हे 4-year डिग्री कोर्स करायला पाहिजे. आणि त्यांचं आव्हान आहे की ॲटलिस्ट इन युनिव्हर्सिटी, बिकॉज फर्स्ट रोल इज इम्पॉर्टंट इज ऑफ युनिव्हर्सिटी. युनिव्हर्सिटी शुड प्रिपेअर सिलेबस for all these 4-year degree courses, so at least they can have proper syllabus for first 3 semesters or for 2 years, 4 semesters, and then they can have plan for the next 3rd and 4th year. But still, from next year we can plan it, and that is what it is expected. From 23-24 we can have. Another thing is for autonomous colleges. Now, as per Maharashtra government circular, you can have your own syllabus. Autonomous colleges, they can prepare their own syllabus and they can start positively this 4-year degree course from 23-24. Next one. So just the summary, because what are the things expected in national education policy, because 4-year degree course, if it is there, then there will be only 1 year PG course and other one. So these are like B.Ed course, they are going to abolish it, that is what it is mentioned, and there will be only 4-year degree course. So for teaching education, teachers should have only 4-year degree course by 2030. But on one place it is mentioned that after that there will be only 4-year degree course. But again it is mentioned that the colleges who are conducting 4-year degree course, still they can continue with 2-year degree course also, because if the other students they are interested, their graduation, so that is also possible. Next one. So this is again the summary. What will be the picture after 2035? All colleges will be accredited and multidisciplinary institutions having autonomous status. So therefore everybody, you will have to plan it properly and it can have. By 2025, last but one, no university will have more than 300 colleges. And in this case, at national level, there are 1043. And if you see the correct figure, March 2022, it is 1057 universities at national level. But 307 universities are affiliating university, and 39 universities, they are having more than 300 colleges. So in that case, the respective state government, they will have to take some measure for bifurcating or trifurcating the universities so that they will come below 300 colleges. And by 2040, all higher education institutions will become degree awarding. So after 2040, there will not be any affiliation system. Next one. Yes. So curriculum, it is mentioned that curriculum will be received, and that is correct, because first 3 semesters are common. So therefore, there will be liberal education, arts component and several other components also, so that our major course, that syllabus will be reduced here. Focus will be on e-learning, because it can reduce the dependence of textbooks also, because it will be available, everything online and other one, then you can have. Only thing is that increase in budget, it is mentioned at 6% GDP, currently it is less than 2%. Therefore, central government should take a proper cognizance so that
funds will be available, at least some amount will be available for universities and colleges. Aim to achieve 100% youth and adult literacy and increase in gross enrollment ratio. 1920 it is 27.1, but it is 50, because in this case you can have online education, then digital universities and so on. And then students, they can register for 2 degrees simultaneously. So that also they can have. And there it is mentioned that they can have offline, online. If it is both offline, then it should not have matching. The one course may be in morning session, another may be in the evening session. So that is possible both offline. Otherwise, one offline and one online, they can go further. Next one. Yeah, challenges in implementation of this one. So consolidation of large number of educations, I have told you. So more than 45,000 colleges are there, but consolidation into 15,000, and all colleges or institutions should be accredited. Then classification of existing universities. All we have universities, so how to classify them into teaching intensive university and research intensive university. So there should be some guidelines, so that the universities, they will opt on their own whether they fit in teaching intensive or research intensive, and that will happen. Upgradation of existing single faculty universities into multidisciplinary and providing autonomous status to higher education institutions to multidisciplinary. Autonomy also, now NAAC is making the procedure simpler, but in this case what happens is, now recent draft for autonomy, UGC has released it, but still they have not changed the eligibility criteria, because eligibility criteria is A grade 3.01. And if you consider, I told you that now about 9,000 colleges are accredited by NAAC, and out of this 9,000 only 21% are having A grade. So therefore that will again create, to give autonomy to these colleges, so they should have reduced it. So eligibility, instead of A, if they make it maybe B double plus 2.76 and above, still we can accommodate more colleges. Next one. Growth, this is the growth I have mentioned. Say 1857, 3 universities. But if you look at around 1950, at that time there were 20 universities, 500 colleges, and students only 2.5 lakh. But now current student is 3 crore 85 lakh. Number of colleges, again we have mentioned 42,343. So the number, there is large increase in the number also, but about the quality. So UGC has taken care since it established in 1956. Next one. Yeah, this I have told you. Now there are, August 2022, there are 1,057 universities, and these are B, 12B. Once the university or college is having 12B status, then the college or university becomes eligible for receiving grants from UGC. Next one. Yeah, here the affiliating system I told you here, that only 307, but highest number of colleges in different states if you consider it. So 8 states are there where they are having large number of colleges. UP, Maharashtra, Karnataka, Rajasthan, Haryana, Tamil Nadu, Gujarat and Madhya Pradesh. In others the numbers are less. But here that 40% universities and 61% I told you that they are in rural areas. And we have seen now, so about 78% colleges are managed by private management. But in that case again, about 65% colleges are unaided and only 14% colleges are grant in aid. But our Honorable Minister and now Rastagi Sahib is also there, that even if it is unaided, but the students, they get the scholarship, SC, ST, DT, OBC, so some funds are provided by government. Next one. Right, so here again, this is the data I have given. How many universities are having more than 500 colleges here? Next one. Yeah, so different colleges, because what are the different types of colleges here? So we have different types of affiliated college, government colleges, granting colleges, grant in aid, self-finance, professional. So in self-finance we have professional and non-professional colleges, and we were discussing, say non-grant colleges, they are facing problem, but non-grant includes both professional and non-professional. Professional colleges, there is no problem at all, because they charge their fees based on the total expenditure, salary and then other development, and therefore there was no problem.
but only thing is for non-professional colleges, but non-professional colleges, that also we'll see. Next one. So here, eligibility we have seen for 12B, up till now that NAAC accreditation, it was not mandatory, but now they have made it mandatory, because at least then colleges, they will have NAAC accreditation. And in Maharashtra Public University Act also we have mentioned that if they want more divisions or increasing the number and other ones, or section 109, it includes all these things. Next one, NAAC accreditation is mandatory. Assessment process I have mentioned, because what are the different agencies which assess it. So NAAC is there. Then NBA this assesses the courses of professional colleges. Then National Institutional Ranking Framework. So NIRF ranking is there, because they are also having different parameters, but it started from 2016 and 2022 the results are declared. Then Atal Ranking Institutional Framework for Innovation Achievement. Then at international level with Times Higher Educational Global Ranking and QS Global Ranking, and there also we see. And now it is mentioned that none of our universities is reflected in first 100, and there are several problems. Next one. Right. So here, what should be considered? Whether we should consider NIRF ranking or NAAC ranking. If you consider NIRF ranking, this is the picture 1 to 12. But if you go by that NAAC accreditation, say Indian Institute of Science, NAAC CGPA is 3.67. Jawaharlal Nehru University, it was 3.77, but recently after the accreditation they got 3.91, but that is at number 2. Several other, for example, Hyderabad University is having 3.88 now. It was 3.71 earlier, but that is having at number 10. So therefore, because the parameters are different, this ranking changes and NAAC accreditation changes. Next one. Yeah, so professional colleges, I told you, they accredit only the syllabus. Next one. National assessment, this one, I have given the figure. Say universities, out of 1043, 406 universities have been accredited, and autonomous colleges, now we have 894, that 871 is changed now. And colleges I have told you, 8,686, so maybe 9,000 colleges are accredited out of the whole one now. And I have mentioned about Paramar scheme also by UGC, and NAAC has brought one pack. So provisional accreditation of colleges, but that was very cheap. It was having only 50 questions and 100 marks. Next one. Right. So this one, I have told you that when the NAAC SSR criteria was changed, so in July 2017, they changed it, and this was the situation. So university, about 58% universities, they were getting A grade before July 2017. But after the new criteria from 2017, it reduced to 32%. But again now, I have told you that they modified it in 2020 January, and now it is improved. So therefore, these are all university friendly, college friendly. And if you look at that, June 2022, it is still easier for colleges. Next one. Yeah, these are the figures again, because how the percentage, universities or colleges, how it is improved now. Next one. Next one. Right. And this is the picture, accreditation status of colleges here. Say Andhra Pradesh, I have told you that 8 states they are having higher. In Maharashtra, now Rastogi Sahib has already mentioned that, I have mentioned that 1,834, but it is 1,054 or so. So therefore it comes to about 48%. So therefore Maharashtra is having good number of percentage of colleges accredited, 44 or 47. Next one. Similarly, accreditation of universities also. So in Maharashtra, 52% universities have been accredited, but in Tamil Nadu, maximum 73% universities. Next one. Next. Right. So state-wise position of autonomous colleges, if you look at it, Tamil Nadu 232, because previously when the autonomy scheme was introduced in 1988, at that time there lots of funds were provided by UGC, and Tamil Nadu took maximum advantage. They had maximum colleges, but in Maharashtra we are still
third number, because Andhra Pradesh, when it was combined, Andhra Pradesh and Telangana, Andhra Pradesh is 123 plus 89, so that was second. Maharashtra, but again it is good, 144 autonomous status. Now, next one. So these are the pictures university-wise. 144 Maharashtra level, Mumbai University is having maximum, 56 autonomous colleges. Savitribai Phule University 31, Shivaji University 17, Nagpur University 13. The rest are having less than 10. Next one. So therefore we have to convince colleges also to go for autonomy, because I have told you that say Maharashtra we mentioned that 1,857 colleges, and in Maharashtra more than 40% colleges are having A grade. So if all A grade colleges they go for autonomy, it will be easy for them to go for multidisciplinary institutions having degree ordination. Next one. So this is the picture in Pune University. Say Pune University non-accredited, we have 811 colleges and not accredited are 392, 48%, but that number has again increased. So we have about 55% colleges accredited in Pune University. Next one. Right. So difficulties faced by colleges. So these figures I have told you. Rural areas, and they are having their own problem. Next one. Advantages of NAAC accreditation. This is especially for national education policy. You can go for multidisciplinary institutions having degree awarding status and all. Then you become eligible for 12B. You can introduce your new courses and other one. Otherwise, till that time, Maharashtra Public University doesn't allow to increase the number of students or increase any other or add any other program or course. Next one. Say Ministry of Education Committee now, Bhushan Patwardhan has mentioned now, because that accreditation process they want to strengthen it. So the committee under the chairmanship of Dr. Radhakrishnan is appointed here, and the other members are Mrudul Hazarika, then Professor Bharat Bhaskar, and Joint Secretary Department of Higher Education. The mandate is to strengthen assessment and accreditation process, because they will again make it more simpler and simplify so that colleges will come. To prepare a roadmap for National Accreditation Council, because here that NAAC will come as per National Education Policy, so they will prepare. Next one. Why colleges are reluctant for going for NAAC? This is what I feel. Unaided, non-professional colleges do not have adequate staff and infrastructural facilities. That is what we have mentioned. But therefore, whatever is there, but still we can go. And now NAAC has provided that mock interpretation. So whatever data you have, you can submit it in that format and you can know your weightage, whether your college will be accredited, whether you will get C grade or B grade. So based on data, there will be opportunity to for you increase your data, and then you can go for it. Next one. Role of IQAC in accreditation. So role of IQAC of all colleges and universities, it is important. So the colleges may not have a formal, because for non-accredited colleges, for accredited colleges it is mandatory that they should establish IQAC, and IQAC should be functional, they should publish their AQR and other things. But for non-accredited colleges, there should be some quality cell, maybe IQAC or some academic committee. Otherwise, as per Maharashtra Public University Act, every college should have that college development committee, and role of college development committee is exactly similar to IQAC, because they have teaching plan and other things also, or activities, organizing seminar, conferences, workshop, co-curricular, extracurricular. So proper planning through college development committee you can have it. Academic calendar, curriculum, co-curricular. So all these things, if you have a proper data for this one, then there is no problem for the colleges also to go for the teaching methods, including ICT, evaluation and other one. This is how. So NAAC criteria, there is one question. Say before COVID also that question are there, percentage of teachers using ICT method. So before 2018, all colleges, principals, management and teachers also, they were reluctant to write. What should be the percentage? They used to write maybe 30%, 40%, but not more than 40%, because other teachers, nobody was aware of PPT, PowerPoint presentation.
But after that COVID, everybody is familiar. So now it has gone to 100%, and therefore from that June 22, that SSR, they have removed it because everybody is familiar now. Next one. Say accreditation, say role of IQAC in accredited colleges. So these colleges must have formal activity. Then registered alumni association, then their activities, then generation of funds through them, planning and execution. So all important activities should be carried out by IQAC in accredited colleges. Next one. Because for job of IQAC is at least once in a year academic audit. So once you have academic audit, that should be a rigorous academic audit, and you give the team who comes for academic audit that you give your valid opinion, what are our plus points, what are our negative points. And we should not tell them that you give us only our positive points so that our management feel happy. You should have negative points also, because from the basis of the negative point you can make improvements in your other things, teaching, learning, evaluation, other, so that it will improve your grade. Next one. Yes, role of IQAC in improving the grade. I have told you why it is. So proper planning and execution, monitoring of all activities, introducing skill development courses, knowledge of SSR guidelines, because they should, everybody, all the teachers, and they should be familiar with SSR guidelines. Then organization of faculty development program, teaching, non-teaching, because based on what is expected in quantitative data, we should increase our number. What is there in qualitative data, it is up to you. You can take help of some English professor and he will write it very nicely. If it is 500 words, write in 500 words. Somebody mentioned that, okay, if the number is more, you see, writing 500 words, it becomes difficult. Why you should have more numbers and other words? So that even if it is 450, still it is good. Next one. Who is responsible for NAAC accreditation? You go to any institute, and therefore, whether management is responsible for NAAC accreditation? No. What is the responsibility of management? Management responsibility is provide, say, whatever facilities they require, infrastructural facilities, some funds for research and other activities and other work. That is enough. Principal and director, it is his own responsibility? No, because he will have to take. So it is responsibility of all 7-6 people I have mentioned. If you come together, if you have good interactions with all these stakeholders, then only it will help to submit your proper SSR, and it will help you to improve your grade. IQAC, teaching, non-teaching staff. You say non-teaching staff also equally important, because the peer team, when they visit the college, at that time they interact with non-teaching staff also. And non-teaching staff, because what are they, whether there is any financial support or other things also, incentives given by the management, and we should give at least some incentive. There is one, that number of teaching staff we have mentioned. Several colleges, they do not have enough staff. It is okay. But even if you have in 4th year, good number of staff, that is good enough. They said that previous year, what is it? So in previous year, if you have 80% staff, that is all right. So still it will improve your grade. Alumni association, student, parents and other ones, because they interact with alumni, they interact with students, they interact with parents also. And at that time, it is the responsibility of IQAC, principal and management also, to invite our parents, our alumni and our employers also in such a way so that they are very talkative. They should talk about your institution. Oh, our institution is good, principal is good, all teachers are good. Then only again it will affect, improve your grade. So like that efforts we will have to take. Next one. Paramar scheme, I told you that was in Pune University also we had identified 7 colleges for mentoring them, and out of 10 colleges we have identified, and out of them 7 colleges, 3 colleges they are already accredited, 3 colleges they have submitted their IIQA, 1 college has got autonomy, and 3 are they preparing it. So like that, whatever, because whatever university your college is affiliated, you can take the help of the university or other one, there won't be any difficulty. Next one. Yeah. So these are again just few points, because what are the changes? Next one. Yes. So these are the changes I have just summarized for colleges also, 17, 2020 and 2022. So key indicators it is okay, but qualitative, 2017 qualitative matrices were 42, then it reduced to 36, and now it is only 21.
quantitative 79 to 60 to 34. You see, less than 50%. So therefore, it is only very friendly to colleges. Next one. And these are the summarized, because how the NAAC accreditation takes place. Next one. Right. So here, this is one. I have analyzed here all 7 criteria. So criteria 1, what are the changes in criteria 1, curricular aspects. So there, criteria 1.1, planning for teaching plan and teaching implementation and other one. Weightage is 20, and in that 20, it is only 1 qualitative. Qualitative for 20 marks. So qualitative, and if you write it properly, as per university academic calendar, we prepare our academic calendar, we prepare our teaching plan, all our teachers, they engage the classes. If some course is for 45 lectures, the teacher has taken 45 or 40 lectures. If somebody writes 31 and still principal size and other science, then it affects your grade also. So therefore you will have to see, if it is 45, it should be more than 40, right? And teaching plan, it should be analyzed. All data, documentation should be there in this case. Because there, when the peer team comes, this is qualitative. When the peer team comes, they give 1, 2, 3, 4. And for 1.1, it is 20. So if they give 4, 20 multiplied by 4, it becomes 80. If you are not written properly, they may give 2. So 20 multiplied by 2, only 40. If it is still worse, 1, it is only 20. So it is up to you. Qualitative, you can write it properly, and so that you can get good marks in qualitative. Next one. Yeah, this is second, third, next. Go up 7. Next. Right. So this is all. I have summarized it, because how many matrices are there and what is their weightage. Right. Summary of changes made. So previously it was 30-70. Now it is 40 to 60. So 40% again for qualitative. So therefore again there is good scope for you. Peer team visit. Peer team visit, there is no change. Right? Because 3 members in colleges, 1 chairman, 1 member coordinator and 1 member. So the constitution is either vice chancellor or retired vice chancellor or pro vice chancellor or a director who is chairman, 1 professor and a principal. Professor looks at academic qualities of the institution. Principal is intentionally kept in the committee because principal is aware of the difficulties faced by the college. So if some issues are there, then they take care of it. But now the difference, say before 2017, when the peer team used to visit colleges, they were assessing out of 1000 marks, right? And the SSR, they used to read it very carefully before visiting the college. But once you have, for example, now this auditorium, if somebody writes that we have a good auditorium, 300 capacity, but we don't know how good it is, whether it is having good lighting or it is having AC, good sitting arrangement and other one. But once they visit it, so before visit, if they write, if they feel, for example, 3 members I have told you, 1 fellow feels that okay, the college deserves maybe 2.8, another feels 2.95, third feels 2.98. But after visiting, everybody feels, no, they have got good infrastructure, teachers are good, facilities are good. So instead of keeping at 2.8 or 2.95 or 2.97 or say, after discussion, no, this is good, that is good, other things are good. So okay, let us make it 3.01 so that the college gets 3.01 and A grade. Now the situation is, there are 3 parameters: qualitative data, student satisfaction survey and peer team interaction. Peer team interaction, up till now I told you there were 35 to 36 questions, but now in new it is only 21. So for this, when the peer team visit, we have seen 1.1, 20 marks. When the peer team visit, when they will visit in future for 21 matrices, they will give 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4. And for the first one, the marks are already with NAAC ICT team. Quantitative data, marks are with them. Student satisfaction survey, marks are with them. So when the peer team visits the college, for example, if they visit in this week, by the next week on Tuesday they declare the result, because it is automatically they calculate it. Peer team doesn't know what grade the college will get. So we should not worry about the peer team also, and they have made it that their names are not known to the college also, and maybe 3 days in advance or 2 days in advance you can, and NAAC takes care of everything. Next one.
Yeah, these are just the grades because how it happened. Next one. Next one. So this is just the procedure. You are familiar with the procedure. Constitution of NAAC peer team I have already mentioned. Next. Yes. So Dr. Bhushan Parvardhan and everybody, they were mentioning, because NAAC, the purpose of NAAC is to encourage colleges to discuss with them what are the things you have done. So appreciate the things they have done and give valid suggestions for improvement. So therefore, NAAC, I have mentioned, it should be cheerful, not than fearful, because people are very scared when the NAAC peer team came. And previously, when it was all 1,000 marks with them, really they were considering that they are the god. The chairman, the member called, no, this thing is not good, hotel is not good, there is no AC and other things also. Food quality is not good. Now everything is removed. So you should not worry about them. Next one. Yeah, visit of peer team also. The approach of teachers also I have mentioned. Teachers and tier team members must be very polite and respectful, because we should also consider, because they are our guests. They are visiting only for 2 days now. So why to have some arguments with them? They say, oh, you could have done the other thing. Okay, we could have done it. Because whatever report they write, say draft report, peer team report, they show it to IQAC coordinator and principal also. So very politely, if something is wrong, you can mention, sir, already we have this thing also, can you modify it? And they modify it. And therefore, there is no much problem. Next one. Yes, assessment processes I have told you, because what are the different types of SSR, universities, autonomous colleges, affiliated colleges are different. Next one. Declaration of result, I told you that immediately on the next day. Only thing is that 0.5, if you look at it, the results declared, say 2.99. Now combine the result for all the three. If it is 2.99, it remains at 2.99. Previously, when it was with peer team, they used to push it, maybe make it 3.01, but now nothing happened. 3.00 or 3.25, and we have seen some problems. 3.25, it is A. If it becomes 3.26, it is A plus. But still, we have to struggle it. We have to have an appeal with NAAC and others. Next one. So the point, previous one, if you go back, otherwise don't worry. Say 2.99, it remains B double plus. Even if it is 3.00, still it is B double plus, unless it goes to 3.01. So therefore, all of us, we have to be very careful in collecting the data, writing the qualitative matrices properly, so that we should not miss by 0.01 or 0.02 like that, so that our grade will not be. Next one. Yeah, how to get expected grade by NAAC, because previous, I don't know. Okay, let us see here. So read all qualitative, quantitative matrices carefully, because in qualitative also what happens is, say teaching plan, teaching record. So first thing is teaching plan, criteria 1. In criteria 2, teaching learning evaluation. So what happens is, sometimes we feel that, okay, this paragraph, we cut it and again paste it there, or we copy it and paste it there. So if it is a repetition type, then it becomes very irritative. So even if there is possibility, you cut it from this or you copy it from this, but you modify it so that language will differ, and they will not feel that, okay, you have just copied it and pasted somewhere else. Next one. Right. So overall NAAC grade, I have mentioned that it depends upon your output of administrative, but here you will have to prepare proper data, proper collection of each and everything. Assessment of quality I have shown. Effective IQAC should be there, then academic audit should be done, internal, external peer team also, and participation in NBA and NIRF ranking also. So in this case, I have told you that it is the responsibility, joint responsibility of all the stakeholders. So if cooperation is there with all the stakeholders, there will not be any difficulty for submitting our SSR to NAAC. And again, for improving the grade, I have given you some important points also, how you can improve your grades also. Next one. Thank you. So friends, I thank you very much for your patient listening, and if you have any difficulties, I will be very happy to interact with you.
The session is now open for the discussion. If you have any question or queries, you can ask the sir. Our volunteer is there. If you just raise the hand, I will ask him to give you the mic. You want to ask something? Yes, sir. Sir, slightly different parameter I just want to ask. Okay. In the industry, to 9,000 or the quality circle and similar concept, is this NAAC takes into such concepts. For example, we build the quality in the process. That is what the IS 1000 which we talk about it. Like that. And NAAC also builds things process. Will share you. We have academic calendar framework. Right. Can this further be strengthened? For example, there is something like leadership quality. I have seen very interestingly in the academic area, people keep confused about this leadership quality, or for that matter, other parameters like teaching learning process. Okay. Now, can this be little more defined? A, and B, can they be more given weightage and strengthened? I'm just telling that can the quality parameters be built into teaching learning system? That's simple. Right. No quality parameters. Okay. Quality parameters definitely can be strengthened, and as you have suggested, now for preparing the syllabus in all universities there is board of studies, and in board of studies constitution is defined, and there are competent persons from various fields, from academics, from industry. So taking the help or suggestions of industry people and academicians also, there is a choice for improving the syllabus and taking all these things in point. Secondly, if the college or university is having linkages with university, that also helps in another parameter. Yeah. Thank you. We will take the last question. I will ask Dr. Sanjay Jagtap sir to have a question. Sir, being a government officer, I have major concern because my region there are more than 415 colleges, out of which 94 colleges are grantable, and out of 94, 93 colleges have faced the NAAC. Only one college they have facing problem, which is in the rural area, and they are also trying to get accredited within. But major junk. Major colleges are non-grantable and they have their own problems. Right. And being government machinery, we are insisting them, but they are not pushing. Only a few 1 or 2% colleges they are facing the NAAC. Rest of the colleges they are not willing due to their concerns. So how we can consent or how we can promote them? The paramarsh is there, but only the two colleges. They have given paramarsh, so only 20 colleges are there under paramarsh. They are coming and they are consuming. So my major concern. So how we can move forward, or how we can push them? No, that is all right. But as I have told you that non-grant colleges are having professional courses and non-professional. So out of whatever number of colleges which are non-grant, how many are professional colleges? For professional colleges, there should not be any difficulty at all. Because professional colleges, say they have their teaching faculty as per AICT norms, Pharmacy Council of norms, infrastructural facilities, they have to follow it. So therefore for criteria 4, 5, 6, 7, there is no problem for them. For teaching learning evaluation, there is no problem because they have enough number of teachers and other one also. Criteria 1 is teaching plan, teaching record. If they are autonomous, still there is no problem for them also. Only problem is for non-professional colleges. But non-professional colleges we have to identify. For example, if you consider that there are 100 colleges, they are non-professional and facing some problem. So we will have to ask them, what are your problem?
Because we have seen infrastructural facilities, they should not worry, because NAAC has mentioned now mock criteria, so they themselves they can evaluate it and they can see where they stand, whether they get C grade. If it is C grade, then there is still opportunity, they can make it to B. If it is B, they can go it for B plus also. Only thing is, we will, you see, these people, they just mention we have difficulties, we have problem, but what are the problem? Now we have to discuss with them. You make a group, you can call meetings of all the principals and ask them what are your difficulties. Similar problem we were facing for autonomy. Everybody was mentioning, no, autonomy, it is very difficult, government will not pay the salary, but everything we have made it very clear in our statutes also. Whatever grants you are getting currently, salaries also you will get, your grantable course will remain grantable, UGC, other funding agencies, still whatever grant you, that will continue, so there is no problem. Because whenever you discuss, they were discussing same issues again and again for several years. But when we framed that autonomy, but still people are not coming voluntarily. At least A grade colleges, we should make it mandatory that everybody they should. But once you make it mandatory, they were mentioning the teachers, because teachers are reluctant. Why teachers are reluctant? Their salaries are very high now. And therefore, when the salaries were low, at that time they were struggling. They were meeting the, I think, deans of faculties. Sir, I want to have examinership. Maybe you appoint me as a paper setter or examiner, because at that time, for assessing the answer book, they were getting some 10 rupees, 15 rupees, but now salaries are, nobody is interested. But as a teacher, it is your responsibility. Why should not consider that I will take that responsibility? In your non-grant colleges also, there should not be any problem. Only thing is, you will have to talk to them and make a group. For example, 100. At least you try to see that, okay, 10 people will come. You concentrate with them and you talk to these 10 people, so that they will again discuss with another 10 people. So that number will increase to 20. And like that in Pune University, we are doing it. थँक्यू सर. मी दोन्ही आमचे जे पार्टिसिपंट आहेत त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की काही वेळेच्या अभावामुळे आपण आता प्रश्न घेऊ शकत नाही. आपण जेवणाच्या वेळेस त्याच्यावर चर्चा करूयात. पुढचं जे आपलं सेशन आहे त्याची संपूर्ण जबाबदारी माझे या सहकारी डॉक्टर नायना यांच्यावर मी देणार आहे. त्याच्या अगोदर मी माळी सरांचे रुसा महाराष्ट्र व मुंबई विद्यापीठाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि तुमचं सेशन या ठिकाणी संपलं असं जाहीर करतो. पुढील सेशन आपण लगेचच सुरू करूया. ओके, थँक्यू थँक्यू. आपलं असं भाग्य आहे की राज्याचे प्रधान सचिव आपल्याशी इंटरॅक्ट करू इच्छितात. त्यांना माहेडची नंतरची मीटिंग आहे, त्यामुळे ते शेवटी आपल्याशी बोलणार होते, पण मध्यंतरीचा वेळ काढून ते आपल्याशी मुद्दाम इंटरॅक्ट करण्यासाठी थांबलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की रस्तोगी सरांना मी विनंती करतो की आपण आसनस्थ व्हावं. Now we move on to our next session. As we all know and stated earlier also, as we all know, and the key person who has actually helped out in bringing the paradigm shift in the education, I would like to call upon Dr. Shanti Madam to kindly welcome Shri Vikas Rastogi, Honorable Principal Secretary, Higher and Technical Education, Government of Maharashtra. Without further ado, I request sir to kindly take over the session. हो, मी बिलकुल. हां, सरांना विनंती ही राहील की सुरुवातीला 2-3 मिनटं आपण संबोधन करावं. आणि त्यांनी मला तिथे सांगितलं की एका बाजूनी फक्त आय नॉट लाईक टू स्पीक, आय विल लाईक टू इंटरॅक्ट. सो जसं आत्ता मगाचं सेशन चाललं होतं, आय थिंक वी विल लाईक टू हॅव फ्यू क्वेश्चन्स सो दॅट वी कॅन गेट क्लॅरिटी फ्रॉम हिम. सर, आपण खूप वेळ देऊन या इंटरॅक्शनसाठी थांबलात. मला माहिती आहे आपल्याला माहेडची अत्यंत महत्त्वाची मीटिंग आहे, पण त्यांनी मुद्दामून सांगितलं की जवळजवळ 160 नॉन ॲक्रिडेटेड महाविद्यालय या ठिकाणी उपस्थित आहेत. तिथे असलेल्या प्राचार्यांशी आणि मॅनेजमेंटशी मला बोलायला आवडेल आणि आपण वेळात वेळ काढलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. आणि आपण सुरुवातीला काही बोलावं आणि त्यानंतर एक मॉडरेट पद्धतीने आपण काही प्रश्न घेऊ, जेणेकरून मुख्य प्रश्नांच्याकडे आपल्याला जाता येईल. सर, आपण थोडंसं संबोधन करावं. थँक्यू डॉक्टर जोशी.
मला वाटते सकाळचा सत्र संपला आणि बरेचसे खुर्च्या रिकामी झाले. सकाळी काही लोक उभे राहून सेशन अटेंड करत होते, पण आज आता मला वाटते 25-30% तरी रिकामी आहे. ते कुठेतरी कामाला गेले असतील अशी. पण आजचा जे पर्पज होता की इथे येऊन तुमच्यासारखे कॉलेजेसनी काय केलं, कशा त्यांना नॅकच्या ॲक्रेडिटेशन समोर गेले, कसा ॲक्रेडिटेशन झाला ते समजून घ्यावे. कारण जेव्हा शासनाकडून आग्रह आहे की ॲक्रेडिटेशन झालं पाहिजे, क्वालिटी झाली पाहिजे, त्याच वेळेस आमचा हाही प्रयत्न आहे की याच्यासाठी लागणारा तुम्हाला काही मार्गदर्शन हवा असेल, काही हँड होल्डिंग असेल, काही सपोर्ट असेल तर ते सुद्धा आपण करू. आणि विशेष मेंटर मेंटी स्कीम जी आहे खूप सक्सेसफुली आपल्याकडे राबवली गेली. 35 मेंटर कॉलेजेस आणि त्यांच्याशी संलग्न मेंटी कॉलेजेस, तर ती आणखीन आपण स्केलअप करू शकतो का? आणि हे साहजिकाचे तुमचे रिस्पॉन्स आणि तुमची रिक्वायरमेंट वळून आहे. जर आपल्याकडून अशी डिमांड आली की आम्हाला अशा एखाद्या मेंटर कॉलेजशी जोडून द्या आणि त्यांच्यासोबत बसून आम्ही आमचा आराखडा तयार करतो, इन्स्टिट्यूशन डेव्हलपमेंट प्लॅन तयार करतो आणि ॲक्रेडिटेशनची सगळी पूर्वतयारी करतो, तर ते आम्हाला करायला आवडेल. त्याच्यासाठी रुसाचे डॉक्टर निपुण विनायक आहे, त्यांच्याशी प्राथमिक चर्चा झाली, त्यांची एक प्राथमिक तयारी सुरू झालेली आहे. बट इट इज डिमांड बेस्ड, म्हणजे हे सप्लाय ड्रिव्हन नाही की आम्ही हे केलं आणि काही कॉलेजेस जोडून दिले. तुमच्याकडून ती रिक्वायरमेंट आले पाहिजे, तुमच्याकडून ती इच्छा पाहिजे. सो इंटेंट इज इम्पॉर्टंट. इंटेंट असेल तर आपण काहीतरी मार्ग काढू शकतो. आणि आज जे दुपारी काही सेशन आहे याच्यामध्ये 3-4 कॉलेजेसचे प्रतिनिधी ज्यांनी ह्या प्रक्रियेच्या समोर गेले ते आपले एक्सपिरियन्सेस शेअर करतील आणि त्यांच्याकडून आपण पुन्हा इन्स्पायर होऊ शकतात, त्यांना विचारू शकतात की काय तुमचे स्पेसिफिक इश्यूज असेल तर ते नक्कीच तुम्हाला सांगतील. त्याच्यामध्ये अहमदनगरचे मेंटर कॉलेज आहे, त्यांनी चांगला काम केलेलं आहे. असे इतर कॉलेजेसही आहे, तर ते आपण त्याचे समोर जाऊया. दुसरा एक ॲक्रेडिटेशन आणि क्वालिटीच्या अनुषंगाने एक खूप चांगला बदल जे आपल्याला आज एक नवीन त्याची वाट समोर दिसते आहे ते आहे क्लस्टरिंग. पूर्वी लीड कॉलेजची एक संकल्पना होती. लीड कॉलेज वॉज सपोज टू गाईड अँड हँड होल्ड, माहिती घेणे वगैरे. पण क्लस्टरिंग त्याचे पुढे जाऊन आहे आणि एक फॉर्मल MOU होऊन एक त्याची बॉडी तयार होणे, बोर्ड ऑफ गव्हर्नर्स सोबत अकॅडमिक काउन्सिल, फायनान्स कमिटी आहे. म्हणजे हाऊ दीज कॉलेजेस कॅन शेअर द रिसोर्सेस, फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर आणि अदर फॅसिलिटीज सो दॅट स्टुडंट्स गेट द बेस्ट ऑफ एक्सपिरियन्स. आणि त्याच्यामध्ये आपला CB सगळीकडे झालेला आहे UG-PG कोर्सेसमध्ये, म्हणून चॉईस मिळण्याची शक्यता आहे, मिळण्याची संधी आहे. मात्र ज्या कॉलेजमध्ये ते विद्यार्थी शिकतो तिथे कोर्सेस रन केले जात नाही, तिथे सब्जेक्ट्सची चॉईस नाही. मग आपण क्लस्टरिंगच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना हे सुविधा देऊ शकतो. अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये सगळे युनिव्हर्सिटीने ऑलरेडी रजिस्टर केलेलं आहे. विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन मोहीम मोडमध्ये घ्या अशी आमची सूचना आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचा ABC ID क्रिएट झाला तर त्यांना ह्या सुविधेचा वापर करता येईल. बरं, ती सुविधा आपण देणार कसं? आपल्याकडे जर तो एखादा कोर्स रन होत नसेल, सब्जेक्ट आपल्याकडे नसेल किंवा त्याच्यासाठी ट्रेंड फॅकल्टी नसेल तर आपल्याला हे क्लस्टरिंगच्या माध्यमातून करता येईल. आणि आपल्याकडे बरेचसे असे मॅनेजमेंट आहे ज्यांच्याकडे 2, 3, 4, 5 असे कॉलेजेस आहे, तर त्यांच्याशी आपण क्लस्टरिंग करू शकतो. ते अत्यंत सहज आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. मात्र क्लस्टरिंग जरी केली नाही तरी आपण MOU करून इतर मॅनेजमेंटचे एखाद्या कॉलेजशी सुद्धा टायअप करू शकतो आणि तिथे काही कोर्सेस आपल्याला विद्यार्थ्यांना ऑफर करण्याची सुविधा देऊ शकतो. त्याच्यासाठी फी शेअरिंगचे अरेंजमेंट असतील तर ते आपल्याला वर्कआउट करावे लागतील. तर हे 2-3 बाबी आता आपल्याला NEPमध्ये हळूहळू जसा UGC रेग्युलेशन्स आणि गाईडलाईन्स देत आहे ते समोर येत आहे आणि वी शूड क्विकली अडॉप्ट देम. आणि सध्याचे स्ट्रक्चरमध्ये हे करणे शक्य आहे, याच्यासाठी वेगळे काही पुन्हा गाईडलाईन्स रेग्युलेशनची गरज नाही. तरीही शासनाने 4 कमिट्यांचे रिपोर्ट सगळ्यांना सर्क्युलेट केलेले. याच्यामध्ये एक रिस्ट्रक्चरिंगची आहे, याच्यामध्ये क्लस्टरिंग, नंतर ऑटोनॉमस कॉलेजेसला डिग्री अवॉर्डिंग इन्स्टिट्यूशन, हे सगळी बाबी आहे. दुसरा
3 year to 4 year डिग्री ट्रान्झिशन आहे, त्याच्यामध्ये मल्टिपल एंट्री मल्टिपल एक्झिट आहे, नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क आहे, हे सगळी बाबी डॉक्टर कुलकर्णी यांची कमिटीखाली आहे. त्यांनी रिपोर्ट सबमिट केलेला आहे, आम्ही विद्यापीठांना सर्क्युलेट केलेला आहे. पहिली कमिटी डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव यांच्या अध्यक्षतेखाली होती, त्यांचाही रिपोर्ट सबमिट झाला आहे. आणि पुढची 2 कमिटी जी आहे ते डायरेक्टर टेक्निकल एज्युकेशन त्यांच्या अध्यक्षतेखाली होती. याच्यामध्ये टीचर्सचा 360 डिग्री परफॉर्मन्स इव्हॅल्युएशन तो सिस्टम त्यांनी आता सुचवलेला आहे. आणि आमची अशी रिक्वेस्ट आहे की कॉलेजेससुद्धा ते ॲडॉप्ट करावे, कारण कॉलेजेसने टीचर्सचा होलिस्टिक इव्हॅल्युएशन करण्याची अत्यंत गरज आहे. आणि टीचरलासुद्धा कळालं पाहिजे की आपण सगळे बाबीवर तेवढं लक्ष देतो की नाही. आणि शेवटचा जे आहे ते जी फ्लेक्झिबिलिटी ऑफ मुवमेंट ज्याला म्हणतो, हॉरिझॉन्टल मोबिलिटी, व्हर्टिकल मोबिलिटी, ती कशी करता येईल या संदर्भात एक रिपोर्ट सबमिट केलेली आहे. आणि सगळे विद्यापीठाने आम्ही सर्क्युलेट केलेली आहे. विद्यापीठ आता त्यांचे अकॅडमिक काउन्सिल यांच्या माध्यमातून रोल आउट करण्याचे मार्गावर आहे. पण ते रोल आउट करायच्या आपल्याला कॉलेजेसच्या माध्यमातून रोल आउट होणार आहे. म्हणून ह्या प्रक्रियेमध्ये आपला सहकार्य आणि आपला पुढाकार अत्यंत आवश्यक आहे. तर ह्या आतापर्यंत जे सकाळचे सत्रामध्ये जे इश्यू हायलाईट केले गेले, ॲक्रेडिटेशन, क्वालिटी, या संदर्भात काही कोणाचे काही प्रश्न असतील, शंका असेल, काही सूचना असतील तर सांगा. आय वुड बी मलाही सुद्धा ते कळेल आणि मला जेव्हा जमेल तेव्हा मी ॲड्रेस करायचा प्रयत्न करेल. हॅलो. मला असं वाटतं उच्च शिक्षणाच्या सर्वोच्च पदावरती असलेल्या व्यक्तीला प्रश्न विचारण्याची संधी आपल्याला आहे. केवळ 5 प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि जर उत्तम जो प्रश्न असेल त्याचं विवेचन सर करतील असं आहे. मी सर्वप्रथम मॅडमने हात वर केला होता, त्यामुळे त्यांना विनंती करतो आपलं नाव सांगावं, थोडक्यात प्रश्न मांडावा, सजेशन न मांडता प्रश्न मांडला तर जास्त आनंद होईल. त्यानंतर दुसरा हात वरती आपला आला होता, आपल्यालाही मी विनंती करतो. थँक्यू सर. आणि दुसरी एक विनंती ही आहे की ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे आणि ही सगळे 1 दिवसाची जी कॉन्फरन्स आहे ही ॲक्रिडेशनच्या संबंधी आहे आणि जे ॲक्रिडेशन केलेली संस्था नाहीत त्यांच्या संबंधी आहे. तेव्हा जर का आपल्या प्रश्नांचं स्वरूप मर्यादेपर्यंत ॲक्रिडेशनशी संबंधित असलं तर ते जास्त आवडेल, कारण इथे बसलेला सगळा समूह ते ऐकण्यासाठी उत्सुक आहे. प्रश्न प्लीज. Good afternoon, sir. Sir, we are in NAAC non-accredited institute, Sardar Patel of Technology Institution. We take a pride to say that we are the top 3rd institute in Maharashtra for engineering. We continuously participate in NIRF and always maintain our ranking in 150 institutions. We participate in ARIA. We have NBA accreditation. So, madam, I will like to have a question, please. Yes. So, can you pardon us from NAAC? Can we have such institutions a choice of selecting some rankings or selection of accreditation? Like if we just want to go with NBA accreditation, so can we have that choice for the institutions? किती प्रोग्रामचा एनबीए आपला आहे? टोटल किती प्रोग्राम रन करता? Sir, all the programs which can be accredited are accredited by NBA. इंजिनिअरिंगचे किती आपले हे आहे, स्ट्रीम्स किती आहे? सर, इंजिनिअरिंगच्या 4 आहेत, त्यातल्या 2 NBA accredited आहेत, कारण की त्यांना 5 वर्ष पूर्ण झाले आहेत. 2 नवीन आहेत, त्यामुळे त्या नाही आहेत. ओके, 4च टोटल आहे ना? UG. तुमचं अभिनंदन करतो. तुमचे 4 पैकी 2 जे होण्यासारखे ते केलेले आहे, अगदी चांगली गोष्ट आहे. जे राहिलेले 2 आहेत तेही जेव्हा तुम्हाला संधी असेल, म्हणजे वेन यू कम्प्लीट दोज 2 सायकल्स 2 बॅचेस, तर तेही करून घ्यावे. आणि स्पेसिफिक टाईप ऑफ प्रोग्राम रन करत असल्यामुळे नॅक किंवा NBA बोथ आर ॲक्रेडिटेशन. जसं सकाळी पटवर्धन साहेबांनी सांगितलं, येणाऱ्या काळामध्ये इट विल बी अ सिंगल. सो देर इज नो इन्सिस्टन्स फ्रॉम आवर साईड की इट हॅज टू बी नॅक ओनली अँड NBA आम्ही मान्य करणार नाही, तसा काही प्रकार नाही. म्हणजे सगळ्या इंजिनिअरिंग महाविद्यालयाने लक्षात घ्यावं की नॅक करायलाच हवं असा जो आग्रह नाही आहे. NBA आपण ॲक्रेडिटेशन केलं तरी आपलं ॲक्रेडिटेशन आहे. थँक्यू सो मच. दुसरा प्रश्न आपण घेऊया. नमस्कार सर, मी सचिन गोलफ, रमेश फिरोदिया, आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेज साकूर, संगमनेर. सर, मला असं विचारायचं होतं, आपण जी परामर्शची स्कीम राबवतो मेंटर मेंटीसाठी, तर ॲक्च्युली आमचं पण नॉन ग्रँट कॉलेज आहे. नॉन ग्रँट कॉलेजेसचा, नॉन प्रोफेशनल नॉन ग्रँट कॉलेजेसचा मेन प्रॉब्लेम असतो तो फायनान्शियल प्रॉब्लेम. तर मेंटर
परामर्श स्कीम अंतर्गत आपण मेंटर कॉलेजेससाठी अनुदान देतो किंवा त्यांना वेगवेगळ्या म्हणजे त्यांना आपण फायनान्शियल असिस्ट करतो की मेंटी कॉलेजेससाठी वेगवेगळ्या योजना राबवा. पण मेंटी कॉलेजेसचा मेन प्रॉब्लेम आहे की फायनान्शियल प्रॉब्लेम. मग त्यांच्यासाठी नॅक प्रोसेस करून घेण्यासाठी असं काही फायनान्शियल असिस्ट रुसा अंतर्गत किंवा आपल्याकडून असं काही आहे का की नॉन ग्रँट कॉलेजेसला नॉन प्रोफेशनल नॉन ग्रँट कॉलेजेसला काही नॅक प्रोसेस करण्यासाठी फायनान्शियल असिस्टंट मिळू शकतं का किंवा असं काही आहे का? धन्यवाद आपल्या प्रश्नाबद्दल. प्रश्न समजला सर, उत्तर देतो. ओके. तुमची स्पेसिफिक काय रिक्वायरमेंट म्हणजे फायनान्शियल रिक्वायरमेंट कशाची आहे? म्हणजे नॅकची जी काही फी आहे तर त्यामध्ये काही नॉन प्रोफेशनल नॉन ग्रँट कॉलेजेससाठी काही सवलत वगैरे अशा पद्धतीची काही आहे का? किंवा एक हे झालं, आणखी काही अपेक्षा आहे का? ॲक्च्युली आम्ही एक स्कीम पण राबवतो आहे म्हणजे फायनान्शियल असिस्टन्स आम्हाला आपल्याकडं जे काही सिद्धिविनायक ट्रस्ट आहे यांच्याकडून आम्हाला बुक्सच्या संदर्भामध्ये प्रत्येक वर्षी दर 3 वर्षातून आम्हाला पुस्तकाच्या संदर्भात मदत होते. असं काही रुसाच्या अंतर्गत वगैरे फायनान्शियल असिस्ट म्हणजे नॅक प्रोसेस पूर्ण करून घेण्यासाठी असं आहे का असं मला विचारायचं. त्याचं उत्तर असं राहील की जसं मंत्री महोदयाने सकाळी सांगितलं की मेंटर मेंटी स्कीम स्केल अप केली जाऊ शकेल आणि त्या स्वरूपामध्ये जर इतर कॉलेजेसची आवश्यकता असेल तर आम्ही विचार करू त्याचा. मात्र पुन्हा इश्यू तोच आहे की तुमची क्वालिटी पब्लिक फंडिंगवर डिपेंडंट आहे का की शासनाने की पैसे दिले मग आम्ही क्वालिटी शिक्षण देऊ अशी जर संकल्पना असेल तर ते जमण्यासारखी नाही. म्हणून आपल्याला इतर सोर्सेस ही बघावेच लागतील आणि मला खात्री आहे की जर कॉलेजची तेवढं इंटेंट असेल आणि तुमच्या क्वालिटीचा आग्रह असेल तर नक्कीच तुम्हाला सोर्सेसही मिळतील. तुम्हाला CSR असेल, इंडस्ट्रीचं सपोर्ट असेल, इतर दानशूर व्यक्ती आहे. नेहमीच म्हणजे ह्या राज्यामध्ये परंपरा आहे हायर एज्युकेशनची. सगळे मोठे मोठे इन्स्टिट्यूशन आहे ते सगळे दानशूर व्यक्तींनीच उभे केलेले आहे आणि आजपर्यंत आहे ते. तर यापुढे सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी हँडहोल्डिंग करण्यासाठी स्केलअप परामर्श स्कीमच्या करण्याची आमची तयारी आहे. दॅट वी विल डू. बट पब्लिक फंडिंग इज लिमिटेड. रुसाची जे स्कीम्स येतील आता गाईडलाईन गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून रुसा 3साठी येत आहे त्याच्यात जे काही असेल ते नक्कीच उपलब्ध होतील. याच्यामध्ये आता क्लॅरिटी जेव्हा येईल आपल्याला सुद्धा कळेल ते. ओके, थँक्यू सर. मला आणखी एक असं विचारायचं होतं. फॉलोअप प्रश्न आपण नको घेऊया कारण इतरांना संधी मिळू द्या प्लीज. सर एकच फक्त कोविडच्या काळामध्ये आम्ही परामर्शा अंतर्गत मेंटी म्हणून समाविष्ट झालो होतो पण त्या काळामध्ये पाहिजे तेवढा बेनिफिट आम्हाला नाही मिळाला. तर आम्हाला नंतर आता परत ते एक्सटेंड करता येऊ शकेल का किंवा दुसऱ्या कॉलेजेसच्या अंडर जाता येईल का? करता येईल. ओके, थँक्यू सर. म्हणजे आपण कोणाची हेल्प घ्यायला काहीच हरकत नाही. सर जसं म्हटलं तसं करता येणं शक्य आहे. ओके, चालेल. थँक्यू सर. थँक्यू. Unaided college, and in unaided colleges attrition rate is very high. I make a team for preparation of NAAC, but next year the teachers they leave and government of Maharashtra says that you pay as per 7th pay scale. That is just it is said on the paper, but can you fix one particular criteria for the salary of the staff and some monitoring of it for unaided colleges, because financial problems are there with the unaided colleges, but this is the big problem which is the hurdle for the NAAC. Thank you sir. टीचर्सचा सॅलरी स्ट्रक्चर UGC ठरवते. वी सिम्पली फॉलो इट, राईट. तर त्याबद्दल त्यापेक्षा जास्त मी सांगणे योग्य होणार नाही. अनएडेड कॉलेजेसबद्दल आपण जेव्हा म्हणतो तेव्हा अपेक्षा अशी की ते मॅनेजमेंटने जेव्हा कॉलेजसाठी अप्लाय केला दे हॅव सम फायनान्शियल स्ट्रक्चर और फायनान्शियल प्लॅन इन प्लेस. काहीतरी विचार करून केलेला आहे अशी अपेक्षा आहे पण तसा होत नाही. म्हणजे व्हॉट यू सेड इज करेक्ट की तसा काही ॲक्च्युली होत नाही आणि काही ठिकाणी फक्त एज्युकेशन फोकस न असता दुसरं कारणानेसुद्धा कॉलेज सुरू करतात आणि मग ते नंतर त्याचे चालत नाही. आता आपण जर ॲनालिसिस केला AISHची आणि MIS डेटाच्या बेसिसवर एडेड कॉलेजेसमध्ये साधारणतः 76% एनरोलमेंट आहे. गव्हर्मेंट कॉलेजमध्ये 80% एनरोलमेंट आहे आणि अनएडेड कॉलेजमध्ये 51% एनरोलमेंट आहे. तर तुमची जर अर्धी सीट्स रिकामी असेल तर कोणतंही कॉलेज त्याच्यामध्ये डबघाईमध्ये येऊ शकेल कारण फीज मिळणार नाही तुम्हाला. सो इट इज नॉट गोइंग टू बेनिफिट. आता 51% एनरोलमेंट का आहे
ह्याचा थोडासा विचार केला पाहिजे की उर्वरित 49% आपण का भरू शकलो नाही. तर म्हणजे आमची पेडगॉगी अशी आहे की ते विद्यार्थ्यांना वाटतच नाही की आम्हाला काही त्याच्यामध्ये बेनिफिट झालेला आहे, किंवा पासआउट केल्यानंतर त्यांना पुढची कुठली संधीच नाही का. ह्याचा जर आपण अंतर्मुख होऊन विचार केला तर नक्कीच याच्यातून मार्गही निघतील. कारण 51% जेव्हा मी अनएडेड म्हणतो हे ॲव्हरेज आहे. ह्याच्यामध्येच काही अनएडेड कॉलेज इथे 80, 85, 90% सुद्धा आहे. त्यांनी 90% एनरोलमेंट कसा केला, तिथे असे कुठले कोर्सेस रन करतात, असे काय त्यांची अप्रोच आहे, कुठले प्रोजेक्ट, कुठला इंटर्नशिप किंवा कुठला इतर प्रकारचे फॅसिलिटी उपलब्ध करून देतात, स्किल कोर्सेस, ज्याच्यामुळे विद्यार्थी तिथे अनएडेड म्हणून तरी जातात. दॅट यू हॅव टू डू. जेव्हा 51% ॲव्हरेज, दॅट मीन्स देर आर कॉलेजेस विच डोंट हॅव इवन 25%. देर आर 16% कॉलेजेस जिथे 25% सुद्धा एनरोलमेंट नाही. ते कॉलेज सुरू कसे हा आमच्यासमोर प्रश्न आहे, म्हणजे समोर प्रश्न आहे. कारण जेव्हा आम्ही म्हणतो तुम्ही ॲक्रेडिटेशन करून घ्या, तर ह्या कॉलेजेस जिथे 25% सुद्धा एनरोलमेंट नाही त्यांचं ॲक्रेडिटेशन होणार नाही हा मला खात्री आहे. आणि पर्यायाने एकतर ते मॅनेजमेंट ट्रान्सफर होईल, किंवा ते कॉलेज बंद पडतील, किंवा ते मर्ज होतील, अशा काहीतरी पर्याय केल्याशिवाय होणार नाही. पण ह्या सगळी प्रक्रियामध्ये आपण विद्यार्थ्यांचा किती मोठा अहित करतो आहे ह्याचाही विचार करण्याची गरज आहे. कारण तो विद्यार्थी जिथे ॲडमिशन घेतो त्याची अपेक्षा आहे की इतर सारख्या त्यांनासुद्धा संधी मिळायला पाहिजे. आफ्टर 3 years ही फील्स चीटेड, की डिग्री आहे पण स्किल्स नाही, नोबडी इज विलिंग टू हायर हिम. तर फक्त सगळा टीचर्सची सॅलरी किंवा मॅनेजमेंटची प्रायोरिटी ह्याचे बाजूला आपण करून विद्यार्थ्यांसाठी काय करतो आहे, वाय आर वी ब्रिंगिंग हिम टू ए कॉलेज विच इज नॉट गिविंग क्वालिटी एज्युकेशन, त्याचाही विचार करण्याची गरज आहे. लास्ट क्वेश्चन आय विल बी टेकिंग विथ लेडी विथ स्पेक्स प्लीज. आपण हात वर केला, आपणच विचारा मॅडम. देते माईक येतोय आपल्यापर्यंत. आपण उभे राहाल तर कळेल आपल्याला विचारायला परवानगी दिली. नमस्कार सर. आमच्या कॉलेजला 5 ते 6 वर्ष झालेली आहेत. ॲक्रिडेशनला आम्ही ॲप्लाय करतो आहे. पण काय होतं, ज्यावेळेला काही जे कोर्सेस आहेत ते काही लेस डिमांडेड कोर्सेस आहेत आणि तिकडे ॲडमिशन्स कमी होतं. आणि ज्या कोर्सेसला डिमांड्स आहेत आणि त्या कॉलेजला आम्ही जर युनिव्हर्सिटी ॲप्लिकेशनला जर ॲप्लाय केलं, युनिव्हर्सिटी रेकमेंड करते, पण त्याच्यानंतर गव्हर्नमेंट रिफ्यूज करतं आणि आम्हाला ॲक्रिडेशन तो डिव्हिजन मिळत नाही. तर त्यासाठी काही प्रोव्हिजन करता येईल का? बघा, कायद्यामध्ये तरतूद आहे 2016च्या कायद्यामध्ये की एक्झिस्टिंग कॉलेजला नवीन तुकडी किंवा विषय वगैरे पाहिजे असेल तर नॅक पाहिजे, म्हणजे ऑफकोर्स 5 years झाली असतील. तर यावर्षी ज्या केसेसमध्ये नॅक नव्हता त्या मी सरसकट सगळे रिजेक्ट केलेले आहे. सो द इंटेंट इज व्हेरी क्लिअर की नॅक आपण करून घ्यावे. एकदा नॅक केला मग तुम्हाला पूर्ण संधी त्याच्यानंतर उपलब्ध आहे की नवीन कोर्सेस घ्यायचे, नवीन तुकडी घ्यायची, काय करायच्या. पण वर्षानुवर्ष जे सवलत दिली गेली, 1 वर्षात करून घ्या, 3 वर्षात करून घ्या, त्याचा गैरवापर झाला. म्हणजे मॅनेजमेंटनी त्याला फार लाईटली घेतला आणि कुठलेही प्रयत्न केले नाही. म्हणून आता जे आमचा आग्रह आहे किंवा डायरेक्टर हायर एज्युकेशनकडून तुमचा एक नोटीससारखाच गेलेला आहे की 6 महिन्यात तुम्ही अर्ज अप्लाय करा. त्याचं कारणच हे की मेसेज क्लिअरली गेलं पाहिजे की ह्याच्याशिवाय काही पर्याय नाही. आणि हा वर्कशॉपसुद्धा करण्याचा हेतू असा आहे की यू शुड बी गायडेड. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते गाईड करावे. नॅकच्या ॲक्रेडिटेशन वी आर नॉट इन्सिस्टिंग की सगळ्यांना A किंवा A+च पाहिजे, B+B सुद्धा चालेल. पुढच्या सायकलमध्ये इम्प्रूव्ह करा, सुरुवात तरी करा कुठून तरी. लोक प्रयत्नच करायला तयार नाही. आणि ह्या सगळी प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्याचं किती मोठं नुकसान करतो आहे आपण, हे कसा म्हणजे शासन म्हणून कशा आपण त्याला सहन करणार. सर मनापासून आपले आभार. मला माहिती आहे की हा जो ऑडियन्स आहे याच्यामध्ये अनएडेड, नॉन ॲक्रिडेटेड सगळी मंडळी आहेत आणि त्यांचे विविध प्रश्न आपल्यासमोर येणार हे नक्की होतं. आणि तरीसुद्धा आपण आपला वेळ देऊन या प्रश्नांची उत्तरं आपण दिली, त्याबद्दल मला असं वाटतं आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो. मुख्य गोष्ट म्हणजे मला ही वाटते की अनेक प्रश्न आहेत. तुकडी आहे त्याला मान्यता नाही, पैसे नाहीत, शिक्षक संख्या कमी आहे. मला असं वाटतं या सगळ्यावरती मात करता येईल. आणि म्हणून मी तुम्हाला आग्रहाने विनंती करेन की आपल्या लंच सेशननंतर जो मेंटी मेंटर स्कीमचा एक उपक्रम आपण करतो आहोत
त्यांच्याशी जी चर्चा होईल त्याच्यावरनं आपल्याला असं समजेल की मुळात शिक्षक याची डेफिनेशन्स मुद्दाम नॅकनी बदललेली आहे आणि पूर्णवेळ शिक्षक म्हणजे काय याची पण डेफिनेशन बदललेली आहे. अधिक प्रश्नांची उत्तरं आपण त्यावेळेस घेऊया. सर, एका बाजूनी आपण एक नोटीस पाठवलीत आणि म्हटलात की नॅक करून घ्यायला पाहिजे, पण मला असं वाटतं दुसऱ्या बाजूनी जो आपला आग्रह आहे की त्याच्यासाठी आवश्यक असलेल्या सगळं पाठबळ महाविद्यालयांना पोचवण्यासाठीचा जो आपला उपक्रम आहे त्याबद्दल आपल्याला मी मनापासून राज्याच्या वतीने धन्यवाद देतो. याचं कारण असं नाही की नाही केलं तर बघा अशी नुसती भूमिका न घेता करण्यासाठी तुला काय हवं आहे असा प्रश्न जर का राज्य सरकार विचारत असेल तर मला असं वाटतं ते नक्कीच प्रशंसनीय आहे आणि त्याला नक्की यश येईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि मी निपुण सरांना विनंती करतो की पुढल्या सेशनसाठी त्यांनी आपण व्यासपीठावर यावं. आणि हाही सेशन मला वाटतं खूप महत्त्वाचं आहे. याचं कारण महाराष्ट्र राज्यातला पहिली सेक्शन 8 कंपनी, इतर संपूर्ण देशभरामधली पहिली सेक्शन 8 कंपनी ज्यामध्ये शिक्षकांच्या प्रशिक्षणाचा विचार केला गेला आहे. आणि त्या प्रशिक्षणाच्या विचाराबद्दल मी निपुण सरांना विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्र स्टेट फॅकल्टी डेव्हलपमेंट अकॅडमीच्या विषयी, त्याच्या भूमिकेच्या विषयी आम्हा सगळ्यांना सांगावं. सगळ्यांच्या वतीने सर आपले मनपूर्वक आभार आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. आम्ही सगळेच महाराष्ट्र स्टेट फॅकल्टी डेव्हलपमेंट अकॅडमी नेमकी काय आहे याच्याविषयी खूप उत्सुक आहोत. ते काय करणार आहेत, आमच्या शिक्षकांना त्याचा फायदा होईल का, आम्ही अनएडेड आहोत तर आमच्या शिक्षकांचं काय, आम्ही नॉन ॲक्रेडिटेड असले तरी आमच्या शिक्षकांना तुम्ही संधी देणार का, असे अनेक प्रश्न आमच्या मनामध्ये आहेत. मला वाटतं आपल्या वतीने जर का आपण या प्रश्नांची उकल केली तर फार बरं होईल. मी हे कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणाऱ्या मंडळींकडे आपला माहिती. That is hello. No, this is fine. Let's start. Hello, ma'am. We'll start directly. Then later. Hello. नमस्ते. माझा आवाज येतोय का? माझं नाव निपुण विनायक आहे. नमस्ते. आम्ही नॉर्मली जास्तीत जास्त 2 तास कोणाला ऐकू शकतो, म्हणजे शास्त्रीयरित्या असं एक धोरण आहे. आणि तुम्ही सर्व 3 तासापासून ऐकताय किंवा ऐकण्याचा प्रयत्न करताय. काही लोक रात्रीला पण पोचले, काही आज सकाळी पण पोचले आणि त्यांची झोप काहीची इथेच पूर्ण झाली असेल थोडीफार. आपण एक अजून प्रक्रिया पण करू शकतो झोप काढण्यासाठी. 2 मिनिटाची आहे, तुम्ही कराल का? एकदा आपण उभे राहूया त्यासाठी. इट्स अ गुड एक्सरसाइज टू जस्ट गेट रेडी. म्हणजे जेवढा शक्य आहे, इथे थोडी जागेची ही आहे लिमिटेशन, तरी आपण करायचा प्रयत्न करूया. सो आपण काय करूया, आपला हे उजवा हात वर करूया आणि डाव्या खांद्यावरती 20 वेळेस असं मारणं सुरू करू. स्वतःचा डाव्या खांद्याला 20 वेळेस. आणि कोणी माईक, कॅन यू होल्ड द माईक फॉर मी, लीव दॅट. आणि इथून हे घेता घेता असं इकडे आणायचं, इकडे. हां, जिथे जास्त दुखते तिथे जास्त जोराने मारावा लागतो. आणि या बाजूनी परत वरती आणायचं, असं वरती आणायचं. आता आपण दुसरा हात वर करूया, डावा, आणि उजव्यावरती सुरू करू ही प्रक्रिया. 20 वेळेस मारायचं कमीत कमी आणि खाली यायचं, खाली, आणि या बाजूनी परत वरती यायचं. आता इकडे मारायचं असं. आपण बेंड होऊ शकत नाही म्हणून शेवटी डोक्यावरती काय करायचं, असं हे नक्कल्स आहेत ना, डोक्यावरती सुरू करायचं, समोरून मागे आणि बाजूनी इकडून आणायचं, परत तसं. त्याच्यानंतर तुमचे कान आहे ते थोडे खेचायचे आहे, असं खाली बाहेर आणि असं, आणि दोन्ही हाताने असं तुमच्या चेहऱ्याला वरून खाली असं. कसं वाटलं? बरं. आम्ही कोणाशी बोलतो एकदा ती माहिती घेऊया. म्हणजे टीचर्स आहात तुम्ही सर्व? टीचर्स कोण कोण आहेत एकदा हात वर करा. ऑल टीचर्स. काय लीडर, काय स्टुडंट्स पण आहेत? ऑल टीचर्स आर देअर. लीडरशिप पोझिशनपैकी प्रिन्सिपल्स कोण कोण आहेत? मॅनेजमेंट, या दे आर टीचर्स ऑल्सो. सम मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्स. थँक्यू.
आपण एक 5 मिनिटाचा चित्रपट बघूया, मग ती चर्चा करू. एक व्हिडिओ होता. Sound please.
The mic. Thank you, sir, for such a nice video. Sir, I want to relate if we'll not give the proper education about the caste, religions, and all these things, so then these differences may happen because they have made a difference among themselves. They not realize, but when they see and they realize that, and that they have killed themselves. So means instead of at the beginning they have created the barriers. Okay, means administrator, as administrator, if I am administrator, if I will create the barrier, then again the same thing is there. But when we'll narrate these things among the students, so definitely this will distract not our the institutions, even the country. Okay, let's think about ourselves as teachers and respond. Sir, Yeah, I think we'll take from magun pudun. I'll take 3-4 more responses. I think from back. Yeah, we'll come back. Please. So after him. Sir, after him. Yeah. We'll take 3 responses from behind and हेलो सर, हम एक दूसरे के साथ कोऑपरेट करके आगे नहीं बढ़ेंगे तो सबका एक दिन खत्म होना तय है. ऑल राइट. एज्युकेशनशी याचा काय संबंध आहे मॅडम? Okay, that's a very fresh perspective. Sir, I feel yeah. Who's speaking? Yeah. I feel there should be some uniformity. It is related to some uniformity in education. Okay. त्याच्यामुळे त्या दोघांमधलं जे
रिलेशन आहे त्या दोघांमधलं जे कोऑर्डिनेशन आहे टीचर्स आणि स्टुडंटमधलं की ते एकमेकांसाठी का आहेत, व्हॉट्स देअर एम, तर ते जास्त कोण बरोबर होते, माणसं की शीप? दोघांनाही कळत नाहीये की त्यांनी, माणसं बरोबर होती ऑफकोर्स, टीचर्स बरोबर ते होते Okay. पण त्यांना कळत नाहीये. All right, so one more response. Yeah. Hello. Yeah, please. Anybody? बोला सर, असंच बोला, मोठ्याने बोला. Hello. Hello. Building certain barriers. They are constructing barriers, and these barriers being broken away by the ship. Maybe the teachers may represent as ships, symbolizing, or the students also. I think this has evoked lot of response. हे दोन माणसं शिक्षक पण असू शकतात आणि शिप Hello. स्टुडंट्स पण. Yeah, okay, yeah, lots of people want to speak, but both teachers want their students in different uniform and inculcate such values that students start fighting against them. okay, all right, thank you. Thank you. Hello. No, I don't know, I'm asking different opinions. Yeah, okay, last one. Who was not thinking critically here? How do you know they were policy makers? Where was this written? Hello. Okay, so no, thank you for your responses. Ma'am, bola. सर मला हे म्हणायचं आहे की आपण कुठेतरी आपण कमी पडतो आणि कोलॅबोरेटिव्ह लर्निंग, शेअरिंग अँड केअरिंग ह्या गोष्टींना, टुगेदरनेसना आपण एज्युकेशनशी जोडत नाही आहे आणि त्याचा महत्त्व कमी करतोय. जिथे की आपल्याला हे एक लेसन आहे की इवन ॲनिमल्ससुद्धा ॲज पर द मूवी ते खूप पार्टिसिपेटिव्ह होते, दे वॉन्टेड टू बी टुगेदर, दे वर ट्राईंग टू हॅव कोलॅबोरेटिव्ह ॲक्शन्स बट दे वर फोर्स नॉट टू डू दॅट. पण ते कुठेतरी आपल्याला शिकलं पाहिजे की विथ दिस डिसेंट्रलायझेशन, विथ कोलॅबोरेटिव्ह अँड शेअरिंग अँड केअरिंग we can do many things by using the resources. Okay, sir, I have to say something. एज्युकेशनशी नव्हे रिलेटेड, परंतु आजच्या कॉन्फरन्सचं जे आहे नॅकशी रिलेटेड, तर त्या अनुषंगाने नॅकची प्रक्रिया नीटपणाने समजून न घेता नॅकशी रिलेटेड सगळे स्टेक होल्डर्स आपापली डोकी कशी फोडून घेत आहेत असा मेसेज आपल्याला त्यातून मिळतो. छान, ओके, थँक्यू. आय थिंक सो कुठलाही एक लर्निंग नव्हती याची, अँड इट वॉज अ गुड व्हिडिओ, सो वी जस्ट शेअर्ड. सो MSFDA बद्दल 2 मिनिट बोलूया. तसं आपल्या फोल्डर्समध्ये पण त्याचा आपण राईटअप दिलेला आहे. MSFDA ही एक महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेली संस्था आहे. वी आर ए कंपनी जी मूळतः सर्व शिक्षकाची कॅपॅसिटी बिल्डिंगमध्ये काम करते. तर महाराष्ट्र इज़ दी ओनली स्टेट टू हैव स्टार्टेड सच एन अकेडमी, एंड वी आर अराउंड 1 year old. अभी हम लोग भी सीख ही रहे हैं कि कैसे इसमें काम कर सकते हैं. तो कैपेसिटी बिल्डिंग में और भी संस्थाएं थी. फॉर आई विल ऑल्सो बी ट्रांसलेटिंग फॉर मोनन्स एंड ताराज advantage, but primarily in Marathi. इतर जसा HRDCs आहे, UGC आहे, इतर संस्थामार्फत पण कॅपॅसिटी बिल्डिंगचा काम केला जातो. म्हणून काम सुरू करण्याच्या पूर्वी MSFDAनी स्वतःचे काही प्रिन्सिपल्स ठरवले आणि आपण त्या प्रिन्सिपल्सला केंद्रबिंदू ठेवूनच काम करतोय. त्यातला पहिला प्रिन्सिपल आहे की आम्ही टीचिंग ऐवजी लर्निंगवर फोकस करतो. म्हणजे आपण फक्त टीचिंग बद्दल न बोलता स्टुडंट्स जे आहेत ते एक हायर एजुकेशन स्पेसमध्ये तुमच्या जेव्हा येतात, एंड एवरीबडी वांट्स टू लर्न, वो कॉलेज में नहीं भी आए तो भी सीखेंगे, लेकिन आपके कॉलेज में आ रहे हैं तो बेहतर तरीके से वो सीखने का वातावरण कैसे आप उनको प्रोवाइड कर रहे हो, ये एक पहला प्रिंसिपल है. दूसरा, अगर सीखने का वातावरण बेहतर होगा तर त्याच्यासाठी कुठल्या गोष्टी त्याला वाढवतात आणि कुठल्या त्याला धोकादायक आहे हे समजले आम्ही. म्हणजे चांगली शिकवणसाठी
भीति ही धोखादायक है. आप अगर डर के कुछ सीख रहे हो तो दैट इज नॉट ट्रू लर्निंग. And we can think about it in depth. Whatever we really learn is something which we learned when we were not afraid. तर भीतीचं वातावरण आपल्या कॉलेजेसमध्ये आहेत का डिसिप्लिन अथॉरिटीच्या नावाखाली, की आपण मोकळापणा देतो स्टुडंट्सला लर्निंगचा. दुसरा फार कॉम्पिटिशन, हे आपण थोडक्यात पाहिला. पण प्रत्येक गोष्टीमध्ये सकाळी पण भूषण सर बोलले की कोण कोणापेक्षा जास्त चांगला आहे, कोण कोणापेक्षा वाईट आहे. और हम सब ये जानते हैं की ज्या गोष्टी आपल्या खरंच म्हणजे आठवणीत राहिल्या ते अशा होत्या जे आपण मित्रासोबत चर्चा केली होती. सो कोलॅबोरेटिव्ह लर्निंगकडे आपण वळतोय की कॉम्पिटिटिव्ह लर्निंगकडे, हा दुसरा त्याचा धोरण आहे. तिसरा शिकवणसाठी महत्त्वाचा काय आहे की तुम्ही कोणाला अमीर गरीब स्टुडंट्सला कुठली भाषा बोलणारा कुठून येणारा असं न समजता सगळ्यांना समान वागताय, पार्शियलिटी नाही करत. असं नाही म्हणत की ते 10 विद्यार्थी आले नाही म्हणून आज माझा क्लासमध्ये मजा येत नाही. सो हाऊ डू वी ट्रीट एव्हरी स्टुडंट ॲज युनिक अँड ॲज इक्वली इम्पॉर्टंट. हाऊ डू वी ओव्हरकम दोज पार्शियलिटीज बायसेस, याच्यावरती काम केलं पाहिजे. अँड मोस्ट इम्पॉर्टंटली रिलेशनशिप्स. तुम्हाला आज पण विचारला तुमचा आवडता शिक्षक कुठला आहे, तर 1 2 3 एक नाव तुमच्या कदाचित शाळेकडचे ते आज पण डोक्यात येतील. तुमचं नाव तुमच्या स्टुडंट्सच्या डोक्यात येईल का? आपण म्हणतो ना काही विद्यार्थी प्रिय शिक्षक, तुम्ही आहात का विद्यार्थी प्रिय शिक्षक? विद्यार्थी प्रिय शिक्षक व्हायला काय लागतो? सो दॅट रिलेशनशिप्स आर वी बिल्डिंग. आर वी seeing that what student is good in what stream. आपण सगळ्यांनाच एकचकडे भेडासारखा का लावतो? The child can be exposed to 100 things what NEP says, and then a teacher is observing that he is very good in creativity, she is very good in singing, he is very good in logical thing, and then you help that child just get more interested in those subjects. तुम्ही मला तर एवढा सिलेबस पूर्ण करायचा याची टेन्शनमध्ये स्वतः मरत राहणार तर कसं काम करू आपण? यू जस्ट हॅव टू क्रिएट इंटरेस्ट इन दी चाइल्ड इन अ पर्टिक्युलर सब्जेक्ट. त्याच्यानंतर काय शिकायचे तो स्वतः ओढून घेईल. व्हेन अ स्टुडंट पासेस आउट ही शुड बी कॉन्फिडंट हाऊ टू लर्न. ही शुड बी कॉन्फिडंट की मी बाहेर जगात जातो त्यामुळे काही भीती नाही आहे. आपण एम्प्लॉयबिलिटीबद्दल बोलतोय. Are we to create only engineers or only doctors or only historians or only archaeologists, or are we to create human beings? जर तुम्ही एक बेसिकली ह्युमन बिंग काय असतो, जसं मी चांगला प्रशासक आहे समजा. आता प्रशासकीय दृष्ट्या मला काही स्किल्स आलेत, ते पुरेशा आहे का माझ्या जगण्यासाठी? मी माझ्या घरी जर तसं वागू लागलो तर काय होईल? वी हॅव टू experience everything in life, whether it is joy, happiness, suffering. Are our children getting that entire experience, learning to experience everything? If they do that, they will learn skills much better. म्हणजे याला उलट पद्धतीने आपण एखादी स्किल शिकवतो आणि असा विचार करतो की या स्किलमुळे याला जीवन समजेल. आपण जीवनातले अनुभव त्याला समजणे शिकवतो आणि त्यातून त्याला आवडती तो स्किल्स शिकेल. अशा पद्धतीने उलटा आपल्याला वागता येईल का? अशा प्रकारचे काही एक्सपेरिमेंट्स, काही ट्रेनिंग्स MSFDA मार्फत केली जाते. वी डू ट्रेनिंग्स फॉर न्यू टीचर्स, त्यांना इंडक्शन ट्रेनिंग करतो जे प्रिन्सिपल्स किंवा लीडरशिप पोझिशन्समध्ये आहे. वी डू लीडरशिप ट्रेनिंग्स फॉर दॅट. आतापर्यंत जे ट्रेनिंग झाल्या किसी एक आदमी या एक व्यक्ति का तो काम है नहीं. अब आपके कॉलेज में आप क्या अच्छा कर रहे हो, अगर ये हम लोग बातचीत करें तो MSFDA और आप मिलके वी कैन टेक दैट टू 5000 अदर कॉलेजेस. म्हणजे हे एक नेक्सस ऑफ गुड महाराष्ट्रामध्ये क्रिएट करण्याचा काम पण MSFDA मार्फत केला जातोय. आज तक हम लोग 35 संस्थाओं से जुड़े हैं, उसमें मुंबई यूनिवर्सिटी, पुणे यूनिवर्सिटी, नागपुर यूनिवर्सिटी छोड़ के बाकी लगभग सब यूनिवर्सिटीज़ हमसे जुड़ी हैं. तो अगर पुणे यूनिवर्सिटी में ललित कला केंद्रचा काम चांगला आहे, मग त्यांनी तो ललित कला केंद्र पुरतं का ठरावं?
वैल्यू ऑफ आर्ट इन ह्यूमन लाइफ सगळ्यापर्यंत का नेऊ नये? आईसर, आप लोगों में से किसी ने ट्रेनिंग किया है क्या MSFDA का कोई भी? सो यू हैव सम आइडिया. सो आईसर वेयर मोहनन सर ऑल्सो वर्क्स, वहाँ पे अब जो टीचर सीख के जा रहे हैं ते असे म्हणतात की मी जेव्हा इकडे आलो किंवा आले, मला वाटलं मी 30 वर्षापासून शिकवतो, मला काय नवीन सांगणार. और जब वो वापस गए तर ते म्हणतात की आम्हाला असं वाटलं आम्ही एवढे वर्ष खोटापणाच काही करत होतो. कारण त्यांनी म्हटलं कुठल्या गोष्टी आपण शिकतो, मुझे लगता है मी मॅथ्स शिकवतो म्हणजे फार क्लिष्ट विषय आहे. तिथे ते मोहनन सर किंवा मोठ्या मोठ्या लोकांना अगदी क्लिष्ट विषय एवढ्या सिम्प्लिसिटीनी शिकवताना जेव्हा पाहतात, दॅट इज वेन दे गेट इन्स्पायर्ड. आणि ते शिकतात की फक्त कॉन्सेप्ट्स क्लिअर करणं महत्त्वाचं आहे स्टुडंट्सचा. सो यू अँड ऑल्सो टीचिंग कीपिंग इन व्यू अन ॲव्हरेज चाइल्ड, नॉट नेसेसरली की हे टॉपर्स आहे यांना आपण समोर ठेवून करू. तर अजून अभी तो एक शुरुआत है, अभी हम लोग जस्ट काम की शुरुआत कर रहे हैं. जे टीचर्स आमच्याकडे ट्रेनिंग घेऊन गेलेत त्यांच्याकडनं चांगला फीडबॅक मिळतोय. काही टीचर्स म्हणतात दे आर नाव मोर ओपन, स्टुडंट्सला त्यांच्याशी बोलू देतात, त्यांच्याशी प्रश्न विचारू देतात, अशा प्रकारचे फीडबॅक येत आहेत. पण इथून खूप अजून पुढे जायचं आहे. आम्ही जे फोल्डर शेअर केला आहे त्यामध्ये ती सगळी माहिती आहे. आपण 35 वेगवेगळे प्रकारचे प्रशिक्षण करतो. सायन्स अँड मॅथ पेडागॉजी, मेंटल हेल्थ, जेंडर सेन्सिटायझेशन, ग्रीन कॅम्पस बनवणे. आणि याच्यामध्ये कुठे पण आपल्याला इंटरेस्ट असेल तर आमच्याशी जुडा. कुठल्याही विषयाला तुम्हाला वाटते की इतरांपर्यंत न्यायचं आहे तरी पण आमच्याशी जुडा. थँक्यू. धन्यवाद. टेक्निकल सेशन आपण आता इथे संपवत आहोत आणि यानंतर लंच ब्रेक होईल. सगळ्यांना विनंती आहे की बरोबर 35 मिनिटामध्ये आपण इथे परत येणार आहोत आणि त्यानंतर 5 मिनिटांनी आपण सेशन्सला सुरुवात करणार आहोत. त्याच्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, जे मेंटर मेंटी कॉलेजेस आहेत त्यांना विनंती की त्यांनी ऑपरेटरला जाऊन आपल्या ज्या PPT आहेत त्या कृपया आत्ता द्याव्या, जेणेकरून पुढचं सेशन आपल्याला, आणि जोशी सरांना कृपया त्यांनी सगळ्यांनी भेटावं, विजय जोशी सरांना. ओके, धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच. पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. एक मिनिट बोलतो, एक मिनिट निवांत. काय बोलतो कॉम्पिटिशन. हॅलो, मी 2-3 वेळा मी साईट केलं. ठीक असताना म्हटलं बरोबर मी ओळखलेलं आहे की नाही.
Superman is not coming, right?
भूषण
A very good afternoon to each one of you and welcome back to the post-lunch session of this very informative one-day state-level conference on accreditation, the way ahead, organized by the University of Mumbai in association with RUSA, Maharashtra, under UGC HRDC, University of Mumbai. Cognitive abilities are skills that we require for any task, from the simplest to the most complex, and it may be referred to as, possibly ma'am sir will tell us more about, as general intelligence. As educators and academicians, our aim always has been to help our students improve their concept acquisition, systematic decision making, critical thinking, evaluative thinking, creativity, enhance their ability to possibly brainstorm whenever we need them to, and possibly the rule usage at the right time. So the next distinguished speaker will enlighten us on the higher order cognition. I request Mrs. Surekha Shetty to please introduce distinguished Professor K.P. Mohanan to us. Thank you, ma'am. Good afternoon to everyone gathered here for the afternoon session. I take this opportunity to introduce Professor K.P. Mohanan, who has done his PhD in linguistics, MIT, USA in 1982. Sir has taught at UT Austin, MIT, Stanford University, and the National University of Singapore. He has made significant contributions to linguistic theory and is internationally known in his field. He has worked extensively with the nature of academic knowledge and inquiry, developing in students the ability to inquire and to think creatively and critically. At NUS, he was the architect of the General Education Program for undergraduates, Deputy Director of the Center for the Development of Teaching and Learning, on the University Steering Committee for Promotion and Tenure, and on the University Committee for Educational Policy. In 2011, he returned to India to join the IISER Pune faculty, where he taught till his retirement in 2016. A great deal of KPM's teaching and research has been joint work with Tara Mohanan, his life partner and colleague. At NUS, they designed and implemented an inquiry-oriented linguistics program to help students develop the capacity to think like researchers in linguistics and other disciplines. In 2014,
They co-founded ThinkQ, a collective of educators dedicated to bringing thinking, inquiring, and questioning into education and nurturing the abilities, attitudes, and mindset needed for lifelong learning, intellectual curiosity, critical thinking, reasoning, and intellectual humility. I welcome you, sir and ma'am, for this session, and I request Dr. Shanti K, Director ASC MHRDC, University of Mumbai, to felicitate sir. So please. Hello, welcome to this tutorial series. I don't have to introduce myself because everybody knows me. Thank you, sir. This Thank you, tutorial ma'am. I is request sir to Hello. take over the session. Please. I'm planning to imitate Nipun, if you have attended his session. So could we have the video? Incidentally, this was a video that was banned by my partner. It's only about 2 weeks ago that I managed to get permission to put it up on YouTube. To And you can see destroy your why. children. Let me write that down. How That to welcome to this tutorial series. destroy. Hello, I don't have to introduce welcome to this tutorial series. I don't have to introduce myself because everybody knows me. And this tutorial is going to be on how to destroy your children. Let me write that down. Destroy. Go back to How the verse, yeah. to children. Destroy your children. Hello. Welcome to this tutorial series. I don't have to introduce myself. Welcome to this tutorial series. And I don't have to introduce myself because everybody knows me. And this tutorial is going to be on how to destroy your children. Let me write that down. How to destroy your children. And of course, if you're a teacher or a principal, to destroy other people's children. And of course, if you now, the very first step towards destroying your children is to make sure that you admit your children to a school when they're about 3 years old and teach them how to say ABCD or how to say 1, 2, 3, 4. Though they have no idea what 1, 2, 3 means or ABC means, you might as well say blue, blee, blue. Doesn't matter. It's nonsensical words. Make sure that they can repeat it. And encourage them, if they don't repeat these words, meaningless words, punish them. Punish them not necessarily physically, but emotionally. Make it really emotionally hard. Cause a great deal of emotional harm. It is when they come to the secondary school that the real torture begins. Compare your children with other children and encourage them if they get the highest, and really make their life extremely difficult if they get anything less than the best, because your child has to be the best. Now, if your child gets slightly lower, go to the teacher, harass him or harass her. How come my child is getting only 97? How come my child is only the second, not the first? Make the principal's life difficult. And make sure that the child knows that the only thing that matters in life is doing well in the exams, and make education, learning extraordinarily painful. Make sure that by the time they complete the schooling, they are reduced to absolute cattle. They cannot think, they cannot learn anything, they hate learning. They can only think about marks, nothing else. Now, parents are not the only people, as I said, who can destroy children. If you are a school teacher, if you are a school principal, you can also assist this highly competitive game of destroying children. What can the teacher do? If a child raises a hand and says, "Can I ask a question?" Make the child feel stupid. The only thing that is worth doing for a child is getting very high marks. If a child doesn't get near 100%, make the child feel really, really stupid. And if children get like the top 10%, put up their photographs on the school wall and encourage them and say, "These are the stars." Who are the stars? The most intelligent children, the people who cram for exams and get highest possible marks. Make all other children feel really stupid.
So it is the caste system of high achievers and not so high achievers that is important. So the secret is this: a very small percentage of children might manage to get the top ranks. Everybody else should be treated with total disdain. And so 90% or even 99% of the whole population should feel incompetent, stupid, and you should destroy their lives. But in doing so, you will also destroy the people who are on top. You know why? Because they think that what is really important in life, getting high marks, they will devote their entire life getting high marks. They will forget to learn anything, they will forget to think, they will forget to enjoy their life. In one sweep, you have destroyed the entire population. This is where your success lies. Thank you for listening, and we will be back with more videos. Okay, so that should give you a sense of what my conversation with you is about. I had prepared a set of PowerPoint slides and also made a PDF of those slides, and the printouts have been distributed to all of you. So, right? Okay, so I don't have to follow the PowerPoint slides. I'm going to use some of the examples and some of the ideas in the PowerPoint slides, and you can then go home and read and look at the websites that are mentioned in the copies distributed to you. So we could have a conversation instead of a kind of lecture. I'll try to do that in about 20-25 minutes so that you can ask questions. But feel free to ask questions during the session itself. You don't have to wait till the end. You can, we can interact. So I want to begin by asking you, how many of you are mathematics specialists? Can I see a show of hands? Mathematics? Whoa, okay. So is it a good thing? Okay, I'm going to do this because I'm going to use an example from school mathematics, what you learnt in 8th, 9th grade. Nothing fancy, very simple stuff. So you learnt in mathematics, I think in the 7th, 8th grade, that there are things like right angles and straight angles and acute angles and so on, right? Everybody remembers these names? Okay, so I'm on safe grounds. So a right angle is 90 degrees and a straight angle is 180 degrees. So if you take a straight line AB, put a point C in the middle, then angle ACB is a straight angle. Everybody agreed? Yes, okay, good. As I said, this is simple stuff. In a triangle, ABC, this time ABC, you get 3 straight lines. So take this line AB, straight line, put a point C in the middle. There is a straight angle there, right? That is 180 degrees. How many points can you put in any line segment? Infinitely many. There are infinitely many points on any side of the triangle, and there are 3 of them. So 3 infinities, it counts as the same infinite. There are infinitely many straight angles. All right? This is obvious. It's straightforward reasoning. What did you learn in school, though? You learned the sum of angles theorem, right? The sum of angles in a triangle is 180 degrees. But we have just proved that the sum of angles in a triangle is infinitely many. There is a logical contradiction. If there is a logical contradiction, at least one of them is false. I'm not going to take any sides. You decide. Okay? Which theorem do you want to adopt? The theorem that the school textbook that says 180 degrees, or the one that we just jointly proved, infinitely many? Okay, how many people for the school textbook? 1, 2. How many people for infinitely many? Nobody? We just jointly proved it. How can you say, is the proof correct?
That's right. In the school textbook says that a straight angle, if you have a straight line AB and you put a point C in the middle, then ACB is a straight angle, which means 180 degrees, right? Straight angle is defined like that. This is I'm not doing anything fancy. School textbook. So if you accept the school textbook, the definition of straight angle, you have no escape from saying that the sum of angles is infinitely many. So either you take away the straight angle, concept of straight angle from school textbooks, or you take away the theorem, sum of angles is 180. Which one do you want to dismiss as nonsense? One of these you must destroy as nonsense. Which one? How many people want to destroy or throw away the 180 degree sum of angles theorem? Yeah? Huh? Huh? But there is no instant of time in geometry. Unlike in calculus, there is no time in geometry. A triangle exists. In an existing triangle, every side has infinitely many points. I didn't put that point in. I am saying, imagine that point. Every side has infinitely many points as far as Euclidean geometry is concerned. Therefore, it follows that the sum of angles is infinitely many. I'm just following Euclidean geometry, nothing fancy. All my cards are up on the table, and simply saying, if you reject if you say that logical contradictions are false, you have no choice but to reject at least one of these positions. Unless, I'll give you an escape. I use the word angle. Every triangle has 3 straight lines. That is also Euclidean. You can't escape that. Straight line. Do triangles have straight lines? Do triangles have straight lines? Straight line segments? Okay. Yeah, Euclid called them straight lines, but the straight line segment is a later invention. Doesn't matter. Say straight line segment. There is a straight line segment AB, straight line segment BC, and straight line segment CA. 3 straight line segments. Okay? Every straight line segment has infinitely many points. That's also Euclid. Sorry? Only one person at a time. Here, yeah. There are 3 points, 3 angles. They are contributing to the shape triangle. Yeah. And those infinite points on the line or line segment, they are not contributing to the shape triangle. Doesn't matter. So we Euclid consider says only there are infinitely 3. many points, and every point in a straight line is 180 degrees. They contribute to the line. The theorem, Euclidean assumptions don't say about contributing stuff like that. That you're bringing in, Euclid never said that. Follow Euclid faithfully. Do you get this theorem? Exactly. Thank you. Thank you for saying this. I wanted to demonstrate. No, Sir? because there is also infinitely many points on every straight line segment. Sir? Angle at midpoint? Okay, I'm going to leave this here. Sir, 1 second. You are difficult to convince because you do not have, let me put this bluntly, you have difficulties in higher order cognition. Why? Because you cannot abandon anything said in the textbook. That's your difficulty. That's a huge handicap. So one of the things that we are trying to do in... Sir? Yeah? Please, permit me. Where are you? I'm here. Yeah. Sir, from mathematics, I would like to take you to law. If you see a segment... Hold on for a sec. I will come to law later. Sir, but the question has been asked. Only in terms of Euclidean mathematics.
only in terms of Euclidean mathematics. I can give you a way out. I told you. Switch from angle to vertex. Sir, this is our higher order difficulty. We are not ready to have interdisciplinary studies. I think so. That is also possible. But then, if you don't permit me to say this, then I would take that conclusion. Okay, go ahead. AB segment. AB segment, when it is seen as an individual segment separately, it enjoys infinite liberties. When three segments come together to form a family, there will be limitation of 180 degrees. Thank you. Yeah. Where is this notion of family in Euclid? Will be a law. You should state every law. A law in the law faculty corresponds to axioms and definitions. Well, not definitions. Axioms in Euclid. There is no Euclidean axiom that says family. So what you introduce something new. Something arbitrary, entirely arbitrary, that doesn't exist in Euclidean geometry. So you're taking, for example, Indian law and putting an American law into the system. You can't do that. Euclid. In India, of course, there is Indian classrooms. There is no rationality, so it's okay. Anything goes. Okay, let me continue. All right. This is just a, yeah. No, they learn how to think in US. I have been through both. So please do not defend the Indian system or the people in the Indian system. Try to see, I know that it is threatening to you when I say this. And taking threats, taking criticism is the very first step in higher order cognition. And you have just demonstrated that you cannot abandon textbooks. You feel afraid. That's the point I'm making. The fear of being proved wrong, the fear that what you have learned is wrong. That is not part of higher order cognition, number one. Let me now proceed to something else. How many of you have done physics? Oh, okay. Yeah. But you can read the slides. I mean, the PowerPoint, the PDF files of that. Let me take another example. I just want to show you a few examples and give you a taste of what higher order thinking is. That's all. Okay. So people who are into mathematics would be feeling threatened with mathematics examples. Let me now ask you, how many of you have done physics for your undergraduate degree? That's also very few. Okay. Yeah, just I saw 2 or 3. Again, okay. This could be slightly difficult, but let me see. How many of you remember the equation F is equal to ma? Ah, good. Thank you. So all of us know that, right? You can calculate, if you are given information about M, if you are given information about A, then you can multiply the two and calculate F. Okay, good. So the law says that the value of F is a product of mass and acceleration. And we also know that when there is constant velocity, acceleration is 0, right? When something is moving at constant velocity, there is no acceleration. That means when something is not moving, again, acceleration is 0. Acceleration is the rate of change of velocity. All right? I didn't say anything beyond whatever, 9th grade, I hope. I'm not sure exactly what exists in 9th grade, doesn't matter. All of you seem to know that. Now let's try this example. There is a stationary ball, and there is another ball that is moving at constant velocity and hitting this ball. There is a collision. Now, the stationary ball, what is the acceleration? 0. The ball moving in constant velocity, what is the acceleration? Acceleration is 0 on both parts. What is the value of force? F is equal to ma? 0. There is no force acting on any of these two bodies. So what do you expect according to Newton's law? Do you see the problem? I'm just taking the equation F is equal to ma, and the principles say acceleration is 0 when something is moving at constant velocity or
no velocity, reason clearly through the law. So what should be the value of f if a is 0? Hold on for a sec. You're bringing in something different. Go by the reasoning of f is equal to ma. Of course, you will bring in something new to defend your belief. But if you go by the rule f is equal to ma, what is your calculation? If the examination question says a is equal to 0 in both cases, what is f if f is m multiplied by a? What's your answer? F is 0, right? That's your conclusion that you cannot escape. Now, of course, you have difficulty in coming to terms with it because I have cheated you. I frankly admit I have cheated you because you work with the concept of force. Sorry, force as a cause of, acceleration. But in the equation, there is no mention of cause. That's why the difficulty arises. Okay. Hold that thought. I just want to disturb you for now. And I know that you will always, if X is your subject specialization, you'll always try to defend your textbooks. As I said, don't bring in extraneous considerations. You cannot do that. You will get logical contradictions if you bring in from too many different things. So to give you a straightforward according to Euclidean geometry, two parallel lines never meet, but there are also geometries in which parallel lines do meet. According to Euclidean geometry, a straight line when extended will never meet, no matter how far it is extended. Now change the axiom into every straight line when extended would meet itself. You get spherical geometry. In spherical geometry, you can say any two parallel lines intersect twice. That's a theorem. But you've changed the geometry. In spherical geometry, you can also prove that the sum of angles of a triangle is more than 180, almost 270, maximally 270. All these are possible when you change the axioms and definitions. So don't change the axioms and definitions. Stick to the axioms and definitions introduced to you. My second example. Okay. Let me now pause for a moment, or maybe let me take another example to give you the idea of what I'm talking about. All of us believe that the earth revolves around the sun, and we believe that it is not true that the earth is the stationary center of the world and the sun revolves around the earth, right? That we reject. But a few centuries ago, that's what everybody believed. Okay? Now, one of the conditions of higher order thinking is that you must have justification for your conclusions, right? If you believe in the conclusion that the earth revolves around the sun and rotates on a tilted angle, which is what you learn in textbooks, what is your reason for believing that? That the textbooks say so? Or can you cite some evidence to show that? This is what all educated people in the 22nd century, no wait, which century is this? 2020, 21st century, I forgot, yeah. So what's the reason for believing this? All educated people, educated in the sense people with degrees from universities, believe this is true. What's your reason? Can you prove to me that the other conclusion, Ptolemy's conclusion, is false? Again, I can give you Ptolemy's explanation for all the phenomena that you are aware of, which can be explained by Ptolemy equally well. So the argument is extremely difficult. If I were to give you the argument, it will take me at least 1 hour, because I need to develop explanations for day and night, for the apparent motion of the stars, circular motion of the stars, the stillness of the pole star, the yearly cycle of the sun, the yearly cycle of temperature, the daily cycle of temperature. There is so many of those things that will take to go through these phenomena in terms of both these theories will take me at least 1 hour.
And I'm pretty sure that you haven't gone through the proof. You have believed something blindly simply because the textbook says so. I'm putting this in strong terms to shock you, to say there is something rotten in our educational system. We are asked to believe things without any evidence. The only reason is what the textbook says, and quite often in this particular case, it goes against our experience. All of us experience, as far as experience is concerned, the earth is completely stationary. Why should I believe what the textbook says when it goes so fast? My teacher doesn't give me any explanation, any reason for believing that. Long ago, one of our friend's son, Alex, when we visited the parents, Alex must have been about 7 years old. He was jumping up and down, trying to jump as high as possible, looking down. And so we asked him, Alex, what are you trying to do? And he said, my teacher said that the earth moves around the sun. So I was trying to test it. And so we said, so what's your conclusion? No, he said, no, my teacher is wrong. Because his reasoning was, if I jump up, if the earth is moving, I would land somewhere else, right? Alex was a very rational scientist when he was 7 years old. He is now a PhD in physics. You see the same trajectory. Okay? To have a PhD in a science subject, you must be rational, you must be skeptical of the textbooks, and you must be willing to change your beliefs on the basis of reasoning. Without that, scientific inquiry is impossible. Without that, mathematical inquiry is possible. Without that, philosophical inquiry is possible. Without that, higher order thinking is impossible. These are some of the telltale marks of higher order cognition. I think let me pause for a little moment and invite questions. I'm sorry? Oh, yeah, sorry. Without that, no, I'm sorry. What I meant to say was, without these attributes, it is impossible to have scientific inquiry, mathematical inquiry, philosophical inquiry. It is impossible to have higher order cognition without these attributes. These are just a few attributes, but some of the most important attributes. So the issue that I'm dealing with, how do we help our students acquire higher order cognition if you think it is important? The NAP 2020 says it is important, and NAAC 2022 says it is important, and NAAC recommends that we introduce at least one course in higher order thinking in first year undergraduate, and there will be a final examination set by national level testing. And if NAAC finds, whenever it is implemented, maybe 5 years or even 10 years from now, that students in what NAAC says, students in universities or autonomous colleges, not in affiliated colleges, because the syllabus of affiliated colleges is determined by the university. So it's the university's responsibility. But universities and autonomous colleges can change the syllabus, can set their exams, can create their own courses and so on. So it is the responsibility of a university and the autonomous college to make sure that their students have sufficient higher order cognition. Just one course, one exam. And if students fail, then there is a problem for the university or higher order, or autonomous college. That's why I'm bringing out the nature of higher order cognition. There is no problem in getting accreditation now for the next 2 or 3 years. You can do the same thing. You can fill in the forms and get accreditation. But when a time comes that you can get accreditation only if the students learn something valuable, in this particular case, higher order cognition, and if the students do not learn that, no matter how you do your reporting, how you fill your forms, somebody is going to say, yes, students haven't learned it, therefore no accreditation. In fact, they might even take back the accreditation. Somebody asks a question, we are already accredited. Well, maybe 6 years from now, they would say you are not accredited because your students haven't learned anything. So this is important. All right, that's why I brought this in. If NAAC succeeds in changing the nature of assessment,
in terms of higher order cognition. There must be at least one component of higher order cognition in every undergraduate degree. This is going to be difficult for all universities and autonomous colleges. And of course, it'll also be a problem, a minor problem for affiliated colleges. Of course, you can blame the university. That's a good thing. You say, no, our university doesn't allow us to teach it. Matter ends there. But the question that I want to raise is, even if the university doesn't allow you to teach it, doesn't offer that, can you help your students learn higher order cognition outside of the university curriculum? It is still possible. So how can we, the question that I'm raising is, how can we as people in education jointly figure out how to help our students acquire higher order cognition? That is a topic of my course. Sorry, of my talk. Thanks. There are two words, educatedness and well-being. How many of you have read the NAAC 2022 white paper? Can I see a show of hands? Okay, that's why I suspected that much, because this is explained in gory detail in section 2 of the NAAC paper. So I suggest that you take a look, but since you asked this question, I will. Okay, so should I answer the question or simply say? Oh, this is your handwriting. Okay, all right, that I cannot disobey. All right. So Bhushan, on the way to Mumbai, he had suggested I give a brief idea of educatedness and well-being. Well-being as the ultimate purpose of education. Why do we have educational institutions? The answer that is given in the NAAC white paper is the well-being of the individual, society, the nation, the human species, the planet, and all the creatures on it. Well-being. Aristotle used the word eudaimonia to refer to that, and I'm not sure, I'm not good at Sanskrit, but I think eudaimonia is the opposite of the Buddhist concept of dukkha. I don't know if the word is sukha or not, doesn't matter. Something of that kind. Sometimes people refer to it as santi is not the right translation. Well-being, you can say flourishing. Physical well-being applies to physical well-being, emotional well-being, societal well-being, intellectual well-being, ethical well-being, spiritual well-being, aesthetic, or well-being of different dimensions. And that is the ultimate goal of education. So from 30 years from now, we look for a much better world in terms of well-being. That's what education should seek. And one strategy for attaining that well-being is making sure that students have educatedness. Educatedness is a property that we expect from all students, all, let's say, undergraduate students, regardless of their subject specialization. There are certain attributes that we expect from educated people, such as the ability to reason, the ability to construct knowledge, the ability to think critically, the ability to learn independently, and so on, bunch of things. These are the hallmarks of educated people. So we distinguish between getting degrees on the one hand and being educated. What that means is that you can have somebody with a PhD in a subject and lacking educatedness. You can also have somebody without even a high school degree but being highly educated. So these two are not exactly the same. So going for degrees and certificates doesn't necessarily give you educatedness. And NAAC section 2 of the NAAC white paper, please go take a look, spells out these two concepts in great detail. Well-being is the ultimate purpose of education, and educatedness is a necessary component of undergraduate education, which has to be attained through general education. And an important part of general education is what we call higher order cognition, which must appear in both general education and in specialized education. So if you're teaching a course in physics, higher order cognition is part of physics. If you're teaching a course in general education,
That's also part of general education. So, any questions? I can continue giving you more examples if there are no more questions, but if there are questions, let me take those questions. Yeah. I cannot see all the hands actually from this row over there, so you have to, yeah. Sir, with due respect to you, sir, at the start only you said that we are trying to defend the textbook. Yeah. Yeah. And the textbook, but let me tell you that the textbooks are not printed as per the whims and fancies of any individual, whether it is in India or whether it is in America. Secondly, if the textbooks are so illogical, then do you mean to say, now this is my question, do you mean to say that the government has appointed illogical people or committee members to print the textbook for the masses? Good question. Very good question. You don't have to say with due respect. That's not necessary, because challenging authority is a very important part of educatedness. And you have just demonstrated that, and I congratulate you. I have grey hair and I am whatever, professor, PhD, MIT, Stanford, and yet you challenge me. I am so glad that you did that. That's a mark of educatedness. About the premise that you're making, there are some problems with that premise. So I worked as part of the external expert in NCERT, and I know how the system works, and I know who people are and so on. So there was a biology textbook for 10th grade, I think, in which the textbook says that acquired characteristics cannot be inherited. The textbook says acquired characteristics cannot be inherited. Now, there is significant, huge amount of evidence to show that this is wrong. So I called up my friend, I will not mention his name, my friend who is on the committee for that textbook. This is the specialist, okay? Well-educated person, highly capable of reasoning, extremely good. And I said, I'll use the word X for his name, X. How come you allowed this stuff in your textbook? And he said, which textbook? I said, 10th grade textbook, which says acquired characteristics cannot be inherited. He said, oh, I never seen that. I have never seen that textbook. So the assumption that everybody has carefully checked the textbooks is simply wrong. Let me give you some of the examples in textbooks to convince you. You have to ask yourself that question, not me. Okay, once a school student went to a teacher, a school that we are involved in, and asked this question. So on one page of the chapter on microorganisms, it says microorganisms are invisible to the naked eye. This is a sentence. Microorganisms are invisible to the naked eye. Next sentence in the next page, fungi or fungi are microorganisms. All right. Third sentence, mushrooms are fungi. 3 sentences. What's your conclusion? Mushrooms are, what is your conclusion? What is your conclusion from these 3 premises? Just look at these 3 premises. What's your conclusion? Hold on for a sec. Just focus on the 3 sentences, nothing else. If there are 3 premises, say one says microorganisms are invisible to the naked eye, fungi are microorganisms, and mushrooms are fungi. If you don't know anything about mushrooms, what will be your conclusion? I know that from your world knowledge that microorganisms are not invisible. So the student said, how can that be? The student was utterly confused and went to the teacher. The teacher didn't know how to explain that. All right? Do you agree that these 3 sentences give you the logical consequence that mushrooms are invisible? You don't agree? This is difficult for me because this is a matter of simple logic. Okay, but if you want to save the textbook, in fact, we asked the student to, the student said, when this was pointed out, it's a logical contradiction, and we said, how will you change the textbook? They didn't find it
easy to do that, so we suggest a solution. This time, let me give you a solution. When they say fungi, they mean two different things. Fungi as unicellular objects. They also mean fungi as collections of microorganisms. For example, what you see as mold on stale bread is not one unicellular organism, but a collection of those things. There are unicellular organisms which are when they come together as multicellular, okay, then you can see them. So you can see the collections of unicellular organisms that we call mold on stale bread. But the things which are invisible to the naked eye is unicellular microorganisms. So the collection, the big thing is not a microorganism, it is a collection of microorganisms. You cannot see a water molecule, but you can see water. You cannot see a blood cell, but you can see blood, that entire substance. The textbook should have made that distinction between unicellular cells, unicellular microorganisms, and multicellular, multicellular things, collections of those microorganisms. Then there is no logical contradiction. What is invisible to the naked eye is unicellular stuff, and mushrooms are not unicellular. That's why you can see them. Okay. So in this case, we allowed the escape, but then that escape required correcting the textbook. Give you one more example. You must have learned in your textbook that solid has its own shape and volume, and liquid has its own volume, but it takes the shape of a container. Primary school textbook, right? Now consider this. A single grain of wheat has its own shape, therefore that is solid. But if you take a handful of wheat and put it in a mug, it takes the shape of the mug. If you take it on a flat place, it takes the shape of the flat plate. Whatever shape the vessel is in, the handful of wheat will take, or you can also say sugar or salt, whatever, powdered salt. Conclusion, given the textbook statement that which changes shape according to the shape of the container is liquid, you must conclude that a handful of wheat is liquid. Again, I know that you have difficulty in acknowledging this because the textbook, your intuition is that handful of wheat is of course solid. Take a sewing thread, 100-meter sewing thread, put it in a glass, it takes the shape of the glass. Conclusion, sewing thread is liquid. Take a soap bubble, what is its shape? Spherical. Soap bubble is solid. Now, why did we get into this mess? Because the definition of solid and liquid should not be on the basis of shape. Solid and liquid are substances. So wood is a substance, a chair is an object. Objects have shape, substances don't have shape. So this was a wrong definition to give to begin with, but that definition has been in textbooks for ages. So I would request you to re-examine your assumption that textbook writers know what they are talking about, and the people who are evaluating the textbook also are careful in checking these faults. That is not how the Indian system works. I've been in different parts of the system, including NCRT, and I have had huge quarrels with many of those organizations. So I'm not asking you to trust me. I'm asking you simply to withhold your judgment and be skeptical of both the textbook writers and me. Don't accept what I'm saying. Decide for yourself. Yeah. ते याच्याशी जोडून काही बोलायचं होता म्हणून उभा राहिलो. थोडा हसवे चेहरे पाहिले पाहिजे, एवढा सिरियस होऊ नका. ते एक प्रश्न असा आपण एक प्रश्न विचारतो पहिले. 1 मिनिटासाठी डोळे बंद करायचे आहे आणि तुम्ही काल, आज कुठला वार आहे? फ्रायडे, म्हणजे काल गुरुवारी
काल काही असं तुम्ही केला किंवा असं काही घडलं जे तुम्ही म्हणजे नंतर वाटलं की चुकीचा होता किंवा तुम्ही जास्त चांगला करू शकले असते, स्वतःबद्दल विचार करायचा आहे. 1 मिनिटासाठी आपण डोळे बंद करूया. आय एम रिक्वेस्टिंग एव्हरीवन टू क्लोज देअर आईज फॉर अ मिनिट अँड जस्ट थिंक if we did anything yesterday which we could have done better, or did we make any mistake yesterday, any small incident. Yeah, we can think for a minute, sir. Let everyone, then I'll come to you. The meditation नाही आहे, स्वतःबद्दल विचार करण्याची संधी आहे. Yeah, if anybody wants to share based on your comfort level. Oh, since he said about something I did yesterday which I now regret doing, maybe it was right, I don't know. At 5 o'clock I checked my Crick bus. I checked the Crick bus and I saw England had scored 170 for 0. I felt really, really bad at that point. I should not have done it only. Yeah. I felt bad. Okay. नाही, आपण काही असं केला जे आपण इतर वेगळा करू शकलो राहिलो असतो असं. Very good afternoon, sir. In fact, I realized it yesterday night only that while teaching in one of my classes, I gave an example unknowingly, not deliberately, but that was related to the two religions, and then I realized after some time that probably it would have hurt one of the religions, and I could have avoided, or I could have given another example. Anything from your personal life also? Any women member, women faculty? Yeah, please ma'am, go ahead. Yeah, she at the last. Hello sir, myself Pratibha. Yesterday I have given one responsibility to drop a guest of Sathe College, so at 4 o'clock, and I have to inform to principal sir, but I forgot and I call at 8 o'clock. So I feel that I should have done it immediately, so which I haven't done it. Okay, all right, thank you. ही चर्चा आम्ही एवढ्या पुरतं करतोय की काय वेळेस ठीक आहे, आपण एकदम काही परफेक्टली वागू शकत नाही, काय वेळेस चुका होतात, पण आपण दरवेळेस असं रॅशनली स्वतः बिहेव करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे त्याचा मराठी शब्द विवेक आहे. म्हणजे आता पण जी चर्चा आहे ती पुस्तकं किती ओके आहे की नाही हा डिबेट नाही आहे. पुस्तकात जो लिहिला आहे त्याला मी स्वतः, जसं मी पण जी काही सायन्स शिकलो, आई नेवर क्वेश्चन्ड. मुझे भी आज नहीं पता कि अगर धरती घूम रही है तो हम हिल क्यों नहीं रहे. आई डू नॉट नो. I am an educated person. We do not know answers to so many things. We may not know also. That's not the problem. The problem is we don't even try to find out. Therefore we miss the joy of learning. That is all probably what he is trying to indicate. And why I got provoked to speak was, we do sir 3 kinds of programs which can only touch this. One is we do a program on rationality. आपण विवेकवादवरती एक कार्यक्रम करतो. प्रत्येक जिल्ह्यातील आपण एक कॉलेज निवडलेला आहे ज्याच्यामध्ये सातत्याने 3 वर्ष आपण पियर टू पियर स्टुडंटसोबत काम करणार आहोत. ओनली टू डिस्कस सर्टन थिंग्स, इवन इफ इट इज व्यसन. म्हणजे इफ समबडी इज ड्रिंकिंग, वाय दॅट यंग स्टुडंट इज फीलिंग इट इज कूल, and the others are saying, oh, it's not cool if I am not drinking or smoking, therefore he joins. Is he or she applying his or her mind at that age? So we are talking of rationality in one of the programs. He used another word, flourishing. तुम्ही अभयभंगचं नाव ऐकलंय? गडचिरोलीकडचे कोणी असेल तर अभयभंग यांचे चिरंजीव आहे अमृतभंग. अमृतभंग एक यूथ बरोबर काम करतायत, ज्याच्यामध्ये ते
यंग टीचर्स आणि स्टुडंट्सना पण आपण ती प्रशिक्षण देऊ. सो देर इज अ पर्सन कॉल्ड अमृत बंग, son of Abhay Bang and Rani Bang, who have spent their entire life in public health in Gadchiroli. नाही मेळघाट नाही, ते वेगळे आहे, ते कोल्हे दाम्पत्य आहे, हे बंग दाम्पत्य, दोन्ही नागपूरच्या कॉलेजमधून शिकलेले आहे. सर देअर सन हू स्टडीड इन फिलाडेल्फिया आय थिंक हॅज कम बॅक अँड लास्ट 10 years or so he is imparting trainings to youth in youth flourishing program. So he has actually mapped out what are the parameters of a child who is a holistic. जसं म्हणजे मला माझा मुलगा पाहिजे की 25 वर्षाचा असावा, त्याचे काय पॅरामीटर्स असतील. So they have worked on that. That is the second training which MSFD also will initiate. And the third training, most of the things which sir said, ISER पुणे में जो ट्रेनिंग किया जाता है फॉर ऑल द मैथ, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजिकल साइंसेस टीचर्स, we invite you for that program of science and math pedagogy in ISER, where all these debates, discussions will happen and we'll go back much happier. Little agitated in the beginning but happier later. Thank you. Sorry to take your time, sir. No, I'm glad that you did that. Absolutely. I welcome interruptions, both in terms of questions and exactly what you did. So this is exactly how things ought to be done. I'm glad that you did that. How much time do I have? I wasn't looking at my watch. If there are no questions and if people want me to continue, then I'll continue. That's up to the sufferers. Okay, I have to take. Okay, yeah, absolutely. I cannot. There is one authority that I listen to. So, okay. Thank you for inviting me here. Hope we'll continue this dialogue. This doesn't have to end here. You can send us emails about any of your questions, and we'll definitely respond. Thank you so much, sir, for that very articulated. Thank you so much, sir. Thank you so much, sir, for that very knowledgeable, articulated, a different way of thinking that you've instigated in us. And many thanks to Dr. Nipun, sir, also for translating a part of sir's talk. It was very informative presentation, and it was lovely to see that little video that you started off with, and that reminded me of my 12th standard CBSE, where we celebrated the last day of teaching by tearing our rough book. So I felt a little guilty after that, but then I said no, I should mention it over here. Looking forward to hearing you speak again, so that you can ignite those thoughts again of questioning every authority. Thank you so much. Which next session? Sir, कौन करता है? Next session कौन करता है? Next session कौन करता है? Miss करायचं का? Mahesh, I think. Dr. Arekar, please. So I think I'll invite all those mentor colleges on the top, which I think one person from Mentee college and one mentor, you can come. Prashant ji is here. Please come. Please. Please come, sir. चालू करा. एकाने खालनं उत्तर देऊ शकतो ना आपण काहीतरी. तुमच्या मेंटी कॉलेज? Arihant College, the representative from Arihant College, Sophie ma'am, please. गायकवाड सरांच्या
Yeah. Yes. नमस्कार. जेवणानंतर विचार परिप्लुत असं एक सेशन झाल्यानंतर आताचं हे जे पुढचं सेशन आहे ते या पद्धतीचं आहे की ज्या महाविद्यालयांनी उत्तम कामगिरी केली आहे नॅकमध्ये आणि उत्तम दर्जा प्राप्त केला आहे, त्यांनी काही महाविद्यालयांना ट्रेनिंग दिलं आहे आणि ट्रेनिंग दिल्यानंतर ते ट्रेनिंग घेऊन त्या महाविद्यालयांनी प्रगती केली आणि नॅकची ग्रेड मिळवली. या सेशनचं नाव फार सुंदर दिलं, येस वी कॅन, शेअरिंग ऑफ सक्सेस स्टोरीज. येस वी कॅन हा शब्द फार सुंदर आहे. आम्ही हे करू शकतो हा प्रत्येकाच्या मनामध्ये जो आत्मविश्वास असतो तो आत्मविश्वास तुम्हाला काहीही करायला भाग पाडतो. अशक्य ते शक्य करण्याची ताकद येस वी कॅन या 3 अक्षरांच्या मध्ये आहे. आणि तो विश्वास आपल्यामध्ये कसा निर्माण झाला हे आपण परस्परांनी कसं समजून घ्यायचं हे आपण या मंडळींच्याकडनं समजून घेणार आहोत. याच्यासाठी 3 मेंटर कॉलेजेस आहेत आणि 2 मिंटी कॉलेजेस आहेत. मेंटर कॉलेजेसमधलं एक महाविद्यालय जे आहे ते न्यू आर्ट्स सायन्स अँड कॉमर्स कॉलेज अहमदनगर, त्यांचे डॉक्टर VS काळे इथे उपस्थित आहेत. आपण काय असतं, ऐनवेळेला काही आपल्याकडे सूचना येत असतात आणि त्या सूचना घेत घेत पुढे जायचं. सूचना आली की चेहऱ्यावरती अठी आली की समजून घ्यायचं की कार्यक्रमात ते अपयशी गोष्ट आहे. पण इथे सूचना नसते, इथे तुमचा कार्यक्रम समृद्ध होण्यासाठी मागाहून आलेल्या त्या काही हितगुजाच्या गोष्टी असतात. तशा कोणत्याच गोष्टी आमच्या झाल्या नाहीत. फक्त एवढंच त्यांनी सांगितलं की आपण सन्मान तिघांचे एकत्र करूया. त्यानंतर आपण गप्पा मारणार आहोत ज्या महाविद्यालयाच्याबद्दल सर आम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणात, म्हणजे मला व्यक्तिशः उत्सुकता आहे. संगमनेरचं महाविद्यालय, प्राचार्य कौंडिन्यांचं महाविद्यालय, ते म्हणजे संगमनेर नगरपालिका आर्ट्स, DJ मालपाणी कॉमर्स आणि BN सारडा सायन्स कॉलेज. प्रिन्सिपल कौंडिन्य यांनी एक शिक्षण क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये प्रचंड मोठी क्रांती घडवली आणि प्रतिकूलतेला अनुकूलतेमध्ये कसं बदलता येतं हे दाखवून देणारा तो एक महापुरुष होता असं मला नक्की म्हणावंसं वाटेल. प्राचार्य कौंडिन्य यांचं चरित्र प्रत्येक नव्या प्राचार्यानं, सीझन झालेल्या प्राचार्यानं, निवृत्त होणाऱ्या प्राचार्यानं आणि उद्या भविष्यामध्ये प्राचार्य होऊ पाहणाऱ्या प्रत्येक प्राध्यापकांना पाहिलंच पाहिजे असं आदर्श ते व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांचा वसा सांभाळत राहणारी ही सगळी पिढी आहे. डॉक्टर अरुण गायकवाड त्यांचे प्राचार्य आहेत पण ते आता उपस्थित नाही आहेत. सर नमस्कार. आपला परिचय नाही आहे परंतु ही सगळी परंपरा आहे प्राचार्य कौंडिन्यांची. ती परंपरा त्यांनी चालवत ती ठेवलेली आहे. काय असं तुम्ही नुसतं रोपटं लावून चालत नाही, नुसतं ते वाढवून चालत नाही, रोपट्याची जोपासना केली पाहिजे. वटवृक्ष वाढतात, वटवृक्षाच्या खाली बाकीच्या वाढत नाही तसं असतं पण तसं नाही आहे. वटवृक्षाच्या पारंब्या जेव्हा जमिनीमध्ये जातात त्यावेळेला आपोआप पुन्हा नव्याने उभरून येतात जमिनीमधून. हे सर्जन असतं, शिक्षण असंच असायला पाहिजे हे दाखवणारं हे महाविद्यालय आहे. जरा जास्त झालं पण कौंडिन्य सरांचं हे जे प्रेम आहे ते सगळं आहे. त्यांचं प्रतिनिधित्व पिंगळे सर करतात. आणि ॲक्रेडिटेशन हेड ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स राजर्षी शाहू कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, त्यांचे IQACचे कोऑर्डिनेटर डॉक्टर प्रशांत कुंभारकर आणि डॉक्टर हेमंत जोशी हे इथे आहेत. हे जोशी सर खाली आहेत आणि कुंभारकर सर वरती आहेत. आणि यांच्याकडनं मार्गदर्शन घेऊन आपल्या महाविद्यालयासाठी काहीतरी चांगलं केलेलं, महाविद्यालयाला काही नवीन मिळवलेली मंडळी आहेत. त्यांच्यामधलं एक महाविद्यालय अरिहंत कॉलेज ऑफ आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स बावधन पुणे आणि त्यांच्या प्राचार्य डॉक्टर कांचन शिंदे आहेत. नमस्कार. आणि दुसरं महाविद्यालय आहे श्री मुळीक देवी महाविद्यालय निगोज अहमदनगर, डॉक्टर SK अहेर इथे आहेत. नमस्कार. या सगळ्यांच्या बरोबर मी गप्पा मारणार नाही, ते तुमच्याशी बोलणार आहेत, त्यांचे अनुभव कथन करणार आहेत. आणि हे अनुभव कथन केल्यानंतर आपल्या मनामध्ये आता सकाळपासून झालेली 3 सेशन नंतर आणखीनही काही जळमटं छोटीशी शिल्लक असेल तर ती शिल्लक राहिलेली जळमटं त्यांच्या बोलण्यामधून आपण उडवून टाकणार आहोत. राजर्षी शाहू कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग
ताथवडे पुणे आपण इंटरॅक्टिव्ह करू. चालेल सर. आपण हे सेशन जोशी सरांनी आता सांगितल्याप्रमाणे जोशी सरांच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना प्राचार्य जोशी म्हणून माहिती असेल, परंतु प्राचार्य विजय जोशी हे महाराष्ट्रातल्या आणि मराठीतल्या सर्वोत्कृष्ट नाट्य दिग्दर्शकांच्यापैकी एक आहेत. आणि त्यांचा जो वावर असतो तो तुम्हाला तसं कळेलच. म्हणजे अगदी दिलीप प्रभावळकर असतील, विक्रम गोखले असतील, रमेश भाटकर असतील, अशा दिग्गजांना सरांनी डायरेक्ट केलेलं आहे. आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारखी एक अख्खी पिढी घडत गेलेली आहे. आणि सर तुम्ही त्यांना घडवलं आहे. डॉक्टर नरेशचंद्र सर आहेत, डॉक्टर शिवारे सर पण आहेत. हा एक कसं आहे ना, इथे 1 2 3 4 5 पिढ्या एकत्र येऊन शिक्षणाच्या दर्जाचा स्तर उंचावण्याकरता प्रयत्न करण्यासाठी सगळेजण मेहनत करणारी मंडळी एकत्र आलो आहे. आणि म्हणूनच आपण हे इंटरॅक्टिव्ह सेशन आता प्रारंभ करूया त्याचा. आणि सर आपण हाताळता प्लीज सर. तिथे सुरुवातीला 10-10 मिनिटं बोलावं अशी होती, पण एकंदरीत वेळ आणि या सगळ्याचं गणित बसवण्यासाठी मी ह्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी काही प्रश्न त्यांना विचारणार आहेत. आणि त्या ह्या सभागृहामध्ये सुद्धा मुंबई विभागामधली 3 मेंटी कॉलेजेससुद्धा बसलेली आहेत. त्यांनासुद्धा आपण थोडीशी बोलण्याची संधी देऊ. आणि नंतर सगळ्यांनी यांना प्रश्न विचारावेत, जेणेकरून आज आपण सगळेजण अनएडेड नॉन ॲक्रिडेटेड महाविद्यालय म्हणून इथे बसला आहात, जी एक उडी या सगळ्यांच्या मदतीने ह्या मंडळींनी ॲक्रिडेट होण्यासाठी केली आहे. त्याचे अनुभव काय आहेत याच्याविषयी मला असं वाटतं जाणून घेतलं तर निश्चितच पुढे होईल. सकाळपासून ज्याचा उल्लेख होतोय आपल्या महाराष्ट्रामध्ये परामर्श ती UGCची जी स्कीम होती, परामर्श स्कीम, पैसे देणं त्यांनी बंद केलं, पण ह्यांनी जो आपला हातात घेतलेला वसा आहे तो मात्र बंद केला नाही. आणि परामर्शाच्या माध्यमातून जसं आपण म्हणतो की एका दिव्याने हजारो दिवे उजळतात, तसं मला वाटतं एका महाविद्यालयाच्या मदतीने 5 महाविद्यालयांचं मूल्यांकन आणि मानांकन होऊ शकलं. आणि सगळ्यात जास्त मूल्यांकन आणि मानांकन झालेली ही जो 2 महाविद्यालय आहेत त्यांना आम्ही इथे आमंत्रित केले. त्याबद्दल आपण त्यांचं टाळ्या वाजवून बरोबर त्यांचे आभार मानूया की आपण खूप चांगलं काम केलं आहे. खरं तर इंजिनिअरिंग महाविद्यालय असलं म्हटलं की ते NBA ॲक्रेडिटेशनकडे जातं, पण शाहू कॉलेज इंजिनिअरिंग महाविद्यालय असं एक आहे की ज्यांनी NAAC ॲक्रेडिटेशनचा वसा घेतला आणि इतर अनेक कॉलेजांचं ॲक्रेडिटेशन त्यांनी केलं. मला कांचन मॅडम तुमच्यापासून सुरुवात करायची आहे. तुम्ही ओके सोफी मैडम, आई थिंक द नेम अनाउंस एज अ कांचन मैडम. मैडम आपने जब शुरू किया था NAAC एक्रेडिटेशन प्रक्रिया, तो आपके कॉलेज में क्या वातावरण था और क्या ऐसा बदलाव आया कि आपने क्या किया इसलिए आप यहाँ तक पहुँची? Actually, sir, in the beginning, we were all completely unaware of the terms, the techniques, what we have to include, what we have to, how to gather the data. We have the process. We used to take the process. मैडम आपका एडेड कॉलेज है कि अनएडेड कॉलेज है? अनएडेड है सर. अच्छा, कि छोटा है कि बहुत बड़ा है? नहीं, छोटा कॉलेज है सर. कितना छोटा? We have like 3 multi-faculty college है, BBA, BBA, CA courses है, undergraduate 13 courses are there and 3 PG courses are there in our college. अच्छा, तो छोटा कॉलेज है. कहाँ से है आपका कॉलेज? पुणे सर, पुणे कैंप. पुणे कैंप, राइट. अच्छा, पुणे कैंप में आपका कॉलेज है और आपको मेंटर किया था संगमनेर कॉलेज, मालपानी कॉलेज में, जो आप बगल में बैठे हैं. यस सर. हाँ, बता आगे. तो सर हमें इतना ज़्यादा इन्वॉल्वमेंट हमें पता नहीं था. हम जितना भी हमारा स्टाफ था उस वक्त वो मोस्टली न्यूली ज्वाइन थे, उनको इतना प्रोसेस के बारे में पता नहीं था. बट बिकॉज ऑफ द मेंटर हमें हर एक चीज़, हर एक टर्म्स के बारे में डिटेल में बताया गया, उसे कैसे करना है, कैसे इन्फॉर्मेशन गैदर करनी है. ऑल द प्रोसेस वेयर गिवन बाय द मेंटर कॉलेज. तो हमने उस तरह से उसे प्लान किया, उस तरह से जो हमारी एक्टिविटीज़ होती थी उसको स्टार्टिंग टू एंड, कहाँ से स्टार्ट करना है, कहाँ एंड करना है, उसकी रिपोर्टिंग कैसे करनी है, एवरीथिंग इट वाज गिवन बाय द मेंटर कॉलेज. एंड वी हैव स्टार्टेड विद दैट टेक्निक्स, दैट प्रोसेस वी हैव स्टार्टेड. और उससे हमने जो हमारा डेटा था वो सेग्रीगेट करना शुरू किया. पहले हमारे पास डेटा भी सेग्रीगेटेड नहीं था कि किसको किस चीज़ को किस
के अंडर हम बता सकते हैं, किस हेड के अंदर हम बता सकते हैं, वहाँ से हमारा शुरुआत हुआ था. अच्छा, वहाँ से सुरुवात हुई. पिंगळे सर, मला तुम्हाला प्रश्न हा विचारायचा आहे की बऱ्याचदा अशा महाविद्यालयात जेव्हा आपण मदत करतो तेव्हा ते जे 55 प्रश्न आहेत त्या 55 प्रश्नांपैकी काही महत्त्वाचे अडचणीचे प्रश्न असतात आणि त्या अडचणीच्या प्रश्नांना नेहमी इंटिरियर महाराष्ट्रातल्या महाविद्यालयाने कशी उत्तरं द्यावी ह्याच्याविषयी त्यांच्या मनात शंका असते. तर आपल्याला विनंती ही करीन की ह्यांचं उदाहरण घेऊन आपण सांगा की 2 प्रश्न होते, त्याची उत्तरं देणं अवघड होतं आणि ती उत्तरं आपण कशी दिलीत हे जर का सांगितलं तर मला वाटतं सगळ्यांना फायदा होईल. मला असं वाटतं उदाहरण त्यांचंच घेतलं तर अधिक रेलिव्हंट होईल. नक्कीच. धन्यवाद सर. सर्वप्रथम आभार मानतो की आम्हाला ही संधी दिली आणि फार वेळ न घेता उत्तरसुद्धा देईन याचं. हे फक्त नॉन ॲक्रेडिटेड कॉलेजेसला लागू पडणार नाही असं उत्तर आहे. इनफॅक्ट ॲक्रेडिटेटेड किंवा नवीन ॲक्रेडिटेशनला जाणाऱ्या कॉलेजेसनासुद्धा पण हे लागू पडतं. द प्रॉब्लेम इज दॅट मेनी टाइम्स द क्वेश्चन्स दॅट आर आस्ड वी डू नॉट गो इन टू द बेसिक्स ऑफ दोज क्वेश्चन्स. आय विल गिव्ह यू फ्यू एक्झाम्पल्स. फॉर एक्झाम्पल विजन स्टेटमेंट. आपल्याला अगदी इथून सुरुवात करावी लागते की विजन आणि मिशनमध्ये डिफरन्स काय आहे आणि हे माहीत नसताना आपल्याला वाटतं त्या पद्धतीने आपण एखादं स्टेटमेंट लिहितो, ग्लोरिफाय करतो, ऑर्नामेंटल लँग्वेज वापरतो अँड से दॅट दिस इज आवर विजन विदाउट अंडरस्टँडिंग की त्याचा अर्थ काय. त्याचप्रमाणे क्रायटेरियन 7मध्ये आपण जेव्हा जातो विच इज 7.3 ज्याला आपण बेस्ट प्रॅक्टिसेस म्हणतो. खरं तर 2006चं एक डॉक्युमेंटेशन नॅकच्या मॅन्युअलमधलं वाचलं तर आपल्याला कळतं की बेस्ट प्रॅक्टिसेस इज नॉट फाइंडिंग आउट वन ऑफ द प्रॅक्टिस दॅट यू हॅव बीन डुईंग फॉर लॉंग. In fact, it is nurturing a practice where you are not doing good for some years so that you can convert it into best practice. So ही एक खूप कॉमन गोष्ट होती जेव्हा मी यांना ग्रूम करत होतो की सर बेस्ट प्रॅक्टिस काय लिहू, and they would come up with something. For example, त्यांच्याकडे they were doing something for the handicapped I guess or blinds I guess. तर they were citing it as a best practice. पण मग मी त्यांच्या मागे लागलो की whether this practice that you are carrying out are you doing it consistently and do you see any improvement in that practice? And once you have sort of achieved it, are you going to look at something else where you can improve upon? तर अशा काहीतरी गोष्टी होत्या where the basics was absolutely lacking. Similarly, another example was feedback, collecting the feedback, analyzing them. So sometimes it was just a mere practice for the sake of doing it and submitting into NAAC. But how can you actually utilize the outcome of that feedback for the improvement of your institutional performance? आमचे मोहनन सर नेहमी म्हणतात की हा जो सगळा एक्सरसाइज हा टिक मार्क एक्सरसाइज आहे की हे झालं हे झालं, पण तो टिक मार्क पासून ऍक्च्युअल त्याचा उपयोग होऊन क्वालिटीच्या पर्यंत नेऊन घेण्यासाठी आपण काय केलं? एक्झॅक्टली हेच. कारण काय होतं आणि मुद्दाम मला वाटतं नॅकच्या मॅन्युअलमध्ये हा प्रश्न अशा पद्धतीने विचारलेला आहे. पूर्वी दे वर आस्किंग फॉर वेदर युअर इन्स्टिट्यूशन कॅरीज आउट दिस एक्सरसाइज. नाव दे आर आस्किंग if you have carried out this exercise, are you analyzing it? If you're analyzing it, is there any action taken on that? And then how do you analyze and what sort of actions can you take on that? That is important. I'll give you one simplest of the example. I got a feedback from one of the regarding one of the teachers that the handwriting is such teeny on the blackboard that the students cannot read it. If I do not communicate to the concerned teacher, he's not going to improve upon it ever. And unfortunately, we are not trained teachers for that matter. And therefore, you got to tell that teacher that this is small advice from the students, there's small suggestion coming from the students. And later on, the students, they come back and tell that, yes, we have seen the improvement in the teacher and they feel much better in the classroom. थँक्यू. काळे सर, मी आपल्याकडे येतो. मला आपल्याला हे विचारायचं आहे की बाबा मी एक इंटिरियर महाराष्ट्रातलं छोटं कॉलेज आहे, फार लहान कॉलेज आहे, 2-3 हजारच विद्यार्थी आहेत, शिक्षकांची संख्या कमी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, एकंदरीत वायफायची बोंब आहे, फारसं वायफाय कनेक्टिव्हिटीसुद्धा नाही आहे. आणि असं सगळं असताना एखाद्या महाविद्यालयाला तयार करायचं असेल तर आपली प्रक्रिया नेमकी काय होती आणि आपण असं कुठलं महाविद्यालयाला ग्रूम केलंय का? सर, आपण जो प्रश्न विचारला त्याऐवजी मी 1-2 मिनिट घेतो आपले त्याचं प्रश्नाचं थेट उत्तर न देता. विशेषतः आजचं जे आपली कॉन्फरन्सचं आयोजन आहे ते ज्यांनी असेसमेंट ज्यांचं झालेलं नाही त्यांना मोटिवेट करणं किंवा त्यांनी त्यासाठी प्रवृत्त होणं हा आपला मुख्य उद्देश आहे. आता सरांनी ज्या शंका किंवा अडचणी सांगितल्या या सर्व अडचणी ह्या सर्व महाविद्यालयांमध्ये आहेत. मात्र नॅक जर कुणाला करायचा असेल तर त्यासाठी फक्त एका गोष्टीची आवश्यकता असते, एक गोष्ट, आणि ती म्हणजे इच्छाशक्ती. क्या इच्छाशक्ती जर असेल तर कुठलीही अडचण येत नाही.
त्या महाविद्यालयाचे प्राचार्य अप्रूव्ड असू देत नसू देत, तिथले स्टाफ क्वालिफाईड असू देत नसू देत, किंबहुना त्या महाविद्यालयाला प्राचार्य असू देत किंवा नसू देत, तरीही नॅक पार पाडता येतं किंवा पडतं. आम्ही 5 कॉलेजेस होते आमचे मेंटी इन्स्टिट्यूशन्स, 5ही कॉलेजचं कोरोनाच्या पिरियडमध्ये, म्हणजे ही परामर्श स्कीम जी आहे ही सप्टेंबर 2019ला आली होती. मे 2019ला UGCने एक क्वालिटी मॅन्डेट नावाची गोष्ट इंट्रोड्यूस केली, ज्यामध्ये 10 गोष्टी होत्या. त्यामध्ये एक परामर्श स्कीम होती. त्यामध्ये मेंटॉर आणि मेंटी 5 कॉलेजेस घ्यायचे होते. तुम्हाला आठवत असेल, हा सगळा कालावधी हा करोनाचा होता, 20 आणि 21. आमचं लास्ट कॉलेज जे झालं ते 14 मार्च 2022ला आमचं 5वं कॉलेज झालेलं आहे. प्रोबेबली आवर्स माइट बी द फर्स्ट मेंटॉर इन्स्टिट्यूशन वी हॅज गिवन 100% आउटकम. आमच्या 5ही मेंटी इन्स्टिट्यूशनचं आमचं ॲक्रेडिटेशन पूर्ण झालेलं आहे. सरांनी जो प्रश्न विचारला आहे, ह्या सगळ्या अडचणी आहेत आणि त्यावरती उत्तर आहेत, साधी सोपी उत्तर आहेत. आणि त्यासाठी एक साधी फिलॉसॉफी वापरावी, विशेषतः मेंटॉर कॉलेजेस जे आहेत त्यांनी. मोठा एखादा मातीचा ढिगारा जर असेल आणि आपण जर म्हणालो की हा उचलून तिकडे टाका, तर कदाचित इमिजिएटली दडपण येईल. पण डे 1ला एवढंच सांगा की यातली 10 घमिली उचला आणि तिकडे टाका, दुसऱ्या दिवशी 10 टाका. असं करत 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 एक जे मॅट्रिक्स आहेत हे पुढे पुढे सरकतं आणि त्यातून सगळ्या समस्यांची उत्तरं मिळतात. विशेषतः आमचं जे महाविद्यालय आहे, मला आत्मप्रौढी यावर नाही सांगायचं, परंतु आम्ही एक पॅटर्न त्याचा डेव्हलप केलेला आहे ॲसेसमेंटचा. आमच्याकडे अहमदनगरला अनिल लखीन नावाचे एक पॅटर्न आले होते, त्याने ॲडमिनिस्ट्रेशनची एक प्रोसेस केली होती. त्याच पद्धतीने मी म्हणेन की आमची स्वतःची एक सिस्टीम आहे. कुठल्याही महाविद्यालयाचं, आम्ही मागाशी जे म्हणालो, प्राचार्य नसले त्या कॉलेजला तरी त्याचं ॲसेसमेंट करू शकतो आपण. म्हणजे कुठलीही अडचण त्यामध्ये उरत नाही. द ओनली थिंग इज रिक्वायर्ड इच्छाशक्ती, विल पॉवर. आम्हाला ॲसेसमेंट करून घ्यायचं आहे. बरेच जण नॅकचे फायदे काय वगैरे त्या नंतरच्या गोष्टी आहेत. नॅक जे आहे दॅट इज द गेटवे ऑफ ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. महाविद्यालयाचा विकास आणि वृद्धी यासाठीचं ते प्रवेशद्वार आहे. सगळ्यांनी असेसमेंट करून घेतलं पाहिजे, एवढं मी या निमित्ताने सुचू शकतो. रादर मी वेगळ्या अंगाने बोललो. सरांनी काय विचारलं होतं त्याचं उत्तर फक्त इच्छाशक्ती आहे. म्हणजे इच्छाशक्ती असेल तर कुठल्याही प्रश्नांची उत्तर, सगळ्या प्रश्नांची उत्तर, सगळ्या प्रश्नांची. म्हणजे वायफाय नसलं तरी, रिसर्च नसलं तरी, प्राचार्य नसले तरी म्हणजे प्राचार्यच नाही अशा महाविद्यालयाचं असेसमेंट करता येतं. थँक्यू सर. मला असं वाटतं हा एक आशावाद जे ते आपल्यापर्यंत पोहोचवतात तो फार महत्त्वाचा आहे. कारण आपण नेहमी हे करतो की मोठ्या महाविद्यालयाकडे पाहत राहतो आणि मग त्या मोठ्या महाविद्यालयांच्या पद्धतीने विचार करायला सुरुवात करतो. मला असं वाटतं आपल्या आईला जेव्हा एखाद्या समारंभात आपण बघतो तेव्हा आई खूप सुंदर दिसते. आपल्याच महाविद्यालयाला जर आपण आतनं पाहिलं तर आपलं महाविद्यालय तितकंच सुंदर दिसेल. पण आपण चित्त्याकडे पाहत राहतो आणि त्याची झेप कशी चांगली आहे तशी आपल्याला घेता येईल का असा विचार करतो आणि मनामध्ये विचार येतो की आपल्याला झेप घेताच येणार नाही. मला असं वाटतं आपल्याकडे मोर तो ठेवावा, कारण त्याच्यामध्ये सुद्धा आब आहे आणि त्याचा जर का आपण अभिमान बाळगला आणि इच्छाशक्ती असेल तर सरांचा शब्द घेतो, कारण त्यांनी 5 कॉलेज अक्रेडिट केलेत. म्हणजे निश्चित असं करणं शक्य आहे हे त्यांनी करून दाखवलं आणि त्यांचा जो पॅटर्न आहे तो सुद्धा पॅटर्न आपण सगळ्यांपर्यंत पोहोचूया. सभागृहामध्ये सुद्धा मुंबई विद्यापीठाच्या काही मेंटर कॉलेजेसनी मेंटी जी कॉलेजेस आहेत तिथे बसलेली आहेत. किती महाविद्यालयांनी एका महाविद्यालयाचं मेंटरिंग केलं होतं, त्यांचे सदस्य असतील तर ते हो सांगा. हॅलो, हां, मी केसी महाविद्यालयाचं पहिले म्हणतोय सर. भिवंडीकर सर, सरांकडे माईक पोचेल का सर? आपल्याला 1च मिनिट आहे. आपण कशा पद्धतीने मांडणी करता त्याच्यावरती अवलंबून आहे. माईक चालू आहे का बघा जरा सर. हॅलो सर, मी मेंटी कॉलेज आहे. इंटर कॉलेज होतं केसी कॉलेज चर्चगेट आणि 2020 पासून आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेतो आहे. आमचं ॲक्रेडिटेशन मार्च आणि त्याच्यामध्ये आम्हाला $+, फर्स्ट सायकलमध्ये ग्रेड मिळाला. तुम्हाला काय प्रश्न आले ते सांगा. निश्चितच आपल्याला त्यासाठीच बोलवलं की आपलं ॲक्रेडिटेशन झालंय.
सुरुवातीला आम्ही बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज वगैरे करत होतो. त्याचं प्रॉपर अकोमोडेशन कसं ठेवावं, म्हणजे क्रायटेरिया वाईज सिस्टीम कशी करायची, हे परामर्श स्कीमच्या अंडर काही वर्कशॉप 3-3 दिवस मदत केली. त्यासाठी जे एक्सपर्ट होते त्यांना बोलवलं, त्यांच्याकडून आम्ही सगळी डॉक्युमेंटेशन प्रोसेस समजून घेतली. इवन IIQ कसा भरायचा किंवा तयार करायचा याच्यासाठी पण त्यांनी आम्हाला हेल्प केली. थँक्यू सर, थँक्यू सर. आपण जेव्हा ठरवलं की ॲक्रिडिटेशनला जायचं तेव्हा तुमच्या सगळ्या शिक्षकांची, तुमच्या मॅनेजमेंटची काय मनस्थिती होती आणि तुम्ही निर्णय घेतल्यानंतर काय झालं ते जरा समजावून सांगा. हॅलो सर, मी सुरुवातीला थोडीशी महाविद्यालयाची पार्श्वभूमी सांगतो. कारण यस वी कॅन, त्याला अगदी आमचं महाविद्यालय तंतोतंत लागू पडतं. मी अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या श्री मुलिकादेवी महाविद्यालय निघोज इथून आलेला आहे. माझ्या शेजारी आमच्या मेंटर इन्स्टिट्यूटचे ॲक्रेडिटेशन ॲम्बेसेडर डॉक्टर VS काळे सर आहेत. समोर आमच्या मेंटर इन्स्टिट्यूशनचे प्राचार्य डॉक्टर धावरे सर आहेत. IQSC कॉर्डिनेटर हरकळ सर आहेत. सर, आमचं महाविद्यालय हे अतिशय इंटेरियरला आहे. 2 फॅकल्टी महाविद्यालय आर्ट्स आणि सायन्स. नगर शहरापासून 67 किलोमीटर आणि पुण्यापासून जवळपास 100 किलोमीटरवरती आहे. आणि नगर पुणे हायवे आणि नगर कल्याण हायवे याच्याबरोबर मधोमध आहे. ती इकडे नगरला गेल्याशिवाय किंवा पुण्याला आल्याशिवाय कुठलंही मोठं शहर मध्ये लागत नाही. विद्यार्थी संख्या ज्या वर्षी ॲक्रेडिटेशन केलं सर त्या वर्षी आमची 604 होती आणि 34 फॅकल्टी मेंबर्स होते. 34 फॅकल्टी मेंबर्स वेर देअर. आता अशा परिस्थितीमध्ये आम्ही डॉक्युमेंटेशन अगोदरच करायला सुरुवात केली होती. 2013चं महाविद्यालय आहे. 2015ला पहिली बॅच पासआउट झाली आणि आम्ही डॉक्युमेंटेशन करायला सुरुवात केली. परंतु आम्ही पूर्ण अंधारात चाचपडत होतो. दरम्यानच्या काळामध्ये आमची संस्था व्हिजनरी असल्यामुळं त्यांनी सांगितलं की आपल्या सगळ्या महाविद्यालयांचं NAAC करून घ्यायचं आहे. आणि मग संस्थेच्या मीटिंग चालू झाल्या. थोडासा वेग आमच्या प्रयत्नाला यायला लागला सर. परंतु मी रुसाला धन्यवाद देईल सर की त्यांनी मेंटर मेंटी स्कीम आणली आणि आमच्या सुदैवाने आमच्या संस्थेचं एक A++ ग्रेडचं कॉलेज आम्हाला मेंटर म्हणून मिळालं. ती मंडळी आज इथे उपस्थित आहेत. आणि ज्यावेळेस आम्हाला मेंटर आमच्या संस्थेचं महाविद्यालय मिळालं त्यावेळेस मग आम्ही चित्ताच्या वेगानं सर अक्षरशः धावायला सुरुवात केली. अगदी IQSC फॉर्म करण्यापासून तर SSRचा रिपोर्ट सबमिट करेपर्यंत आणि रिपोर्ट सबमिट झाल्यानंतर देखील टीमची व्हिजिट पार पडेपर्यंत अगदी खंबीरपणे पाठीशी आमचे मेंटर इन्स्टिट्यूट राहिली. निश्चित मेंटर इन्स्टिट्यूटचं निश्चितच हे तुमचं होतं. पण तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांची मनस्थिती कशी होती? म्हणजे संस्थेने तुम्हाला NAACला ढकललं का तुम्ही त्यांची मानसिक तयारी कशी करून घेतली? तयारी होती का मुळात? सर, जे इतर महाविद्यालयामध्ये प्रॉब्लेम असतात तसेच आमच्या महाविद्यालयामध्ये देखील प्रॉब्लेम होते की फिरता रंगमंच असतो आमचा. दरवर्षी नाही म्हटलं तरी 10% फॅकल्टी आपली ही चेंज होत असते. आलेला माणूस म्हणत असतो की मला पहिल्याने काय केलं ते माहीत नाही हो. मग पहिल्यालाही मोटिवेट करावं लागतं जो आहे तो, आणि जो नव्यानं आला त्यालाही मोटिवेट करावं लागतं. मग त्यांची अगोदर मानसिकता थोडीफार आमच्या लेवलवरती तयार झाली. नंतर मग आम्हाला ज्यावेळेस मेंटर आमचं इन्स्टिट्यूट मिळालं तर त्यांनी अक्षरशः सर आमच्या महाविद्यालयामध्ये येऊन NAAC करणं कसं सोपं आहे, तुम्ही फक्त पाण्यात उतरा, तुम्हाला पोहायचं शिकवायचं काम निश्चितपणानं आम्ही करतो, हा कॉन्फिडन्स आम्हाला आमच्या मेंटर इन्स्टिट्यूटने दिलं सर. आणि त्याच्यामुळं मग आमची फॅकल्टी एकदा पाण्यात उतरलं की आपोआप हातपाय हलवायला लागते, हातपाय हलवायला लागले की आपोआप पोहायला लागतात. आणि ज्यावेळेस मग ती मंडळी पोहायला लागली त्यावेळेस मग आमचं मेंटर इन्स्टिट्यूट ते नेहमी सांगायचे, एखादी शंका जर विचारली तर काळे सर असतील, धावरे सर असतील, ते म्हणायचे आम्ही तुम्हाला फक्त फिशिंग शिकवणार आहोत, तुम्हाला मासेमारी करून देणार नाहीत, ते मासे खाऊ घालणार नाही तुम्हाला आहे ते. तर अशा पद्धतीने मग आमच्या फॅकल्टीमध्ये कॉन्फिडन्स त्यांना पाण्यात ढकललं. प्रशांतजी, आपलं तर इंजिनिअरिंग कॉलेज, मग हे NAAC मानांकन वगैरे कसं काय? म्हणजे तुम्ही तर NBA वाले, थोडे मोठे इलाइट, आणि मग NAAC मानांकनाची तुमची जादू काय असते आणि कसं काय केलं तुम्ही? आय वॉज NAAC कॉर्डिनेटर आणि आम्ही 2017मध्ये NAAC मानांकन मिळालं आम्हाला.
3.26 आणि मी परामर्शसाठी अर्ज केलेला होता. मेंटरिंग त्याच्या आधी आम्ही केलेलं नव्हतं. म्हणजे सगळे प्राचार्य जसं सांगतात की आता तुम्ही अर्ज केले तर तुम्हीच सांभाळा. येस, पण आमच्या इथे एक कल्चर इनकल्केट झालं आहे की आमचं कॉलेज 4 times NBA, 3 times ऑल कोर्सेस UG कोर्सेस NBA, 4th विजिट इज ओव्हर अँड नाव रिझल्ट इज अवेटेड नेक्स्ट वीक. IST अवॉर्ड, बेस्ट कॉलेज अवॉर्ड पुणे विद्यापीठ, NIRF वी ट्राईड, टॉप 250 वी अचीव्ड. सो हे कल्चर एक मुलांमध्ये, स्टाफमध्ये, फॅकल्टीमध्ये, सर्वांमध्ये एक इनकल्केट झालेलं आहे. आणि कुठलाही असा चॅलेंज आला, मला फॉर्म भरायचा आहे तर आम्ही तो भरतो आणि आम्ही ती ॲक्टिव्हिटी पुढे नेतो. तर ही परामर्श स्कीम आल्यानंतर सर मार्च 2020ला पॅन्डेमिक आलं आणि सर तुमच्या सपोर्टने, रुसाच्या सपोर्टने मी पहिलं FDP घेतलं होतं. तेव्हा कॉलेजेस आमचे फिक्स नव्हते. आम्ही पहिले 5 कॉलेजेस आम्हाला सांगितले, नंतर आमचे 9 झालेत आणि सर्वांचे तुम्ही जे सर्वे केला सर 150 कॉलेजेसचा, तेच चॅलेंजेस होते. त्याच्यामध्ये आणखी चॅलेंजेस सर्वात महत्त्वाचं होतं ते फॅकल्टी रिटेन्शन आणि आमचे 6 महिन्यापासून सॅलरी नाही, असे सर्व प्रॉब्लेम्स होते. पण आम्ही अवेअरनेस करायचा म्हणून एक पहिला FDP केला. सर तुम्ही उद्घाटन केलं होतं आणि डॉक्टर गणेश हेगडे सर होते NAACमधून. अनफॉर्च्युनेटली इज नो मोर, डिपार्टेड टू हेवन. बट त्यांनी आमचा पूर्ण FDP अटेंड केला. वी क्रिएटेड अवेअरनेस ऑफ ऑल 7 क्रायटेरियाज. SSR प्रोसेस सर्व BD भोळे सरांनी एक्सप्लेन केली होती. पाब्रेकर सर होते, तुम्ही होतात. नंतर आम्ही असे FDP वर्कशॉप्समधून आम्ही अवेअरनेस क्रिएट केला लोकांमध्ये. NBAचा आम्हाला अवेअरनेस होता अगदी. COP अटेनमेंट काय आहे, आउटकम बेस्ड एज्युकेशन काय आहे, कारण कॉलेज 4 वेळा ऑल UG कोर्सेस NBA अक्रेडिटेड, म्हणजे आम्हाला सर्वांना ते माहिती होतं. पण प्रोग्राम वाईज आणि ही NAAC ॲक्टिव्हिटी कॉलेज वाईज होती. पण आम्ही हे जेव्हा आम्ही वर्कशॉप्स, सेमिनार्स, FDPs घेतले, ऑनलाईन मोडमध्ये बरेचसे झाले, तर तेव्हा आम्ही पण बऱ्याचशा गोष्टी शिकलो आणि वी हॅव टेकन द चॅलेंज. सम हेड ऑफ द डिपार्टमेंट्स, फॅकल्टी मेंबर्स और IQAC टीम मेंबर्स अँड एक्सटर्नल एक्सपर्ट्स. डॉक्टर राजदान सर तुम्ही होतात, गणेश हेगडे सर आमच्या दोन्ही FDPमध्ये होते, पाब्रेकर सर होते, आमचे डॉक्टर PP विटकर सर होते, डॉक्टर जैन सर ही इज असेसिंग NBA, ही गोज ॲज अ NBA चेअरमन. आणि हा सर्व अनुभव आमच्या पाठीशी होता, एक्सपर्टाईज होते. आमचे मित्र जोशी सर आहेत, हेमंत जोशी सर. आमच्या ग्रुपचे 70 अराउंड इन्स्टिट्यूट्स आहेत आणि यू कॅन नॉट बिलीव्ह आमचं जे आता 6 महिने सलग NBA व्हिजिट होते आणि NAAC पण आहे प्रोसेसमध्ये. तर हे चॅलेंज आम्ही घेतलं सर. आम्ही लोकांना अवेअरनेस केलं आणि लिटरली आमचे 9 मेंटी इन्स्टिट्यूट्सपैकी 4 MBA आहेत, 2 आर्ट कॉमर्स सायन्स आहे, 2 इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि 1 युनिव्हर्सिटी आहे. म्हणजे आमच्याकडे अनुभव जो आहे, तुमचे जे मेट्रिक आहे म्हणजे विद्यापीठाला 115, ऑटोनॉमसला 107 आणि इकडे 92 आणि PGला 93, हा सर्व अनुभव आम्हाला त्या कॉलेजच्या यांच्यातर्फे करता आला. आणि इंदोरची एक मेडिकॅप युनिव्हर्सिटी आहे ज्यांनी IIQA सबमिट केलेलं आहे आणि आमचे जे IBMR इन्स्टिट्यूट पुणे त्यांनी IIQA सबमिट. म्हणजे सगळ्या प्रोफेशनल इन्स्टिट्यूटच्या बद्दल तुम्ही म्हणताय. पण सर एकच फक्त सांगतो, लोटस इन्स्टिट्यूट त्यांची व्हिजिट आता या महिन्यात आहे 24-25 तारखेला. ट्रिनिटी कॉलेजला B ग्रेड मिळालेली आहे. आम्ही त्यांना मेंटोरिंग केलं. सरांनी अगदी स्टाफपासून त्यांना रोस्टर सर्व त्यांचं स्ट्रीमलाईन करून दिलं दिवसभर बसून आणि त्यांना B ग्रेड तर ते इम्प्रूव्हमेंटला जात आहेत. आणि आमची एक IBMRचा आणखी SSR सबमिशनवर आहे. तर आमचा 5 पैकी 9 पैकी आमचे 5 प्रोसेस ऑलमोस्ट झालेली आहे, व्हिजिट आहे. थँक्यू. म्हणजे असं आहे की आपल्याला अदृष्टाची भीती वाटत असते, पण आपण त्या प्रवासाला सुरुवात केली की हळूहळू प्रश्नांची उकल होत जाते आणि आपण पुढे जाऊ शकतो. म्हणजे एक इन्हिबिशन जे आहे ते एकदा गेलं आणि सर जसं म्हणतात इच्छाशक्ती आहे तर प्राचार्य नसताना सुद्धा ॲक्रेडिटेशन होऊ शकतं. फक्त ते इन्हिबिशन कसं जावं याच्यासाठी कोणीतरी एक हात धरायला लागतो आणि तो तुम्ही मेंटी कॉलेज या स्वरूपात करतो. आमचे CA भिवंडीकर सर आहेत, त्यांचं अचिव्हर कॉलेज आहे, मला वाटतं बिर्ला महाविद्यालयाने त्यांना मेंटर केलं आहे. ते मगासपासून बोलायला उत्सुक आहेत, त्यांना 1 मिनिट आपण बोलू देऊया. नमस्कार, मी महेश भिवंडीकर. अचिव्हर्स कॉलेज माझं आहे, नाईट कॉलेज आहे. ॲव्हरेज टीचिंग एक्सपिरियन्स फक्त 2 ते 2.5 वर्षाचे शिक्षक माझ्याकडे आहे. माझी प्रिन्सिपल माझ्या कॉलेजची एक चांगली ठेवली होती, ती कोविडमध्ये सोडून गेली, परंतु बिर्ला कॉलेजनी आम्हाला परामर्श स्कीममध्ये ॲड केलं आणि
मग जो काय चेंजेस आमच्या कॉलेजमध्ये यायला लागले त्यांनी नरेशचंद्र सरांनी हँडहोल्डिंग सपोर्ट इतका व्यवस्थित दिला. आमच्या सर्व शिक्षकांना बिर्ला कॉलेजला बोलवून, कधी ते डॉक्टर अविनाश पाटील, स्वप्ना समेळ आमच्याकडे येऊन आम्हाला शिक्षकांना ट्रेन करत होत्या. प्रत्येक प्रश्न त्यांनी वाचून आम्हाला इम्प्रूव्हमेंट सजेस्ट केल्या आणि त्यानुसार आम्ही काम करत गेलो. आमचे शिक्षक घडत गेले. विद्यार्थ्यांच्या मीटिंग कशा घ्यायच्या, पालकांच्या मीटिंग कशा घ्यायच्या, SSR परिपूर्ण कसा करायचा, डॉक्युमेंटेशन कसं करायचं, आम्हाला SOP काय होतं तेच माहिती नव्हतं. पण त्यांनी सांगितलं, अरे SOP करके बुक रहता है, वो देखो, पढ़ो और फिर डॉक्युमेंट तयार करो. आणि खरोखरच 2013ला नाईट कॉलेज सुरू झालेलं, 7व्या वर्षी आमचं NAAC accreditation झालं अँड वी गॉट B+ विथ CGPA 2.66. मनापासून अभिनंदन सर आपलं. येस सर, थँक्यू. सो आय वॉन्ट टू स्पेशली थँक डॉक्टर नरेशचंद्र सर, अविनाश पाटील सर अँड होल टीम ऑफ व्यक्तींची नावं घेण्यापेक्षा अनुभवावरती बोललात तर जास्त बरं होईल. मला असं वाटतं की आणखीन एक महाविद्यालय जे मुंबईमधनं मेंटर झालेलं आहे ते इथे आलेलं आहे, त्यांना पण मी विनंती करतो की त्यांनी आपली मनोगत सांगावं. मला एक सांगा, आपण थोडंसं ह्या सगळ्या गोष्टींचा एक गोषवारा एवढाच आहे की आपण आत्ता सगळ्यांकडे जो किट दिलेला आहे त्या किटमध्ये कठीण प्रश्न कोणते असतील, फ्रेमवर्क कुठला आहे, मराठीमधलं फ्रेमवर्क, SSR, तुम्ही जी यादी दिलेली आहे क्रायटेरिया वाईज कोणती कागदपत्र हवी असतात त्याची यादी, याची सगळी जय्यत तयारी तुमच्याकडे एक जो पेनड्राईव्ह आहे त्याच्यामध्ये भरपूर माहिती दिलेली आहे. अनेक SSR दिलेत. मी आपल्यापासून मॅडम सुरुवात करीन की जर का आत्ता बसलेली असलेली जी कॉलेजेस आहेत ज्यांचं ॲक्रिडिटेशन झालेलं नाही पण ज्यांना खूप भीती वाटते, अशा कॉलेजेसना जर का तुम्हाला एक मेसेज द्यायचा असेल तर तुम्ही काय मेसेज द्याल? For the beginners, you can start with the proper documentation. Now readily available templates are there, so you can go through the templates. What is asked there, what type of data is required, like the program, the dates, duration, number of participants, so you can allocate or you can use that technique to prepare your data for that. थँक्यू मॅम. मला असं वाटतं पिंगळे सर आणि आपल्याला दोघांना प्रश्न विचारतो की आता 4-5 कॉलेजेस झाली तर बास झालं, म्हणजे इतर लोकांनी प्रश्न विचारले तर आपण त्यांना मदत नाही का करणार, आणि कशा स्वरूपाची मदत असू शकते? कारण आपल्याकडे एक हेल्पलाईनची एक कल्पना आपण राबवू इच्छितो की आपल्याला कुठल्याही कुठल्याही कॉलेजेसला ॲक्रिडिटेशनविषयी कोणताही प्रश्न पडला तर तो आपण ईमेलनी पाठवावा, त्या ईमेलचं उत्तर दिलं जाईल. आणि हँड होल्डिंगची गरज असेल तर राज्यामध्ये अशा पद्धतीची मेंटी स्कीम राबवता येईल का याचा विचार चालला आहे, त्याची योजना कार्यान्वित होते जेणेकरून एका A ग्रेड कॉलेजेसला काही कॉलेजेस जोडून देतील. आपण काय सांगाल सर की काय करायला हवं? म्हणजे पहिले धारिष्ट करायला हवं, पहिले इच्छाशक्ती करायला हवी, काय करायला, सुरुवात कुठं करायची? ॲक्च्युली 3-4 लेवल्सवर या गोष्टी आहेत. म्हणजे मी संगमनेर कॉलेजचं उदाहरण देऊन सांगू इच्छितो की आपण साधारण पाहतात की प्राचार्य खाली आहेत आणि त्यांनी ही प्रिफर्ड मी टू बी हिअर. त्याला आपण म्हणतो ग्रूमिंग द लीडरशिप. म्हणजे ॲट द कॉस्ट ऑफ ही कुड हॅव सिट हिअर. आता याचा फायदा कसा होतो स्पेशली फॉर नॉन ॲक्रेडिटेड कॉलेजेस किंवा दोज हू आर गोईंग फॉर द फर्स्ट टाईम, जसं आता सरांनी सांगितलं आणि यांच्या केसमध्ये झालं सर, हे सांगायला हरकत नाही. यांचे 3 प्रिन्सिपल्स पाहिले मी. म्हणजे मी यांना मेंटॉर करत असताना 3 प्राचार्य सोडून गेले, 1 नव्हे 3. आणि ज्या IQAC कोऑर्डिनेटरने संपूर्ण काळात काम केलं, पियर टीम यायच्या आधी ते पण सोडून गेले. सो ॲट द 11 शी वॉज द वन हू फेस्ड द पियर टीम. आय वॉज देअर फॉर लंच ऑन मीटिंग विथ द पियर टीम एज वेल. तर कशी तारांबळ उडू शकते हे जवळून पाहिलं, बट दे कुड फेस इट. द रिझन इज यू हॅव टू ग्रूम द लीडरशिप, ज्याला आपण ट्रेन द ट्रेनर म्हणतो. ही पहिली गोष्ट आपल्याकडे होत नाही. काय होतं की IQAC कोऑर्डिनेटर तो गेला सोडून तर मग काय. तर ही एक गोष्ट पहिली आपण लक्षात घेतली पाहिजे. दुसरं दॅट फिअर ऑफ नॅक शुड बी अवॉइडेड फॉर द रिझन, कारण नॅकने जेव्हा मॅन्युअल तयार केला आहे तर कन्सिडरिंग, और त्याला आपण सर्वसमावेशक म्हणतो अशा पद्धतीचं तयार केलं आहे. ज्याला आपण रिसर्चची भीती म्हणतो त्याचं वेटेज पाहिलं तर रिसर्चचं वेटेज हार्डली सम % आहे. आणि त्यात इन्फ्रास्ट्रक्चर फार नसेल तर हरकत नाही, होतं का? अजिबात हरकत नाही सर. पण इन्फ्रास्ट्रक्चरचं वेटेज पण खूपच कमी केलं का? त्याचंही एक एक्झाम्पल देतो सर. CDCचा उल्लेख सकाळी झाला. CDCच्या एका मीटिंगमध्ये आमच्याकडे प्रस्ताव मीच ठेवला आणि तो असा की आपल्याकडे कॉन्टेंट्स असले पाहिजे, त्याच्यासाठी अमुक लाखाचं बजेट द्या. आमच्या चेअरमननी विचारलं याचे मार्क्स किती आहे नॅकच्या मॅन्युअलमध्ये? 1.
तर म्हटलं जर 1 मार्कासाठी मी ही एवढी तडजोड करायची आहे, त्यापेक्षा व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट, स्पेंड द मनी ऑन दॅट थिंग. तर कधी कधी आपण घाबरून जातो की अमुक गोष्ट माझ्याकडे नाही आहे, पण त्याच्यामुळे होणारा लॉस हा फार कमी असतो. त्यापेक्षा बेस्ट प्रॅक्टिसेस, डिस्टिंक्टिव्हनेस सारख्या, एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटीज सारख्या अशा अनेक गोष्टी असतात जिथे सहज मार्क मिळवता येतात. याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, ते केलं पाहिजे. तिसरं, IQACवर सतत दोष होत असतात, ते ॲक्रिडेटेड असो नॉन ॲक्रिडेटेड कॉलेज असो. आणि तो महत्त्वाचा दोष असा असतो की दे आर कॉन्स्टंटली सीकिंग फॉर डॉक्युमेंट एव्हरी अदर डे. अ न्यू नोटीस इज कमिंग एव्हरी अदर डे. सो IQAC इज लाईक असा क्राऊन आहे ज्याच्यावर खूप काटे आहेत आणि तो शिव्या खाणारा व्यक्ती असतो कॉलेजमध्ये. द रिझन इज बिकॉज ही इज ऑलवेज सीकिंग फॉर अ न्यू डॉक्युमेंट एव्हरी अदर डे. मग हाऊ कॅन यू अवॉइड द रिपिटिशन ऑफ दॅट रेकॉर्ड क्रिएशन अँड डॉक्युमेंट? That is very important. Can you generate a mechanism like we have created, a drive system where a document once submitted by a department or a teacher is forever with me? I will never go back to the teacher or to the department for fetching that document again. So that well-being we were talking about, that well-being is also very important. And lastly, I would try to emphasize on the feeling of belongingness. मी जेव्हा यांना मेंटॉर करत होतो, जेव्हा ते आपल्या इन्स्टिट्यूशनबद्दल ती सेन्स ऑफ बिलॉंगिंगनेस येईल, त्यावेळेला ते म्हणतील अरे माझं इन्स्टिट्यूशन मोठं झालं तर मी पण मोठा राहीन, मग मला सोडून जाण्याची गरज पडणार नाही. म्हणजे ॲक्रिडिटेशन जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत ती संस्था माझी नसते. हो. आणि ॲक्रिडिटेशन जेव्हा होतं तेव्हा मात्र ती मी A ग्रेडचा आमचं कॉलेज A ग्रेड आहे. एक्झॅक्टली. सर आपण काय सल्ला द्याल? म्हणजे आपण आपला जर कसला महत्त्वाचा आहे, आपण ॲक्रिडिटेशन अँबॅसेडर आहात, UGCने अपॉइंट केलेले. हो, ॲम्बॅसेडर ही टर्म आता किती जणांना, ते राजदूत दिल्लीत मुंबईत बसलेले आपल्याला माहिती आहेत. ही UGCने एक ॲक्रेडिटेशन ॲम्बॅसेडर एक टर्म काढली होती आणि एक लिडरशिप करायची बाबा त्या 5 मेंटॉरच्या युनिटची, अशी ती सिस्टम होती. मला थोडं वेगळा मुद्दा मांडायचा आहे की पहिल्यांदा NAAC म्हणजे काय हे मित्र समजून घ्या. सरांनी जरी प्रश्न विचारला असेल, खरं प्रेझेंटेशन 10-12 मिनटात सुद्धा मी ते कव्हर केलं असतं. NAAC पहिल्यांदा काय आहे आणि ते का करायचं, त्याच्या ग्रेडबद्दल कुणीही काळजी करू नये. ज्यांनी ॲसेसमेंट करून घेतलं त्यांना अगदी D ग्रेड जरी मिळाली, ॲसेस्ड बट नॉट अक्रिडिटेड, स्टील दे विल बी इन बेनिफिट. हे नीटपणाने आपण लक्षात घ्या. NAAC म्हणजे ही ॲसेसमेंट एजन्सी नाही, सर्टिफाईंग एजन्सी नाही. कुणाला जर विचारलं NAAC म्हणजे काय, तर लोक सांगतात की इट इज ऑटोनॉमस बॉडी ऑफ UGC वगैरे वगैरे वगैरे. हे म्हणजे NAAC नाही आहे. NAAC हे हायर एज्युकेशनच्या अनुषंगाने मांडलेले एक तत्त्वज्ञान आहे, फिलॉसॉफी आहे. ती आदर्श शिक्षण व्यवस्थेचं राष्ट्राने पाहिलेलं ते स्वप्न आहे. प्रत्येक इन्स्टिट्यूटने त्यासाठी पुढे आलं पाहिजे आणि हा हेतू जर मनात आला तर एकही अडचण उरणार नाही, हे मी आपल्याला खात्रीने सांगतो. मी पुन्हा पुन्हा मागाशी बोललो त्यातही मी आपल्याला हेच, सगळ्यांच्या मनामध्ये प्रचंड भीती आहे. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे की जे गायडन्स करणारे आहेत, मी विशेषतः रुसाचे अधिकारी या अंगाने सरांना सांगतो, त्यांनी ते NAAC एवढं अवघड करून ठेवलं आहे. एक उदाहरण मी सांगतो आपल्याला. श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली, ती संस्कृतमध्ये होती, ती कुणाला जगाला कळेना म्हणून संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. त्याच्यामध्ये 9033 ओव्या आहेत, ती प्राकृतमध्ये होती. त्यात सगळ्यांना समजायला लागली ती, आणि त्यातलं काही नाही परंतु पसायदान सगळ्यांना येतं. तर खरं तर ह्या लोकांना ज्यांचं ॲसेसमेंट नाही झालेलं त्यांना अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये बरेचसे जे रिसोर्सपासून येते एवढं कॉम्प्लिकेटेड करतात. युनिट कॉस्ट ऑफ एज्युकेशन, नंतर काय PO CO, आणि मग ते गोंधळून जातात. ह्या गोष्टी तशा नाही आहे. आणि या सगळ्यांची उत्तरं जर शोधायची असतील, कुणाची या मदतीची गरज नाही. यू सिम्पली विजिट टू NAAC वेबसाईट. तिथं ईच अँड एव्हरी प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. त्यांचं मॅन्युअल, आता सर पिंगळे सर जे म्हणाले ते, त्यांचे तिथं व्हिडिओ आहेत. कुणाची मदत न घेता सुद्धा आपण ॲसेसमेंट पार पाडू शकता, हे मी खात्रीने सांगतो. आणि सरांना सांगण्याचा काही वेगळा उद्देश होता, तर मी आमच्या माननीय प्राचार्यांच्या वतीने ॲश्युअर करू इच्छितो, उद्या कुणी कुठल्या प्रकारचा जर असिस्टन्स आमच्याकडे मागितला तर तो आमच्याकडून उपलब्ध होईल आमच्या महाविद्यालयाच्या वतीने. ऑनलाईन मेल वगैरे जे सर म्हणाले ते. मला असं वाटतं समोर समोर उभं राहून सांगा. हो,
कॉलेजचं नाव आहे ते एक मार्काला विचारलं जातं म्हणून ते सांगत नाही आम्ही. फक्त संगमनेर कॉलेज, संगमनेर नगरपालिका आर्ट्स, DJ मालपानी कॉमर्स, BN सारडा सायन्स ऑटोनॉमस कॉलेज संगमनेर. यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की आमचे जे मेंटॉर आहे खऱ्या अर्थाने आमच्या शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष आणि जे शिक्षण तज्ज्ञ आहे आणि वेगवेगळ्या पातळीवर ते काम करतात, डॉक्टर संजय मालपानी, तर यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रत्येक वेळेला तुम्ही आज सरांनी जो मुद्दा इथे या ठिकाणी सांगितला, लिटरली कोणत्याही प्राध्यापकांना आम्ही कधी काही सांगत नाही. आम्ही फक्त ड्राईव्ह तयार करून दिलं आहे, प्रत्येक प्रश्न तयार करून दिलेले आणि त्या प्रश्नाच्या समोर जागा रिकाम्या सगळ्या टेम्पलेट तयार करून दिले, त्यांनी ती जागा भरायची. DI भरताना सुद्धा आम्ही तसंच केलं आहे. कोणत्याही प्रकारची PDF असेल, जे डॉक्युमेंट्स असेल, हे त्याच दिवशी तयार होतं. आमचे कार्यक्रम ज्या दिवशी झालेले असतात त्याच दिवशी रात्री 5:30 वाजेपर्यंत संपूर्ण अहवाल हा PDF आणि त्याचबरोबर दिलेल्या टेम्पलेटमध्ये सादर केला जात असतो. आणि हे एक वेगळ्या प्रकारचं कल्चर, जे मगाशी नाव घेतलं सरांनी, प्राचार्य MV कौंडिन्य सर हे भीष्माचार्य होते शिक्षणाच्या बाबतीमध्ये. त्यांनी जे कार्य केलं ते कार्य पुढे नेण्यासाठी आमची शिक्षण प्रसारक संस्था ही नेहमी प्रयत्नशील आहेत. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार. जावरे सर, आपणही असं सांगाल ना की आपलं महाविद्यालय, मला वाटतं महाविद्यालयाविषयी सांगण्यापेक्षाही त्यांना काय मदत करू शकाल ते अधिक जोराने सांगा. मला असं वाटतं, जर रुसानीच एखादी हेल्पलाईन तयार केली आणि त्याचं जर एक टर्मिनल आम्हाला दिलं तर कोणी प्रश्न विचारला तर आम्ही त्याचं निश्चित उत्तर देऊ. आम्ही हेल्पलाईन करायला तयार आहोत. आम्ही हेल्पलाईन करून देऊ, तुम्ही प्रश्नांची उत्तरं द्या. आम्ही ऑनलाईन राहिला तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो, हा माझा अनुभव आहे, अनेक वर्षांचा अनुभव आहे. इथे शिवारे सर आहेत, आमचे नरेशचंद्र सर आहेत आणि अनेक प्राचार्य आहेत. NAAC जेव्हा अस्तित्वात आलं तेव्हा NAAC करू नये आणि NAAC मॅन्डेटरी नसताना बाहेर आम्ही बोर्ड लावून आम्ही स्वखुशीने NAAC करतोय, या भूमिकेतून ही सगळी आमची मागची पिढी आहे त्यांनी NAACचं एकंदरीतच महत्त्व ओळखून राज्यामध्ये संपूर्ण महाविद्यालयांसाठी जी मदत केली, जी आज आपण म्हणतो की परामर्श स्कीमसारखी स्कीम राबवून UGC करते, ती पूर्वापार चालत आलेली आहे. आणि तुम्हाला खात्रीने सांगतो, तुम्ही मदतीचा हात मागा, आज तुम्हाला 2-4 हात पुढे आलेले दिसतील, हजारो हात तुमच्यापर्यंत पोचतील, फक्त तुम्ही मागा. आणि एक नक्की सांगतो, तुम्हाला विहिरीत ढकलल्यानंतर बुडू नक्की देणार नाही, याची मी तुम्हाला नक्की खात्री करतो. तुम्ही इच्छाशक्ती ठेवा. आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे हे न गृहीत धरता, अर्थकारण करायचं आहे किंवा A ग्रेड मिळवायचे हे न गृहीत धरता, आपण स्वतःला आरशात निरखून पाहूया आणि आपल्यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या कमी करून दर्जाच्यापर्यंत जाऊया. मला वाटतं जोशी सरांना काहीतरी सांगायचं आहे, ते हात वर करतात सारखे. नाही, आत्ता तुम्ही एक विषय बोलला की मदतीचा हात मिळेल, 100% मिळतो. सरांचं तर आम्हाला काय मिळालेलं आहे. पण मला वाटतं आज सकाळपासून आपण बोलतोय, एक गोष्ट विसरलो आहे जे मी अनुभवली आहे. आणि मी आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी 20 कॉलेजना कन्सल्ट केलेला आहे NBA आणि NAACच्या बाबतीत. तर आपल्याला मदतीचा हात इमिजिएट 10 फुटावरती अवेलेबल आहे डेली. आपले स्टुडंट्स, आपण सकाळपासून ह्या गोष्टीला मिस करतोय की तुम्हाला लक्षात घ्या, क्रायटेरिया 1चा एक क्वेश्चन आहे, ॲड ऑन कोर्सेस, किंवा क्रायटेरिया 3मध्ये आहे रिसर्च इकोसिस्टीम, किंवा क्रायटेरिया 5मध्ये आहे स्टुडंट प्रोग्रेशन सिस्टीम. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी हा स्टुडंट तुमच्या समोर जो आहे, जो 60 क्रिएटिव्ह ब्रेन्स दॅट यू कॅन शेप, ते तुमच्या समोर आहेत. आणि आपण म्हणतोय की स्टेक होल्डर इन्व्हॉल्वमेंट इन द सिस्टम, ती जेवढी आपण करू स्टुडंटची, त्यावेळी माझा एक मी किस्सा सांगेन. लोटस आम्ही जे केलं होतं ॲक्रेडिटेशन, त्यांची आता व्हिजिट आहे, दे डेफिनेटली गेट A ग्रेड, आय नो दॅट. की त्यांना बेस्ट प्रॅक्टिस काही सुचत नव्हती, काय लिहू बेस्ट प्रॅक्टिस म्हणून. मग ते सगळे असे त्यांचे आपले स्टँडर्ड जसे सर बोलत होते की एक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या मनातल्या आहेत त्या बोलत होते. मी त्यांना म्हटलं, तुम्ही मुलांशी चर्चा केली का हो बेस्ट प्रॅक्टिस काय ते? बिकॉज व्हॉट इज बेस्ट इन मी दॅट थर्ड वन शुड असिस्ट ना, हाऊ आय कॅन असिस्ट माय सेल्फ. मग त्यांनी म्हणलं, मुलांचा एक सर्वे फॉर्म तयार करा तुम्ही, छोटा सर्वे फॉर्म 3 क्वेश्चनचा, उगाच जास्त तास पण द्यायचं नाही. आणि त्या 3 क्वेश्चनचे सर्वे फॉर्म मी 3 क्वेश्चन त्यांना दिले, त्यांनी थोडे मॉडिफाय केले त्यानंतर. आणि त्यांच्याकडनं जी बेस्ट प्रॅक्टिस आली ती एक इतकी सुंदर होती की त्यांनी एक प्रोग्राम करत होते, कॅम्पस टू कॉर्पोरेट. हा एक छोटा प्रोग्राम ते करत होते, पण त्याचा आउटकम मुलांना जास्त मिळत होता. संस्थेला त्याचं फारसं महत्त्व कळत नव्हतं, कारण आपण आपल्याकडं काय आहे
हे जास्ती माहीत नसतं आपल्याला. पण मुलगा आपल्याला नक्की सांगू शकतो त्याला माझ्याकडनं काय चांगलं मिळालं आहे. मग ह्याचा बेनिफिट कुठं होणार? वेन द कमिटी व्हिजिट टू युअर इन्स्टिट्यूट दे डेफिनेटली आस्क व्हॉट इज द अवेअरनेस ऑफ युअर सिस्टम्स इन द स्टुडंट्स. ते जेव्हा क्वेश्चन विचारतील यू डिड नॉट टू प्रॉम्प्ट देम फॉर एनी आन्सर, दे विल आन्सर ऑन देअर सेल्फ की ही या कॉलेजची बेस्ट प्रॅक्टिस आहे. एवढंच मला सांगायचं होतं. एक पॉईंट मिस केला आपण, स्टुडंटची इन्व्हॉल्वमेंट. धन्यवाद सर, आपण विद्यार्थ्यांच्या बद्दल बोललात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मला असं वाटतं ही चर्चा खूप वेगळ्या पद्धतीने खूप लांबू शकते, खूप ह्याच्यावरती चर्विचरण होऊ शकतं. पण ह्या सगळ्या चर्चेचा एक मतितार्थ जो सरांनी सांगितला की फक्त इच्छाशक्ती असेल आणि दुसरं काहीही नसेल तरी आपल्याला नॅक मूल्यांकन करून घेणं शक्य आहे. मला असं वाटतं ही सकारात्मक भावना घेऊन जर का आजची 176 महाविद्यालय या ठिकाणी आलेली आहेत आणि मुद्दामून आम्ही मॅनेजमेंट. मी फक्त एक गोष्ट सांगू इच्छितो. मी नॅक ह्या प्रक्रियेशी गेली 22 वर्ष जोडलेला आहे. आमच्या महाविद्यालयाच्या 3 सायकल झाल्या. पहिली 2003ला झाली होती, त्यावेळेस आम्हाला A ग्रेड मिळाली. दुसरी 2011ला झाली, त्यावेळेस 3.53 A+ ग्रेड मिळाली. आणि 17ला तिसरी सायकल झाली, त्यावेळेस A++ ग्रेड आम्हाला मिळाली 3.79. तर त्यामुळे कॉलेज कसं ट्रान्सफॉर्म झालं ते आता सांगायला वेळ नाही आहे. परंतु एकच गोष्ट मी सांगू इच्छितो की ह्या गेल्या 22 वर्षामध्ये नॅकचं काम करत असताना मला जो आनंद मिळाला तो मला आयुष्यभर पुरून उरेल. मला असं वाटतं सरांनी आणखीन एक उत्तर दिलं की नॅक का करून घ्यावं, तर आयुष्यभर मिळणारा आनंद पुरून उरण्यासाठी नॅक करावं, बाकी दुसऱ्या कुठल्याहीसाठी नॅक करू नये. आणि विद्यार्थ्यांचा कुठलाही कार्यक्रम नॅकचं मूल्यांकन मिळेल म्हणून अजिबात करू नये. तो त्यांच्या भल्यासाठी करावा, नॅकचं मूल्यांकन आपोआप होईल. मला असं वाटतं हा सकारात्मक दृष्टिकोन जर का घेऊन आजची 176 महाविद्यालय या ठिकाणी आलेली आहेत ती गेली आणि त्यातल्या 10-15% महाविद्यालयांनी आज त्यांच्या मॅनेजमेंटबरोबर जर का विचार केला की या नॅक मूल्यांकन आणि मानांकनाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही सुरुवात करणार आहोत, हे सकारात्मक वृत्ती घेऊन जर का आपण जात असू तर मला असं वाटतं या सगळ्या कॉन्फरन्सचं हे सगळ्यात मोठं फलित आहे. आणि येणं व्हॉट इज गोइंग टू बी इन स्टोअर, बिकॉज व्हॉट ऑल ॲक्टिव्हिटीज की कदाचित मी पण त्यातलं एक आहे की काय, पण मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो की मी त्यामधला नक्की एक नाही. कारण मलाही असं नेहमी वाटतं की नॅकची प्रक्रिया जितकी सोप्या पद्धतीने करून सांगता येणं शक्य आहे तितकी सोप्या करून सांगितली केली पाहिजे. आणि इंटरनल क्वालिटी ॲश्युरन्स सेलचा माणूस म्हणजे फक्त माहितीचं संकलन करणारा माणूस नसून आपल्या सगळ्या महाविद्यालयामध्ये असलेल्या दर्जाच्या विषयी सजगता असलेला माणूस असावा, आज अकॅडमिक लीडर असावा अशी भावना व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं ह्या संपूर्ण कॉन्फरन्समधला कोणीतरी एक आयडल, एक असं समोर ध्येय असलं पाहिजे आणि ते ध्येय समोर असेल आणि जे आधी त्यांनी करून दाखवले आपल्यासारख्याच लोकांनी, हे जर का केस स्टडीच्या माध्यमातून आपल्या समोर आलं तर आपल्या सगळ्यांना हुरूप येतो. तो निश्चित हुरूप या कार्यक्रमाने आपल्याला दिला असेल अशी आशा बाळगतो. आणि मला असं वाटतं व्हॅलिडिटी फंक्शनची सुरुवात आपण करावी. मला गेले आमचे निपुण सर नेहमी सांगतात 2 तासाच्या वरती लोकांनी फारसं ऐकू नये आणि गेली अनेक तास आपण ऐकता आहात, तर त्याची सुरुवात करण्यासाठी मी सरांना विनंती करतो. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करण्यासाठी माझ्या स्टाफच्या वतीने आपल्याला एक प्रकुलगुरूंच्या हस्ते द्यायचं त्यांची इच्छा आहे. मी थँक्यू फॉर गिविंग अस अन अपॉर्च्युनिटी टू सिट ऑन द डायस. इच्छाशक्ती तर आहेच आणि नॅकने खूपच सिम्प्लिफाईड केलेलं आहे. RS माळी सरांनी सांगितलं की आता क्वालिटेटिव्ह 21 आणि क्वांटिटेटिव्ह 34, सो टोटल मॅट्रिक्स आर ओनली 55. जे 115 107 असं होतं ते आता 55 वर आलेलं आहे. त्याच्यापैकी क्वालिटेटिव्ह फक्त 21 आहेत आणि क्वांटिटेटिव्ह 34 आहेत. तर येस वी कॅन. आणि ह्या वी कॅन नावाच्या चर्चासत्रामध्ये जे सहभागी झाले होते त्या सगळ्यांना आपण मुंबई विद्यापीठाच्या वतीने सन्मानित करूया. मी आमचे प्रभारी प्रकुलगुरू प्राचार्य भामरे सर यांना विनंती करतो की आपण सर्वप्रथम न्यू आर्ट्स सायन्स अँड कॉमर्स कॉलेज अहमदनगर यांना सन्मानित करूया. VS काळे सर ते स्वीकारतील. हा आवाज जरा नीट, एक्सक्यूज मी, माईक. मला ऐकू येत नाही हा नीट. डॉक्टर VS काळे यांचा आपण सन्मान करूया आणि संबंध त्या मॅनेजमेंटचा आपण सन्मान करतो आहोत.
मुंबई विद्यापीठाचं प्रतीक असलेला राजाबाई टॉवर, पुष्पगुच्छ आणि एक पुस्तक भेट आहे ही. त्यानंतर आपण संगमनेर नगरपालिका आर्ट्स डीजे मालपाणी कॉमर्स आणि BN साडा सायन्स महाविद्यालय संगमनेर त्यांच्या प्राचार्यांना आणि संबंधितांना सन्मानित करूया. पिंगळे सर पण आहेत. मी आदरणीय भामरे सरांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करूया. प्राचार्य गायकवाड, पिंगळे सर आणि I remember Pingle, he is a very competent person. He guided my college too. I remember that. आणि आमच्या महेश देशमुख सरांचं पण कॉलेज आहे बरं का हे संगमनेरचं. आणि यानंतर आपण सन्मानित करूया राजर्षी शाहू कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याचे प्रतिनिधी इथे आहेत. त्यांना हेमंत जोशी आणि प्रशांत कुंभारकर सर. ह्या सर्वांचा सन्मान होत असताना आपण सगळ्यांनी समजून घेऊया की काही वर्षांनी दुसरीकडल्या कुठल्या तरी चर्चासत्रामध्ये आपलाही सन्मान होणार आहे. आणि टाळ्यांचा कडकड करायला काही हरकत नाही आहे, नाही का? दुसऱ्यांचं कौतुक करणं याच्या इतकं सुसंस्कृत वाक्यच नाही कुठलं. मनापासून धन्यवाद. आणि हे सत्र इथेच समाप्त होत आहे असं मी घोषित करतो. आणि मेंटी कॉलेजेस आहेत, क्षमस्व, त्यांचाही आपल्याला सन्मान करणं आवश्यक आहे. अरिहंत कॉलेज चे प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत, त्यांना आपण सन्मानित करूया. सर, मॅडम आहे इथे. प्राचार्य विजय जोशी यांनी सन्मानित करावं अशी त्यांना विनंती आहे. आणि त्यानंतर आपण सन्मानित करूया मुळीक देवी महाविद्यालय निगोज अहमदनगरचे प्राचार्य डॉक्टर अहेर यांना. राजाबाई टॉवर हे भारतातील ज्ञानाचं एक प्रतीकच मानलं जातं. आमच्या मुंबई विद्यापीठाची लाखभराहून अधिक पुस्तकं आज सुद्धा राजाबाई टॉवरमध्ये आहेत आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. मला हे मेंटी कॉलेजेस दोन्ही सांगतायत की आता आमचं झालंय, आता आम्ही मेंटर व्हायला सुद्धा तयार आहोत. थँक्यू सो मच द ऑगस्ट डायस. जोशी सर, नेहमीप्रमाणे तुमच्या कुशल मार्गदर्शनाखाली हे सारं चालू होतं. थँक्यू सो मच सगळ्यांना बोलतं केल्याबद्दल. आणि समोरच्या मंडळींच्या मनामधल्या प्रश्नांना देखील तुम्ही जागृत केलं, हे फार महत्त्वाचं आहे. आपण लगेचच समारोपाच्या सत्राचा प्रारंभ करूया. 1-2 मिनटं फक्त आम्हाला द्या मग स्टेज सेट होईपर्यंत. परंतु एक नक्की आहे की मुंबई विद्यापीठ हे भारतातील आधुनिक शिक्षणाचा ज्या वेळेला ब्रिटिशांनी पाया घातला त्यावेळेला अग्रेसर महाविद्यालय विद्यापीठ होतं. आणि आज सुद्धा रुस आणि शिक्षण क्षेत्राच्या सौजन्याने मुंबई विद्यापीठाने या कार्यक्रमाचं प्रथमतः आयोजन करणं हे औचित्यपूर्ण होतं. आणि आज 165 वर्षाची परंपरा असलेल्या या मुंबई विद्यापीठानं पुढाकार घेतलेला आहे. आणि ज्या मंडळींना थोडासा आपल्यामध्ये कुठे आत्मविश्वासाचा अभाव असेल त्यांच्यातला तो अभाव दूर होऊन आता आपण सकारात्मक दृष्टिकोनातून जी मंडळी 94-95% आत्मविश्वासासकट होती ती आता 110% गेली असतील आजच्या दिवसभराच्या अनुभवातून, याचा आम्हाला विश्वास वाटतो. पुढील 2 मिनिटांमध्ये आपण समारोपाच्या सत्राचा प्रारंभ करूया.
शिक्षकांनी सांगितलं की 2 जी कॉलेजेस आहेत त्याचे आपलं काय ते भिवंडीकर सरांना लवकर बोलवतोय. राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान म्हणजेच रुसा आणि मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज दिवसभराची ॲक्रेडिटेशन द वे अहेड या नावाचं एक दिवसाची परिषद आयोजित केली होती. या परिषदेच्या समारोप सत्राचे प्रमुख पाहुणे आमच्या मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राचार्य डॉक्टर नरेशचंद्र सर, प्राचार्य डॉक्टर शिवारे सर, फॅकल्टी ऑफ कॉमर्स मुंबई विद्यापीठाचे भूतपूर्व डीन आमच्या मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राचार्य भामरे सर, प्रोफेसर शांती आणि प्रोफेसर स्मिता शुक्ला आणि प्राचार्य विजय जोशी सर. दिवसभर वेगवेगळ्या विषयांना स्पर्श करत आपण आता दिवसाच्या समारोपाकडे जाऊन पोहोचलेले आहोत. ॲक्रेडिटेशन द वे अहेड, बट नाव द वे विल लुक ॲज अन इझी पाथ. एक सहज सुंदर अशा नव्या प्रवासाला आपण सगळेजण जायला तयार झालेले आहोत आणि हा सहज सुंदर प्रवास आपण आजवर मिळवलेल्या ज्ञानाचा, आपण आजवर घेतलेल्या परिश्रमांचा, आपण आजवर शिक्षण क्षेत्रासाठी जे सगळं काही डेडिकेट केलेलं आहे त्या डेडिकेशनचा असा असणार आहे. आणि जी सकाळपासून एक सांगितलं गेलं की आपणच आपल्याला, जोशी सर सकाळी म्हणाले आरशात पाहणं, तर आपण आरशात पाहताना आपण जसे सुंदर दिसतो आपल्याला स्वतःला, तसं दुसऱ्यांनाही सुंदर दिसण्यासाठी आपण काही स्वतःची अशी निकषांची मांदियाळी तयार करतो आणि त्या निकषांच्या मांदियाळीच्या आधारावरती आपण किती छान दिसतो हे पाहतो. तशी आपली शिक्षण संस्था त्याच्या वेगवेगळ्या स्टेक होल्डर सकट छान आणि सुंदर कशी दिसेल आणि तिला जगभरामध्ये मान्यता कशी मिळेल यासाठी चाललेलं आहे सारं. आपण समारोप सत्रामध्ये जाऊन पोहोचलेले आहोत आणि या समारोप सत्राचे आपले प्रमुख पाहुणे आहेत आमचे माजी कुलगुरू आणि आम्हाला सगळ्यांना अत्यंत आदरस्थानी असणारे प्राचार्य डॉक्टर नरेशचंद्र सर. मी आत्ताचे प्रभारी कुलगुरू प्राचार्य भामरे यांना विनंती करतो की सर आपण नरेशचंद्र सरांचं स्वागत करावं. सर, वेलकम टू युअर ओन युनिव्हर्सिटी फॉर द व्हॅलिडिक्टरी फंक्शन. टाळ्या वाजूया ना, छान वाटतं. टाळ्यांच्यामुळे एक उत्साह निर्माण होतो सगळ्यांच्या अंगामध्ये आणि ज्येष्ठ श्रेष्ठ माणसांना टाळ्यांनीच आपण सन्मानित करू शकतो ना. आणि असंच एक दुसरं ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तिमत्व आपल्या व्यासपीठावरती आहे प्राचार्य डॉक्टर शिवारे सर. शिवारे सर मुंबई विद्यापीठाच्या कॉमर्स फॅकल्टीचे अधिष्ठाता होते, परंतु त्यांनी अनेक महाविद्यालयांना आणि प्राचार्यांना घडवलेलं आहे. शिवारे सरांचा सन्मान करताना आम्हाला आनंद होतोय. मी भामरे सरांना विनंती करणार आहे की सरांना आपण इथे सन्मानित करूया. सर, पुन्हा एकदा तुमच्याच प्रांगणामध्ये तुमचं स्वागत करताना आम्हाला आनंद होतोय. पण हरकत नाही ना, पुढची पिढी आधीच्या पिढीचं स्वागत करते, त्याच्यातला आनंद आणि औचित्य खूप मोठं असतं. आणि रुसाचा बराच काळ ज्यांनी भार सांभाळला ते मार्गदर्शन केलं आणि मगाच्या मेंटर मेंटी चर्चेमध्ये ज्यांचं वारंवार नाव घेतलं गेलं आणि आजच्या समग्र कार्यक्रमाचं संयोजन करण्यासाठी सातत्याने ज्यांचं मार्गदर्शन होतं त्या प्राचार्य विजय जोशी यांचाही सन्मान करणं आता उचित ठरणार आहे. मी शांती मॅडमना विनंती करतो की आपण जोशी सरांना सन्मानित करूया.
गेल्या वर्षी ह्याच दरम्यान मुंबई विद्यापीठामध्ये खूप आनंद पसरलेला होता. कारण आणि आमच्या राजापेठ टॉवरला आम्ही अनेक वर्षांनी छान दिव्यांनी सजवलेलं होतं. त्याचं कारण असं होतं, आमच्या मुंबई विद्यापीठानं म्हणजे आता तुमच्या माझ्या महाराष्ट्रातल्या पहिल्या विद्यापीठानं नॅकची सर्वश्रेष्ठ A++ ही ग्रेड मिळवली आणि सर्वाधिक स्कोअर मिळवला 3.65. तो ज्यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आम्ही मिळवला ते आमच्या IQACच्या स्मिता शुक्ला इथे आहेत. मी शांती मॅडमना विनंती करणार आहे की त्यांना आपण सन्मानित करूया. हा एका महिलेने दुसऱ्या महिलेने केलेला सन्मान नाही आहे बरं का, एका नेतृत्वाने दुसऱ्या नेतृत्वाचा केलेला सत्कार आहे तो. मी संयोजन समितीच्या वतीनं महेश देशमुख यांना विनंती करणार आहे की आमच्या युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईच्या UGCच्या HRDCच्या प्रमुख डॉक्टर शांती मॅडम यांना त्यांनी सन्मानित केला. कारण मॅडम तुमच्या दोघींच्या मार्गदर्शनाखाली, सरांच्या नेतृत्वाखाली हा सगळा मार्गक्रमण चाललेलं होतं. यानंतर आपण समारोपाच्या औपचारिक कार्यक्रमाकडे चाललेले आहोत आणि इथे अगदी तुमच्या सगळ्यांच्या समोर या क्षणाला मी विनंती करणार आहे की तुमच्यामधल्या कोणीही 2 प्रतिनिधींनी इथे येऊन दिवसभराच्या घडामोडीबद्दल आपलं मनोगत साधारण 3-1 मिनिटामध्ये व्यक्त करावं एकेका व्यक्तीनं. हे तुमच्या स्वतःवरती आहे. तुम्ही स्वतः आपणच पुढे आलात तर आम्हाला संयोजकांना आणि सरकारला बरं वाटणार आहे आणि याची यशस्वीता कळेल आम्हाला. So please, any one of you. सर, बोलण्याच्या पूर्वी आपण आपलं नाव, आपलं महाविद्यालय आणि विद्यापीठ हे सांगावं. थँक्यू. धन्यवाद. व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा नमस्कार. सभागृहामध्ये उपस्थित असणाऱ्या आणि लवकरच आपल्या महाविद्यालयाचं NAAC मूल्यांकन करून घेऊ इच्छिणाऱ्या सर्व प्राचार्य, व्यवस्थापनाचे प्रतिनिधी आणि उपस्थित IQAC कोऑर्डिनेटर यांचंसुद्धा या ठिकाणी यांनासुद्धा नमस्कार. खरं तर अशा प्रकारच्या सेशनची खूप गरज होती आणि मी असं समजतो की महाराष्ट्र शासनानं अतिशय वरच्या स्तरावरून या विषयाला हात घातलेला आहे आणि मेंटर मेंटी ही जी संकल्पना आहे ही अधिक व्यापक करून ज्या विभागामधील महाविद्यालयांचं मूल्यांकन अद्याप होणं बाकी आहे त्यांचं हँडहोल्डिंग कसं करता येईल यासाठी हा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीनं घेतलेला आहे. सर्व आयोजकांचं त्याबद्दल मनपूर्वक आभार. 1-2 गोष्टी मी या ठिकाणी प्रकर्षानं सांगू इच्छित आहे. रस्तोगी सर आणि विनायक सर या दोघांनी या उपक्रमाच्या माध्यमातून तसेच MSFDAच्या माध्यमातून शिक्षणामध्ये खऱ्या अर्थानं समग्रता आणि व्यापकता कशी आणता येईल यासाठी हे जे उपक्रम हातात घेतलेले आहेत त्याबद्दलसुद्धा त्यांचं अभिनंदन. सेशन्स खूपच चांगले होते आजचे. इन्व्हॉल्वमेंट सर्वांची कशी त्यात राहील याचा विचार करण्यात आलेला होता. मला फक्त एक सूचना करून जोशी सर या ठिकाणी तुमच्या परवानगीनं थांबायचं आहे की अशा प्रकारचे सेशन्स जर छोट्या स्वरूपामध्ये असतील पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर आपण घेतले आणि एखाद्या त्या जिल्ह्यामधलं 1 किंवा 2 महाविद्यालय यांना जर जबाबदारी दिली आणि त्या परिसरातली जी महाविद्यालये आहेत की ज्यांना याचा लाभ व्हावा असा छोट्या स्वरूपातील कार्यक्रम, मे बी 10 महाविद्यालये असतील त्या ठिकाणची, तर तो कार्यक्रम ग्रासरूट लेवलला तिथल्या परिस्थिती, तिथल्या समस्या लक्षामध्ये घेऊन आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीनं पार पाडता येईल. धन्यवाद. थँक्यू. मोस्ट वेलकम. माझ्या महाविद्यालयाकडून आपणास लागणारं सर्व इन्फ्रास्ट्रक्चर विनामूल्य उपलब्ध होईल. थँक्यू. मी प्राचार्य सोमनाथ विभूते, संत गोन्सालो गार्सिया महाविद्यालय वसई. संपवण्याच्या अगोदर एक सांगू इच्छितो की एप्रिलमध्ये मला संधी मिळाली MSFDAमध्ये लीडरशिप ट्रान्झिशन हा प्रोग्राम करण्याची. मी पाबरे सरकारांना त्याचा धन्यवाद त्याबद्दल देऊ इच्छितो, त्यांनी ती संधी दिली. जोशी सरांना धन्यवाद देऊ इच्छितो आणि मला स्वतः त्यामध्ये
एक लीडरशिप देत असताना कॉलेजला स्वतःमध्ये झालेला बदल मला जाणवत आहे. त्याबद्दल मी सकाळ वृत्तपत्रामध्ये सुद्धा लिहिलेलं होतं. आणि निश्चितपणे तुम्ही सर्वांनी या 35 उपक्रमातल्या कुठल्या तरी एका तरी उपक्रमामध्ये निश्चित सहभागी व्हावं असं मी तुम्हाला आवाहन पण करेन. अनुभवाच्या आधारावरती आवाहन करीत आहे. धन्यवाद सर. धन्यवाद. यानंतर मुंबई विद्यापीठ आणि मुंबई परिसराच्या बाहेरील एखाद्या प्राध्यापकांनी किंवा आपलं मत व्यक्त करावं अशी माझी विनंती आहे. लीडरशिप इथेच सिद्ध होती आपली. कम ऑन प्लीज एव्हरीवन ऑफ यू. थँक्यू. दॅट्स ग्रेट. सर, बोलण्याच्या पूर्वी आपण आपलं नाव, आपलं महाविद्यालय, आपला जिल्हा, आपलं विद्यापीठ एवढं सगळं सांगावं. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना नमस्कार. मी डॉक्टर शंकर कदम, उपप्राचार्य विश्वनिकेतन इंजिनिअरिंग कॉलेज खालापूर. आमचं महाविद्यालय ॲफिलिएटेड टू युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई आहे. आमची नॅकची व्हिजिट ही झालेली आहे. तरीसुद्धा मला डॉक्टर सुनील पाटील सर यांच्यामुळं इथं यांनी संधी मिळाली आणि आज मी पूर्ण दिवसभर जवळपास सर्व सेशन अटेंड केली. अँड दिस इज व्हेरी मच व्हॅल्युएबल अँड इन्फॉर्मेटिव्ह फॉर मी. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू व्हेरी मच सर. आपण सकाळी मेटामॉर्फोसिस या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. त्याच्यामधून आपण ज्यावेळेला तिथे फिरत होतो त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारचे बेस्ट प्रॅक्टिसेस आपल्यासमोर आले. त्याचं संयोजन करणारे 2 सन्माननीय प्राचार्य आहेत. सेंट जेवियर्स कॉलेजचे प्राचार्य शिंदे सर आणि रुईया महाविद्यालयाच्या प्राचार्य लोकूर मॅडम. मी प्राचार्य शिंदे सरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती याल का, आपला सन्मान आम्हाला करायचा आहे. आणि लोकूर मॅडम आपण त्यांच्यासोबत यावं. प्रथम प्राचार्य शिंदे सर, सेंट जेवियर्स कॉलेज. मी आदरणीय भामरे सरांना विनंती करतो आहे की आपण त्यांचा सन्मान करूया. अशी प्रदर्शनं आयोजित करणं हे एक महत्त्वाचं असं काम असतं. आपण ज्या वेगवेगळ्या बेस्ट प्रॅक्टिसेस वेगवेगळ्या महाविद्यालयांनी केलेल्या आहेत त्या अतिशय नीटसपणे आणि नेमकेपणाने आपल्या सगळ्यांच्या समोर आल्या. सेंट जेवियर्स आणि रुईया महाविद्यालय हे दोन्ही महाविद्यालय मुंबई विद्यापीठातली अग्रगण्य महाविद्यालय आहेत. रादर आपण असं म्हटलं पाहिजे भारतातली अग्रगण्य महाविद्यालय आहेत. कॉलेज ऑफ एक्सलन्स. एक छान गोष्ट घडते. संस्था चालकांचे प्रतिनिधी श्रीमती जानकीताई बेलोसे इनके वराडकर कॉलेज दापोली यांच्या वतीने बोलायचं आहे. या ना प्लीज. छान वाटतं अशा पद्धतीने फीडबॅक ज्यावेळेला येतात त्यावेळेला आपण हाती घेतलेल्या परिश्रमांचं चीज झालं असं वाटत राहतं. या मॅडम प्लीज. नमस्कार. मी जानकी उदय बेलोसे, व्यासपीठावरील मान्यवर आणि आज मुंबई विद्यापीठ परिवारातील आपण सर्व इथे एकत्रित झालो. एक खूप छान उपक्रम आज मी अनुभवला आणि खरोखर नॅकची ज्यांना कोणाला भीती वाटत असेल त्यांची भीती समूल नष्ट होईल ह्या उपक्रमाने असं मला नक्कीच वाटतं. पोस्टर प्रदर्शन पण खूप चांगलं होतं. आणखीन प्रत्येक सेशन जो होता अगदी करणाऱ्यांनी मनापासून केला आणि ऐकणाऱ्यांनी तो मनापासून घेतलेला आहे. याद्वारे केलं तर आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काही वेगळेपण चालू आहे आणि नव्याने काही होऊ घेत आहे ते सगळं करताना खूप सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला करता येईल असा आत्मविश्वास घेऊन आम्ही तरी इथून जात आहोत. आमची संस्था 73 सालची आहे आणि आमचं हे 4थं राऊंड असेल ॲक्रिडिएशनचं. पण मला आता आत्मविश्वास आहे की आमचे जे सर आहेत, आणखीन आत्ता मेंटॉरच्या सेशनमध्ये सांगितलं गेलं की तुमचा आत्मविश्वास आणि तुमची जिद्द हेच तुम्हाला ह्याच्यामध्ये सफल करून जाईल. कुठल्याही प्रकारची भीती मनात न बाळगता ॲक्रिडिटेशनच्यासाठी तुम्ही त्याच्या सामोरे जा आणि चांगल्या पद्धतीने ते पार पाडा. सगळ्यांना शुभेच्छा. आणि सर खरोखर हे सेशन जे आहे खूप चांगल्या पद्धतीने झालं. असं सेशन नेहमी होत राहावं.
लोकांना तेवढंच चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन होईल. धन्यवाद बोलण्यात दिल्याबद्दल. वेलुसे मॅडम मनापासून धन्यवाद आपले. आणि यानंतर मी प्राचार्य डॉक्टर नरेशचंद्र सर यांना विनंती करणार आहे की त्यांनी आपल्या सगळ्यांशी संवाद साधावा. जवळपास 4 दशकांचा प्राचार्यपदाचा अनुभव आणि मुंबई विद्यापीठाला प्रकुलगुरू पदाने भूषवित सरांनी मार्गदर्शन केले, अनेकांना पुढे नेलेलं आहे आणि मार्गदर्शन केलं 2 वेळेला. प्लीज. आता बोलण्यात आला की सर्वांना जाण्याची घाई पण आहे आणि बोले 5 मिनिट तुम्ही बोलावे. तर 5 मिनिटात सगळे नॉन ॲक्रेडिटेड कॉलेजेससाठी या आजचा दिवसाचा थोडा आढावा घेणं इट इज व्हेरी डिफिकल्ट. बट इवन देन सर्टन पार्ट यू फील इट दॅट इट इज कन्वेड. यू नो व्हेरी आमच्या सर्वांचा फेलिसिटेशन सत्कार एप्रिसिएशन झालं. बट आमचे माननीय प्राकुलगुरू मे आई रिक्वेस्ट डॉक्टर शिवारे सर, हमारे सीनियर कलीग है, अभी थोड़ा फार दूसरे को लोकांना जबाबदारी घेऊ द्या. सो आई रिक्वेस्ट our senior principal colleague, Professor Shivari, to honor Pro Vice Chancellor Dr. Bhamre. And he rightly suggested, as a token of our love and gratitude to Dr. Nitin Arekar. I came to this auditorium पाँच मिनटात तो होणार नाही, तर तुम्ही 5 ते 7 मिनिट जरा धरा, 2-3 मिनिट. I came to this auditorium, so suddenly old memories cropped up. Dr. Majumdar, former dean, CA, CNET, Dr. So many people around. And Dr. Vijay Joshi will remember, we must have been, when it was being developed, hundreds of rounds with the then Vice Chancellor, Honorable Velukar sir, and wire padlele, khursi kutli paije, kasi paije, all that has been very meticulously have planned. And today Honorable Minister, while going, was saying what a beautiful auditorium in Kalina campus. So it reflects the teamwork of the University of Mumbai, that we have such an facility. And it was also being referred in the morning that if this program has been possible, initially it started with an idea from few principals. And we had discussions with the Principal Secretary Shri Vikas Rastogi ji, not once. एक दोनदा तो असा वाटला का आता ते होईल की नाही. So I want to appreciate for that also Professor Bhamre, Shivare sir, Dr. Shinde, Dr. Lokur, Dr. Avinash Patil, Dr. N.C. Jose, and all those, because there is behind this also what is happening today, the initial policy decision के हे आपल्याला करायचे. It is the need of the hour, so necessary. Maharashtra state is one of the most progressive state. Large number of colleges accredited, but then also we have to be continuously number one. So efforts in that direction. And then response from all of you has been so great. Professor Vijay Joshi, who played pivotal role. Many of the colleagues joined, and today it was a big teamwork with organizing committee and so many. So my deep sense of appreciation, personal and every one of us, to all those who have worked.
directly or indirectly, making this program a great success. The Honorable Principal Secretary, while going, was saying it's a beautiful program has been organized. So these words of appreciation to University of Mumbai and to all of you, those who have organized this, is really highly appreciated. Exhibition also, everyone was very happy, and I'm sure Professor Vijay Joshi was being requested that 14th ला पण आपल्याला exhibition ठेवली पाहिजे, so that all engineering college also see what are the best practice in our colleges or the colleges of either university, colleges affiliated, autonomous, etc. All the speakers of the day, Honorable Chief Minister for Higher and Technical Education, Rastogi ji, Mr. Nipon, the Mali sir, Dr. Professor Mohanan sir, they have been very intellectually and very focused, and they are giving message to not only non-accredited, each one of us. We all have been immensely, if we look back, while whether prepare our reports and all that, and one of our colleague was making a reference that Sandhyakal Paryan program or Sandhyakal Nantar Aajche Aaj Sagdi report and PDF, what a great work being done by that Ms. Malpani Institute is a great appreciation, because आजचा काम आज report develop करने, load करने, beautiful way of, these are the messages, these are the thoughts we must carry, because this is one of the best practice, and all of us will definitely take it to our institutions. Then question was the very important point for all colleges that आर्ट्स से पोस्ट अजूनी भरली नहीं NOC साठी, बोले 28 से पोस्ट होणार कधी. So it is one of us. So we must ensure that not only my college, but all my neighboring colleges, wherever this NOC is pending, so 28 से 28 से पोस्ट आपली लवकरात लवकर भरली पाहिजे. And then we should try for next 2800 posts, because it is the teacher who will make the difference for better performance in the institutions. And here, if we have 85% plus faculty positions filled, I'm sure it will be great service. So we must try for that, a concerted effort. जैसा networking for accreditation आहे, तसंच networking that all our vacant positions in all our institutions, higher education institutions, should be filled in at the earliest. It's a very thing. And then focus, accreditation is one part. It only guides us for how can I enhance the quality of teaching, learning, evaluation, whatever research in my institution. So all our efforts should be on to enhance the quality, and the outcome can best be assessed by whether one exercise is assessment and accreditation. And there were several points, मला वाटतं 7-8 minutes झाले असतील. So I would like to once again appreciate everyone, the efforts put in by, and we want to assure, in Mumbai we have, Shivare sir, around 47 autonomous colleges, 50 autonomous colleges, 50, 57, 5-7 वाढत, रोज 1-2 वाढतात. So we all stand, all of us stand together and remain committed. कुठेही कुठल्याही प्रकारची online, offline. 2002, I mean, when it was voluntary, Professor Vijay Joshi was making a reference. तेव्हापासून our focus is, this is one of the wonderful gift म्हणणार नाही, but is a wonderful way that we all relook at our institutions and how we can enhance the performance, whether in classroom or outside classroom. So we remain any time, any of our institutions and many of our colleagues in the mentor-mentee session, they have said
Dr. Bhivandikar also started another 2 colleges ke no me pan karnar. So everyone, each one take responsibility of one more institution. I am sure की हे जे आज 150 कॉलेजनी अटेंड केलं आहे, आपला प्रयत्न असा असला पाहिजे की 750 या 800 जे काही कॉलेजेस आपल्याला एफर्ट्स आहे, वी मेक ऑल पॉसिबल एफर्ट्स. इफ नीड बी फिजिकल विजिट्स व्हेरी राईट सजेशन गेट डिस्ट्रिक्ट वाईज और असा काही करण्यासारखा. अँड फायनान्शियल और नॉन फायनान्शियल ऑलवेज वी विल बी देअर. We will not ask for any honorarium because I know there are some of our, you must be knowing better than me, कि आम्ही consultancy करतो, हे करतो. All that is not required. It is in the NAAC website or all these facilities, and large number of people are available to provide all such facilities at no cost. It will be only your good wishes that will make big difference. And Maharashtra state, being most progressive, it should continue to be, in higher education particularly, the most progressive state of our country. And our special thanks to Honorable Vice Chancellor, University of Mumbai, and all those who have made the efforts. Thank you so much. Professor K. Shanti and Professor Shukla, I forgot. If I had 1 or 2 more minutes, but please take it, everyone. Okay? थैंक यू व्हेरी मच सर. ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, तशी ज्योत से ज्योत जलाते चलो, नॅक की गंगा बहाते चलो. सरांच्या बोलण्याचा तो सगळा सारांश होता. यानंतर मी प्राचार्य डॉक्टर शिवारे सरांना आपल्याशी संवाद साधायची विनंती करतोय. बराच वेळ झालेला आहे. त्या टायमिंग आपलं होतं 5:30. मी आता स्टेजवर असलेली सर्वांची नावं घ्यायला काय माहितीच आपल्याला. सर्व प्राचार्य आणि संस्थाचालक, तुम्ही शॉर्ट नोटीसमध्ये इथं आला त्याबद्दल मुंबई युनिव्हर्सिटीतर्फे मी तुमचे स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदनसुद्धा करतो. आता नरचंद सांगितले आढावा घ्या आम्हाला. पहिले जे बोलले रस्तोगी साहेब, प्रिन्सिपल सेक्रेटरी हायर अँड टेक्निकल एज्युकेशन, त्यांचं एक वाक्य किती नंबरला, माने साहेब डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशन, त्यांनी एक पत्र काढलं, 6 महिन्याच्या आत तुम्ही नॅकचं ॲक्रेडिटेशन करून घ्या. आणि रस्तोगीने म्हटले ही धमकी नाही, विनंती आहे. कारण त्यासाठी हे जे आजचं सेमिनार आहे, आमच्या जवळजवळ 4 मीटिंग झाल्या. रस्तोगी साहेब, नरचंद्र सर, भांबरे सर, विजय जोशी सर, मी आणि शांती सर होत्या. पहिली मीटिंग झाली प्रिन्सिपल सेक्रेटरीच्या मंत्रालयामध्ये, काय करायला पाहिजे. तर आमचा एक डिसिजन झाला की पहिल्यांदा नॉन अक्रेडिटेड कॉलेजला बोलू 1 दिवस, आणि दुसरी मीटिंग अक्रेडिटेड आणि ऑटोनॉमस कॉलेज. काही अक्रेडिटेड झालेत, परत त्यांनी अक्रेडिट केलेलं नाही. म्हणजे ऑटोनॉमस कॉलेज आहेत, 147 कॉलेज आहेत महाराष्ट्रात. ह्यांची मीटिंग आता 6 डिसेंबरला UGC चेअरमन येणार आहेत, त्यावेळी अरेंज केलेलं आहे. कारण तुमचे प्रॉब्लेम वेगळे आहेत, अक्रिएटेड आणि ऑटोनॉमस कॉलेजचे प्रॉब्लेम वेगळे आहेत. त्यासाठी ही पहिली मीटिंग घेतली मंत्रालयात. दुसरी मीटिंग विद्यापीठात घेतली भांबरे सरांच्या अध्यक्षतेखाली. ही आमची स्कोअर कमिटी सगळी होती. परत तिसरी मीटिंग मंत्रालयात घेतली, त्यावेळी विनायकसुद्धा होते सगळ्या मीटिंगला. आणि त्यानंतर असं ठरलं की 11 तारखेला सेमिनार घ्यायचं. रस्तोगी सरांचा याच्यामध्ये फार मोलाचा आहे. म्हणजे आत्तापर्यंत मी 43 वर्ष या शिक्षण संस्थेत आहे, प्राचार्य प्राध्यापक म्हणून बरेच काम केलेलं आहे. खरं आज एवढा इंटरेस्ट घेणारा प्रिन्सिपल सेक्रेटरी अजून बघितलं. कारण आणि काय झालं आहे, आता नॅशनल NEP येते, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 11 स्टेटमध्ये ऑलरेडी इम्प्लिमेंटेड झालेलं आहे. आणि मराठी आपण म्हणतो की महाराष्ट्र प्रोग्रेसिव्ह स्टेट. हेच लक्षात देऊन प्रिन्सिपल सेक्रेटरी अँड ऑनरेबल चंद्रकांत दादा यांनी म्हटले इमिजिएटली आपल्याला हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंट केलं पाहिजे, आणि हे आपण मी तुम्हाला सपोर्ट करतो, तुम्ही ऑर्गनाईज करा.
म्हणून हे आजची मीटिंग जी झाली हे त्यांच्या आशीर्वादाने झाली, चंद्रकांतांच्या, आणि इम्प्लिमेंट करणारे रस्तोगी साहेब आणि विनायक यांचं पण आपण आभार मानले पाहिजेत. कारण इतका वेळ रस्तोगी साहेब कुठंच देत नाही. मंत्रालयात 2-2 तास 3-3 तास आमच्या मीटिंग होत होत्या. विजय सोशी ते मेंटॉर करत होते, काय करायला पाहिजे काय नाही, हे सगळं प्लॅन झाला. त्यानंतर आपण हे घेतले. दुसरं ऑनरेबल मिनिस्टर आता हरिश्चंद्र साहेब बोलले आज ओपनली. आता ह्याने एक सांगितलं, ओपनली सांगितले ह्या पोस्ट भरणार आहे 2088 पैकी फक्त 800च, कारण 31 ऑक्टोबरला आज डेट दिली होती. सगळ्या जॉईंट डायरेक्टरना आदेश दिला होता. जॉईंटांनी प्रयत्न केले, खरं NOC सुद्धा मिळाली तरी भरले नाहीत. हे दुर्भाग्य म्हटलं पाहिजे. कारण अजूनही ते देणार. आज बोलले मंत्री साहेब फार चांगलं ते सपोर्ट करतायत नॅशनल एज्युकेशन पॉलिसीला. आता जे नंतर ते बोलले की तुम्ही खेडेगावातल्या कॉलेजांना जास्तीत जास्त, माझं एक विनंती आहे सगळे मेंटर लोकांना की तुमचं हे क्लस्टर सिस्टीम सर फक्त मुंबई आणि पुण्यामध्ये नाही चालणार. माझं एक मत आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये खेडेगावामध्ये हे मेंटॉर गेले पाहिजे. आणि त्यासाठी रस्तोगी साहेबाकडे आपण जाऊ, परत त्यांना काय तर फंडिंग दिलं पाहिजे. समजा प्रत्येक युनिव्हर्सिटी त्यांनी मिळून जाईल, कारण युनिव्हर्सिटी व्हाईस चान्सलरला माहीत असतं, इथं बसून आपल्याला माहीत नसतं. म्हणून माझी एक विनंती आहे, जे आपल्या 11 युनिव्हर्सिटी आहेत, स्टॅट्युटरी युनिव्हर्सिटी आहेत, डीम युनिव्हर्सिटी भरपूर आहेत, 19 आहेत, तर तिथे विद्यापीठाला जर पैसे दिले मेंटरचा खर्च होतो असं नाही. त्यासाठी त्यांनी आयडेंटिफाय करायचं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जे कॉलेज असतात खेडेगावातलं, कारण खेडेगावातला मेंटॉरिंग फार आवश्यक आहे. मुंबईत काय प्रॉब्लेम नाही, इथं सगळेच मेंटॉर आहेत, त्यामुळं इथं काय प्रॉब्लेम नाही. खरं एक माझी विनंती आहे बांबरे सर, तुम्ही पण बघा खेडेगावातली जी कॉलेज आहेत तिथं 10 कॉलेजला एक मेंटॉर नेमा, त्याचा खर्च हा युनिव्हर्सिटीला द्या, युनिव्हर्सिटी त्याच्यावर अलाउड करेन. अशी एक विनंती आपण हरिश्चंद्र सर रस्तोगी साहेबांना सांगूया आपण. आता मगाशी बरेच ऐकलं मी, इच्छाशक्ती पाहिजेत, त्याचबरोबर संस्था चालकांची सपोर्ट पाहिजे. कारण ह्यावेळी आम्ही, माझी सजेशन होती मिनिस्टरना रस्तोगींना, तुम्ही संस्था चालकांना बोलवा. प्रिन्सिपल आज आहेत उद्या नाही, 5 वर्षाची टेन्युअर आहे. हे बोललो मी 5 वर्षाचे 10 वर्ष करा. 5 वर्षात काय होणार आहे, प्रॉब्लेम झाला सगळा. म्हणून 5 वर्षाच्या 10 अजितदादा पण त्या फार 2-3 मिनिस्टर मी आता हे प्रपोजल परत फायनान्सकडे गेलेलं आहे 10 वर्षाचं. हे होईल असं वाटतंय. हे झालं की म्हणजे प्रिन्सिपल आहे स्टॅबिलिटी. म्हणून संस्था चालकांना तुम्ही कन्व्हिन्स केलं पाहिजे. तुम्ही जर कन्व्हिन्स केलं नाही, तुमची इच्छा आहे, तर संस्था चालक काय म्हणतात मला करायचं नाही, नाहीला जातो. माझ्याकडे आता उदाहरणं आहे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये. विदर्भमध्ये शिवाजी शिक्षण संस्था, त्यांची 5 कॉलेजेस A++ आहेत, ती ऑटोनॉमसला गेलेली नाहीत, कारण संस्थामध्ये आम्हाला जायचं. हे असे संस्था चालक आहेत, त्यांना कन्व्हिन्स केलं पाहिजे. त्यांचा जर सपोर्ट असेल, तुम्ही जे अनएडेड संस्था आहेत, कॉलेजेस आहेत, ती इमिजिएटली सपोर्ट पाहिजे. संस्था चालकाचा सपोर्ट असल्याशिवाय आपण अक्रिएट करू शकत नाही, काही करू शकत नाही. कारण त्यांचं सपोर्ट आणि प्रिन्सिपलची इच्छाशक्ती तुम्ही म्हटल्यावर त्या ही असेल तर ताबडतोब अक्रिडेशन. आणि अक्रिडेशन काय, C ग्रेड मिळालं, B ग्रेड मिळालं, B+, काय नुसतं अक्रिडेटेड. मगाशी बोललो आहे अक्रिडेटेड आणि नॉन अक्रिडेटेड, येट टू बी अक्रिडेटेड. कारण भूषण पटोले म्हटले त्यांचाही बरोबर. आता नॉट अक्रिडेटेड म्हणजे इन्सल्ट होतो, येट टू बी अक्रिडेटेड म्हणजे अजून झालेलं नाही, केलं असेल करून अक्रिडेशन झालेलं नाही. म्हणजे ही एक कन्सेप्ट नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये आहे. तिथं कुठली ग्रेड नाही, तिथं अक्रिडेट झालं A+ किंवा A++, B++ or C कुठं नाही, ओनली अक्रिडेटेड. हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये. आणि तेच इम्प्लिमेंट आता
भूषण साहेब करतायत, फार चांगली गोष्ट आहे ते. आणि आपला माणूस तिथे गेल्यामुळे चेअरमन नॅक त्यांना सगळं माहिती आहे, कारण UGC व्हाईस चेअरमनसुद्धा होते, म्हणून मुद्दाम आम्ही त्यांना इथं बोलू. मग तुम्ही आणि नॅकमध्ये आता जे क्रायटेरिया आहेत तेही चेंज करतायत. आता रिग्रेसली बरेच लोक म्हटले फार रिग्रेस असते. खेडेगावातल्या कॉलेजचा प्रॉब्लेम वेगळा, शहरातल्या कॉलेजचा प्रॉब्लेम. खेडेगावातलं तुम्ही रिसर्च, कन्सल्टन्सी आणि पेटंट्स कुठं असणार आहे? शक्यच नाही. म्हणून खेडेगावातले कॉलेज, रुरल आणि अर्बन असं दोन विभागाने भूषण पटवर्धन असं बोललो आहे, असं वेगळं करा. आता इंजिनिअरिंग कॉलेजची कॅटेगरी फार्मसीला नाहीच आहे. त्यानंतर एकही अजून मला माहिती आहे, माझ्या माहितीप्रमाणे एकही लॉ कॉलेज अक्रेडिट झालेलं नाही. झालं असेल तर माझं मुंबईत नाही झालं. गव्हर्मेंट लॉ कॉलेजसुद्धा आहे, जो 100 वर्षाचं बोल अजून झालेलं. म्हणून ह्यांना कसं कन्व्हिन्स करायचं, कारण आपले नॅकचं अक्रिडेशन झालं सगळ्या माझं मत आहे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स व्हायलाच पाहिजे. पण तो लॉ कॉलेज आहे, BEd कॉलेज आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, म्हणजे त्यांना पण ह्याच्यामध्ये प्रवाहामध्ये घेतलं पाहिजे. त्यानंतर मगाशी सांगितलं स्टेक होल्डर विद्यार्थ्यांना घेतलं पाहिजे. खरंच आहे, विद्यार्थ्याच्या शिवाय कंप्लीट होत नाही सायकल. आणि त्यांचा फीडबॅक, आता तुम्ही सिलेबस चेंज करता, विद्यापीठ आहे ऑटोनॉमस कॉलेज आमचा आम्हीच करतो, आमचे बोर्ड ऑफ स्टडीज आहेत, त्यानंतर आमचं अकॅडमिक काउन्सिल आहे, आमची गव्हर्निंग बॉडी आहे. मग तिथं कधी आणि ऑटोनॉमस कॉलेज होणार आहे तर तुमच्या माहिती सांगतो, तुम्हाला जर A ग्रेड मिळाली, तुम्ही कुठलाही सिलेबस कोर्स चालू करू शकता. गव्हर्मेंटकडे जायची गरज नाही, युनिव्हर्सिटी जायची गरज नाही. ओनली यू हॅव टू अप्लाय टू द युनिव्हर्सिटी अँड गव्हर्मेंट आणि यू स्टार्ट द कोर्स. कुठलाही कोर्स, ॲडिशनल डिव्हिजन पाहिजे असतील, नवीन विषय पाहिजे असतील, डिप्लोमा असेल, सर्टिफिकेट असेल, डिग्री असेल आणि PhD. आता कालच एक सर्क्युलर निघाले, बघा आता ऑटोनॉमस कॉलेजला PhD रजिस्ट्रेशन दिलं आहे. MPhil तर बंदच होणार आहे नेक्स्ट इयर. आता परवा UGCने डिक्लेअर केले नो MPhil नाव, PhD. आणि हे करायला ऑटोनॉमस कॉलेज आहे, ऑटोनॉमस कॉलेजला परमिशन दिली ते. याच्या अगोदर युनिव्हर्सिटी जर हे करतो रजिस्टर, युनिव्हर्सिटीची कमिटी येणार, आता काही नाही. म्हणजे फार फ्युचर आहे तुम्हाला, जर ॲक्रेडिट झाला तुमचं फ्युचर आहे. म्हणून ॲक्रेडिटला गेलं पाहिजे आणि त्याबरोबर आपलं माइंड तयार केलं पाहिजे. माझं कॉलेज सायबर म्हणतात, छत्रपती शाहू सेंट्रल इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंट आणि एज्युकेशन, हे महाराष्ट्रातलं पहिलं ऑटोनॉमस कॉलेज आहे. 1995ला त्यावेळी कुणाला माहीत नव्हतं ऑटोनॉमस. आणि आता आमची 4थी सायकल झाली आहे, सगळे A+ आहेत. म्हणजे तुमचा एक उद्देश असला पाहिजे, इमिजिएटली तो उद्देश साध्य करायला गव्हर्मेंटचे साथ आहे तुमच्याशी. आता गव्हर्मेंटच तुमच्या पाठीमागे लागलं, नॅकचं ॲक्रेडिटेशन करा. याचा अर्थ काय होतो, कॉलेज आली पाहिजे जास्तीत. आणि महाराष्ट्र ॲग्रेड जास्तीत जास्त नॅक ॲग्रेडिटेड कॉलेज महाराष्ट्रात आहे, भारतामध्ये. पण ते एक आपलं एक क्रेडिट आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी आला, फारच वेळ झाला, त्याबद्दल धन्यवाद. सर, मनापासून धन्यवाद. आपण आपलं मनोगत व्यक्त करून दाखवलं. यानंतर आपण अध्यक्ष समारोपाकडे जाण्याच्या पूर्वी मी सन्माननीय प्रकुलगुरू महोदयांना विनंती करणार आहे की ज्यांनी हा सगळा संयोजनाचा डोलारा छानपैकी सांभाळला. म्हणजे कार्यक्रमांची स्वप्न बघता येतात, परंतु ती प्रत्यक्षात आणण्यासाठी एक नेतृत्व आणि त्याच्या हाताखाली अनेक जणांचा एक समूह असावा लागतो. तर मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू, प्रकुलगुरू, कुलसचिव यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं चालूच होतं. पण सुनील पाटील यांनी ही जबाबदारी व्यवस्थित रीतीने पार पाडलेली आहे. मी सन्माननीय प्रकुलगुरू महोदयांना विनंती करतो आहे की आमच्या मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर सुनील पाटील यांना आपण सन्मानित करूया. तसं सुनील पाटील हा सत्कारासाठी कधी येत नाही आहे, पण आत्ता हा सन्मान त्याला स्वीकारतो आहे, हा आमच्यासाठी आनंदाचा भाग आहे. सुनील, हा तुझा सन्मान एकट्याचा नाही आहे, अख्ख्या समग्र टीमचा तो सन्मान आहे. सर, सगळे मागे आहे तिथे.
बरं, जे आत्ता सगळ्यांना सांगतात ना पुढे या पुढे या, हे सुंदर ऑडिटोरियम विजय जोशी सरांनी यातली प्रत्येक खुर्ची लावताना तिथे ते उभे होते बरं का. थँक्यू सो मच. मी इथेच उभा आहे त्या संघातलं. सुनील ये ना मध्ये. Let us give a big round of applause to the entire organizing team along with you all. Thanks so much. एक छान छायाचित्र मिळणार आहे. थँक्यू सर. थँक्स फॉर यू नो तुम्ही बोलवलं नसतं तरी सगळी आली नसती मंडळी स्टेज. सर मी आहेच ना फोटो तिथे. हे घेतलं ना मला. हो म्हणतोय. एनिवे, आणि यानंतर मग अध्यक्ष समारोपासाठी आमच्या मुंबई विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राचार्य डॉक्टर भामरे सरांना मी विनंती करतो आहे. आमचे मार्गदर्शक प्राचार्य नरेशचंद्र सर, शिवारे सर, प्रिन्सिपल विजय जोशी सर, तिन्ही माझे गुरुवारी आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी घडलो पण आहे आणि पुढे आलो पण आहे. मंचावर उपस्थित UGC HRDCच्या संचालिका प्रोफेसर शांती मॅडम, आमच्या विद्यापीठाने जी हायेस्ट NAAC ग्रेड आणली 3.65, त्याच्या शिल्पकार IQC कोऑर्डिनेटर प्रोफेसर स्मिता शुक्ला, समोर बसलेले उपस्थित सर्व मान्यवर, प्रोफेसर मोहनन सर, जॉईंट डायरेक्टर माझे मित्र डॉक्टर संजय जगताप, उपस्थित सर्व संस्थाचालक, प्राचार्य, IQC कोऑर्डिनेटर आणि माझे शिक्षक मित्र. आजचा हा कार्यक्रम कसा झाला आणि इथपर्यंत कसा आला आणि सर्व वक्त्यांनी जे आपले मार्गदर्शन पण सगळं जे काही आपल्याला सांगितलं, मला निश्चितच खात्री आहे सर्वात टॉपचे जे आपले NAACचे चेअरमन आहेत भूषण पटवर्धन सरांपासून तर आत्तापर्यंत मेंटर मेंटरीचं उद्भवणाऱ्यापर्यंत आपण सर्व लोक व्यवस्थितपणे आपल्याला ते मार्गदर्शन मिळालं असेल अशी माझी खात्री आहे. कार्यक्रमाची सुरुवात कशी झाली हे नरेशचंद्र सर आणि शिवारे सरांनी सांगितलंच आहे आणि कार्यक्रम मुंबई विद्यापीठाने घ्यावा हे जसे ठरले तेव्हापासून आम्ही सर्व काम करत आलो आणि ते काम करत असताना सर्वात काम करणारा व्यक्ती म्हणजे तो मी होतो. कारण मला माहिती होतं की माझ्या मागे शिवारे सर आहेत, नरेशचंद्र सर आहेत आणि विजय जोशी सर आहेत. विजय जोशी सर हे उत्कृष्ट टास्क मास्टर आहे. त्यांना जबरदस्तीने इथे बसवलं आहे, नाही तर ते बसतच नसतात आणि प्रत्येकाला हंटर घेऊन मारत नाही, नुसतं दाखवतात. ते प्रत्येकाकडनं काम करून घेतात. आम्ही भरपूर मीटिंग्स घेतल्या आणि कार्यक्रम हा परफेक्ट झाला पाहिजे. विजय जोशी सरांचं एक मुख्य ब्रीदवाक्य आहे की कार्यक्रम परफेक्ट असला पाहिजे आणि आयत्या वेळी काहीच नको. जे काय करायचं ते वेल प्लॅन्ड असलं पाहिजे आणि त्यामुळे मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम सक्सेसफुल झाला असेल. आपलं काय मत आहे? जेव्हा प्रिन्सिपल सेक्रेटरी रस्तोगी सरांनी सांगितलं तेव्हा तो कार्यक्रम करणं हे आमच्यापुढे फार मोठं चॅलेंज होतं आणि जसं जशा मीटिंग्स होतात तसे जशा नवीन नवीन सूचना मिळत जातात. प्रत्येक वेळेस टीमला वाटतं, आम्हाला वाटतं हे आयत्या वेळी काय आलं आहे, पण जे झालं ते चांगलं झालं. त्याच्यातनंच एक्झिबिशन करावं असं ठरलं. आमचं एक वैशिष्ट्य आहे, मुंबई विद्यापीठ आणि ॲफिलेटेड कॉलेजेस हे एकच आहे आणि मुंबई विद्यापीठाने जशी हाक दिली तसं मुंबई विद्यापीठाचे प्राध्यापक आणि ॲफिलेटेड कॉलेजचे प्रिन्सिपल्स आणि टीचर्स हे लगेच येतात, कधीही आडेवेडे घेत नाही. आणि त्याच्यातच सेंट झेवियर्स कॉलेज असेल, रुईया महाविद्यालय असेल,
यांनी ऑटोनॉमस कॉलेजेसची जबाबदारी स्वीकारली. स्मिता मॅडम विद्यापीठाचे IQC कोऑर्डिनेटर आहेत. त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या IQC कोऑर्डिनेटर्स जे आहे विद्यापीठांचे त्यांच्याबद्दल कोऑर्डिनेशन करून ते एक्झिबिशन खूप छान झालं. माननीय मंत्री महोदयांनी खूप ॲप्रिशिएट केलं. आम्हाला सगळ्यात जास्त भीती प्रिन्सिपल सेक्रेटरींची होती. मी गमतीने विजय जोशी सरांना म्हणालो की आपल्याला 30 + 5 35 मार्क मिळाले तरी भरपूर आहे. तर विजय जोशी सर म्हणाले की घाबरू नको, आपलं पासिंगचा जो स्टँडर्ड आहे तो 70% आहे. तर 70च्या वरती मार्क्स मिळाले तर आपण पास झालो असं समजू. आणि सरांनी गाडीत बसल्याबरोबर सरांना, मला, कुलगुरू सरांना सगळ्यांना मेसेज केला आणि खूप ॲप्रिशिएट केलं. आणि हे सगळं जे झालं आहे ते आपल्या सर्वांच्या सहकार्याने झालं आहे. आपण एवढे उपस्थित झालात. वेळात वेळ करून 11th आवरला आम्ही आपल्याला कन्फर्मेशन दिलेलं आहे. त्यात काही सोयीसुविधा कमी पडल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. मला कुलगुरू सरांनी विशेष करून सांगितलं की आपण सगळ्यांना सांगा की परत एकदा आपण कार्यक्रम करू आणि मुंबई विद्यापीठातर्फे जेवढं आपल्याला मार्गदर्शन मान्यवरांकडनं मिळेल ते आपल्यापर्यंत पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. पुढच्या महिन्यामध्ये आम्ही ऑटोनॉमस कॉलेजचं पण वर्कशॉप घेण्याची इच्छा व्यक्त केली आहे. महाराष्ट्र शासनाने आम्हाला ग्रीन सिग्नल दिला तर निश्चितच आम्ही तो करू आणि आम्ही यशस्वीपणे पार पाडू. आपल्याला माहिती आहे हे जो सत्कार केले आहेत ते काही उगीच केलेले नाहीत. खरोखर या लोकांनी एवढी मेहनत केली आहे. आमचे सुनील पाटील सर कधीच पुढे येत नाही. ते डायरेक्टर ऑफ स्टुडंट्स वेलफेअर आहेत. विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स होतात. राहुरीला कॉम्पिटिशन झाली, मुंबई युनिव्हर्सिटी प्रथम आली. पण या कार्यक्रमासाठी ते रात्री जायचे आणि सकाळी परत यायचे. पण त्यांनी ते पण महत्त्वाचं ठेवलं आणि हे पण महत्त्वाचं ठेवलं आणि रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत आपल्यासाठी सोयीसुविधा उपलब्ध करून द्यायच्या. आणि सुनील पाटील आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी खूप चांगलं काम केलं. मी आपल्याला याच्यासाठी सांगतो की ते माझ्या युनिव्हर्सिटीचे आहेत म्हणून नाही सांगत आहे. आपण जे NAAC म्हणतो, ज्याच्यात आपण असं म्हणतो की शिक्षणाचा दर्जा चांगला राखला पाहिजे, तर हे सर्व कशामुळे होतं तर टीमवर्कमुळे होतं. आत्तापर्यंतच्या वक्त्यांनी खूप काही सांगितलं, मी त्या NAACबद्दल जास्त सांगणार नाही. पण हा कार्यक्रम पण एक NAAC सारखाच आहे आणि त्याचं टीमवर्क आहे. सर्व लोकांनी खूप चांगली मदत केली आहे आणि त्यामुळेच हे होतं. त्यामुळे आपल्या महाविद्यालयाने पण NAAC करण्याचं विडा उचलावा, इच्छाशक्ती दाखवावी. निश्चितचपणे आपल्याला यश मिळेल. सर्वांनी, मी रिपीट करत नाही, सर्वांनीच सांगितलं आहे की आपण फक्त मदत मागा. सगळे लोक मदत करायला तयार आहेत. मुंबई विद्यापीठातर्फे पण आणि स्मिता मॅडमतर्फे पण आपल्याला मार्गदर्शन मिळेल, मदत मिळेल. जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद. सर, मनापासून धन्यवाद. कोणत्याही कार्यक्रमाची यशस्वीता नेतृत्वाने दिलेल्या मोकळेपणाने आणि ऑर्गनाईज करण्यामध्ये कोणत्याही प्रकारात हस्तक्षेप न करता एकदा मार्गदर्शनाची तत्वसूत्र दिली की मग त्याच्यामध्ये ढवळाढवळ न करणं हे त्या यशस्वीतेचं मुख्य राज आहे आणि सर ते तुमच्याकडे आहे. यानंतर आपण आभार प्रदर्शनाकडे वळणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्याला सगळ्यांना 2 सूचना द्यायच्यात. सर्वांच्यासाठी चहा उपलब्ध आहे आणि जी पुस्तिका NAACने तयार केलेली आहे, जिचं मराठीकरण करण्यात आलेलं आहे, ती NAACची पुस्तिका आपल्या सर्वांसाठी बाहेर उपलब्ध आहे. आपण जेव्हा इथून परताल त्यावेळेला आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये ती पुस्तिका असावी अशी आमची अपेक्षा आहे. सो नाव आय वुड लाईक टू इन्व्हाइट आवर स्मिता शुक्ला मॅडम टू प्रपोज अ वोट ऑफ थँक्स. मॅडम प्लीज. Good evening. Let me start with thanking Honorable Minister of Higher and Technical Education, Shri Chandrakant Dada Patil, because without inspirations, you can't do successful program. So let me start with him. I also thank Shri Vikas Rastogi ji, Principal Secretary, Higher Education, whose motivation and whose encouragement and suggestions have contributed to the beauty of the program. I thank RUSA Project Director Dr. Nipun Vinayak ji,
who again not just were collaborators of the program, but also in terms of extending suggestion were also contributed to the beauty of the program. I thank the resource persons, Dr. Bhushan Patwardhan, Chairman NAAC Executive Committee, Professor R.S. Mali, Professor Mohanan, all the participating mentor-mentee colleges, Dr. Kale, Dr. Arun Gaikwad, Dr. Prashant Kumbharkar, Dr. Shinde, Dr. S.K. Aher. Let me thank the leading team from within the university and beyond the university, because without that kind of inspiration coming in from within the university, no program is successful. Let me start with our Honorable Vice Chancellor, Professor Digambar Shirkeji, Honorable Pro Vice Chancellor, Professor Ajay Bhamreji, Registrar Shailendra Devlankarji, Shanti Madam, Director UGC HRDC, and our link between RUSA in terms of collaboration of this program. The mentors, several principals, Dr. Vijay Joshi ji, Naresh Chandra ji, Shivare ji, in fact, what all ways they have contributed to this program, ensuring that this program becomes successful, that already has been spoken about. In fact, without their contribution and without their inspiration and extension of help, this program would not have been successful. Let me also thank Dr. Sunil Patil, Director Student Development. He has been felicitated some time back, and let me take this little bit of liberty to call him Hanuman. Without Hanuman, no success of the any kind of initiative is not possible. And same credit goes to him and his very large team, which includes Dr. Mahesh Deshmukh, Dr. Bhushan Langi, Parag Karulkar, Surekha Shetty, Deepak Gaikwad, Dr. Rupa Rao, Dada Saheb Mahaske, Deepti Sadvelkar, Girish Karnad, Harshal Chaudhary, Tejas Chaudhary, Maqsood Memon, Krutika Patel, Vibhuti Varbe, Monica Singh, Dr. Rahul Shetty, and several others. Without their support, organizing this program on such a large scale was not possible. Let me also thank two very eminent principals of two autonomous colleges of University of Mumbai, who came forward and extended wholehearted support in organizing a very important segment of the program, and which was exhibition organized on best practices under NEP. Let me thank Dr. Anushri Lokar, Principal Ruya College, and Dr. Rajendra Shinde, Principal Xavier's College. Let me also thank Dr. Nitin, who has been main comparer of the program along with several others. The way he adds value and beauty to whatever is said on the stage, in between the gaps while the program is being executed, that beauty added is always adding so much value to the program. Let me thank also several others without whom no program again in the university is not successful. Let me thank GAD team led by Deputy Registrar Shri Gule, DICT team led by Dr. Deshmukh. Let me also thank University Engineering team. Let me extend my appreciation and thanks to GICD team, NSS team, DSD team, Alkesh Dinesh Modi and MU Ideas team in terms of contribution in creating posters of University of Mumbai. Let me thank faculty members from Alkesh Dinesh Modi Institute, Dr. Naina Salve, Dr. Rakesh Malusure, Dr. Abhiraj Shivdas and Dr. Abhijit Rawal, and several student volunteers who participated in ensuring that this program is success. Let me thank all NSS volunteers from several colleges which ensured that this program is success. I thank all participating state universities who within I think less than a week ensured that they participate in this college and added so much value in terms of contributing their posters on
NEP best practices. I also thank the private universities. There were 4 private universities which had also put up their posters today. I thank all autonomous colleges which participated today and placed their posters, which have been appreciated by all who were attending today's program. Let me also thank, which is in fact most important component, the attendees of this program. There are several invited guests, and there are so many colleges who intend to do NAAC and wanted to seek some inspiration, motivation, and made this program successful. In fact, let me very quickly mention their takeaway. So they have submitted their feedback forms and preliminary takeaway which we have received, and we thank them for that. The preliminary takeaway is that now they find that NAAC process is not that difficult, which is a very, very important feedback, and says a lot about success of this program. In case I have missed out anyone, that's my mistake. Please consider that as my mistake. And let me once again thank you all for being here and contributing to the success of this program. Thank you so much. आभार मानणं ही फार कठीण जबाबदारी असते. म्हणजे हसतमुख चेहऱ्याने आभार मानल्यामुळे त्या आभाराला एक वेगळी ब्युटी प्राप्त झाली. आणि यानंतर हा कार्यक्रमाचा समारोप आपण भारताच्या राष्ट्रगीताने करूया. मी आमच्या मुंबई विद्यापीठाच्या संगीत विभागाचे सगळे विद्यार्थी आहेत, त्यांना निमंत्रण देतो. तो तिथला माईक आपण चालू करूया त्या बाजूला. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे. गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय. मनापासून धन्यवाद. सगळ्यांनी चहाचा आस्वाद घ्यावा आणि मराठीकरण केलेली पुस्तिका आपण जरूर आपल्या ताब्यात घ्यावी. धन्यवाद.